आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या घटना या ठिकाणी मराठवाड्यामध्ये घडतायत अशा घटना घडू नयेत, महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडू नयेत आणि महायुती सरकारचं आणि विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर स्थापित असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीला एका माते फिरून त्याची तोडफोड केली आणि त्याचे तीव्र पडसाद संबंध शहरात तथा महाराष्ट्रामध्ये उमटले। तातडीनं त्या इस्माला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेत असताना माझी नम्र विनंती आपल्याला की त्या मातेफिरीवर देशद्रोहाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे। या दुर्दैवी घटनेचा निषेध म्हणून संबंध जिल्ह्यामध्ये बंद पुकारण्यात आला दुसऱ्या दिवशी आणि शांततेत हा बंद चालू असताना काही समाजकंटकांनी रस्त्यावर उतरून आंबेडकरी चळवळीला बदनाम करण्याच्या माध्यमातून या समाजकंटकांनी समाजवितकांनी या शहराला बदनाम करण्याच्या दृष्टीने अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जाळपोळ करण्याचा प्रयत्न केला। अनेक ठिकाणी दुकानांच्या तोडफोड केल्या, अनेक व्यापाऱ्यांचे नुकसान केले। ज्यांचे हातावर पोट आहे अशा हातगाडी असेल, पानपट्टी असेल, टपरे असतील, अशा सर्व व्यापाऱ्यांचे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केले। जिल्हाधिकारी कचेरीला सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं। सार्वजनिक व खासगी मालमत्तांचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान त्या ठिकाणी केलं गेलं। माझी विनंती आहे की अशा पद्धतीच्या घटना होऊ नये म्हणून आपल्या स्तरावरून कडक असं कायदा या ठिकाणी केला गेला पाहिजे आणि ज्या व्यापाऱ्यांचे ज्या लोकांचे या घटनेमध्ये नुकसान झालेले आहे त्या सर्व लोकांना, त्या सर्व व्यापाऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत दिली पाहिजे, अशा पद्धतीची मी माझी या ठिकाणी मागणी करत आहे। परभणी शहरामध्ये प्रचंड तणावाचं वातावरण या ठिकाणी आजही आहे आणि याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून माझी विनंती आहे की त्याच्यावर उपाययोजना म्हणून निश्चित आपल्या स्तरावरून कडक अशी कारवाई, कडक असं धोरण त्या ठिकाणी राबवलं पाहिजे। याच घटनेमध्ये दुर्दैवी घटना घडली आणि सोमनाथ सूर्यवंशी सारख्या तरुण कार्यकर्त्याचा तरुण एक लॉ मध्ये शिकत असलेल्या व्यक्तीचं निधन त्या ठिकाणी झालं। माझी विनंती आहे जबाबदार असणाऱ्या जे कोणी लोक आहेत या सर्वांचे त्या ठिकाणी चौकशी करून त्यांच्यावर कठोर अशी कारवाई आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली पाहिजे, एवढी माझी मागणी या ठिकाणी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय करत आहे। दुसरी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली आहे। बीड जिल्हा माझ्या शेजारी जिल्हा आहे आणि अनेकांनी त्या घटनेवर मत आपलं त्या ठिकाणी नोंदवलेलं आहे।
अत्यंत कालचं जर सुरेश अण्णा धसांचं जर मनोगत या ठिकाणी आपण सर्वांनी ऐकलं तर सभागृहाला निश्चित वेदनादायी त्यांचं वक्तव्य आपल्या सर्वांना त्या ठिकाणी ऐकायला मिळालं. माझी विनंती आहे की कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्या जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे आणि संतोष देशमुख यांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. परभणी येथील घटनेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी व संतोष देशमुख यांच्या दोन्ही कुटुंबियांना या ठिकाणी न्याय राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून या ठिकाणी मिळाला पाहिजे. एवढीच मागणी या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय आपल्या समोर करतो. मला संधी दिली त्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य राजूजी नवरे. 101च्या अल्पकालीन चर्चेमध्ये सहभाग घेत असताना ज्या महत्वाच्या 2-3 घटना घडल्यात त्या आमच्या मराठवाड्यामध्ये घडलेल्या आहेत. कधी काळी मराठवाडा हा संतांची भूमी म्हणून ओळखला जात होता, पण आज आपण बघत असताना की वेगवेगळ्या घटना त्या माध्यमातून होत आहेत. या संतांच्या भूमीला काय शाप लागला हे मला तर माहित नाही, पण आज आपण बघत असताना की काल परभणी येथे घडलेल्या प्रसंगामध्ये कोण कोण तिथं जाऊन आलं माहित नाही, पण एका दिवसाचं सभागृह बुडून आम्ही तिथं गेलो होतो. तो मयत झालेला सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी नावाचा मुलगा हा लॉ करण्यासाठी तिथल्या शिवाजी कॉलेज येथे ऍडमिशन घेतलं होतं. त्याची आई निलंगा तालुक्यामध्ये आजही दगड फोडण्याचं काम करते. त्याचा लहाना भाऊ MSc फिजिक्स झालेला आहे. एखादे माणसं मोठे लोक त्यांच्या मुलांना कॅनव्हा स्कूलमध्ये टाकतात, मेट्रो सिटीमध्ये शिकायला ठेवत असतात, पण एखादा वडार समाजातून येणारा मुलगा त्याचे आई वडील तिथं वडील हयात नाहीत आणि आई तिथं दगड फोडायचं काम करते आणि आपल्या लेकराला शिकविण्याचं काम करत असते. अशा या मुलावर अमानुष लाठीचार झाला आणि त्याचा तिथं मृत्यू झालेला आहे. तो मृत्यू झाला, पण मी आपल्या सरकारला आपल्या अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतोय की त्याचे जे भाऊ आहेत त्याची जी आई आहे ते आजही रोजांना जात असतात. हा मुलगा सुद्धा सोमनाथ नावाचा परभणी आमच्या इथून आमचा जिल्हा जरी हिंगोली असला तरी सुद्धा अजूनही सातत्यानं संपर्क परभणी जिल्ह्यामध्ये असतो. आमचा जुना जिल्हा परभणी आहे आणि तिथं त्याचे सगळे जे पडसाद आहेत ते आमच्या हिंगोली जिल्ह्यावर उमटत असतात. त्या मुलाला तिथं न्याय भेटला पाहिजे यासाठी त्याच्या कुटुंबाला 50 लाख रुपये मदत आणि त्याच्या भावाला एका सरकारी नोकरीमध्ये घेतलं पाहिजे की जेणेकरून ही घटना झाली त्याला त्या माध्यमातून त्या कुटुंबाला आधार भेटेल. दुसरं, काल केस तालुक्यामध्ये मस्साजोग येथील सरपंच देशमुखजी यांचा मृत्यू झाला आणि त्या संदर्भामध्ये सातत्यानं आपल्या सभागृहामध्ये काल सुरेशांना धस यांचं भाषण ऐकलं. आम्ही सातत्यानं जरी तिथं गेलो नसतील तरी सुद्धा सातत्यानं ही सगळ्या गोष्टी कानावर येत आहेत. मी आपल्या अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतोय, काल एका सरपंचावर ही घटना झाली, उद्या या सभागृहातल्या एखाद्या आमदारावरही ही वेळ येऊ शकते. असं जर आपण ठरवलं तर खूप मोठ्या प्रमाणावर ही जे दादागिरीचं प्रमाण आहे ते वाढत आहे. जर हा आरोपी कोण्या समाजातले आहेत, जो मृत्यू झालेला आहे तो कोण्या समाजातला आहे, त्या गोष्टीपेक्षा हे आरोपी आहेत आणि त्या आरोपीला कोणती जात नसते. आणि जो मुलगा सरपंच पदापासून गावातलं राजकारण सुरू करतोय, मी सुद्धा 2005 ला बाबुळगाव गावचा सरपंच म्हणून काम करत असतो. ग्रामीण भागामध्ये काम करणं किती अवघड असतंय. अध्यक्ष महोदय आपण सुद्धा बोलणारे सर, आपण सुद्धा तिथं ग्रामीण भागातून राजकारणातून पुढे आलेले आहेत. असं जर एखाद्या सरपंचावर काम करीत असताना त्याच्यावर अशा पद्धतीने जर वेळ येत असेल तर तुम्ही आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींनी ठरवलं पाहिजे. जात धर्म पक्षापेक्षा अशा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सगळ्यांनी सभागृहामध्ये तिथं काम केलं पाहिजे. माझी एकच विनंती आहे, फरार आरोपी यांना तात्काळ पकडलं पाहिजे. SIT मार्फत सखोल चौकशी करून त्या आरोपींपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यावर तिथं कारवाई झाली पाहिजे. जलदगती न्यायालयामार्फत सदरील प्रकरण तिथं चालवलं पाहिजे. मोका अंतर्गत सर्व आरोपीवर कारवाई झाली पाहिजे की जेणेकरून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जर हे प्रकरण चाललं तर निश्चित ज्या कुटुंबावर ही वेळ आली, जर तुमच्या आमच्या कुटुंबावर ही जर वेळ आली असेल तर त्या कुटुंबावर काय आघात होतो, त्याच्या लेकरा बाळाला काय प्रश्न निर्माण होतो, त्याच्या पत्नीवर काय वेळ येत असते, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण या बाबतीमध्ये निश्चित
तिथं हे सरकार जे नामदार अजित पवार साहेब असतील, फडणवीस साहेब असतील आणि एकनाथराव शिंदे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली चालणारे हे सरकार आहे. त्यामध्ये निश्चित संतोष देशमुख या तरुणाला न्याय भेटेल, त्याच्या कुटुंबाला न्याय भेटेल ही अपेक्षा मी व्यक्त करतो. थांबतो. सन्माननीय सदस्य विश्वास कदम, सन्माननीय सदस्य सिद्धार्थजी खरात. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 101 अन्वये अल्पकालीन चर्चेमध्ये अतिशय गंभीर विषयाची चर्चा या ठिकाणी सुरू आहे. मराठवाड्यामध्ये परभणी आणि बीड जिल्ह्यामध्ये या दोन गंभीर घटना घडलेल्या आहेत. नुकत्याच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. महायुतीचं शासन या ठिकाणी सरकार स्थापन केलेलं आहे आणि आमच्यासारखे नवीन आमदार सुद्धा या ठिकाणी आले आहेत. एकीकडं सगळीकडे आनंदाचं वातावरण असताना या दोन अशा काही घटना घडल्या, त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आनंदावरती विरजन पडलेलं आहे. परभणीमध्ये जी घटना घडलेली आहे ती अतिशय क्लेशदायक आणि दुःखदायक आहे. महोदय, 10 डिसेंबर रोजी ज्या ठिकाणी ही जी घटना घडली त्याच्या बाजूलाच एक मोर्चा आला होता आणि त्या मोर्चामध्ये काही चिथावणीखोर वक्तव्य झाली अशा प्रकारची चर्चा आहे. आणि त्या अनुषंगानं तो जो काही माथे फिरो या ठिकाणी सोपान संदीप पवार आहे, या माथे फिरो आणि मनोरुग्ण व्यक्तीने बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला संविधानाची जी प्रतिकृती आहे त्याची विटंबना केली. बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान याच्यावर प्रेम करणारा कोट्यावधी समाज आहे, त्यामुळं त्यांच्या भावनेला ठेच पोहोचणं साहजिक आहे. आणि त्यामुळं दुसऱ्या दिवशी 11 डिसेंबर रोजी समस्त समाजाने आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा उत्स्फूर्तपणानं बंद पुकारला. हा जो बंद आहे दुपारी 12 वाजेपर्यंत अतिशय शांततामय मार्गाने सुरू होता. परंतु त्याच दिवशी दुपारी 2 वाजता काही समाजकंटक यांनी आपली तोंड झाकून मफलर बांधून अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या गावामध्ये त्या अनेक शहराच्या मोहल्ल्यामध्ये शिरकाव केला आणि जो काही शांततेने चालू असलेला जो काही बंद आहे त्याला त्या ठिकाणी गालबोट लावण्याचं काम केलं आणि त्यामुळं जी काही शांतता होती ती अशांततेमध्ये त्याचं रूपांतर झालं. त्यामुळं पोलिसांनी संध्याकाळच्या वेळी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. अतिशय निर्घृणपणानं हे कोम्बिंग ऑपरेशन झालेलं आहे. त्या ठिकाणी महिला, अल्पवयीन मुलं यांचा देखील यामध्ये समावेश आहे आणि त्यामुळं एक प्रकारचा अनरेस्ट निर्माण झाली. त्या दिवशी त्यांना ऑनलॅक ठेवा आणि 10 मिनिटासाठी किंवा 5 मिनिटासाठी स्थगित करा आणि परत सर्व करून त्यांचंच भाषण चालू करा. या फोटोला मोकतील ना सगळे लोक. ऑनलाईन म्हणजे माझं होऊ देत ना. सुरू करा. 2 मिनिटात. हा घ्या, कन्क्लूड करा. अच्छा, ठीक आहे, सुरू. 2-3 मिनिटं. 2 आता मला बोलायचं होतं पण सुरू. हा, मग मी जाऊन येऊ का? फोटो काढून येऊ का मी पण? सभागृहाची विशेष बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक आता सकाळी 11 वाजता भरेल.
माननीय अध्यक्ष महोदय, जय भीम. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री. महोदय, मी आपल्या अनुमतीने श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी अधिनियम 2004 च्या कलम 29च्या पोटकलम 1 व 2 अन्वये श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांचा सन 2023-24 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहामध्ये मांडतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने मानवी हक्क संरक्षण अधिनियम 1993 चा कलम 28च्या पोट कलम 2 अन्वये महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोग यांचा 2021-22 व 22-23 या वर्षाचा अनुक्रमे 21वा व 22वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडलेली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. औचित्याचे मुद्दे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024च्या तिसऱ्या अधिवेशनात दिनांक 27 जून 2024 ते दिनांक 12 जुलै 2024 या कालावधीत माननीय मंत्री महोदयांनी विधानसभा सभागृहात दिलेल्या एकूण 353 आश्वासनाची यादी तसेच सन 2024चे तिसरे अधिवेशन स्थगित झाल्यानंतर आतापर्यंत पूर्तता करण्यात आलेल्या एकूण 229 आश्वासनाच्या पूर्ततेची विवरणपत्रे यादीसह सभागृहाच्या पटलावर ठेवतो. महाराष्ट्र विधानसभेच्या सन 2024च्या तिसऱ्या पावसाळी अधिवेशनात दिनांक 27 जून 2024 ते दिनांक 12 जुलै 2024 या कालावधीत मान्य मंत्री महोदयांनी विधानसभा सभागृहात दिलेल्या एकूण 353 आश्वासनांची यादी तसेच सन 2024 ते तिसरे पावसाळी अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर आतापर्यंत पूर्तता करण्यात आलेल्या एकूण 229 आश्वासनांच्या पूर्तीची विवरणपत्रे यादीसह सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. औचित्याचे मुद्दे. ठीक. श्री अभिजित पाटील. नमस्कार. मी अभिजित पाटील, माढा. साहेब, माझ्या मतदारसंघात माढा तालुक्यामध्ये उजनी धरण हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठे 123 TMCचं धरण आहे. परंतु माझ्या माढा शहराला गेल्या 301 वर्षामध्ये 365 दिवसात फक्त 31 वेळा प्यायला पाणी मिळाले आणि त्यामुळं तिथं पाण्याची जी पाईपलाईन आहे ती अत्यंत खराब झाली आहे. तर त्याच्यासाठी शासनाकडे प्रस्ताव आहे. तर नवीन पाईपलाईन आणि त्याची सर्व अंमलबजावणी व्हावी. माढा उजनी धरण संपल्यानंतर पहिल्याच अंतरावरती आलेगाव म्हणून गाव लागतं आणि सुस्ते याचे बंधाऱ्यासाठी 2019ला तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेबांनी आश्वासन दिलं होतं. परंतु ते अजून पूर्तता झाली नाही आणि सीना माढा उपसा सिंचन योजना गेले 30 वर्ष झालं सुरू आहे. परंतु तुळशी असेल, बावी असेल, परितेवाडी असेल, परिता असेल, करकमचा शिवकालीन तलाव असेल आणि त्याचबरोबर आमचे मानेगावची खैरा उपसा सिंचन योजना असेल, जाधववाडी, बैरागवाडी अशा गावांना पाण्यासाठी खूप वणवण करावं लागते आणि त्याच्यामुळं पाण्याच्या बाबतीमध्ये अजून देखील तो प्रश्न सुटला नाही. आणि मग आता हे पाण्याच्या प्रश्नासाठी सोडण्यासाठी सुप्रमा आपल्याकडे सादर केलेली आहे. तर त्याला मान्यता देऊन आम्हाला त्या ठिकाणी ही गेले 30 वर्ष झालं योजना सुरू आहे. परंतु याला आवश्यक असणारा निधी वेळेवर मिळत नाही आणि तो निधी जर वेळेवर मिळाला तर ही गावं, साहेब, तुळशी गाव असं आहे की ज्या गावाला जमीन मोठी आहे आणि फक्त 800 मीटर त्या ठिकाणी पाईपलाईन टाकायची राहिली आहे आणि 800 मीटर पाईपलाईन जर टाकली तर त्या गावाच्या पाण्याचा 7 ते 8 तळी भरून निघतात. परंतु तिथली परिस्थिती अशी आहे साहेब, या सभागृहाला सांगायला की त्या गावातल्या मुलांची लग्न होत नाहीत का तर त्या गावाची परिस्थिती पाणी नाही. उद्या जर आपल्याला त्या ठिकाणी पाणी आलं तर साहेब आपल्याला देखील आमंत्रित करू आणि सामुदायिक विवाह सोहळा होईल इतकी मुलं लग्नाची राहिलीत त्या गावातली. आणि त्या गावाला पाणी देण्यासाठी गेले 30 वर्ष झालं आपण सरकार म्हणून काम करू शकलो नाही. तर ते पाणी आणण्यासाठी आपण त्या गावातली आणि त्या गावाला पाणी देण्यासाठी गेले 30 वर्ष झालं आपण सरकार म्हणून काम करू शकलो नाही.
तर ते पाणी आणण्यासाठी आपण आम्हाला योग्य तो निधी देऊन तरतूद करून ह्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावा. उजनी धरणावरती पर्यटन स्थळ डेव्हलप व्हावं म्हणून त्या ठिकाणी सरकारकडे अभिभाषणात देखील तो मुद्दा होता, परंतु त्याच्यावरती निधीची उपलब्धता प्रत्यक्षात झाली, परंतु काम मात्र अजून चालू नाही. आणि उजनी धरण हे खूप मोठ्या पद्धतीचं त्या ठिकाणी धरण आहे, त्याला जमीन आहे, सगळी यंत्रणा आहे आणि पुण्यापासून जवळ असल्यामुळं विकेंडच्या कन्सेप्ट माध्यमातून त्या भागाची इंडस्ट्री ग्रो होईल. त्या उजनी धरणावरती साहेब मत्स्यबीज त्या ठिकाणी सोडले जात नाहीत. मत्स्यबीज सोडल्याशिवाय मत्स्यमारांना त्या ठिकाणी खूप मोठा त्या ठिकाणी भुई समाज आमच्या भागामध्ये आहे आणि त्या भुई समाजाला मदत होईल. धन्यवाद. श्रीमती सरोज अहिरे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी खालील सार्वजनिक व महत्त्वाच्या निकडीच्या बाबींवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. महाराष्ट्र शासनाच्या ऊर्जा विभागाच्या जाहिरात क्रमांक 4/2024 मध्ये दिव्यांगांच्या आरक्षणामध्ये CP 1 लेग अफेक्टेड, एक पाय बाधित या दिव्यांग प्रकाराचा समावेश दिसत नाहीये. तरी मागील जाहिरात क्रमांक 4/2019 मध्ये सदर अपंग उमेदवारांकरिता 3% प्रमाणे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी यांना 336 जागांपैकी 11 जागा अपंग उमेदवारांमधून भरण्यात आल्या होत्या. यामध्ये अपंग प्रवर्गाकरिता कर्णबधीर आणि 1 लेग अफेक्टेड या उमेदवारांकरिता जागा आरक्षित करण्यात आल्या होत्या. या प्रकरणी आपणास मी विनंती करते की जाहिरात क्रमांक 4/2024 मध्ये अपंग उमेदवारांकरिता, दिव्यांग उमेदवारांकरिता महाराष्ट्र शासनाच्या सर्व विभागामध्ये तंत्र 3 वर्गाच्या नोकरी जाहिरातींमध्ये एक पाय बाधित या दिव्यांग प्रकाराचा समावेश नसल्याची बाब उघड झालेली आहे. या प्रकरणी तात्काळ दिव्यांग उमेदवारांकरिता सहानुभूतीपूर्वक विचार करून या दिव्यांग बांधवांना शासनाच्या सर्व विभागांमध्ये तंत्र 3 या पदाकरिता समायोजन करण्याबाबत आवश्यक ती कारवाई त्वरित करण्यात यावी. कारण आता जाहिरात ही फ्लॅश झालेली आहे आणि काही दिवस शिल्लक आहे. जर या दुरुस्ती झाल्या नाही तर माझ्या दिव्यांग बांधवांना जे काही प्रकल्पग्रस्त आहेत त्याच्यामध्ये त्यांच्यावर फार मोठा अन्याय होईल. हा अन्याय दूर करण्यासाठी आपण त्वरित शासनाला आदेश द्यावे, हे औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनाकडे मागणी करीत आहे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याने शासनाचं लक्ष वेधित इच्छितो की माझ्या बागलाण विधानसभा मतदारसंघामध्ये मुख्य पीक कांदा, डाळिंब व द्राक्ष उत्पादन करीत असलेला तालुका असल्याने आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादनामध्ये तर आज 800 रुपये क्विंटलने, 800 तर 15 सरासरी 1500 रुपये क्विंटलने घसरले आहे. या लाल कांद्यामुळे किंवा कांद्याच्यामुळे आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेला मोठ्या प्रमाणात फटका बसला होता. औचित्याच्या मुद्द्याने सांगतो साहेब, विधानसभेला आपल्याला प्रचंड मतांनी शेतकऱ्यांनी निवडून दिलं. तर माझं असं म्हणणं आहे की 20% जे आयात शुल्क सरकारने, केंद्र सरकारने लावलं आहे त्याच्याला शिफारस करून शासनाने यात भाग घ्यावा अशी विनंती या माध्यमातून मी करतो. चेतन तुपे. अध्यक्ष महोदय, मी खालील सार्वजनिक महत्त्वाच्या व निकडीच्या बाबींवर औचित्याच्या मुद्द्याद्वारे लक्ष वेधी इच्छितो. पुणे शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न चिंताजनक स्वरूपापर्यंत पोहोचलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या जीवनावर
मोठ्या प्रमाणात परिणाम होत असल्यानं पुणेकरांच्या मध्ये प्रचंड नाराजी आणि असंतोष निर्माण झालेला आहे. गेल्या काही वर्षामध्ये वाहनांची संख्या प्रचंड मोठ्या संख्येनं वाढ होत आहे आणि त्याच्यामध्ये सातत्यानं रस्ता दुरुस्तीची कामं असतील, नवीन रस्ता बनवण्याची कामं असतील, मेट्रोच्या मार्गिका बनवण्याची कामं असतील, नवीन उड्डाणपूल बनवण्याची कामं असतील, या सर्व कामांमध्ये वाहतुकीचा वेग पुणे शहरातला मंदावला आहे आणि तो ताशी 15 किलोमीटर इतक्या चिंताजनक अवस्थेपर्यंत आता जाऊन पोचलेला आहे. याचमध्ये माझा हडपसर विधानसभा मतदारसंघ पुणे शहरात येतो आणि माझ्याही मतदारसंघामध्ये हडपसर असेल, गाडीतळ असेल, आकाशवाणी 15 नंबर या भागात वाहनांची मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आणि त्याच्यात भर म्हणून रस्त्याच्या कडेला इस्तस्तसा लावलेल्या खाजगी वाहतुकी बस या वाहतूक कोंडीमध्ये भर घालत आहेत. सय्यदनगर येथे रेल्वेचा अंडरपास न झाल्याने तेथे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होत आहे. मुंढवा केशवनगर येथे अंडरपास नसल्यामुळे त्याही ठिकाणी वाहतुकीची कोंडी होते. कात्रज चौक, कोंढवा, खडीमशीन चौक परिसरात या भागात वाहतूक कोंडी नित्याचीच झालेली आहे. कोंढवा भागामध्ये शिवनेरी नगर ते ज्योती हॉटेल हा डीपी रस्ता अनेक वर्षापासून प्रलंबित असल्यामुळे तिथेही नागरिकांना वाहतूक कोंडीचे सामोरं जावं लागतं आहे. पुणे शहरामध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन हा पुणे महानगरपालिकेने तयार केला होता, परंतु अद्यापपर्यंत त्याची पूर्ण अंमलबजावणी झाली नाही. मधल्या काळामध्ये महानगरपालिकेचे हद्द वाढून 34 नवीन गावं महानगरपालिका क्षेत्रामध्ये समाविष्ट झालेली आहेत. त्यामुळं नवीन तंत्रज्ञान आणि आता ही गावं वाढल्यामुळं हा कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन कालबाह्य झालेला आहे. त्यामुळं या कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅनचं पुनर्जीवन करणं, त्याचं पुन्हा हे करणं अतिशय क्रमप्राप्त झालेलं आहे. तसेच पुणे शहराचा रिंग रोडला चालना देणं गरजेचं आहे. शेवटचाच मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, आणि गडकरी साहेबांनी आमच्या सोलापूर महामार्ग जो आहे त्याच्यावरती भैरवा नाला ते यवत हा एलिव्हेटेड 6 लेनचा कॉरिडॉर त्या ठिकाणी प्रस्तावित केलेला आहे. त्यामुळे हा प्रस्तावित कॉरिडॉर रिंग रोड संपूर्ण पुणे शहरात असलेले डीपी रस्ते रखडलेले आणि मेट्रोचे मार्गिका ही लवकरात लवकर कराव्यात अशी ही महत्वाची आणि गंभीर बाब मी औचित्याच्या मुद्द्या माध्यमातून शासनाच्या निदर्शनास आणून देत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. नासर फरांदे एक सर होते की ज्यांनी क्लास योग्य माझ्या बाहेर देऊन टाकायचं. इकडे येऊन बसते. हा, मी इकडून येते, मी इकडून जातो, मी इकडे येऊन बसते. बस नमस्कार नमस्कार. माननीय सभापती महोदय,
सर्वात पहिल्यांदा मी आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. या सभागृहाने एकमताने प्राध्यापक राम भामाबाई शंकर शिंदे यांची सभागृहाच्या सभापतीपदी निवड केली. त्याबद्दल या सभागृहाचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो. ही जी काही आपली एक उच्च परंपरा आहे की सभापती च्या पदावर जरी नियमात निवडणूक असली तरी शक्यतोवर सर्वांनी एकमताने सभापतीची निवड करावी. या उच्च परंपरेला साजेसा निर्णय आमच्या विरोधी पक्षाने देखील घेतला. त्याबद्दल मी विरोधी पक्षाचे देखील अतिशय मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. खरं म्हणजे प्राध्यापक राम शिंदे हे सर आहेत, त्यामुळे क्लास कसा चालवायचा याची त्यांना निश्चितपणे सवय देखील आहे. यापूर्वी देखील प्राध्यापक नासर फरांदे एक सर होते की ज्यांनी क्लास योग्य प्रकारे चालवला. रामराजे वकीलही होते आणि प्रोफेसरही होते आणि मला विश्वास आहे की आपणही तसंच अतिशय शिस्तीनं पण संवेदनशीलतेनं या सभागृहाचा कारभार चालवाल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. खरं म्हणजे सभापती महोदय, शिक्षक म्हणजे ज्ञानाची अखंडपणे प्रज्वलित केलेली ज्योत असं आपण मानतो आणि म्हणून शिक्षक हा जन्मभर शिक्षक असतो. तो शिकतही असतो आणि तो शिकवतही असतो आणि म्हणून मला हा विश्वास आहे की या पदावर बसल्यानंतर आपण अनेक गोष्टी या सभागृहातनं ग्रहण कराल आणि आपल्या मुखातनं अनेक गोष्टी या सभागृहाने आणि पुढच्या अनेक वर्षापर्यंत समाजाने किंवा विधानमंडळाने ग्रहण करण्याच्या या त्या ठिकाणी बाहेर पडतील. चांगले पायंडे तयार करणं ही खरं म्हणजे पीठासीन अधिकाऱ्यांची एक मला असं वाटतं महत्वाची जबाबदारी असते. त्यामुळे ती तर आपण पार पाडालच, पण विशेषतः आम्ही सगळे बेशिस्त झाल्यानंतर आपण आम्हाला शिस्त लावाल हा विश्वास देखील मला या निमित्ताने आहे. खरं म्हणजे मी फरांदे सरांचं नाव घेतलं, त्यांच्यात आणि तुमच्यात एक साम्य असं आहे की तुमचा दोघांचाही संबंध अहिल्यानगरशी आहे आणि एक प्रकारे विचारांचे वारसदार म्हणून या ठिकाणी तुम्ही काम करता आहात आणि त्यासोबत याही गोष्टीचा मला आनंद आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती वर्षाच्या या अत्यंत महत्वाच्या वर्षी अहिल्यादेवींच्या परिवारातील किंवा त्यांचे वडील माणकोजी शिंदे यांच्या 9व्या वारसदार पिढीच्या रूपानं राम शिंदेंसारखा एक व्यक्ती हा त्या ठिकाणी बसतो आहे. एक प्रकारे राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांना या सभागृहाने ही वाहिलेली एक वेगळी सुमनांजली आहे असं मी या निमित्ताने समजतो. आणि संपूर्ण देशामध्ये ज्यावेळी मोगलांनी भारतीयांचं हतोत्साहीकरण करण्याकरता सर्व हिंदू मंदिरं ही नष्ट केली होती,
त्यावेळी संपूर्ण देशातल्या हिंदू मंदिरांचं पुनर्निर्माण करणाऱ्या या अहिल्यादेवी होळकर होत्या. आणि म्हणून हे जे पुनर्निर्माणाचं कार्य आहे आज वेगळ्या स्वरूपामध्ये आपल्या स्वतंत्र भारतामध्ये आपल्या समाजाला स्वाभिमान आणि त्या स्वाभिमानानं जगता यावं या दृष्टीनं आपण सगळे लोक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाच्या अनुषंगाने त्याची शपथ घेऊन या ठिकाणी काम करतो. आणि म्हणून मला विश्वास आहे की जो बाणा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आपण इतिहासात वाचलाय त्या बाण्यानेच या सभागृहामध्ये आपण काम कराल हा मला या ठिकाणी विश्वास आहे. सरपंचापासनं तर सर्वोच्च सभागृहाच्या सर्वोच्च पदापर्यंत अशा प्रकारची आपली वाटचाल ही अतिशय प्रेरणादायी अशा प्रकारची वाटचाल आहे. सामान्यातनं असामान्यत्व कसं घडतं हे आपल्याला आपल्या या संपूर्ण वाटचालीमध्ये पाहायला मिळतं. मगाशी नीलमताईंनी सांगितलं की वनस्पती शास्त्रातनं पदवी घेतल्यानंतर आपण बीएड केलं आणि प्राध्यापक म्हणून देखील या ठिकाणी काम केलं आहे. आणि निश्चितपणे हे सगळे अनुभव जे आपल्या गाठीशी आहेत त्याचा फायदा आपल्याला होईल. चौंडी सारखं एक गाव की जे आपल्या सगळ्यांकरता प्रेरणास्थळी आहे त्या गावचे सरपंच म्हणून देखील आपण काम केलं. आणि त्याही काळात सरपंच म्हणून आपण जे काम केलं होतं त्याचं कौतुक हे राज्य पातळीवर झालं होतं. वेगवेगळ्या योजना ज्या आपण राबवल्या होत्या त्याचं मोठ्या प्रमाणात कौतुक झालं होतं. आणि विशेषतः आपण संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान हे सरपंच म्हणून ज्या प्रकारे राबवलं त्यामुळे राज्याचा प्रथम पुरस्कार हा आपल्या गावाला आणि आपल्याला मिळाला होता हे देखील या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. आपण चौंडी येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर दूध उत्पादक सहकारी संस्था, पुण्यश्लोक मजूर सहकारी संस्था अशा अनेक संस्थांच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये काम केलं. आणि ज्या ज्या क्षेत्रात काम केलं त्या त्या क्षेत्रात आपण यशस्वीतेने ते काम केलं हे आम्ही सगळ्यांनी बघितलं. भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून आपण संघटनात्मक काम केलं. तिथपासनं तर भारतीय जनता पक्षाच्या विविध पदांवर मंडलापासनं जिल्ह्यापासनं तर प्रदेशापर्यंत वेगवेगळ्या पदांवर आपल्याला काम करायची संधी मिळाली. आणि विशेषतः आपल्या संपूर्ण व्यक्तिमत्वावर आमचे नेते माननीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा एक विशेष ठसा आम्हाला पाहायला मिळतो. आपण सगळ्यांनीच त्यांच्याकडनं प्रेरणा घेतलेली आहे आणि तुम्ही देखील त्यांच्या अतिशय जवळ होतात आणि त्यांच्याकडनं मोठी प्रेरणा आपल्याला मिळाली. किंबहुना एक सर्वसमावेशक राजकारण कसं करायचं, समाजातल्या तळागाळातल्या व्यक्तींना कशा प्रकारे मुख्य प्रवाहात आणायचं ही शिकवण तुम्हाला मुंडे साहेबांच्या माध्यमातून मिळाली. आणि म्हणून त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक मोठा ठसा हा आपल्यावर या ठिकाणी पाहायला मिळतो. 2009 मध्ये आपण नव्याने कर्जत जामखेड मतदारसंघ तयार झाला, त्याच्यामध्ये निवडून आलात. पुन्हा 2014 मध्ये आपण निवडून आलात. 2014 मध्ये निवडून आल्यानंतर आपण राज्यमंत्री म्हणून सुरुवातीच्या काळात काम केलं आणि त्यावेळी माझ्या खात्याचेच राज्यमंत्री म्हणून राम शिंदे साहेब काम करत होते. मी गृहमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून काम करत होतो. आणि गृहराज्यमंत्री म्हणून राम शिंदेजी हे त्या ठिकाणी काम करत होते. एक जागरूक अशा प्रकारचा गृहराज्यमंत्री म्हणून त्यांनी कमी वेळामध्ये आपली प्रतिमा तयार केली.
गृहराज्यमंत्र्यांचं एक काम असतं की गृहराज्यमंत्री हा सतत फिरता असला पाहिजे. कुठेही घटना झाली तरी त्या ठिकाणी पोहोचणारा पहिला व्यक्ती हा गृहराज्यमंत्री असला पाहिजे. हेच काम त्या काळामध्ये, आणि सुदैवाने 2 गृहराज्यमंत्री माझ्याकडे होते आणि दोन्ही अतिशय ऍक्टिव्ह होते. म्हणजे पहिल्यांदा राम शिंदे साहेब होते, दीपक केसरकरजी होते, रणजित पाटील होते. पण निश्चितपणे राम शिंदे साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे या पदाचा कार्यभार स्वीकारला, सांभाळला. त्यानंतर मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. आणि हे सगळं करत असताना विषय समजून घेणं. अनेक वेळा आपण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये क्वचित पण अशी मंत्री बघितलेले आहेत की ज्यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ निघून गेल्यानंतर देखील त्यांना सगळ्या विषयाचं आकलन होत नाही. पण राम शिंदे असे मंत्री होते की ज्यांनी अतिशय कमी काळामध्ये सगळे विषय ग्रास्प केले आणि सभागृहाबाहेर एक परफॉर्मिंग मिनिस्टर म्हणून त्यांनी आपली प्रतिमा त्या ठिकाणी तयार केली. राम शिंदे साहेब हे अतिशय चांगले वक्ता आहेत. त्यांची भाषणं ही गाजतात आणि ज्यावेळेस ते बोलतात त्यावेळी लक्षात येतं की हा व्यक्ती इथनं बोलत नाही, हा इथनं बोलतोय, हृदयातनं बोलणारा व्यक्ती आहे. आणि म्हणूनच एक प्रखर वक्ते म्हणून त्या ठिकाणी त्यांच्याकडे आपण बघतो. खरं म्हणजे मागच्या काळामध्ये मंत्री असताना ते अनेक गावांमध्ये जायचे, तिथे थांबायचे. असंच एकदा बाराववाडी या ठिकाणी त्यांनी मुक्काम केला होता आणि तिथले शेतकरी तुकाराम जाधव यांच्या शेतीमध्ये नांगरटीचं काम चाललं होतं आणि तो लाकडी नांगर त्यांना खुणावत होता, कारण ते हाडाचे शेतकरी आहेत. आणि मग लगेच त्या ठिकाणी त्यांनी नांगर हाती धरला आणि नुसतं फोटोपुरतं नाही तर प्रत्यक्ष शेतकरी ज्या प्रकारे नांगरटीचं काम करतो तशा प्रकारे आपला अर्धा दिवस तिथे घालवला आणि शेती करण्याचं जे काही कौशल्य आहे आणि एक हाडाचा शेतकरी म्हणून जी काही अपेक्षा आहे ती त्यांनी त्या ठिकाणी निश्चितपणे पूर्ण केली. आता नांगर हाती धरायचा नाही आहे, बेल हाती धरायची आहे आणि त्या बेलच्या माध्यमातून आमच्या सगळ्यांवर आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे. पण आम्ही चांगले विद्यार्थी आहोत, कधी कधीच आम्ही खरं म्हणजे नाही, महाजन चांगले विद्यार्थी असतात. समोर कोण बसलाय त्याच्यावरनं मग त्यांचं ठरतं. आपण या सभागृहाला वरिष्ठ सभागृह म्हणतो. आजही दोन्ही सभागृहांच्या पीठासीन जे अधिकारी आहेत त्यांच्यामध्ये मोठा मान हा विधान परिषदेच्या सभापतींचा आहे. आणि ही अपेक्षा असते की या सभागृहाने आणि सभापती महोदयांनी विधानमंडळाला मार्गदर्शन केलं पाहिजे. ते मला अपेक्षा आहे की हे मार्गदर्शन आपल्या माध्यमातून निश्चितपणे मिळेल, कारण अनेक ज्येष्ठ, अनेक दिग्गज अशा लोकांनी सभापतीचं पद हे त्या ठिकाणी भूषवलेलं आहे. अनेक तत्वनिष्ठ, विचारवंत अशा प्रकारची मंडळी, अनेक चळवळीतनं पुढे आलेले नेते हे देखील या पदावर बसले आहेत. आणि एवढंच नाही तर या पदावर बसायचं असेल तर नावात राम असलं तर जास्त सोपं असतं. कारण यापूर्वी रामचंद्र सोमण, रामराव हुक्केरीकर, राम मेघे, रामकृष्ण गवई म्हणजे रासू गवई साहेब, रामराजे नाईक निंबाळकर आणि आता प्राध्यापक राम शिंदे, सगळे राम आहेत. त्यामुळे
मला असं वाटतं की ज्यांच्यात राम आहे त्यांना त्या ठिकाणी बसण्याची संधी जास्त आहे. आता आपल्याकडे विधान परिषदेत अजून कोण कोण राम आहे शोधून काढूया. पण मला असं वाटतं की ही जी काही एक परंपरा आहे, जयंतराव टिळक असतील, शिवाजीराव देशमुख असतील, मगाशी उल्लेख केला वसंतराव डावखरेंनी या ठिकाणी उपसभापती म्हणून देखील जे काम केलेलं आहे, खरोखर ते अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य आहे. आणि मी विशेष उल्लेख केला पाहिजे तो नीलमताई गोरेंचा. अतिशय संघर्षाच्या काळामध्ये नीलमताईंनी उपसभापती म्हणून आणि मग पीठासीन सभापती म्हणून या सभागृहामध्ये काम केलं. शेवटी सभागृहामध्ये काम करत असताना जो पीठासीन अधिकारी असतो त्यांची अवस्था अशी असते, त्यांना वाटतं आम्हाला न्याय मिळत नाही, इकडच्यांना वाटतं त्यांनाच जास्त न्याय मिळतोय, आणि त्यामुळे दोन्हीकडनं पीठासीन अधिकारी हा अडचणीत असतो. पण अशाही परिस्थितीमध्ये नीलमताईंनी आवश्यक असेल तेव्हा कणखर भूमिका घेतली, इतर वेळी सगळ्यांना संधी देण्याची भूमिका घेतली, आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे पद केवळ सभेचं संचालन करण्याचं पद नाही आहे, तर या पदाच्या माध्यमातून राज्याला आवश्यक अशा प्रकारच्या सूचना देता येतात, निर्देश देता येतात, राज्याला दिशा देता येते, हे दाखवून देण्याचं काम देखील नीलमताईंनी या ठिकाणी केलं. आणि म्हणून आजच्या या निमित्ताने मी नीलमताईंचं मनापासून अभिनंदन करतो की एक चळवळीतनं आलेली आमची भगिनी या पदावर बसल्यानंतर कशा प्रकारे उत्तम काम करू शकते हे त्यांनी निश्चितपणे या ठिकाणी दाखवलेलं आहे. खरं म्हणजे या सभागृहाने राज्याला अनेक चांगले कायदे दिलेले आहेत, आणि ज्येष्ठांच्या सभागृहामध्ये अनेक आपण मोठी मंडळी देखील बघितलेली आहे. मग ज्यांना आपण आधुनिक वाल्मिकी म्हटलं ते गदी माडगुळकर असतील, रानकवी कविवर नादो महानोर असतील, अशा अनेक लोकांनी या सभागृहामध्ये खरं म्हणजे मोठी यादी आहे, अतिशय उत्तम काम केलेलं आहे. त्यामुळे या सभागृहाचा चर्चेचा दर्जा हा ऐतिहासिक दृष्ट्या अतिशय उंच राहिलेला आहे. आणि आपल्यासारख्या सभापतींसमोर आणि आमच्यासारख्या विद्यमान सदस्यांसमोर देखील निश्चितपणे आव्हान आहे की हा जो दर्जा आहे हा दर्जा असाच उत्तम राहिला पाहिजे, आणि वरिष्ठांचं सभागृह हे वरिष्ठांचं आहे अशा प्रकारची वागणूक या सभागृहामध्ये निश्चितपणे आपल्याला पाहता आली पाहिजे. अशा प्रकारचा आपल्या सगळ्यांचा प्रयत्न असेल. खरं म्हणजे सभापतींना कुठला पक्ष नसतो, पण फरांदे सरांनंतर भारतीय जनता पक्षाचे म्हणून सभापती किंवा जे सदस्य आहेत असे आपण त्या ठिकाणी झाला आहात. सरांनी आपल्याला कल्पना आहे, साखर शाळा असेल, मुक्त शाळा असेल, शिक्षण हमी योजना असेल, अशा अनेक गोष्टी त्या काळामध्ये पुढाकार घेऊन सुरू केल्या. आणि म्हणून मला विश्वास आहे की आपण देखील या पदावर बसले असताना अनेक अशा गोष्टी सुरू कराल. विशेषतः मागच्या काळामध्ये आमचे रामराजे नाईक निंबाळकर ज्यावेळेस सभापती होते त्यावेळी अनेक गोष्टी ज्या सभागृहात होऊ शकल्या नाहीत, सदस्यांचं समाधान करण्याकरता त्यांनी त्यांच्या दालनामध्ये अनेक वेळा सदस्यांना बोलवून त्यांच्या समस्या कशा दूर करता येतील अशा प्रकारचा प्रयत्न केला. त्यामुळे सगळ्याच गोष्टी सभागृहात होतात अशा नाहीये, तर अनेक गोष्टी सभागृहाच्या बाहेर देखील करता येतात. मला विश्वास आहे आपण त्या कराल. मी माननीय सभापती राम शिंदेजी यांच्यासोबत अतिशय निकट काम केलेलं आहे, पक्षामध्ये, सरकारमध्ये. त्यामुळे एवढंच सांगू इच्छितो की अतिशय संवेदनशील अशा प्रकारचा व्यक्ती आहे, अतिशय हळवा अशा प्रकारचा व्यक्ती आहे. म्हणजे मला
अशी भीती वाटते की या सभागृहामध्ये कधी कधी अतिशय टोकाचे प्रसंग तयार होतात, त्यावेळी अतिशय हळव्या मनाचे असलेले आमचे रामभाऊ ते प्रसंग कसे हाताळतील असा माझ्यासमोर प्रश्न आहे. पण मला विश्वास आहे की ती खुर्ची अशी आहे की त्या खुर्चीत बसल्यानंतर, शब्द योग्य आहे की नाही माहित नाही, पण रामशास्त्री प्रभूणेंचा जो आत्मा असतो तो काही प्रमाणात तरी हा त्या खुर्चीमध्ये येतो. आणि त्यामुळे अशा प्रकारची वेळ आली तर ती वेळ ते योग्य प्रकारे हाताळतील. आणि जमिनीवर जे काम केलंय त्यांच्या मतदारसंघामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये असेल, मला आजही आठवतं की मी अध्यक्ष झाल्यानंतर एकदा त्यांच्या मतदारसंघात गेलो. मी म्हटलं माझा लांबचा दौरा आहे रामभाऊ. नाही, माझ्या मतदारसंघात या म्हणे, 1 तासात तुम्हाला सोडतो. चला गेलो 1 तास. म्हणाले बस 2-3 गावं जायची आहेत. मला सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिरवलं, किमान 25 गावांमध्ये माझे सत्कार केले आणि इतका प्रचंड भव्य अशा प्रकारचा कार्यक्रम रामभाऊंनी त्या काळामध्ये केला. अर्थात मी 2 तास त्यांना विनंती करत होतो की रामभाऊ दुसऱ्या गावांना जायचं आहे, दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जायचं आहे, पण माझ्या लक्षात आलं की हे काही सोडत नाही. यांनी इतके सत्कार ठेवलेले आहेत आणि त्यांच्या त्या काळाचा जो कार्यकर्त्यांचा उत्साह मी बघितला, आजही तो उत्साह कायम आहे. खरं म्हणजे कधी कधी रामभाऊ वाईटातनं चांगलं होतं. तुम्ही थोड्या मतांना यावेळी विधानसभेत पराभूत झाला, पोस्टल बॅलेटमध्ये पराभूत झाला, पण कदाचित या सभागृहाच्या इतिहासामध्ये एक उत्तम सभापती म्हणून राम शिंदे यांचं नाव जुडलं गेलं पाहिजे म्हणून नियतीने हे घडवलं असेल, असा आपण याचा अर्थ लावूया. आणि म्हणून मला विश्वास आहे की उत्तम मंत्री म्हणून आपण या ठिकाणी काम कराल, उत्तम सभापती म्हणून आपण या ठिकाणी काम कराल आणि या सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना आणि त्या सदस्यांच्या माध्यमातून 14 कोटी महाराष्ट्राच्या जनतेला आपण न्याय द्याल. त्याकरता आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. सभापती महोदय, महाराष्ट्र विधानमंडळाचे वरिष्ठ सभागृह असलेली विधान परिषद शतक महोत्सव साजरा करते आणि याच काळात या सर्वोच्च सभागृहाचं सभापतीपद प्राध्यापक राम भामाबाई शंकर शिंदे हे भूषवत आहेत. आपली बिनविरोध निवड झाली त्याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. सभापती आणि आता मी इथं सभागृह नेता आहे ना, दोघंही शिंदे आहोत. योगायोग आहे. इकडे देवेंद्रजी आहेत, इकडे अजितदादा आहेत. आपली लोकशाही लोकशाही शिंदेशाही सारखी चालू. खरं म्हणजे रामभाऊ हे सर्वांचेच लाडके भाऊ आहेत. त्यांच्या नावात देखील आपण म्हणालात राम आहे, त्यामुळे ते रामासारखे न्यायप्रिय असतील, न्याय देणारे असतील अशा प्रकारचा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त करतो. सत्ताधारी असो किंवा विरोधक, कुणावरही रामभाऊ अन्याय करणार नाहीत, कारण त्यांचा स्वभावच नाही आहे. सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा, सर्वांना संधी देण्याचं, काही कटुप्रसंग आले तर ते अगदी हसत खेळत निभावून नेण्याचं कसब आपल्याकडे आहे. आणि म्हणून मला वाटतं ती काही अडचण येणार नाही. आणि आडनावात शिंदे आहे, नावात राम आहे आणि आडनावात शिंदे आहे, त्यामुळे सर्वांचं संयमाने ऐकून घेतील आणि प्रत्येकाचं कामही करतील याचा देखील विश्वास मला आहे. आता वांदे नको. आता आज चांगला पहिला दिवस आहे, त्यामुळे चांगलं बोलूया. अंबादासजी
सत्ताधारी आणि विरोधक ही रथाची दोन चाकं आहेत आणि हे वरिष्ठ सभागृह आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये आणि राज्याचा कारभार हाकताना सत्ताधारी आणि विरोधक ही दोन्ही महत्वाची जबाबदारीची भूमिका घेणारे लोक असतात आणि त्यामुळे विरोधी पक्ष यांचा देखील मान सन्मान या ठिकाणी नक्की होईल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मभूमीतला हा सुपुत्र आहे. अहिल्यादेवींच्या माहेरच्या बाजूच्या घराण्यातले 9वे वंशज आहेत. ही देखील अभिमानाची बाब आहे. अहिल्यादेवींचा धगधगता वारसा त्यांच्या धमन्यातून वाहतो आहे. असा वारसा लावायला देखील भाग्य लागतं, नशीब लागतं आणि असा सभापती मिळालाही भाग्य लागावं असावं लागतं. देवेंद्रजींनी सांगितलं ते, त्यामुळे मी पुन्हा सांगणार नाही. आणि खऱ्या अर्थाने आज आपण सभापतीपदी विराजमान झालेला आहात. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा तुम्हास लाभे वारसा, न्याय, समता, बंधुता आणि लोकसेवेचा वसा अशा प्रकारचं कामगिरी आपल्या हातून होईल. हेच आता तुमच्या पुढच्या कार्यकाळाचं सार असणार आहे याची मला खात्री आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी न्यायाचं राज्य कसं करावं, प्रजेचं कल्याण कसं करावं याचा वस्तुपाठ घालून दिला. आणि आम्ही देखील आपण कार्यक्रम जेव्हा आयोजित करायचे तेव्हा आम्ही सगळेजण यायचो आणि तो देखील एक अभिमानाचा आनंदाचा प्रसंग असायचा. आणि त्याच पुण्यश्लोक मातेच्याच जन्मभूमीची माती कपाळाला लावून तेच संस्कार घेऊन राम शिंदे समाजकारणात उतरलेत. एक शेतकरी कुटुंबातला मुलगा आज या सन्मानाच्या पदावर बसलाय. राम शिंदेजी सोन्याचा चमचा घेऊन तोंडात धरून पाळण्यात पडले नव्हते. कमालीच्या संघर्षातून तावून सुलाखून आपण बाहेर पडलात. काबाड कष्ट करून आपण उच्च शिक्षण घेतलं. MSc BEd पर्यंत शिक्षण मिळवून आष्टीला प्राध्यापकी केली. एक सुसंस्कृत उच्च विद्याविभूषित आणि समाजकारणाची जाण असलेले नेते आपण आहात आणि सर्वार्थाने आपली निवड ही अतिशय अचूक आहे हे देखील या ठिकाणी मी नमूद करतो. 29 महिने हे पद रिक्त राहिलं होतं. त्या काळामध्ये आपण पाहिलं बरेच काही प्रसंग घडून गेले, चढ उतार आले. तेही या सभागृहाने बरंच काही पाहिलं आणि त्याची कारणंही आहेत. आमचे मित्र रामराजे निंबाळकरांनंतर हे पद रिकामं होतं. त्यामध्ये मी त्या कालावधीमध्ये जाऊ इच्छित नाही, परंतु त्या काळात आमच्या डॉक्टर नीलमताई गोरे उपसभापती पदावरून सभागृहाचं कामकाज अतिशय समर्थपणे उत्तमपणे तुम्ही सांभाळलं. खऱ्या अर्थाने अनेक लोकाभिमुख निर्णय आपण घेतले. महिलांचा सन्मान वाढवणारे निर्णय घेतले. महिलांवर अन्याय अत्याचार जेव्हा होत होते तेव्हा आपण धावून जात होता आणि महिलांना सन्मान देणारी भूमिका आपण घेतली आणि खऱ्या अर्थाने अनेक चांगले निर्णय या सभागृहामध्ये आपल्या कारकिर्दीमध्ये झाले. डावकरे साहेबांची आठवण देवेंद्रजींनी मुख्यमंत्री महोदयांनी करून दिली. खरं आहे, उपसभापती ते होते, परंतु ते सर्वांचेच उपसभापती होते. सगळ्यांनाच आपलंसं करून ठेवण्याची हातोटी त्यांची होती आणि अतिशय लोकप्रिय उपसभापती म्हणून त्यांची कारकीर्द ठरली.
आणि म्हणून आपण देखील अतिशय संयम ठेवून काम केलं. काही कटू प्रसंग आले देखील, तेव्हा आपण जेव्हा वेळ द्यायचं तेव्हा वेळही दिला आणि जेव्हा थांबवायचं तेव्हा थांबवलंही. त्यामुळे सभागृहाचं हे वरिष्ठ सभागृह आहे आणि इथूनच जो काही संदेश जनमानसामध्ये जातो तो त्याची प्रतिमा जनमानसामध्ये तयार होते. अशा प्रकारचे हे वरिष्ठ सभागृह आहे. यामध्ये अनेक वरिष्ठ सभापती होऊन गेले, सदस्य होऊन गेले आणि या सभागृहाची एक मोठी परंपरा आहे. या सभागृहाचं एक वेगळी गरिमा आहे, वेगळं महत्त्व आहे आणि या सभागृहाचं वेगळं पावित्र्य आहे आणि म्हणून ते देखील जपण्याचं काम आपण निलमताई केलं. श्रद्धा सबुरी मगाशी आपण म्हणालात आणि खऱ्या अर्थाने पेशन्स आणि श्रद्धा सबुरी हे माणसाच्या राजकीय सामाजिक जीवनातला अतिशय महत्त्वाचा एक भाग आहे. आणि तुम्ही म्हणालात एकनाथ शिंदे माझ्या पाठीशी उभे आहेत. आम्ही 3 भाऊ तुमच्या पाठीशी उभे आहोत, काळजी करण्याची कारण नाही. आणि आपलं देखील आम्ही 3 बोललो, बाजूला आहेत. सावत्र नाही म्हणालो मी, सावत्र ते लाडक्या बहिणींच्या वेळेस बोललो होतो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. त्यामुळे मी आपल्याला देखील निलमताईचं देखील शुभेच्छा आणि अभिनंदन करतो आणि आपण एकत्र काम करत पुढे जाणार. या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम आपलं सरकार करतंय. रामभाऊ यांची सभापतीपदी एकमताने निवड झाली. एक चांगली परंपरा राखली गेली. विरोधी पक्षाला देखील धन्यवाद दिले पाहिजे. तुमचेही सगळ्यांचं अंबादासजी अभिनंदन केलं पाहिजे. 1995 साली युतीचं सरकार आलं आणि राम शिंदेंच्या जीवनाला खऱ्या अर्थाने कलाटणी मिळाली. तत्कालीन ग्रामविकास मंत्री अण्णा डांगे यांनी अहिल्यादेवींचं जन्मगाव सौंडी विकास प्रकल्पाची जबाबदारी तुमच्यावर टाकली होती आणि ही जबाबदारी प्राध्यापक रामभाऊ शिंदे यांच्यासाठी निर्णायक ठरली. 2009 साली विरोधी बाकावर असतानाही त्यांनी चांगलं काम केलं, विक्रमी कामं केली, चांगली भूमिका समाजासाठी घेतली आणि नगर भाजप जिल्हाध्यक्ष म्हणजे अहिल्यादेवी नगर आता आणि महाराष्ट्र प्रदेश भाजप सरचिटणीस म्हणून त्यांनी उत्तम काम केलं. 2014 मध्ये ते मोठ्या फरकाने निवडून आले. आधी राज्यमंत्री आणि मग राज्यमंत्री काम आपलं केलं ते मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. मग कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांनी प्रभावी काम केलं आणि ते कधी शिवसेना भाजपा युती असं कधी वागले नाही. ते आपण एकत्रच सगळ्यांनी काम केलं आणि आपण शिवसेना भाजपची आपली वैचारिक युती होती, परंतु आपण कधी फरक केला नाही, फरक दाखवला नाही, याचा साक्षीदार मी आहे. त्यामुळे एक सर्वांना सोबत घेऊन चालणारा लोकप्रतिनिधी म्हणून आपली कारकीर्द आहे. शांत संयमी नेतृत्व म्हणून आपली ओळख आहे. परंतु जनतेच्या प्रश्नावर मात्र आपण नेहमी आक्रमक राहिलेला आहात. मग तेव्हा अगदी कठोर भूमिका देखील आपण घेतलेली आहे आणि म्हणून सभापती म्हणून त्यांच्यातील नेतृत्व आणि संयम, अभ्यासू वृत्ती आणि सभागृह चालवण्याची हातोटी हे गुण तुमच्यातून आम्हाला पाहायला मिळतील. कारण शेवटी हे आपलं सरकार आता मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोघं, मी आहे, अजितदादा आहे, आमचं सर्व मंत्रिमंडळ आहे. एक गतिमान सरकार 2.5 वर्षाच्या महायुतीच्या कारकिर्दीमध्ये जी गती आणि वेग या सरकारने घेतला ते आता अधिक वेगाने पुढे जायचं आहे आणि त्यामध्ये या वरिष्ठ सभागृहाचा देखील मोठा रोल असणार आहे, मोठा सहभाग असणार आहे, मोठं योगदान असणार आहे. कारण
इथं सदस्य संख्या खालच्यापेक्षा कमी आहे, त्यामुळे खूप लोकांना बोलायची संधी मिळते आणि आपापले विचार मांडण्याची देखील संधी मिळते, आपली भूमिका या ठिकाणी मांडण्याची संधी मिळते, आपल्या मतदारसंघातल्या किंबहुना राज्याच्या प्रश्नावर वाचा फोडण्याची संधी, न्याय मिळवून घेण्याची संधी या सभागृहामध्ये जास्त मिळते आणि म्हणूनच आपण या सर्वांना नक्की न्याय द्याल आणि आपलं जे कसब आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. नीलमताई आपल्या सोबतच आहेत आणि आपण हे सभागृह उत्तमरित्या या ठिकाणी चालवाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी आपल्याला मनापासून आपल्या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला आपल्यामध्ये असलेले कलागुणांना वाव मिळण्याची संधी आहे इथं कलागुणांना. त्यामुळे आता सभापती म्हणजे आपल्याला त्या सभापती पदाचं मान सन्मान आब राखणं ही आपली जबाबदारी आहे आणि ती राखाल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र विधान परिषदेच्या 19व्या सभापतीपदी आज प्राध्यापक राम भामाबाई शंकर शिंदे साहेबांची निवड झाली आणि आम्ही सर्वांनीच दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी सन्मानपूर्वक आपल्याला आसनापर्यंत देखील त्या ठिकाणी घेऊन गेलो. आपल्याला आसनस्थ केलं. महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापतीचं हे आसन अत्यंत मानाचं, सन्मानाचं आणि तितकंच जबाबदारीचं पद आहे. अनेक सन्माननीय नेत्यांनी ते पद भूषवलंय, त्याचा मगाशीच मुख्यमंत्री महोदयांनी उल्लेख केला. या पदाचा गौरव वाढवलाय. या पदाचा गौरव वाढवत असताना तुम्ही देखील त्याच्यामध्ये कुठं कमी पडणार नाही याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. आणि सभापती पदाच्या या नवीन जबाबदारीबद्दल मी आपलं व्यक्तिशः माझ्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं, मनापासून सरकारच्या वतीनं देखील अभिनंदन करतो. आपल्याला पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो. हे सगळं करत असताना विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे साहेब असतील किंवा समोर बसलेले सर्वच विरोधी पक्षाचे सन्माननीय सदस्य असतील, यांनी देखील मनाचा मोठेपणा दाखवला. विरोधाला विरोध करण्याची भूमिका न घेता एकमताने या सर्वोच्च सभागृहाच्या सर्वोच्च पदावर सन्माननीय राम शिंदे साहेबांची एकमताने जी निवड केली, एक महाराष्ट्राची परंपरा आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे की जरी आपण निवडणुकीमध्ये एकमेकाच्या विरोधामध्ये लढलो तरी कुठंतरी आपण एकमेकाचा सन्मान ठेवायचा असतो, एकमेकाचा आदर करायचा असतो. ती आपल्याला संस्कृती आपल्या वडीलधाऱ्यांनी शिकवलेली आहे आणि त्याच भूमिकेतनं आज विरोधी पक्षाच्या नेत्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांनी, घटक पक्षांनी ती भूमिका घेतली. त्याबद्दल मी अंबादासजी आपलं देखील मनापासून आभार मानतो, आपल्याला देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि सहज एक शेर आठवलं म्हणून सांगतो, बदल जाओ वक्त के साथ या फिर वक्त बदलना सीखो, मजबूरियां को मत कोसो, हर हाल में चलना सीखो. अध्यक्ष महोदय, एकंदरीतच पुढे जात असताना मला सन्माननीय सभापती महोदय, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याशी आपल्या सर्वांचं एक वेगळं नातं आहे, परंतु आपण त्यांच्या वंशजांपैकी आहात. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या चौंडी गावचे आपण सुपुत्र आहात. अहिल्यादेवींच्या वंशजाला, चौंडीच्या सुपुत्राला आज या विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहात सर्वोच्च स्थानी बसवण्याचा मान या निमित्तानं मिळालेला आहे.
आणि तसं बघितलं तर आपल्याला कोणताही राजकीय वारसा नाही आणि अत्यंत गरीब परिस्थितीतनं आपण स्वकर्तृत्वानं आपली वाटचाल केली, ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या मान्यवरांनी केला. सरपंच ते सभागृहाचं सभापती हा आपला प्रवास, विरोधी पक्षाचे आमदार, सत्ताधारी पक्षाचे आमदार, राज्यमंत्री, मंत्री आणि आता विधान परिषदेचे सभापती, हा आपला प्रवास खरोखरीच थक्क करणारा अशा प्रकारचा प्रवास आहे आणि कौतुकास्पद अशाच प्रकारचा हा प्रवास आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींची न्यायप्रियता आणि त्यांच्या लोककल्याणकारी कार्याचा, त्यांच्या विचाराचा वारसा खऱ्या अर्थाने आपण पुढे नेण्याचा आणि राज्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचा बदल घडवून आणण्याचं कार्य या सभापती पदाच्या माध्यमातून आपण करावं, अशा प्रकारचं देखील आणि आपण कराल हा देखील विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो. एकंदरीतच आजच्या या अभिनंदनपर चर्चेच्या निमित्तानं या सभागृहाला, राज्यातल्या जनतेला मला सांगायचंय की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या आदर्शावरच, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरच आमचं हे महायुतीचं सरकार काम करत आहे आणि इथून पुढे देखील काम करत राहील. राजमाता अहिल्यादेवींच्या या सर्वकालीन महान राज्यकर्त्या, कुशल प्रशासक अशा त्या होत्या. थोर विचारवंत त्या होत्या. त्यांचे विचार सुधारणावादी आणि विशेषतः अंधश्रद्धेवर प्रहार करणारे होते. त्यांचं कार्य आणि विचार आज देखील जगभरातल्या राज्यकर्त्यांच्यासाठी एक आदर्श म्हणून आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी, सभापती महोदय, जात पात धर्म पंथ प्रांताच्या सीमा ओलांडून आपल्या देशामध्ये अनेक भागामध्ये लोकोपयोगी कार्याचा डोंगर त्यांनी उभा केला. अनेक ठिकाणी त्यांनी उभी केलेली मंदिरे असतील, नदीघाट त्यांनी बांधलेले असतील, धर्मशाळा त्यांनी उभ्या केलेल्या असतील किंवा आम्ही ज्याला बारव म्हणतो त्याला पाणपोई त्यांनी बांधल्या. अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा यांच्या विरुद्ध त्यांनी लढा दिला आणि त्यांचं हेच कार्य आपल्याला पुढे घेऊन जायचंय याची जाणीव ठेवून आपण काम कराल याबद्दल देखील मी विश्वास बाळगतो, खात्री बाळगतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी या महान योद्ध्या होत्या, कुशल प्रशासक होत्या, न्यायप्रिय होत्या, प्रजाहित दक्ष होत्या, दानशूर राज्यकर्त्या होत्या. मुलकी आणि लष्करी प्रशासन वेगळं करून कुशल राज्यकारभाराची चुणूक त्यांनी उभ्या जगाला दाखवली, भारताला दाखवली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी महिलांच्या सक्षमीकरणाचं काम, मग महिलांना शिक्षण, प्रशिक्षण, अधिकार दिले. महिलांना सक्षमीकरणाचा तोच विचार महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून देखील आम्ही पुढे नेतोय आणि त्याच विचारातून महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याची योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, पिंक रिक्षा योजना असेल, लखपती दिदी योजना असेल, अशा मुलाच्या नावामध्ये आईचं नाव त्यामध्ये बंधनकारक करण्याचा निर्णय असेल, महायुती सरकारच्या निर्णयाचं आणि आमच्या ध्येय धोरणाच्या राज्यातल्या देखील जनतेने पाठिंबा दिलेला कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताचा कौल बघत असताना आपण पाहिलेला आहे. विश्वास त्या जनतेने आमच्या सगळ्यांच्यावर दाखवलेला आहे. हे सुद्धा नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये स्पष्ट झालेलं उभ्या भारताने आणि महाराष्ट्राने पाहिलंय. महाराष्ट्राच्या विधिमंडळाला एक प्रदीर्घ अशा प्रकारची परंपरा आहे आणि या विधिमंडळातल्या वरिष्ठ सभागृहाचं सभापती पद हे केवळ प्रतिष्ठेची गोष्ट नाही, तर ती एक मोठी जबाबदारी आहे आणि या जबाबदारीच्या पदावर आपण बसलेला आहात. शेती माती ह्याच्यामध्ये आणि गावखेड्यात वाढलेला, आज आमच्या शेतकऱ्यांच्या पोटी जन्माला आलेला कष्टकऱ्यांचा मुलगा आज विधिमंडळाच्या सर्वोच्च सभागृहाच्या प्रमुखपदी बसलेला आहे. त्याचा महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या शेतकरी बांधवांना, कष्टकऱ्यांना, सगळ्यांनाच खऱ्या अर्थाने आनंद आहे. हे खऱ्या अर्थाने लोकशाहीचं मोठेपण आहे, हे लोकशाहीचं सौंदर्य आहे, आपल्या देशाच्या संविधानाची महानता आहे आणि सुंदरता देखील आहे. गेल्याच महिन्यात विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या विधानसभेचं वैशिष्ट्य म्हणजे यंदा आपण बघितलं सभापती महोदय तर फार मोठ्या प्रमाणावर तरुण सदस्य
विधानसभेमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळालेले असतील. त्यामुळे खऱ्या अर्थाने यंदाची विधानसभा आणि हा सगळा परिसर एक तरुण म्हणून ओळखला जातोय. विधानसभेचे अध्यक्ष झालेले राहुल नार्वेकरजी देखील बहुधा आतापर्यंत सर्वात तरुण अध्यक्ष असतील. त्याचप्रमाणे आपल्या रूपाने विधान परिषदेच्या या वरिष्ठ सभागृहाचं सभापती पद देखील आपण एक तरुणाला त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आणि माझा अंदाज आहे की कदाचित आजपर्यंत जेवढे अध्यक्ष सभापती झालेले आहेत त्यात सगळ्यात तरुण सभापती म्हणून आपली ओळख त्या ठिकाणी असेल. आपण मगाशी मी तुम्हाला तिथं बसवत असताना वय सांगितलं परंतु ते पटत नाही. मगाशी मुख्यमंत्री महोदय म्हणले अजून आपण 40च वाटताय आणि त्याच्यामुळं एकंदरीतच एक चांगल्या पद्धतीनं काम तुम्हाला हे त्या ठिकाणी मिळालेलं आहे. सभापती महोदय, आपण नुसतेच तरुण नाहीत तर दिसण्यामध्ये देखील तुम्ही अत्यंत रुबाबदार आहे. आपले व्यक्तिमत्व प्रभावी आहे. मला आठवत आहे 9 ते 14 आम्ही सगळेजण सत्ताधारी पक्षाचे होतो आणि त्यावेळेस तुम्ही अतिशय शांत येऊन बसायचं. विरोधी पक्षामध्ये होता. बाकीचे तिथली सगळी सभागृह लढवण्याचं काम चालवण्याचं काम देवेंद्रजी आणि बाकीचे सगळेजण करायचे. पण त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण राज्यमंत्री झाला, राज्यमंत्र्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही कॅबिनेट मंत्री झाला त्यावेळेस तुमचा तो सफारी, तुमचा तो देखणेपणा, तुम्ही असं आतमध्ये यायचा आणि मी समोर बसलेलो असायचं त्यावेळेस आम्ही म्हणायचो काय बदल झालाय. आज शिंदे साहेबांच्या मध्ये खऱ्या अर्थाने बदल झालाय. तो एक वेगळ्या प्रकारचा रुबाब आम्ही सगळ्या नाही ना त्यांचा सफारी हाफ असायचा. त्यांना आठवत असं स्तुती काय गिरीश कधीतरी सुधार राव, कधीतरी सुधार. आताही कट होता होता वाचला बघ. अध्यक्ष सभागृहाला किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही, परंतु दोन्ही बाजूच्या सन्मानित सदस्यांना सांगायचं आहे की कबड्डी खेळ हा आपल्या सभापती महोदयांचा आवडता आणि एकेकाळी अतिशय कुशलतेने ते स्वतः देखील त्यांनी हा मातीतला खेळ खेळलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी त्यावेळेस मैदानं गाजवलेली आहेत. तेव्हा निश्चित आपली पकड ही घट्ट असणार आहे कारण तुम्ही त्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे. या सभागृहाची आपणही आपली पकड अशीच घट्ट ठेवून कुशलपणे सभागृह चालवाल याबद्दल देखील आमच्या कुणाच्याच मनामध्ये शंका नाहीये. स्वातंत्र्यपूर्व काळात मंगलदास पक्वासा यांच्या रूपाने पहिले सभापती विधान परिषदेला मिळाले आणि नंतर अनेक मान्यवर त्या ठिकाणी सभापती म्हणून झाले आणि त्यांनी सगळ्यांनीच अतिशय समर्थपणे ते सभापती पद सांभाळलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. नास फरांदे साहेब हे आपल्याच जिल्ह्यातले अहिल्यानगरचे ते प्राध्यापक होते. मगाशी मला वाटतं भाईंनी लक्षात आणून दिलं. प्रोफेसर रामराजे होते परंतु जास्त वकिली पण ते करत होते आणि म्हणजे वकिलीचा पण त्यांना एक दांडगा अनुभव आणि अभ्यास होता. त्याच्यामुळं फरांदे साहेबांच्या रूपानंतर एक प्राध्यापक या नात्याने आम्ही तुम्हाला इथं सभापती पदावर त्या ठिकाणी पाहतोय. त्यामुळं निश्चितपणे या विधान परिषदेला एक शिस्त येईल हे देखील मला या निमित्तानं वाटतं. सभापती पदावर बसलेल्या सर्वच पक्षांना समान न्याय मिळवून देणं आणि विधिमंडळाच्या कामकाजाचा दर्जा उंचावणं आणि तुमच्या माझ्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी निर्णय प्रक्रियेला चालना देणं हे अपेक्षित आहे. सभापती महोदय, आपण आपल्या प्रगल्भ आणि संयमी नेतृत्वामुळं या सर्व जबाबदाऱ्या सक्षमपणे पार पाडणार याबद्दल आम्हाला खात्री आहे. सभागृहाचा कार्यकाळ प्रभावी आणि लोकाभिमुख करण्यासाठी सभापती म्हणून आपण सर्व सदस्यांना समान वागणूक द्याल, चर्चांना सकारात्मक दिशा द्याल, लोकशाहीचं त्या ठिकाणी पालन कराल. खरं तर मगाशी बोलत असताना त्यामध्ये मी बोलू का नाही थोडासा द्विधा मनस्थितीत होतो. आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा उल्लेख केला. सभापती महोदय, मध्यंतरी मी तुमच्या मतदारसंघामध्ये सभा घेतली नाही म्हणून तुम्ही थोडासा राग व्यक्त केला. त्यामुळे विधानसभेची निवडणूक आपण हारला असं देखील आपण म्हणालात. पण एका दृष्टीनं ते योग्य झालं
जर देवेंद्रजींच्या मनात तिथं निवडून आला असता आणि कॅबिनेट मंत्री करायचं असतं तर तेही पद महत्वाचं आहे. गिरीशला कदाचित थांबावं लागलं असतं, ह्यांना तिथं यावं लागलं असतं. परंतु ह्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या. परंतु आपल्या विधान परिषदेचे सदस्य त्यामुळे आपण राहिलात आणि आज ह्या एकंदरीत विधान परिषदेचं नाही, ह्या संपूर्ण ह्या जे काही विधिमंडळ आहे ह्या विधिमंडळामध्ये कुणी काही म्हटलं तर सगळ्यात सर्वोच्च पद मान हा विधान परिषदेच्या सभापतींना असतो, नंतर विधानसभेच्या अध्यक्षांना त्या ठिकाणी असतो. आणि आपण नास फरांदे साहेबांचा बघितलं असेल, आपण जयवंतराव टिळक साहेबांचा बघितलं असेल, रासू गवई वगैरे, तर आमच्या आधीच्या काळामध्ये तो काळ होता, आम्ही राजकारणात यायच्या आधी, किंवा रामराजेंनी पण त्या परीनं त्या पदाला एक वेगळ्या पद्धतीची उंची देण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे केला. हेही आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. एकंदरीतच हे सगळं काम करत असताना मधल्या काळामध्ये आम्ही बघितलं काही काळाकरता आमच्या भगिनी ह्या स्वतः अस्थायी सभापती म्हणून आमच्या नीलमताईंनी इथं काम केलं. नीलमताई, तुम्ही पण काम करत असताना अतिशय मनापासून सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. तुमची ती अस्थायी सभापती पदाची कारकीर्द देखील हे सभागृह किंवा आम्ही कुणीच कधीच विसरू शकणार नाही, ह्याची पण खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणण्याची आपली परंपरा आहे, ती आपली पद्धत आहे आणि त्या पद्धतीनं नीलमताई तुम्ही ती जबाबदारी पार पाडली. तुम्हालाही तुमच्या पुढच्या वाटचालीच्या करता मी मनापासून शुभेच्छा देतो. सभापती महोदय, आपला अनुभव हा निश्चितच महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक प्रगतीला मार्गदर्शक अशा प्रकारचा ठरेल. या निमित्तानं माझी आपल्याला विनंती आहे की सभापती पदाचा उपयोग करून सर्वसामान्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी विधान परिषदेच्या सभापती पदाच्या त्यांच्या आपल्या कार्यकाळामध्ये एक नवा आयाम आपण त्या ठिकाणी द्याल अशा प्रकारची खात्री मी या ठिकाणी बाळगतो. पुन्हा एकदा आपल्याला सभापती पदाच्या या महत्वाच्या जबाबदारीच्या करता तुमचं अभिनंदन करतो. तुम्हाला पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. विरोधी पक्ष नेते. सभापती महोदय, मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि महाराष्ट्राच्या परंपरेला साजेचं असं सभागृहाच्या सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोघांनीही एकमतानं आपल्याला सभापती होण्यासाठी एकमत केलं. कारण आपल्याविषयी वेगळं मत व्यक्त करणं हे चुकीचं ठरलं असतं. कारण आपला जो स्वभाव, आपली जी काम करण्याची पद्धती आहे त्या हेतून निश्चित आम्ही सगळ्यांनीही, सगळ्या विरोधी पक्षाने सुद्धा तुमचं नाव ज्यावेळेस पुढे आलं त्यावेळेस एकमताने आपल्याला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आमच्याशी सगळ्यांशी चर्चा केली होती आणि नंतर आम्ही सुद्धा या निर्णयाला एक प्रकारे पाठिंबाच दिलेला होता. कारण ही जी जागा आहे आत्ताच सांगितल्याप्रमाणे ही काही राजकीय जागा नाही आहे. एक रामशास्त्री प्रभूंची जागा आहे. एक महाराष्ट्राचा राज्यकारभार, महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम या जागेवरून होत आलेलं आहे. आणि म्हणून आपल्यासारखा एक सभापती या महाराष्ट्राच्या विधान परिषदेला लाभतो. निश्चित आपली कारकीर्द येणाऱ्या काळातली चांगली जाओ, एक या महाराष्ट्राच्या प्रगतीची जाओ, अशा प्रकारचे मी निश्चित मनोकामना व्यक्त करतो. सभापती महोदय, आपण चोंडी गावातून येता, आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचे वंशज आहात आणि त्रिशताब्दी साजरी करत असताना अशा प्रकारची संधी आपल्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला भेटणं मला असं वाटतं महाराष्ट्राच्या दृष्टीने एक अभिमानास्पद आहे. आज आपण तर इथं बसलेलो आहे, परंतु आपली माऊलीवरती आहे असं आई इथं बसलेली आहे. आणि मला वाटतं आई ही उन्हामधली सावली असते, पावसातली छत्री असती, थंडीतली शाल असते.
आणि सगळ्यात जास्त आनंद कोणाला होत असेल तर आपल्या माऊलीला होत असेल. आणि मला असं वाटतं या माऊलीमुळे आपण इथं बसलेलो आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं. बाकी राजकीय काय गोष्टी होत असतील, कोणता विचाराचा आपण असो, पण तो आपली आई सगळ्यात महत्त्वाची असते. आणि म्हणून ही माऊली सुद्धा आज आपल्या सभागृहात आहे. मी सुद्धा स्वागत करतो आई तुमचं इथे. खऱ्या अर्थानं आपण भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं तालुका स्तर, गाव स्तर, जिल्हा स्तर, राज्य स्तर या सगळ्या स्तरावर काम केलंय. गाव स्तरावर भले सरपंच म्हणून राहिले असाल, तालुका स्तरावर आपण तालुकाध्यक्ष म्हणून राहिला असेल, जिल्हा स्तरावर जिल्हाध्यक्ष म्हणून राहिला असेल, राज्य स्तरावर या राज्याचं कॅबिनेट मंत्री म्हणून राहिला असेल आणि आज आपण या राज्याचे या विधान परिषदेत सभापती होत आहेत. निश्चित आपल्या सुरुवातीच्या कारकिर्दीत आम्ही सगळे शेजारीच असल्यामुळे आम्हाला बरीच माहिती असते. गोपीनाथजी मुंडे, पंकजाताई सातत्यानं संभाजीनगरच्या संपर्कात असतात. म्हणून त्यांचा विचार, त्यांची शक्ती, त्यांची ताकद सातत्यानं आपल्या मागे सातत्यानं उभी राहिली आणि आपण त्याच विचारानं सातत्यानं काम करत आलेला आहात. खऱ्या अर्थानं आपण सरपंचानंतर मार्केट कमिटीसाठी सुद्धा उभा होता, आपलं पॅनल उभं होतं, त्याच्यात आपल्याला अपयश आलं. अपयश काय आपल्याला नवीन नाही आहे. अपयश काय आपल्याला नवीन नाही. भले विधानसभेत आता अजितदादा बोलले असतील की अपयश काय नवीन नाही. मार्केट कमिटीला सुद्धा आपल्याला अपयश आलं होतं, पण तो अपयश एक चुनौती है. स्वीकार करो क्या कमी रह गई देखो, सुधार करो और कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती, अशी एक कविता आहे. तसं आपण सातत्यानं काम करत आलेलं आहात. भारतीय जनता पार्टीचं सातत्यानं महाराष्ट्राचं, राज्याचं, जिल्ह्याचं या सगळ्या कामाची जबाबदारी आपण सातत्यानं सांभाळत आलेला आहात. आपण मागच्या वेळेस असेल किंवा आताच्या वेळेस असेल विधानसभेला भले पराभूत झाले, म्हणून अजितदादा म्हटल्यावर मला एक शेर आठवला सहज. मी सहज आत्ता पहिला, मेरे शहर का चुनाव भी तेरे इश्क जैसा था, मेरे शहर का चुनाव भी तेरे इश्क जैसा था, हवा इधर की थी रुझान उधर का निकला. आणि हवा भले आपल्या बाजूची असेल पण तो रुझान आपल्या बाजूचा निघाला नाही. आता ते चांगलं वाईट हे वेगळं त्याच्यावर चर्चा होऊ शकते, पण तो निश्चित ही सुद्धा जबाबदारी काय मोठी कमी आहे अशातला आपण म्हणता येणार नाही. जलयुक्त शिवार ही जी योजना होती, सातत्यानं आपण मंत्री झाल्यानंतर या योजनेमध्ये सातत्यानं मोठ्या प्रमाणावर काम करण्याचा प्रयत्न केला. आपल्यावर जलयुक्त शिवाराची जबाबदारी आली. जलयुक्त शिवार योजनेमध्ये आपण खेडोपाडी गावागावामध्ये या योजनेच्या माध्यमातून कशा पद्धतीनं गाव पातळीवर पाण्याची साठवणूक व्हावी, पाणी कसं वाचवलं पाहिजे याविषयी सातत्यानं चांगल्या पद्धतीनं आपण काम केलं. आणि म्हणून आपण हे करत असताना नगर जिल्हा तसा पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टीच्या कामाच्या दृष्टीनं एकदम वाळवंट होता. वाळवंट असताना आपण बऱ्याच जणांना पक्षात घेण्याचा प्रयत्न केला, भले ते नंतर आपल्या विरोधात गेले असतील, पण तो आपण आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न केला. भले आपल्या परावाला सुद्धा आपल्यातलेच काही जबाबदार असतील, पण तो आपण मला असं वाटतं मोठ्या मनानं या सगळ्या निर्णयाचा स्वीकार केलेला आहे आणि सातत्यानं आपण पुढे जाण्याचा प्रयत्न केला आहे. सभापती महोदय, निश्चित आपल्या महाराष्ट्राची एक मोठी उच्च परंपरा आहे. ही परंपरा आता सगळ्यांनी सांगितलं, मी ती रिपीट करत नाही, पण ही परंपरा निश्चित आपल्या माध्यमातून जपण्याचा प्रयत्न होईल आणि आमचं सुद्धा पूर्ण सहकार्य या कामी आपल्याला राहील हे मी स्पष्टपणे सांगतो. हे सगळं करत असताना नीलमताईंनी सुद्धा मागच्या 2-2.5 वर्षाच्या काळामध्ये जे काम केलं तेही विसरता येणार नाही. नीलमताईंनी सुद्धा सगळ्या सभागृहाला योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. सगळ्यांना सोबत राहून घ्यायचा. आम्ही आता कित्येक वेळेस नीलमताईंशी चर्चा वादविवाद केलेला आहे, परंतु तो एवढ्या पुरता आहे. तिकडे गेल्यावर त्यांच्या कॅबिनमध्ये चॉकलेट बिकलेट मिळाल्यावर सगळं शांत होत होतं, परंतु इथं मी भाकरवडी नाही खात, मी चॉकलेट फक्त. आणि म्हणून नीलमताईंच्या कॅबिनमध्ये गेल्यावर इथं जरी आम्ही वाद करत असू तरी तो इथल्या पुरता विषय असायचा, तो काही पुढे गेलेला असायचा नाही. मला असं वाटतं ती सुद्धा वेळ आपली येणार नाही असं मला वाटतं. निश्चित तसं आपण काम कराल. हे सगळं करत असताना डाव्या बाजूकडे जास्त लक्ष ठेवा. उजव्या बाजूचे लोक तुम्हाला रोज भेटतील, रोज त्यांचा तुमचा संपर्कच असतो, पण तू डाव्या बाजूकडे जास्त लक्ष ठेवा असं मी आपल्याला आवाहन करेल, विनंती करेल. कारण आम्हालाच बऱ्याच वेळेस, आता मी म्हणणार नाही नवीन मंत्री आले, जुन्या मंत्र्यातलं मी काय बोलत नाही, परंतु बऱ्याच वेळेस वेगळे कामाचा प्रश्न असतो आणि सभागृहात त्याला न्याय मिळत असतो. एखादा मंत्री भले न्याय देत नसेल,
परंतु सभागृहात याला 100% न्याय मिळत असतो आणि म्हणून आपण डाव्या बाजूला जास्तीत जास्त लक्ष द्यावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करेल. सभापती महोदय, निश्चित येणाऱ्या काळात विरोधी पक्ष म्हणून आपल्याला सहकार्याची भूमिका आम्ही ठेवू, कारण आम्ही सुद्धा जे जनतेच्या हितासाठीच वेगळ्या पद्धतीने आवाज उठवत असेल. ठीक आहे, एखादा नियम चुकत असेल, एखादा विषय चुकू शकतो, परंतु मला असं वाटतं आमची सुद्धा भूमिका या महाराष्ट्राच्या हिताची आहे आणि सगळ्यांची भूमिका महाराष्ट्राची हिताची असेल. विरोधी पक्षाला ती वेगळ्या पद्धतीनं मांडावं लागते, परंतु शेवटी आपल्याला सगळ्यांना मिळून साधायचं ते आपल्या महाराष्ट्राचं हित. मग या महाराष्ट्राचं हित साधण्यामध्ये आपण सुद्धा निश्चित पुढाकार घ्याल. आपली सगळी कारकीर्द, राजकीय कारकीर्द ही अतिशय संघर्षाची राहिली, कारण जो आपला भाग आहे अतिशय दुष्काळी भाग आहे, सिंचनाच्या दृष्टीनं अतिशय वंचित भाग आहे, दुष्काळाच्या दृष्टीनं सातत्यानं दुष्काळ पडणारा भाग आहे आणि या भागात विकासाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. त्या भागात काम करणं, मोठे मोठे सत्ताधारी नगर जिल्ह्यामध्ये त्या काळात असताना त्या भागात काम करणं अतिशय जिकिरीच होतं, कारण नगर जिल्ह्यामध्ये मोठे मोठे सगळे साखर सम्राट असताना कर्जत जामखेड सारख्या भागामध्ये संघटनेचं काम करणं हे काम सोपं नव्हतं. त्या काळात आपण हे काम केलेलं आहे आणि म्हणून हे काम आपण करत असताना आणि निश्चित जो तिथं काम करतो मग त्याला महाराष्ट्रात कोणी थांबवू शकत नाही, हे तितकंच खरं आहे. म्हणून आपण कर्जत जामखेड सारख्या भागामध्ये एक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक कार्यकर्त्यापासून एक गावच्या सरपंचापासून या राज्याच्या सर्वोच्च अशा विधान परिषदेच्या सभापतीपर्यंत आपण येऊन पोहोचलेला आहे. आपला जो संघर्षाचा काळ आहे, खऱ्या अर्थानं मला वाटतं हा संघर्ष खऱ्या अर्थानं संघर्ष आपल्या 5वीलाच पुजलेला आहे. आपल्याकडे 5वी करत असतात, ही 5वीलाच आपल्याकडे संघर्ष पुजलेला आहे. अशा प्रकारचं आपलं कारकीर्द राहिली, परंतु येणाऱ्या काळामध्ये संघर्षाची भूमिका न घेता आपण सगळे मिळून सहकार्याची भूमिका आपल्या माध्यमातून घेऊ. मी आपल्याविषयी एकच शेर म्हणतो आणि माझं बोलणं थांबवतो. ये दिसंबर भी बीतेगा, ये दिसंबर भी बीतेगा पिछले साल की तरह, ये दिसंबर भी बीतेगा पिछले साल की तरह, इसे भी तुम्हारी तरह रुकने की आदत नहीं, रुकने की आदत नहीं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रवीण दरेकर. सभापती महोदय, सर्वप्रथम या ठिकाणी मी आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. सभापती महोदय, थांबा ना, तेवढा वेळ घालून. सभापती महोदय, आपण भाग्यवान आहात की सभागृहाच्या दोन्ही बाजूच्या सर्व सदस्यांनी एकमतानं आपली या ठिकाणी निवड केलेली आहे आणि त्याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. शेरो शायरी बऱ्याच या सभागृहात होत आहेत, त्यामुळे मी पण एक कविता या ठिकाणी बोलून दाखव, कारण रामदास आठवलेंबरोबर हल्ली माझे जाम कार्यक्रम होतात. उपसभापती होत्या नीलम गोरे, उपसभापती होत्या नीलम गोरे, त्यांच्या कारभारावर खुश आहोत आम्ही सारे, त्यांच्या कारभारावर खुश आहोत आम्ही सारे आणि विधिमंडळाचं चांगलं चालावं काम म्हणूनच सभापती आले शिंदेचे राम, म्हणूनच आले सभापती शिंदेचे राम. सभापती महोदय, रामभाऊ एक राजकारणातला अजात शत्रू आहे. जे सभापतीची निवड होणार होती त्यावेळेला कोण होणार, काय होणार, कोण होणार, मला विचारायचं काय होतं आपल्याकडे, बोललो तुम्हीच होणार आहे. नाही मी नाही, मीच त्यांना सांगितलं. तुम्ही ऐकून होत नाही, आमच्या पक्षामध्ये तसं ऐकून काय होत नसतं, ते माझं सगळं ऐकतात, म्हणून त्यांच्या मागे बसलोय मी. सभापती महोदय, त्यांच्या कानाला, त्याच्यामुळे सभापती महोदय, आमदार म्हणून, पक्षाचा पदाधिकारी म्हणून, राज्यमंत्री म्हणून, कॅबिनेट मंत्री म्हणून या ठिकाणी एक चांगली कारकीर्द, चांगला स्वभाव या ठिकाणी रामभाऊंचा, सभापती महोदयांचा सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेला आहे आणि चौंडीच्या सरपंचापासून ते या ठिकाणी या सर्वोच्च अशा सभागृहाच्या सभापती पदापर्यंत पोहोचण्याचा बहुमान आपण या ठिकाणी मिळवलाय. सभापती महोदय, राज्यमंत्री म्हणून आपल्याकडे त्या ठिकाणी विधिमंडळात आपण खालच्या सभागृहात एकत्र आमदार म्हणून काम केलं आणि राज्यमंत्री म्हणून
ज्या ज्या वेळेला, कारण आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा जास्त संबंध पोलीस स्टेशनमध्ये यायचा आणि सहज उपलब्ध राज्यमंत्री उचलला फोन की आपला लावला, सिनियरला लावला, डीसीपीला, ते म्हणायचे कॅबिनेटपेक्षा माझं राज्यमंत्रीपद बरं होतं. आणि आज या ठिकाणी अशा प्रकारच्या एका उच्च अशा पदावर आपण त्या ठिकाणी बसलेला आहात. आणि अभिनंदनाची भाषणं करत असताना, रामभाऊंचं कौतुक करत असतानाच अनेक चांगल्या प्रकारचे संदेश या ठिकाणी सगळ्याच नेत्यांनी या ठिकाणी दिले. म्हणजे ताईंनी त्या ठिकाणी सांगितलं, कभी हो कभी गम कभी खुशी दोनों कुछ देर के साथी है, फिर रास्ता ही रास्ता बाकी है. अजितदादांनी सांगितलं, हर हाल में जीना शिको, हर हाल में जीना शिको. आणि त्याच्यामुळे राजकारणामधल्या लोकांना या ठिकाणी एक चांगला संदेश, आयुष्यामध्ये त्या ठिकाणी कधी मिळतं कधी मिळत नाही, म्हणून त्या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीनं लोकांसाठी काम करत राहा अशा प्रकारचा संदेश दिलाय. आणि आज ज्या वेळेला ताई बहीण आहे बोलले त्यावेळेला सांगितलं तिन्ही भाऊ शिंदे साहेब बोलले आम्ही मागे आहोत. हा राजकारणातलं परिवर्तन, राजकारणातला बदल दिसतोय. आणि मग आमच्यासारखे कार्यकर्ते काय शिकतो, ज्या वेळेला फडणवीस साहेब सीएम होते, या राज्याच्या हितासाठी डीसीएम झाले, त्यानंतर या ठिकाणी शिंदे साहेब सीएम होते, कधी त्यांना वाटलं नाही मी डीसीएम होईन. त्यांना सर्वतोपरी या राज्याचं हित महत्वाचं आहे, कोण कुठल्या पदावर आहे यापेक्षा आम्हाला या महाराष्ट्राचं हित जपायचं, एक चांगली भावना या निमित्तानं महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये या ठिकाणी होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसते. आणि त्याच्यामुळे श्रद्धा सबुरी या साईबाबांचा मंत्र मला वाटतं सगळ्यांनाच आता त्या ठिकाणी आपण आचरणात आणण्याची आज सवय लागली आहे. आणि 3 पक्ष झाले, 3 पक्ष झाल्यामुळे वाटप 3 पक्षच झालं, त्याच्यामुळे दुखी लोक जास्त झाले. आणि मग श्रद्धा सबुरी एवढा चांगला जीवनातला मंत्र त्या ठिकाणी कुठला नाही. रामभाऊ तुम्हालाही साईबाबांचा त्या ठिकाणी श्रद्धा सबुरी हा मंत्रच त्या ठिकाणी कामी आला. मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. या पदावर काम करत असताना जरी आपलं हे सभापती पद असलं तरी त्या खुर्चीवरनं सुद्धा आपण न्याय देऊ शकता. उपसभापती म्हणून डावकरे साहेबांनी अनेक प्रश्न याच खुर्चीवरून सोडवलेत. निलमताईंनी महिलांचे प्रश्न असो, आदिवासींचे प्रश्न असो, कधी आदेशाच्या माध्यमातून, कधी आपल्या दालनामध्ये त्या ठिकाणी बैठका लावून, कधी अधिकाऱ्यांना सूचना देऊन, म्हणजे शेवटी पद या व्यवस्था असतात. कोण कुठल्या पदावर आहे त्यापेक्षा मला जे पद मिळतंय त्या पदाच्या माध्यमातून मी जनतेला काय देतो हे महत्वाचं आहे. आणि मला त्या ठिकाणी वाटतं की आपण या पदावर त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेला, वंचित, उपेक्षित, शोषित समाज आहे त्याला न्याय द्याल. आपण आज ज्या धनगर समाजामधून आले त्यावेळेला या ठिकाणी असं वाटलं होतं समाजाचं काय, समाज पाठीशी उभा राहिला, परंतु जब देता है भगवान तो छप्पर फाडके देता है. या राज्यातलं सर्वोच्च सन्मानाचं पद धनगर समाजाला देऊन त्या समाजाचा अभिमान, मान उंची वाढवण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने केलंय. त्याबद्दल महायुतीच्या नेत्यांनाही मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देणार आहे. सभापती महोदय, आपण किती वर्ष जगलो यापेक्षा कसा जगलो, त्याच्यामुळे किती वर्ष पदावर त्या ठिकाणी आहोत, परंतु आपली कामगिरी काय बोलते. आज आम्ही डावकरे साहेबांचं नाव घेतो, किती उपसभापती होते आम्हाला नाव आठवत नाही, काही निवडक सभापतींची नावं घेतो, त्याच्यामुळे आपली तिथली कारकीर्द त्या ठिकाणी आपण दैदिप्यमान अशी त्या ठिकाणी व्हावी अशा प्रकारची मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. सभागृह चालवत असताना दोन्ही बाजूला त्या ठिकाणी न्याय द्या, आमच्यापेक्षा त्यांना न्याय द्या, काही हरकत नाही आमची परब साहेब. आणि आम्ही सभापतींना सांगू की आमच्यापेक्षा तुम्हाला त्या ठिकाणी न्याय द्यावा आणि या सभागृहाचं कामकाज अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालावं. चांगल्या चांगल्या प्रकारचे आमच्या ताईंनी चांगले पायंडे पाडलेत, पुस्तकांची प्रकाशनं झाली, जुनं साहित्य त्या ठिकाणी लोकांसमोर आणलं, जुन्या काही गोष्टी माहीत नसणाऱ्या विधिमंडळाच्या कामकाजाच्या आम्हाला समजल्या, त्या ठिकाणी चांगल्या चांगल्या थोर पुरुषांची माहिती आपण दिलीत, प्रथा परंपरांची माहिती दिलीत. त्याच्यामुळे उद्याच्या तरुण पिढीला, शालेय विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन घेणारी शिबिरे असेल, ज्या ज्या काही प्रबोधनाच्या गोष्टी असतील त्याही त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून व्हाव्या. आपल्याला
खूप खूप मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आपली ही कारकीर्द सभापती पदाची दैदिप्यमान असे ठरो. ज्या वेळेला दुसऱ्या सभापतीची त्या ठिकाणी कोणाची नियुक्ती होईल त्यावेळेला आपल्या कारकिर्दीचा गौरव करणारी सुवर्ण अक्षराने लिहिली जाणारी पानं त्या ठिकाणी व्हावी यासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाई जगताप. नाही, आता शेअर इतके झालेत की सगळं अति होईल म्हणून मी शेअर नाही. शेअरची संख्या जास्त आहे. सन्माननीय सभापती महोदय, सर्वात प्रथम आपल्याला शुभेच्छा देतो. एक मित्र म्हणून सुद्धा आणि विधिमंडळातील दोन्ही सभागृहामध्ये काम करत असताना अनेक जे काय आम्हाला अनुभव आले, जे काय आम्ही शिकलो, जे काय आम्ही मित्रपरिवार वाढवू शकलो, त्याच्यामध्ये मी स्वतः वैयक्तिक मला या गोष्टीचा अभिमान आहे की राम शिंदेसारखा मित्र सुद्धा माझ्या ह्या सगळ्या याच्यामध्ये परिवारामध्ये जोडले गेले. आणि म्हणून सुरुवातीलाच आपलं अभिनंदन करत असताना, महाविकास आघाडीच्या वतीने अभिनंदन करत असताना, काँग्रेस पार्टीच्या वतीने अभिनंदन करत असताना एक शब्द चांगला वापरला यांनी आपल्या प्रवीणने, अजातशत्रू. फार कमी अशी मंडळी आहेत. म्हणजे तुम्ही आहातच अजातशत्रू, मुख्यमंत्री महोदय, तुम्ही तर अजातशत्रू आहातच. परंतु या व्यक्तीकडे पाहत असताना कधीही असं जाणवलं नाही, मी कधी चेहऱ्यावर रागच पाहिला नाही. म्हणजे निदान कमीत कमी 20 वर्ष आपण एकमेकाला चांगल्यापैकी ओळखतो. म्हणजे रामाचा जसा वनवास संपला, तुम्ही संपवला त्यांचा वनवास राजकीय आणि त्यांना सर्वोच्च पदी आपण बसवलेला आहे. परंतु या सगळ्या प्रवाहामध्ये खाली सुद्धा मी होतो, आपण होतात, मंत्री होतात. आणि केव्हाही अगदी मंत्री जेव्हा प्रमुख असतात किंवा प्रमुख याच्यावर नेतृत्वावर नेहमी टीका होते, परंतु मी कधी चेहऱ्यावर असा राग कधी पाहिला नाही. विशेषतः आम्ही अनेक वेळेला त्या चर्चासत्रामध्ये अनेक वेळेला समोर समोर आलो, अनेक वेळेला. आणि अनेक चर्चासत्रामध्ये मी पाहिलं, कसलेही तुम्ही आरोप करा, कोणत्याही गोष्टीचे मुद्दे त्यांच्या समोर आणा, या माणसांनी कधीही त्या बाबतीमध्ये असं तणाव किंवा अशा पद्धतीचा काहीतरी त्यांना राग आलाय असं कधी दाखवलं नाही. किंबहुना हसत हसतच ते कित्येक वेळेला आपले मुद्दे इतक्या चपखलपणे मांडायचे. आणि तो एक वेगळा गुण तुमच्यामध्ये आहे. देवेंद्रजी म्हणाले ते खरं आहे की राम नावामध्ये खरंच राम आहे, परंतु यांचं वैशिष्ट्य असंही असू शकेल, यांच्या नावामध्ये रामाबरोबर माऊली तिकडे बसले, शंकर सुद्धा आहे. त्यामुळे आपण ना डावीकडचे ना उजवीकडचे, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेल्या ह्या पवित्र जागेवर आपण बसलेले आहात, पीठासन अधिकारी आहात. आणि तुमची कारकीर्द जी आम्ही पाहिले तशीच कारकीर्द तुमच्याकडनं अपेक्षित आहे. मी हे म्हणणार नाही की म्हणजे माझा अनुभव जर वरच्या सभागृहाचा म्हणाला तर शिवाजीराव देशमुख ज्या वेळेला त्या पदावर बसले होते त्या वेळेपासूनचा आहे. रामराजेंचं मी काम पाहिलंय. इथे नीलमताईंनी 2.5 वर्ष, हाही एक रेकॉर्डच झाला असेल कदाचित, 2.5 वर्ष उपसभापतींना सभापतीचं ऍक्टिंग चार्ज, हाही आपल्या महाराष्ट्रामध्ये एक रेकॉर्डच असेल. आणि त्यांनी ते काम करत असताना मी सातत्याने पाहिलेलं आहे की प्रथा परंपरांचं खऱ्या अर्थाने संरक्षण करणं, प्रथा परंपरा अधिक वृद्धिंगत होण्याचं काम ह्या सगळ्यांनी केलेलं आहे. फक्त त्यांनी आपल्याला जास्त वेळ दिला किंवा त्यांनी आपलं जास्त ऐकून घेतलं म्हणजेच चांगलं असं नव्हे, तर योग्य ऐकून घेतलं आणि त्याच्यावर योग्य निर्णय घेणं, ही जी हातोटी मी शिवाजीराव देशमुखांची पाहिली. तेव्हा तर आमचं सरकार होतं, आम्ही त्या बाजूला होतो,
परंतु नेहमी झापायचा, ते झापायचे ते आम्हालाच झापायचे कित्येक वेळेला, हे आपण पाहिलंय. झापणं हा चांगल्या अर्थाने घेऊ आपण. झापणं म्हणजे त्याच्या नाही नाही नाही, मी म्हणून म्हटलं चांगल्या अर्थाने घ्या, चांगल्या अर्थाने घ्या. पण एक गोष्ट मात्र नक्की सांगेन, प्रवीणला आणि प्रसादला झापत राहा जरा जरा मध्ये मध्ये, असं मी मतदार सांगेन. नाही, गिरीशला तर बघा आता ते हळू तिकडनं ते वळू तिथपर्यंत गेलेलं आहे. वळू म्हणजे तिथपर्यंत गेलेलं आहे. त्यामुळे हे जे वातावरण जे आहे हे फक्त आपल्या महाराष्ट्रातच दिसू शकतं, होऊ शकतं. आपण 1 तासापूर्वी एकमेकाच्या विरोधामध्ये तुम्ही काळजी घ्या, तुम्ही काळजी घ्या. त्याचं कारण असं आहे की, आणि आमची मैत्री एक वेगळ्या स्तरावरची मैत्री आहे आणि म्हणून रामराव तुम्हाला खरोखर अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना बघितलंय. आपली मुंबई ही आपली राजधानी, देशाची आर्थिक राजधानी आहे. आपल्या मतदारसंघामध्येच ती लोक तिथं बोटीमध्ये बसायला गेलेली आहेत. त्यातले 13 लोक काल मृत्युमुखी पडली. अधिवेशन चालू असताना अशा पद्धतीची घटना घडल्यानंतर अध्यक्षांना अधिकार आहे की बाकीचं सगळं कामकाज बाजूला ठेवून, आज जीव गेलेत, आज तुमच्या आमच्या घरातलं जर कोणी तिथं गेलं असतं तर ते आपल्याच घरातले गेल्यासारखे आहेत. काही त्यांचं घेणं ना देणं, ती बोट चालली काय, दुसरी येऊन त्याला धडकती काय, काय कोणाचा कोणाला मेळ नाही. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या 13-14 कोटी जनतेला वाटेल की हे सभागृह चाललेलं आहे, इथं माणसं त्या ठिकाणी इतकी मृत्युमुखी पडलेली आहेत आणि त्याचा मुद्दा काढला जातोय, मांडायचा प्रयत्न केला जातोय. त्यांचा मांडण्याचा अध्यक्ष महोदय अधिकार आहे. ह्या संदर्भात आज जरी त्या पुरवणी मागण्या वगैरे असल्या तर अध्यक्ष महोदय, एखादी व्यक्ती म्हणजे काही गंभीर घटना घडली तर ताबडतोब बाकीचं सगळं कामकाज बाजूला ठेवून स्थगन स्वीकारला जातो आणि चर्चा केली जाते. पण ह्याच्यात अध्यक्ष महोदय 13 लोक गेलेले आहेत आणि तुमच्या मतदारसंघाचाच एरिया आहे अध्यक्ष महोदय. आज कुणीचं कोण प्रवासी असतील, काय असतील, त्याच्याबद्दल काल सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काही निवेदन त्या ठिकाणी केलेलं आहे. पण तो अधिकार तरी एक तर 5 दिवसाचं अधिवेशन, 5 दिवसात काल झालेली घटना, माझी विनंती आहे की तो तुमचा अधिकार आहे, परंतु बोलायला वेळ दिला पाहिजे अध्यक्ष महोदय, अशी माझी विनंती आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य दादा यांनी एक अतिशय मुद्दा उपस्थित केला आहे. आपली देखील सहमती त्याला आहे, काय मला विरोधाला मी उभा नाही. परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे या सदनामध्ये असे अध्यक्ष महोदय अनेक प्रसंग आलेले आहेत, अनेक, की आपल्याकडं नियमानुसार विधानसभा अधिनियम 57 हा तेवढ्याकरताच आपल्याकरता दिलेला आहे. तो पूर्णपणे अधिकार आपला आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की सभागृहासमोर किंवा कुठलाही काही जरी कार्यक्रम ठरला असेल तर अध्यक्ष कोणत्याही वेळेला तो नियम सस्पेंड करू शकतात. ही नियम 57 अन्वये आपण सस्पेंड करू शकतात. बाकी सगळं असंच हा शब्द आहे, त्याच्यामध्ये तरतूद आहे. मी आता ते शब्दशः वाचून दाखवत नाही अध्यक्ष महोदय. ज्या वेळेला आम्ही विरोधी पक्षाच्या वतीनं स्थगन, सत्ताधारी पक्षाला तो स्थगन मांडता येत नाही, परंतु विरोधी पक्षाच्या वतीनं स्थगन आम्ही जेव्हा मांडतो त्यावेळेला आम्ही नोटीस 57 अन्वये देतो. पण ती 57 अन्वयाच्या ऐवजी आपण असा आम्हाला निर्देश देता की मी 97 अन्वये नियम 101 खाली ही चर्चा स्वीकारतो की जशी ही चर्चा स्वीकारलेली आहे. 57 आपण का नाही स्वीकारत अध्यक्ष महोदय? तर 57 करता बाकी सगळं कामकाज बाजूला सारावं लागतं. 97 का स्वीकारतो? तर विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षाच्या समन्वयानं चर्चेची वेळ ठरवली जाते. 57 अन्वये चर्चा सभागृहात झाली तर मतदान घ्यावं लागतं. नवीन सदस्यांना देखील माहिती नाही, हा विषय कधीतरी समोर येतात आणि म्हणून मतदान घ्यावं लागतं. म्हणून सर्वसाधारणपणे सरकार किंवा विधानसभा अध्यक्ष 57 अन्वये प्रस्तावाला चर्चा तितकीच फार अशी गंभीर घटना घडल्याशिवाय त्या संदर्भामध्ये निर्णय करत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे. ज्या वेळेला विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असतं, जरी ह्या घटनेमध्ये प्रत्यक्षपणे सरकारचा सहभाग जरी नसला तरी सरकारचं उत्तरदायित्व आहे आणि सरकारचं उत्तरदायित्व असल्यामुळं नेव्ही सुद्धा हा राज्य सरकारचा एक भाग नसला तरी सुद्धा केंद्र सरकारचा एक भाग आहे. त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे याच्यामध्ये सरकारचा सहभाग येतो
आणि म्हणून हा स्थगन प्रस्ताव निकषामध्ये पूर्णपणे बसतो. मी मेरिटवर बोलत नाहीये, स्थगन प्रस्ताव निकषावर कसा बसतो याच्यावर मी बोलतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज नाही उद्या सुद्धा जर आपण थोडासा वेळ या विषयावर जर चर्चा दिलीत, स्थगन प्रस्तावाच्या नावाखाली नाही दिलीत, तर एक चर्चा म्हणून जरी आपण दिलीत, तरी मला असं वाटतं की सन्मान्य दादांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये एक चांगला मेसेज जाईल. आपण त्या दृष्टीने सकारात्मक विचार करावा अशी मी विनंती करतो. सन्मान्य नाना, आता पुढे जाऊया ना. अध्यक्ष महाराज, मी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो. अध्यक्ष महाराज, मी मगाशी त्याच विषयावर येणार होतो, पण आपण दिलेला निर्णय, आपण सर्वोच्च स्थानावर आहात आणि आपला आदेश आम्हाला पाळावाच लागतो. अध्यक्ष महाराज, खरं तर ती घटना जी आहे अध्यक्ष महाराज, त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या टुरिझमला, कारण की तिथं देश विदेशातून लोक येतात आणि त्या ठिकाणी प्रायव्हेट बोटीनी त्या ठिकाणी ते जातात, त्या ठिकाणी ते प्रवास करतात आणि मोठ्या प्रमाणात लोक त्या ठिकाणी येतात. महाराष्ट्राच्या टुरिझमचं खरं सिम्बॉलिक तिथून सुरू होतं. पण महाराष्ट्रामध्ये टुरिझम सुद्धा असुरक्षित आहे आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये ती भीती निर्माण होणार आणि महाराष्ट्रातलं टुरिझम थांबणार. लोकांचे जीव गेलीत. आता ती घटना कशी झाली ते माननीय मुख्यमंत्री त्याचं विश्लेषण मांडणार. पण अध्यक्ष महाराज, या अशा गंभीर प्रश्नावर आपल्याला अनेक मार्ग आहेत. अध्यक्ष महाराज, आपण जे पुस्तक आहे त्याच्यावरही तुम्ही ओव्हररूल करू शकता, तो तुमचा अधिकार आहे अध्यक्ष महाराज. पण मी आपल्याला सांगतो अध्यक्ष महाराज, कारण की आम्हाला हे ताणायचं नसतं आणि आपला सन्मान ठेवायचा असतो. म्हणून मला असं वाटतं अध्यक्ष महाराज, आजच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याची माहिती घेतली असेल, त्यांना त्याच्याबद्दलची माहिती तातडीनं सभागृहाला आणि महाराष्ट्राच्या जनतेला त्यांनी द्यावी आणि काय घटना नेमकी झाली, कोण दोषी त्याच्यामध्ये आहे, भविष्यात त्या पद्धतीच्या घटना होऊ नये त्याच्यासाठी उपाययोजना काय सरकारच्या असतील, त्या पद्धतीची एक माहिती या ठिकाणी द्यावी अध्यक्ष महाराज. समुद्रात झालेली घटना आहे, त्यामुळे याच्यामध्ये किती लोक वाचलीत गेलीत, काय झाली, लोकांमध्ये अजूनही त्याच्यामधला संशय चाललेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या टुरिझम व्यवस्थेला कुठेही काळीमा लागू नये आणि महाराष्ट्राचं नुकसान होऊ नये आणि निरपराध लोक त्याच्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली आहेत अध्यक्ष महाराज. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण त्या पद्धतीचं एक सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेब, त्याचप्रमाणे सन्मान्य सदस्य नाना पटोले साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार साहेब यांनी महाराष्ट्र विधानसभा नियमाचा उल्लेख करत आज ज्या घटनेबद्दल सभागृहात माहिती मांडली गेली आणि ज्या संदर्भातला स्थगन प्रस्ताव सभागृहात आज मांडण्यात आलेला आहे, त्या संदर्भात काही सूचना केली आहे, काही मागणी केली आहे. भास्कर जाधव साहेबांनी ज्या नियमाचा उल्लेख केला 57, त्यात थोडी मी रेकॉर्ड वर दुरुस्ती करू इच्छितो की 57 हा रूल सस्पेन्शनचा नियम आहे. 57 खाली आपण एखादा नियम सस्पेंड करण्यासाठीची तरतूद आहे. अध्यक्षांचे अधिकार आणि अध्यक्षांची ओव्हर रुलिंग पॉवर ही नियम 58 मध्ये आहे आणि ही बाब खरी आहे की 58 खाली अध्यक्ष कुठच्याही नियमाला ओव्हरराईड करून एखादा निर्णय घेऊ शकतात. परंतु या विधानसभेची एक प्रथा परंपरा आहे आणि सातत्याने आपण रूल ऑफ प्रेसिडेन्स हा वापरतो. म्हणजेच ज्या वेळेला मी माझ्या डिस्क्रिशन मध्ये पण एखादा निर्णय घेत असतो, त्यावेळेला यापूर्वी अशा परिस्थितीत इतर अध्यक्षांनी काय निर्णय घेतलेले आहेत आणि सभागृहाची प्रथा परंपरा काय आहे ह्याचा विचार करूनच मला हे निर्णय घ्यायचे असतात. आणि त्यामुळे अशा दुर्दैवी घटना अधिवेशन काळात ह्यापूर्वीही झालेल्या आहेत. परंतु राज्याचं कलेक्टिव्ह हित, सामूहिक हित हे लक्षात घेऊनच मला निर्णय घ्यायला लागतो. ही झालेली घटना दुर्दैवी आहे, ह्याबद्दल दुमत नाही. खरं तर या विषयात चर्चा घडून आणणं हे माझ्यासाठी वैयक्तिकरित्या अत्यंत क्रमप्राप्त आहे. ही घटना माझ्या मतदारसंघात झालेली आहे. ही घटना घडल्यानंतर त्या व्यवसायाशी निगडीत असणारी लोक यांनी विश्वासाने मला मतदान करून या सभागृहात त्यांचं प्रतिनिधित्व करायला पाठवलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याशी निगडीत असणारा प्रश्न जर चर्चेत आला तर माझ्यासाठी ते अत्यंत आवश्यक आहे आणि अपेक्षित आहे. तरीही
राज्याचं एकूण हित, सभागृहाची शिस्त आणि प्रथा परंपरेचा विचार करून आज ही चर्चा न घेता शासनाने या संदर्भातलं निवेदन आजचं कामकाज संपण्यापूर्वी सविस्तर सगळी माहिती सभागृहासमोर मांडावी आणि आपण त्यानंतर या विषयातली सखोल चर्चा घेण्याचा निर्णय घेऊ. ठीक आहे, घेऊ ना. अहो असं काय करता, निवेदन तर येऊ दे, माहिती तर येऊ दे सगळी. चला पुढे. मला वाटतं आता आपण बराचसा वेळ नाही, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. 12:40 झालेली आहेत. औचित्य आपण आता उद्या घेऊ. उद्या पण आपण औचित्य घेणार आहोत, परवा पण औचित्य घेणार आहोत आणि त्यामुळे आता आपण पुढचा बिझनेस ट्रान्झॅक्ट करू. चला घ्या. नाही आता पुढे जाऊ. 12:40 झाले. हो चला घ्या. अल्पकालीन 101 ना. ठीक आहे, अल्पकालीन चर्चा आपण स्पेशल सिटिंग मध्ये सुरू केली. मी त्यावेळेलाच सभागृहात हे जाहीर करायला सांगितलेलं की अजून अर्धा तास त्याच्यावर चर्चा होईल. त्यामुळे 12:41 झालेली आहेत. आपण 1:15 अल्पकालीन चर्चा संपवायची आहे. सुरू करा. नाही नाही, उत्तर सीएम देतील. उद्या देऊ ना, उद्या देतो तुम्हाला. 1 नंबरवर देतो उद्या. बसा. अध्यक्ष महोदय, माझं या विषयावरती भाषण सुरू असताना ते सस्पेंड फॉर अ टाइम बिंग ते ठेवण्यात आलं. मी चर्चा पुढे कंटिन्यू करतो. 101 नियम 101 अन्वये अल्पकालीन सूचनेच्या अनुषंगाने मी या ठिकाणी उभा आहे. परभणीमध्ये आणि बीडमध्ये ज्या घटना घडल्या त्या अतिशय क्लेशदायक आहे. आपण सगळेजण आताच निवडणुका जिंकलेल्या असल्यानं आनंदात आहोत. मात्र या ज्या घटना घडल्या त्यामुळे आनंदावरती आपल्या सगळ्या सभासदांच्या विरजन पडलेलं आहे. मी सांगत होतो की दिनांक 10 डिसेंबर रोजी जो मोर्चा त्या ठिकाणी झाला होता, त्या मोर्चामध्ये काही लोकांनी चिथावणीखोर वक्तव्य केली आणि त्याचा परिणाम म्हणून हा जो सोपान संदीप पवार आहे यांनी संविधान चौकामधील ती बाबासाहेब आंबेडकरांची संविधानाची प्रतिकृतीला छेडछाड केली आणि त्याची विटंबना केली. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकर आहे, संविधान आहे, या संदर्भामध्ये लोकांमध्ये अस्वस्थता पसरणं आणि त्यामुळे असंतोष होणं साहजिक आहे. आणि म्हणून 11 तारखेला परभणीला सार्वत्रिक स्वरूपाचा बंद पुकारण्यात आला होता. या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की हा जो बंद पुकारण्यात आला त्यामध्ये सगळ्या व्यापाऱ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणानं सहभाग घेतलेला होता. दुपारी 12 वाजेपर्यंत हा जो बंद झाला तो अतिशय शांततामय मार्गाने सगळ्यांनी सहकार्य करून तो सुरू होता. मात्र दुपारी 2 नंतर काही समाजकंटकांनी त्यामध्ये प्रवेश केलेला आहे. आपले स्वतःचं जे काही चेहरा आहे तो झाकलेला आहे. एक प्रकारची मफलर आणि दुपट्टे बांधून त्यांनी त्या परभणी शहरामध्ये हैदोस घातला आणि वातावरण त्या ठिकाणी बिघडवण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळं संध्याकाळी सर्व पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. हे कोम्बिंग ऑपरेशन इतकं अमानुषपणाने करण्यात आलं की त्यामध्ये महिला असतील, काही छोटी मुलं असतील, त्यांना सुद्धा या ठिकाणी डांबण्यात आलं आणि 50च्या वरती लोकांना अटक करण्यात आली. ही जे PCR आहे तो PCR 2 दिवस घेण्यात आलेला आहे. त्या PCR मध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा जो विधिशास्त्र शिकणारा जो विद्यार्थी होता त्याचा देखील समावेश होता. आणि 2 दिवसाच्या PCR नंतर या सगळ्या कुणाची वैद्यकीय तपासणी न करता यांना न्यायालयीन कस्टडीमध्ये त्या ठिकाणी पाठवण्यात आलं. सोमनाथ सूर्यवंशीला ज्या काही जखमा झाल्या होत्या त्या अतिशय जास्त प्रमाणामध्ये झाल्या होत्या, भयंकर झालेल्या होत्या आणि पोलिसांनी त्यांच्या PCR कस्टडीमध्ये त्याला अमानुष मारहाण केल्यामुळे अतिशय वेदनादायी जखमा झाल्यामुळं ते बियर न झाल्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू दिनांक 15 तारखेला झालेला आहे. आता हा जो मृत्यू झालेला आहे हा मृत्यू करण्यापाठीमागे
ही जरी शांतता आणि सुव्यवस्था बिघडवण्याच्या दृष्टीनं पोलिसांनी कारवाई केली असं वरवरती दिसत असलं तर त्यामध्ये जे काही अशोक गोरबाण नावाचे जे काही पोलीस अधिकारी आहे आणि मरे नावाचा जो पोलीस अधिकारी आहे त्यांनी अतिशय हैदोस घातला त्या ठिकाणी आणि सगळीकडे जे समाजामध्ये जे काही चांगलं वातावरण होतं त्यांनी ते खराब केलं. हे जे यामुळे जे काही उद्भवलं त्यामुळे हा सोमनाथ सूर्यवंशी या ठिकाणी मृत्यू पावलेला आहे. सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृत्यू झाला त्याची दखल त्याचा परिणाम केवळ परभणी या शहरापुरता किंवा जिल्ह्यामध्ये सीमित न राहता तो संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व दूर सर्व समाजामध्ये पसरलेला आहे. आजही त्याचे पडसाद सगळीकडे उमटलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्या समाजामध्ये आंबेडकरी समाजामध्ये संविधानप्रेमी समाजामध्ये आणि ज्यांना एकात्मता या समाजामध्ये हवी आहे त्यांच्यामध्ये एक प्रकारची अशांतता पसरलेली आहे आणि कोणत्याही वेळी काही होऊ शकतं अशी राज्यामधली संवेदनशील परिस्थिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि शासनाला विनंती करतो की हे जे सोमनाथ सूर्यवंशी याचा जो मृत्यू झालेला आहे तो त्याचा तर परत येणार नाही, त्यामुळं त्याला 50 लाख रुपयाची मदत देण्यात यावी. याशिवाय पोलिसांनी जे कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे या सगळ्या प्रकरणाची न्यायालयाचे सिटिंग न्यायमूर्ती मार्फत चौकशी करण्यात यावी. जे काही पोलिसांनी कारवाई केली त्यांच्यावरती 302, 307 अशा प्रकारचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल करण्यात यावेत. या प्रकरणामध्ये ज्यांना अटक करण्यात आलेली आहे त्यांचे खटले जे आहेत ते खटले ताबडतोब रद्द करण्यात यावेत आणि सगळ्यांना नुकसान भरपाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी मी या निमित्तानं करतो. जे दुसरं प्रकरण जे घडलेलं आहे ते बीड शहरामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जी घटना घडली आहे अध्यक्ष महोदय ती अतिशय निगृण आणि मनाला वेदना देणारी आहे. बीड शहर हे महाराष्ट्रामध्ये मागासलेला जिल्हा म्हणून ओळखण्यात येतो. असं जरी असलं तरी बीडनी महाराष्ट्राला अनेक कर्तृत्वे दिलेली आहे. प्रमोद महाजन साहेब असतील, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचा वारसा बीड जिल्ह्याला असताना सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये अशा दुर्दैवी घटना घडतातच कशा अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालेला आहे. बीड जो मागासलेला जो जिल्हा आहे त्याला पुढे आणण्यासाठी महायुतीचं शासनाने प्रयत्न केलाय, अभिनंदनीय गोष्ट आहे. आणि ही जी घटना घडलेली आहे ती अवादा नावाची जी काही अपारंपरिक ऊर्जा प्रोव्हाइड करणारी कंपनी आहे त्या अवादा कंपनीचं जे विंड मिल आहे त्या संदर्भात कोणी त्या ठिकाणी कामं करावं या संदर्भातली त्याला पार्श्वभूमी होती आणि या पार्श्वभूमीच्या अनुषंगानं जे काही माननीय सुरेश धस साहेबांनी आपल्या सभागृहामध्ये निवेदन केलं त्यामध्ये जे काही वाल्मिक कराड नावाचा जो व्यक्ती आहे त्यांनी त्यामध्ये जी काही आपली गुंडगिरी आहे दहशत आहे त्याचा वापर करून संतोष देशमुख नावाचा जो 3 वेळा सरपंच राहिलेला अतिशय लोकप्रिय सरपंच याची निगृण हत्या केली आणि बीड शहराला बीड जिल्ह्याला एक प्रकारची काळीमा या व्यक्तीनं फासलेली आहे. आणि म्हणून एखादा जिल्हा एखादा समाज जर मोठा व्हायचा असेल त्याला समृद्ध करायचा असेल तर त्या ठिकाणी असणारे सामाजिक नेते राजकीय क्षेत्रातील नेते यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी येते. बीड जिल्ह्यामध्ये जे काही औद्योगिकरण या अपारंपरिक ऊर्जेच्या निमित्तानं जे काही उद्योगाचं जे काही केंद्र त्या ठिकाणी येत होतं या माध्यमातून अशा प्रकारे जे काही उद्योजक आहेत व्यावसायिक आहेत ते यापुढे प्रयत्न करणार नाहीत. आणि म्हणून जे काही राजकीय व्यक्ती आहेत काही लोकांना सारी दुनिया अपनी मुठ्ठी में हा जो प्रकार आहे त्यामधून ह्या अशा घटना घडलेल्या आहेत. म्हणून संतोष देशमुख यांचा जी हत्या आहे ती बीड जिल्हा आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत, महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले आहेत, महाराष्ट्रामध्ये शाहू महाराज आहेत, महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकर आहेत, महाराष्ट्रामध्ये वारकरी आहेत, महाराष्ट्रामध्ये पंढरपूरचा विठ्ठल आहे. अशा प्रकारचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र वेगळा आहे आणि या महाराष्ट्राची संस्कृती आणि त्याचा जो काही मानबिंदू आहे मानदंड आहे तो खंडित करण्याचं काम ज्यांनी कोणी केलेलं आहे ते अतिशय वाईट आहे, निगृण आहे आणि ते कदापि सहन करण्यात येऊ नये. म्हणून या सुद्धा प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना सुद्धा जास्तीत जास्त नुकसान भरपाई करण्यात यावी अशा प्रकारची विनंती या निमित्तानं मी शासनाला आणि अध्यक्ष महोदय आपणामार्फत सगळ्यांना करू इच्छितो. धन्यवाद.
श्री नानाभाऊ पटोले. अध्यक्ष महाराज, वेगळं आहे ना. अध्यक्ष महाराज, गंभीर प्रश्नावर कालपासून या विधानसभेमध्ये चर्चा चाललेली आहे. महाराष्ट्राच्या पुरोगामी विचाराला आणि महाराष्ट्राच्या संतांच्या भूमीला कलंक लावणारी घटना या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. शाहू फुले आंबेडकर विचारसरणीला संपुष्टात आणण्याचाही प्रयत्न या ठिकाणी या महाराष्ट्रात सुरू आहे. अशा पद्धतीचे चित्र बीड आणि परभणीच्या माध्यमातून राज्यालाच नव्हे तर देशाला कळलेलं आहे. अध्यक्ष महाराज, गेले 2.5 वर्ष महायुतीचं सरकार या महाराष्ट्रात होतं आणि या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रात एक गुंडाइझमला ताकद देण्याचा प्रयत्न जो महायुतीच्या सरकारने केला आणि त्याचेच परिणाम आपण पाहतोय. ज्या वाल्मिक कराडला पोलिसांचं संरक्षण आहे, त्याला सुरक्षा दिली गेलेली आहे. कुठल्या कारणाने दिली गेलेली होती सुरक्षा? कोणाच्या शिफारसीने दिलेली सुरक्षा होती? 2 या 3 पोलीस त्याच्याबरोबर फिरतो असं काल पण या ठिकाणी सांगण्यात आलं. एक गुंडाइझमच्या माणसाला, ज्याच्यावर अनेक केसेस आहेत, 302 सारखे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत, अशा माणसाला प्रोटेक्शन देण्याचं सरकारचं धोरण काय होतं? कशासाठी त्यांना दिलेलं होतं? आणि त्याच माध्यमातून त्यांची हिंमत वाढली. अध्यक्ष महाराज, आपल्याला माहितीसाठी सांगतो अध्यक्ष महाराज की परळी या ठिकाणी आंधळे आणि गीते या दोघांमध्ये गोळीबार झाला आणि आंधळे नावाच्या व्यक्तीचा त्या ठिकाणी खून झाला. त्याचंही संचालन करणारा व्यक्ती कोण होता? तर वाल्मिक कराडच होता, अशा पद्धतीचा रिपोर्ट येतो. अध्यक्ष महाराज, ज्यावेळेस हे परळीमध्ये घटना झाली त्यावेळेस तिथं महाजन नावाचेच PI होते आणि पाटील नावाचे PSI होते. आता ते परळीवरून केजमध्ये आले. आज पण संतोष देशमुखांची जी घटना झाली, या ठिकाणचे PI महाजनच आहेत आणि PSI पण पाटीलच आहे. का त्या वाल्मिक कराडाच्याच आदेशाने त्या ठिकाणी पोलीस विभागाची त्या ठिकाणी पोस्टिंग होते का? सरकार त्यांना कशी मदत करते? आम्ही म्हणायचं का घटना ही सरकार निर्मित होती? अध्यक्ष महाराज, गंभीर आहे हे प्रकरण, गंभीर आहे, राजकीय वर्धस्त आहे. काल या ठिकाणी ते मुद्दे उपस्थित झालेला, मी त्याला रिपीट करत नाही. पण माननीय मुख्यमंत्र्यांचं उत्तर येईल त्यावेळेस आम्हाला त्याला समाधानकारक उत्तर मिळेल. आणि या मंत्रिमंडळातला एक मंत्री सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहे. अशा पद्धतीची कुजबूज सुरू झालेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की मुख्यमंत्र्यांच्या उत्तरात मंत्र्यांना सुद्धा मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे, ही भूमिका आमची राहणार आहे आणि त्या पद्धतीचं उत्तर आम्हाला अपेक्षित आहे. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, मी या घटनेवर आता सुरेश धस असतील, आमच्या मुंदळाताई असतील, आमचे क्षीरसागर असतील, असे अनेक तिथल्या स्थानिक तिथले आमदार आहेत, त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत. इथं पक्षवाद नाही झाला. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून बीडमध्ये चाललेल्या सगळ्या तिथल्या परिस्थितीला दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. त्याला कुठलंही राजकारण झालेलं नाही. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये सातत्यानं दलितांवर अन्याय होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अध्यक्ष महाराज, मागच्या काळामध्ये मुंबईच्या अधिवेशनामध्ये जय भीम नगर म्हणून पवईमध्ये एक स्थळ आहे. अध्यक्ष महाराज, 650 मागासवर्गीय परिवार त्या ठिकाणी राहतात. अध्यक्ष महाराज, ते अनेक वर्षापासून राहतात. अध्यक्ष महाराज, आपले बिल्डर जे आहेत हिरानंदानी, त्यांनी महानगरपालिकेच्या आणि पोलिसांच्या सहकार्याने त्यांना जबरदस्ती त्याच्यातून त्यांना काढण्याचं काम सुरू केलं. पावसाळ्यामध्ये केलं. अध्यक्ष महाराज, आणि तो मुद्दा मी पावसाळ्यातच उपस्थित केला होता. त्याच्यामध्ये सरकारने SIT बनवली आमच्या मागणीप्रमाणे. SITचा रिपोर्ट आला अध्यक्ष महाराज, आणि त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये पोलीस, बिल्डर आणि महानगरपालिकेचे अधिकारी दोषी आहेत. तरी सुद्धा अध्यक्ष महाराज, हिरानंदानीवर ना एट्रॉसिटीची कारवाई झाली, ना हिरानंदानीला कुठलीही कारवाई झाली नाही. त्याला मदत सरकारने केली.
अध्यक्ष महाराज, आजही त्या भागामध्ये ही सगळी मागासवर्गीय मंडळी अजूनही त्या भागातल्या कानाकोपऱ्यामध्ये राहतात. अध्यक्ष महाराज, त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की मुंबई महानगरपालिकामध्ये 2000 पूर्वी कोणत्याही जागावर राहणाऱ्या रहिवासी त्यांना संरक्षण प्राप्त आपण 2011 पर्यंतच्या झोपडपट्टींना SRA कायदा केलेला. अध्यक्ष महाराज, त्यांना कुठलीही चर्चा न करता त्यांना त्या कायद्याप्रमाणे कुठलं त्यांना राहायसाठी घर देण्याचं कुठलंही कारण नाही, त्यांना उचलून त्या ठिकाणी फेकण्याचं काम झालं. हे मागासवर्गीय होते म्हणून महायुतीच्या सरकारने यांच्यावर अन्याय करण्याची भूमिका केली, बिल्डरला मदत करायची भूमिका केली होती. अध्यक्ष महाराज, मी काल बोलताना सांगितलं अध्यक्ष महाराज, भीमा कोरेगावचं प्रकरण आपल्या इथं आहे महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेसही या महायुतीच्या सरकारमध्येच ती घटना झाली. अध्यक्ष महाराज, मागासवर्गीयावर हल्ले करणं आणि मागासवर्गीयांच्या जीवनामध्ये अंधार करणं हे या सरकारचं कृत्य आहे का? अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं की परभणीच्या घटनेमध्ये नेमका हाच प्रकार झाला. अध्यक्ष महाराज, जे भीमा कोरेगाव मध्ये झाला. अध्यक्ष महाराज, कुठलीही घटना एखादी झाली ज्यावेळेस ज्या विक्षिप्त त्या तरुणांनी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं जे काचाच्या ह्याच्यामध्ये बंद होते काच फोडून त्यावेळेस त्या संविधानाचं तोडफोड केली आणि त्याच्यानंतर संध्याकाळची घटना अध्यक्ष महाराज 4-4:30 वाजताची घटना आहे आणि त्याच्यानंतर ते हळूवार त्या परभणी शहरामध्ये पसरली आणि अध्यक्ष महाराज दुसऱ्या दिवशी सकाळी लोक जमा झालेत, व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा जाहीर केला, सगळी दुकानं बंद झाली. अध्यक्ष महाराज, आणि सगळे दुकानं बंद असताना परभणी शहर सगळं बंद असताना अध्यक्ष महाराज घटनेला त्याच वेळेची घटना झाल्या असताना त्यावेळेस समजा पोलिसांनी प्रतिबंधक कारवाई करून सगळं थांबवलं असतं. अध्यक्ष महाराज, लोकांना एकत्रित येऊ दिलं नसतं तरी घटना वाढली नसती. कुठलीही घटना 4 तासाच्या वर त्या घटनेला आपण थांबवलं नाही तर अध्यक्ष महाराज ती घटना सरकार प्रायोजित होते. सरकारला अपेक्षित होतं की ही घटना झालेली आहे, लोक एकत्रित येतील आणि मग कोम्बिंग ऑपरेशन करू आणि मग त्या ठिकाणी आम्ही त्यांना काठ्याने मारू आणि त्यांना जीवनिसे संपवू, असं सरकारचा अंदाज होता का? मला राजकारण करायचं नाही अध्यक्ष महाराज, पण मी तुम्हाला सांगतो कायदा सुव्यवस्थेच्या याच्यामध्ये आणि पोलिसांकडून तुम्ही आपण माहिती घ्या. माननीय मुख्यमंत्री महोदयांना पण माझा प्रश्न राहणार आहे की या घटनेला 4 तासाच्या पलीकडे का जाऊ दिलं? तिला तिथंच आपल्याला थांबवता आलं असतं. अध्यक्ष महाराज, जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे महिला त्या ठिकाणी गेल्यात तर जिल्हाधिकाऱ्यांकडे 2च पोलीस होते. अध्यक्ष महाराज, आपण गुंडांना पोलीस देतो पण परभणी शहरामध्ये पोलीस नव्हते का? त्यावेळेस कलेक्टरवर त्यावेळेस हमला झाला असता, मग त्या महिलांनी कलेक्टरवर हमला केला म्हणून त्या महिलांवरच आपण त्यांना गुन्हेगार ठरवलं असतं का? हे जाणून बुजून घटना त्या ठिकाणी करण्याचं काम सरकार प्रायोजित त्या ठिकाणी झालेलं. अध्यक्ष, मागासवर्गीय होते. अध्यक्ष महाराज, मागासवर्गीयावर अन्याय करणं हे यांचं कामच आहे आणि म्हणून ठरवून त्या ठिकाणी बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ त्यांनी जे आपल्या भाषणाला सुरुवात करताना मी काही त्यांना थांबवलं नाही. पुन्हा पुन्हा या सरकार जो आक्षेप येतोय म्हणजे 2.5 वर्षाच्या काळामध्ये गुंडाइझमला प्राधान्य दिल्या सरकारने अशा प्रकारे त्यांनी आरोप केला. मुळातच त्यांच्या 2.5 वर्षात काय घडलंय त्या वाजेपासून सगळी इतिहास अध्यक्ष म्हणून सांगावं लागेल. खंडण्याच्या टोळ्या गोळ्या झाल्या, लोकांचे बळी गेलेत, जे काही प्रकार 2.5 वर्षात घडले अध्यक्ष महोदय ते आपण वाचायचे का? कारण त्यांनी स्वतः आता ते म्हणतात की याला राजकीय काही रंग द्यायचा नाही, त्याच्या पलीकडे जाऊन चर्चा झाली पाहिजे. आता पुन्हा त्यांनी आता भाषणात सांगितलं की गुंडाइझमला प्राधान्य देण्याचीच भूमिका सरकारची राहिलेली आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे असे आक्षेप घेणं आणि ज्या प्रकरणाची आपण चर्चा करतो अध्यक्ष महोदय, या प्रकरणाचं गांभीर्य आपण घालू म्हणजे विरोधी पक्षाला या विषयाची चर्चा करायची नाही आहे. या प्रकरणाचं फक्त राजकारण करायचं अध्यक्ष महोदय. पराभूत मानसिकतेतून हे बाहेर यायलाच तयार नाही अध्यक्ष महोदय. म्हणून माझी चर्चा सकारात्मक व्हायची असेल, खऱ्या अर्थाने या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, सगळ्यांचं मत आहे.
या सभागृहामध्ये असं कोणी सदस्य नाही की त्या प्रकरणाचा निषेध करणार नाही. परंतु या प्रकरणाच्या पाठीमागे, प्रकरणाच्या पुढे जाऊन काय करायचं, महाराष्ट्राची जी सध्याच्या स्थितीमध्ये आपलं एक अतिशय प्रगतशील राज्य आहे, आपल्या राज्यामध्ये अशा घटना घडणं योग्य नाही आहे, कारवाई झाली पाहिजे. परंतु राजकीय पक्षांनी सुद्धा आणि विशेष करून आमचे ज्येष्ठ सदस्य मित्र नानासाहेबांनी या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन हे सरकार गुंडाईजमला पाठिंबा देत आहे, गुंडगिरीला प्रोत्साहन देत आहे अध्यक्ष महोदय, हा त्यांचा जो आरोप आहे. खरं म्हणजे मग त्या विषयावर नानासाहेब आम्हाला फार चर्चा करता येईल. आपल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये वाजेचा खून झाला, काय झालं, 100 कोटी खंडणी गोळा करत होते, किती मंत्र्यांना जावं लागलं, अध्यक्ष महोदय मला सांगण्याची गरज नाही. परंतु मूळ आता खरं या विषयाबद्दलचं गांभीर्य लक्षात घेऊन जर तुम्हाला खऱ्या अर्थानं न्याय पाहिजे असेल तर मला वाटतं या विषयामध्ये राजकारण न आणता या बाबतीमध्ये त्याचं गांभीर्य त्यांनी ठेवा अध्यक्ष महोदय, अशी आपल्या या निमित्तानं आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महाराज, मी गांभीर्य ठेवूनच बोलतोय अध्यक्ष महाराज. भविष्यात ह्या घटना होऊ नये हा माझा या मागचा उद्देश. अध्यक्ष महाराज, माझा उद्देश ह्या गोष्टी यांच्या पाठीमागे आहे, हे रेकॉर्डवरून काढण्यात यावं. नाही, माझा ऐकून घ्या ना अध्यक्ष महाराज. दुसरा मुद्दा, आपण सकारात्मक चर्चा करा. निश्चित जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आपण मागणी करता इथपर्यंत बरोबर. आपण काय रेकॉर्डून काढायला लावलं? सकारात्मक चर्चा करावी. अच्छा, तेवढंच काढायचं ना अध्यक्ष महाराज. माननीय ज्येष्ठ मंत्री महोदयांनी राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी जी काही भूमिका मांडली अध्यक्ष महाराज, म्हणून मी पावसाळी अधिवेशनामध्ये जी भूमिका मी मांडलेली होती हिरानंदानीच्या बाबतची, जय भीमनगरची, त्याचा उल्लेख मुद्दामून केला. एसआयटीची इन्क्वायरी आपण लावली. एसआयटीच्या इन्क्वायरी नंतर हिरानंदानी, पोलीस आणि महानगरपालिकेचे लोक त्याच्यात इन्व्हॉल्व आहे. एसआयटीने सांगितलं का कारवाई केली आपण, का त्या मागासवर्गीयांना न्याय दिला. अजूनपर्यंत कुठलाही मागासवर्गीयांना न्याय दिला नाही. पवईतली घटना, मुंबईतली, जिथं सरकार राहते. आपल्याला माहित आहे काल नागपूर शहरामध्ये नकापोज लोकांनी एका घरामध्ये घुसून त्याच्या घरातले 14 लाख रुपये घेऊन गेले. आता अधिवेशन चालू आहे. आणि राहिलं वाजेचा इश्यू, तर परमवीर सिंग कुठे आहेत, काय झालं, त्याच्यावर चर्चा होऊन जाऊ दे. एकदा आपण त्याच्यावरही बोलू, त्याच्यावरही बोललं पाहिजे. परमवीर सिंगला कुठं ठेवलं होतं, तो कुठं आहे, त्याच्यावर एक चर्चा झालीच पाहिजे. वाजेचंही काढू आपण. मग ते जो होता मेन कल्पिट, त्याला कसं मारलं गेलं, हे सगळं आपण काढू, त्याच्यावरही चर्चा करू. आपल्याला काही अडचण नाही. कारण आपली दोघांची लाईन तीच नाहीच आहे. आपली लाईन एकदम सरळ आहे, महाराज चांगला राहिला पाहिजे. आपल्याला गुंडाइझमला कुठेही सपोर्ट करायचा नाही, ही भूमिका तुमची आमची सारखीच असली पाहिजे. पण मी या निमित्तानं सांगतो की कोम्बिंग ऑपरेशन जे झालं अध्यक्ष महाराज, मी मुद्दाहून त्या प्रश्नावर येतोय. अध्यक्ष महाराज, तुम्ही पाहिलं का पोलिसांनी कसं लाठीचार्ज केला? त्याचे व्हिडिओ आपल्याकडे पण आलेत अध्यक्ष महाराज, आपण बघा एकदा. जानवराला सुद्धा त्या पद्धतीने मारलं जात नाही, त्यालाही आजकाल अॅनिमल ऍक्ट आहे. माणसांना त्या पद्धतीनं, महिलांना त्या पद्धतीनं मारलं गेलं. पोलिसांनी स्वतः ऑटोचे फोडलेत काच, दुकानाचे काच फोडलेत, पोलिसांनी फोडलेत. तर पोलिसांचा गुंडाराज असं म्हणू आपण? पोलिसांवर कंट्रोल कोणाचा? कोणी लाठीचार्ज करायला लावला? कलेक्टर म्हणतो मी लाठीचार्ज करायला सांगितलं नाही. एसपी सुट्टीवर होते, कोणीतरी चार्ज मध्ये होते तिथे ऍडिशनल एसपी, तर म्हणते मला माहितच नाही. कोण तिथं आयजी गेलेत, कोणी लाठीचार्ज करायला लावला? सरकारने लावला. मी मुद्दामून तुम्हाला एक गोष्ट सांगितलं विखे पाटील साहेब, चुकून गृह खातं तुमच्याकडे आलं तर तुम्हालाही होईल अभ्यास त्याचा. मी आपल्याला सांगतो की कुठलीही घटना असो, त्या घटनेला 4 तासाच्या आत आपण त्याला थांबवलं नाही आणि ती घटना झाल्यानंतर तिच्यात लाठीचार्ज करणं, कोम्बिंग ऑपरेशन करणं, हे सरकार प्रायोजित असतात असं त्याला म्हटलं जातं. वेळेस तिला अडवलं पाहिजे, हीच त्याच्यातली भूमिका असते. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये दलितांवर होणारा अन्याय, अत्याचार, त्याच्या वेदना आहेत महाराष्ट्रामध्ये सगळीकडे.
आणि हारण्याच्या याच्यामध्ये मी राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर मी बोलणार, त्याच्यावर आपण ते नंतर चर्चा करू. पण अध्यक्ष महाराज, जी घटना झालेली आहे हे खऱ्या अर्थाने या घटनेचा जेवढा निषेध केला पाहिजे तेवढा कमी पडेल. अध्यक्ष महाराज, का बेगुन्हावर तुम्ही गुन्हे दाखल केले? निरपराध लोकांवर गुन्हे दाखल का केले? सोमनाथ सूर्यवंशीला तो फक्त व्हिडिओ काढत होता, रिअलिटी मांडत होता. आपण पाहतोय की खूप लोक व्हिडिओ काढतात आणि मग सोशल मीडियावर टाकतात. सोमनाथ सूर्यवंशी हा त्या ठिकाणी पोलीस जे लाठीचार्ज करत होता त्या लाठीचार्जचं आणि जे कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून बेदम लोकांना मारत होते त्याचं ते आपल्या मोबाईलवर ते व्हिडिओ करत होते. आणि म्हणून त्याला पकडून पोलिसांनी त्या ठिकाणी त्याला बेदम पोलीस कस्टडीमध्ये मारलं आणि पोलीस कस्टडीमध्ये त्याची हत्या पोलिसांनी केली. अध्यक्ष महाराज, मग जेव्हा पोलिसांनी हे कृत्य केलं, तुम्ही अजूनपर्यंत एखाद्या पोलिसाला कारवाई केली नाही का? केली नाही. माझा प्रश्न तो आहे विखे पाटील साहेब, सरकार प्रायोजित मी म्हणत आहे, तुम्ही गुंडाच्या बाजूने आहे, गुंडाराज पोलिसांमध्ये तुम्ही आणलेला आहे, हे नाकारता येत नाही. विरोधक असतील त्याला पोलिसाला सांगतात गुन्हे दाखल करा. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, तुम्ही विषय काढला म्हणून मी काढणार नव्हतो. हे आता घटना सुरू झाली बीडवाली. या बीडच्या घटनेमध्ये हा जो वाल्मिक कराड नावाच्या माणसाने या 2-4 दिवसामध्ये 200 गुन्हे दाखल केलेत लोकांवर. तरी पोलीस जातात त्याच्याकडे, पोलीस स्टेशनमध्ये जायची गरज नाही. खोटे गुन्हे 200 लोकांवर गुन्हे दाखल केलेत. अजूनही त्याचं वर्दस्त आहे, शासन तो चालवतो तिकडे. तुम्ही पोलिसांचं संरक्षण दिलेलं आहे त्याला. म्हणून मी सरकारवर आरोप करतो, व्यक्तिगत कोणावर करत नाही. सरकार कमजोर नाही, आमचे मित्र देवेंद्र फडणवीस हे सक्षम आहेत, पण ते सक्षम असताना सुद्धा हे जे कारवाई चाललेली आहे, तुम्ही माहिती घ्या. आता तुम्ही सरकार आहात, तुम्ही माहिती घ्या. त्यांनी या 2 दिवसामध्ये 200 गुन्हे दाखल केलेत लोकांवर पोलिसांच्या माध्यमातून. कशासाठी गुन्हे दाखल केलेत? काय करतात पोलीस लोक? पोलीस शासनाचा ऐकतात की एका गुंड व्यक्तीच्या? आणि त्याचं मी गुंड याच्यासाठी म्हणतोय की त्यांनी अनेक खून पाडलेत, 302 सारखे खटले त्याच्यावर चाललेले आहेत, अनेक केसमध्ये ते आहेत. हे जे मी मगाशी सांगितलं की आंध्रे गीते प्रकरणामध्ये त्याच्यातही यांचं नाव आहे. आणि म्हणून मी सांगत आहे की अजूनही पोलीस प्रशासन आणि ज्या मंत्र्यावर डाऊट आहे ते मंत्री या सभागृहात आलेच नाही. मंत्रिमंडळाची शपथ घेतली, त्या दुसऱ्या दिवशी त्यानंतर गायब झाले. आखरी काय चाललेलं बीड जिल्ह्यामध्ये हे आमदार पण मी पाहत होतो, काल म्हणत होते आमचे जितेंद्र आव्हाड, नाव घ्या कोण आहे आका, नाव घेत नव्हते, घाबरत होते. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. विधानसभेचे आमदार सुद्धा घाबरून आहेत. काय जंगलराज लागलेला आहे महाराष्ट्रामध्ये? त्याचं उत्तर पाहिजे आम्हाला. याच्यात राजकारण अजिबात करायचं नाहीये. परभणी हे जे कोम्बिंग ऑपरेशन करणारी जी पोलीस यंत्रणा होती, जे गुंड्यासारखा वागत होते, त्या निरपराध लोकांना मारत होते, अनेक लोक घायल आहेत. सोमनाथ सूर्यवंशी सारखा लॉच्या विद्यार्थ्याला त्यांनी जिवंत मारलेलं आहे, हत्या केलेली आहे. हे महाराष्ट्रात घडलं नाही पाहिजे दुसऱ्यांदा. हे वचन आम्हाला पाहिजे. महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त केलं पाहिजे. आणि म्हणून मी जे आरोप करतोय, आरोप नाही ही वस्तुस्थिती महाराष्ट्रात आहे की ज्या पद्धतीनं हे गुंडाराज या महाराष्ट्रात चाललेला आहे, हे 2.5 वर्षापासून चाललेलं होतं, पण आता त्याचा अंत झाला पाहिजे, हे माझी भूमिका आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी राजकारण न करता माझी भूमिका स्पष्ट आहे की महाराष्ट्र, आम्ही पण अनेक वर्ष या सभागृहामध्ये काम करतोय, कधीच पाहिलं नाही या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे आमदार सुद्धा घाबरून आहेत, नाव घ्यायला तयार नाहीत. एवढी दहशत या महाराष्ट्रामध्ये आम्ही कधी पाहिली नाही. 99 मध्ये आम्ही आलो तर अनेक अरुण गवळी सारखे खूप लोक आले होते या सभागृहात. उद्या वाल्मिक कराड पण इकडे याला तर काही नवीन नाही होणार. 99 मध्ये आपण पाहिलं त्यावेळेस ते अरुण गवळीच्या जवळ कोणी बसायला पण तयार राहत नव्हते. असं आपल्याला काय करतो बाबा त्याच्याकडे आपणच पाहत होतो सगळेजण. मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की आपल्याला महाराष्ट्राचं जे पावित्र्य आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्राचा आहे, हा महाराष्ट्राचा विचार अबाधित राहिला पाहिजे. आणि
ज्याप्रमाणे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आम्हाला राजकारण नाही, आम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत, बिलकुल आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आहोत, पण आम्हाला जे उत्तरात जे पाहिजे आहे, जे घटना आहे, आणि आपण पाहिलं असेल की काल डोकं सुन्न झालेलं होतं. मग सुरेश धस असतील, आमचे जितेंद्र आव्हाड असतील, क्षीरसागरजी असतील, त्या मुंदळाताई असतील, त्यांनी ज्या पद्धतीने इथली सगळी भूमिका मांडली, अध्यक्ष महाराज, हे सुन्न करणार आहे, डोकं सुन्न होत आहे. महाराष्ट्रामध्ये दहशतीचं वातावरण आहे, लोक घाबरून गेलेले आहेत. परभणीची घटना आहे न विसरणारी आहे. भीमा कोरेगाव मधल्या अजूनही लोकांवरचे केसेस वापस घेतले गेलेले नाही आहेत. त्यांच्यावर जी कमिटी बनवली त्या कमिटीचा रिपोर्ट आलेला आहे, तो कमिटीचा रिपोर्ट अजून प्रकाशित केला जात नाही, जनतेसमोर आणला जात नाही. आखरी दलितांवर किती अन्याय आपण करणार, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून माझी नम्र विनंती अध्यक्ष महोदय सरकारला आहे की सरकारने या सगळ्या उपाययोजना चांगल्या कराव्यात आणि एक प्रकारे ह्या सगळ्या व्यवस्था चांगल्या कशा करता येईल, हा गुंडाराज महाराष्ट्रातला कसा संपवता येईल, याच्यावर सरकारने, आणि पोलिसांमधला जो गुंडाराज आहे, पोलीस तर अध्यक्ष महाराज मी तुम्हाला सांगतो, कारण या पोलिसांचा दोष किती आहे मला माहिती नाही. आज आपण किती लोकांना सिक्युरिटी दिली अध्यक्ष महाराज. Y+ तर आता असं आहे अध्यक्ष महाराज, कोणालाही Y+ आहे. Y+ वाला पाहिला तरी साले पोंग गाड्याच बसतात की आपल्याला वाटतं मंत्री झाला. आता कोणी पण Y+ मध्ये फिरतो अध्यक्ष महाराज. मला या निमित्तानं अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये किती लोकांना Y+ आहे, जे आमदारांना Y+ नाही मिळत अध्यक्ष महाराज, पण दिलं गेलेलं आहे. किती आमदारांना मिळाले ते Y+ आम्हाला माहिती मिळाली पाहिजे अध्यक्ष महाराज, कारण की हा जनतेचा पैसा आहे. पोलिसांना आम्ही पगार देतो ते जनतेचे पैसे आहेत. त्यांना कशासाठी Y+ दिले, कुठल्या थ्रेट त्यांच्यावर आहेत, कुठल्या थ्रेट त्यांच्यावर आहेत. 1 पोलीस 2 पोलीस आपण देतोय ते आपल्या राज्यामध्ये आहे, आम्ही तर घेतलीच नाही अध्यक्ष महाराज. पण मी तुम्हाला सांगतो की मुद्दा एक असा आहे की हा Y+ ही आजकाल तर एकदम कॉमन झाली अध्यक्ष महाराज. एकीकडे राज्याच्या जनतेच्या संरक्षणासाठी पोलीस आमच्याजवळ नाही, पण आमदार, गुंडाइझम करणारी व्यवस्था, त्यांना अगर सुरक्षा दिली जात असेल तर जनतेने काय करावं, कोणाकडे पाहावं, हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. ही पण माहिती मला या निमित्तानं माननीय मुख्यमंत्र्यांनी द्यावी एवढी विनंती करतो. आणि महाराष्ट्रात दुसऱ्यांदा परभणीसारखी केस होऊ नये, भविष्यामध्ये बीड सारख्या घटना घडू नये, याच्यासाठी पूर्ण उपाययोजना सरकारने या ठिकाणी आम्हाला सांगाव्यात एवढी विनंती करतो. आणि 2 शब्द गायकवाड. श्री संजय मेश्राम. माननीय अध्यक्ष महोदय, मी प्रथमतः मृत व्यक्तींच्या कुटुंबाप्रती संवेदना व्यक्त करते आणि परभणीच्या ज्या घटना झाली त्याच्याबद्दल माझ्या खालील मागण्या आहेत. ही घटना तर सगळ्यांना माहितीच आहे की काय झालेली आहे, एवढी निर्गुण घटना, अमानुष घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये मी प्रथमतः असं विचारेन की पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकाराची न्यायालयीन चौकशी करावी. प्रथमतः जे कोम्बिंग ऑपरेशन आहे ते कुठलाही गुन्हा तिथे होत असेल तर तिथे प्रतिबंध करण्यासाठी केला जातो, पण हे कोम्बिंग ऑपरेशन हे नंतर जाऊन घराघरामध्ये जाऊन विशिष्ट जातीच्या लोकांना टार्गेट करून तिथे जाऊन मुलांना, महिलांना तिथे मारहाण करण्याची केले गेले आहे. आणि ते का केलं गेलं ह्याची ऑर्डर कोणी केली आणि घराघरामध्ये जाऊन ते घुसून जे मारताय ते का झालं त्याची चौकशी व्हावी अशी मी मागणी करते. कलम 176 1A CRPC अन्वये या प्रकारची चौकशी करावी. नंतर न्यायालयीन चौकशी ही सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता सिटिंग न्यायाधीशामार्फत व्हावी. पोलीस निरीक्षक अशोक गोरवाण, सहपोलीस निरीक्षक मरे तुरनार व इतर पोलीस अधिकाऱ्यांवर कलम 32 अन्वये अॅट्रॉसिटी कायद्याच्या अन्वये कलम 3(1) आणि 3(2) प्रमाणे गुन्हा दाखल करावे. सोबतच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. कारण ती जी व्यक्ती तिकडे गेली होती ती कायद्याच्या 3ऱ्या वर्षाची विद्यार्थी होता, तो 35 वर्षाचा तरुण होता, तो तिथे फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करत होता. त्याला कायद्याची जी पायमल्ली चालली होती ते त्याला पाहवलं नाही आणि म्हणून तो व्हिडिओग्राफी करत होता. तसेच ते वाकोडे नावाचे गृहस्थ होते, आंबेडकर चळवळीचे हे होते, एक नेते होते, त्यांच्यावर सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. जेव्हा ते शांतता प्रस्थापित करत होते तरी गुन्हा दाखल केला आणि त्यांना स्ट्रेस देऊन त्यांचा हृदय विकाराने मृत्यू झाला. त्यामुळे दोन्ही गुन्हे
हे मी सदोष मनुष्यवधाचे मानते. कारण एकाला त्यांनी अमानुषपणे मारहाण केलेली आहे, ज्याचा आपण बघितला तर पीएमचा रिपोर्ट बघितला तर त्याच्यावर मल्टिपल इंजुरीज आणि शॉक, मल्टिपल इंजुरीज एवढ्या झाले की तो माणूस व्यक्ती शॉकने गेलेला आहे आणि त्याच्यावर तिथे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणं आवश्यक आहे. आणि दुसरा व्यक्ती सुद्धा त्याच्यावर स्ट्रेस आल्यामुळे त्याला हार्ट अटॅक आला आहे आणि त्यामुळे तिथेही सुद्धा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणं सुद्धा आवश्यक आहे. मग परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशनमधील सीसीटीव्ही जप्त करून ते सीसीटीव्ही तपासावेत, हीही मी विनंती करते. नंतर एखाद्या कुटुंबातील जेव्हा कर्ती किंवा तरुण व्यक्ती मरण पावते तेव्हा तुम्हाला माहिती आहे की किती नुकसान होतं घराचं आणि त्या नुकसान आपण कधीच भरू शकत नाही, असं नुकसान होतं तिथे. पण तरीही त्यांना हा तरुण व्यक्ती जो कर्ता होता त्याचं काहीतरी सांत्वन मिळावं यासाठी आपण त्या सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारने तातडीने 50 लाखाची आर्थिक मदत जाहीर करावी अशी मी विनंती करते. आणि तसेच त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीस तातडीने शासकीय नोकरी देऊन पुन्हा पुनर्वसन करावे अशीही विनंती करते. सध्या शासकीय रुग्णालयात उपचार घेत असलेल्या महिलेला मारहाण करणाऱ्या वत्सलाबाई मानवते या स्त्रीलाही खूप मारहाण केलेली आहे की एवढी मारहाण झालेली की तिला ऍडमिट करावं लागलं आहे. आणि जे दुसरेही इतर आंबेडकरी युवक होते त्यांनाही जी मारहाण केली त्या मारहाण करणाऱ्या पोलिसावर तातडीने 354 आणि 307 अंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना निलंबित करावे. आणि त्या वत्सलाबाई मानवते ह्या ज्या ताई आहेत त्यांना सरकारने 10 लाख रुपयाची आर्थिक मदत करून त्यांचे पुनर्वसन करावे. न्यायालयीन कोठडीत असलेल्या रुग्णांना आणि उपचार घेत असलेल्या रुग्णांना त्यांचे पुन्हा एका न्यायाधीश यांच्या उपस्थित मेडिकल करावे, त्यांचे सगळ्यांचे मेडिकल व्हावे. पोलिसांच्या कोम्बिंग कारवाईत निर्दोष जखमी झालेल्यांना तातडीत आर्थिक मदत द्यावी. संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या सोपान पवार जो मेन कल्प्रिट आहे त्याला मनोरुग्ण म्हटलं गेलंय, पण माझं म्हणणं आहे तो मनोरुग्ण नाहीये, तो समाजकंटक आहे. त्या समाजकंटकावर त्यांची दखल घ्यावी आणि त्याचा कोण सूत्रधार आहे हे पण शोधून काढावं. कारण जो समाजकंटक आहे त्या समाजकंटकाला आपण देशद्रोहाचा आरोप द्यावा, कारण तो समाजकंटक आहे आणि त्यामुळे देशद्रोहाचा आरोप त्याला देणं आवश्यक आहे आणि त्याचा कोण मेन सूत्रधार आहे हे सुद्धा पाहणं तेवढंच आवश्यक आहे. आणि 10 डिसेंबर 2024 रोजी पार पडलेल्या सकल हिंदू समाज मोर्चातील संयोजक यांची चौकशी करावी आणि याबाबत त्या मोर्चातील सर्वांची भाषणे तपासून त्याच्यावर कार्यवाही करावी. मला एवढंच सांगायचंय की आपली महाराष्ट्राची पुरोगामी महाराष्ट्र आहे, संतांची परंपरा आहे आणि ह्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा एका विशिष्ट जातीला टार्गेट करून हे जे कृत्य केलं जातं हे नक्कीच निंदनीय आहे. आणि हे जे कृत्य आहे हे असे कृत्य परत घडू नये ह्यासाठी कठीण किंवा कठोर कारवाई करणं आवश्यक आहे. जर ह्याच्यावर कठोर कारवाई नाही केली तर हे परत ह्या घटना अशाच घडणार आहेत. आणि बीड जिल्ह्यातली पण घटना ही खूप. अध्यक्ष महोदय बोला त्यांच्या अध्यक्ष महोदय बीडची घटना आहे तिथे जो राजाश्रय मिळालेला आहे त्या गुंडांना तो राजाश्रय मिळू नये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कायद्याचं सुराज्य निर्माण व्हावं एवढीच मी विनंती करते. धन्यवाद. जय भीम. महोदय, परभणी आणि बीडची घटना अतिशय निंदनीय आहे. आम्ही निषेध व्यक्त करतो, परंतु विरोधी पक्षानं सुद्धा समजून घेतलं पाहिजे. ज्या वेळेस बदलापूरची घटना घडली सुरुवातीला सुद्धा आरडाओरड केली सरकारच्या नावानं आणि नंतर सुद्धा ज्यांचा एन्काउंटर झाला एखाद्या गुंडाचा पोलिसावर हमला केल्याच्या नंतर तरी सुद्धा त्यांच्या बाजूनं म्हणजे एक कुठली तरी भूमिका विरोधी पक्षाने घ्यावं असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, दिनांक 10 डिसेंबर रोजी परभणी शहरात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या प्रतिकात्मक संविधान पुस्तिकेची पोडतोड एका इसमाकडून झाल्याची घटना सर्वश्रुत आहे. सदर कृत्य करणाऱ्यास काही नागरिकांनी घटनास्थळी चोप दिला. स्थानिक पोलिसांनी माहिती कळल्याबरोबर पोलीस घटनास्थळी आले व त्यास ताब्यात घेऊन पुढील औषधोपचार करून दवाखान्यात सुद्धा दाखल केले. सदर आरोपी नंतर आमच्या नांदेड येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केले. दिनांक 10 डिसेंबर रोजी घडलेली सदर घटनेवरून आंबेडकरवादी अनुयायाच्या भावना अतिशय तीव्र होत्या. आंदोलकांकडून परभणी येथे रेल्वे अडविण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. त्यामुळे पोलिसांनी त्याच दिवशी संध्याकाळी शांततेची बैठकीचे आयोजन सुद्धा केले. दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 डिसेंबर रोजी परभणी शहर
बंद व शहरात काही ठिकाणी रस्ता रोको व चक्काजाम आंदोलनाचे आयोजन केले होते. पोलिसांनी वाहतूक वळून खबरदारी घेऊन उपाययोजना केल्या होत्या. दुपारनंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन सदरचा कार्यक्रम आटोपणार होता, परंतु सर्व काही सुरळीतपणे सुरू असताना अचानकपणे मार्केटमधील दुकानांचे बोर्ड, सीसीटीव्ही कॅमेरे, रस्त्यावरील मोटरसायकली व गाड्या यांचे नुकसान करण्यात आले व जाळपोळही करण्यात आली. अगदी जिल्हाधिकारी कार्यालयात घुसून फाईलची फेकाफेकी केली, फर्निचरची तोडफोड केली. नांदेड परिक्षेत्राचे आयजी शहाबजी उमाप यांनी परभणीकडे धाव घेऊन परिस्थिती हाताळली. या सर्व घटना अतिशय वेगवान घडल्या. आंबेडकर अनुयायी शांतपणे आपला निषेध व्यक्त करत असताना अशा प्रकारे कोणीतरी अज्ञात लोक तोंडाला काही कपडा बांधून जमावात सहभागी झाले व त्यांनीच सदरचे नुकसान केले अशा प्रकारची माहिती मिळत आहे. सदर लोक नेमके कोण होते याबाबत उच्चस्तरीय चौकशी व्हावी. नमूद प्रकरणात पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकात्मक प्रतीची विटंबन करणारा इसम हा एकटा नसून त्यास कोणीतरी पुतळ्याजवळ मोटरसायकलवरून आणून सोडल्याची माहिती मिळते. या संदर्भात विटंबा करणाऱ्या इसमास पुतळ्याजवळ सोडणारा तो दुसरा माणूस कोण होता याचा शोध व्हावा. सदर कृत्य करणारा आरोपी हा मनोरुग्ण असल्याची माहिती मिळते. त्याबाबत त्याची वैद्यकीय मंडळाकडून तपासणी होऊन तो खरोखरच मनोरुग्ण आहे काय याची माहिती सभागृहाला आणि महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला मिळावी. लोक करत असलेल्या चर्चेनुसार नमूद आरोपीच्या सोबत आणखी कोण आरोपी असल्यास ह्या मागे काही षडयंत्र आहे का हे देखील शोधण्यासाठी गरज आहे. त्यामुळे आरोपीची नार्को टेस्ट करण्यात यावी अशी देखील मी सभागृहासमोर मागणी करतो. नमूद प्रकरणाप्रमाणे विटंबनेची घटना घडून त्यातून एवढ्या मोठ्या संपत्तीची हानी झाली. सदर बाब लक्षात घेऊन शासनाने राज्यातील सर्व पुतळ्याची उभारणी व देखभाल दृष्टिकोनातून नव्याने धोरण जाहीर करावे. त्याचप्रमाणे सर्व पुतळे संरक्षित करावेत. परभणी येथील घटनेत दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूबाबतची न्यायालयीन चौकशी व्हावी व त्यांच्या कुटुंबास भरीव आर्थिक मदत करावी. त्याचप्रमाणे त्यांच्या एखाद्या भावंडास शासकीय नोकरीत सामावून घेण्यात यावे. या प्रकरणी आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्यानंतर परिस्थिती हाताबाहेर जाईल की काय अशा काळजीने आपण सर्वजण ग्रासलो. मात्र संविधान प्रेमी अनुयायांनी संयम आणि जबाबदारी यांचे दर्शन संपूर्ण महाराष्ट्रात घडविले. याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सदर प्रकरणात पोलिसांनी जाणीवपूर्वक काही चुका केल्या असतील तर त्यांना सुद्धा शासनही झाले पाहिजे. मात्र पोलिसांचे मनोबल खचणार नाही. जे की बदलापूरच्या घटनेमध्ये पोलिसांचं मनोबल खचलं होतं ते सुद्धा सभागृहानं लक्षात घेतलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. एवढं मी सभागृहासमोर सांगू इच्छितो. आणि परभणी आणि बीडला जे घटना घडल्या दोघांना सुद्धा संजय मेश्राम बीडच्या घटनेत सुद्धा धन्यवाद. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, नियम 101 चे अंतर्गत आपण दोन मुद्द्यांवर चर्चा करतो आहेत आणि ते परभणी आणि बीडच्या घटना आहेत. या दोन्ही घटना यांचा संबंध लॉ अँड ऑर्डर बरोबर आहे, जे अत्यंत महत्त्वाचं आपल्या राज्याकरता आहे. कारण लॉ अँड ऑर्डर असल्याशिवाय आपण विकासाचे कामं करू शकत नाही हे सगळ्यांना माहितीच आहे. आणि लॉ अँड ऑर्डर मेंटेन करायची जबाबदारी, प्रशासकीय जबाबदारी जरी पोलिसांवर असली तरी नैतिक आणि संवैधानिक जबाबदारी या सभागृहाच्या प्रत्येक सदस्याची आहे. लॉ अँड ऑर्डर राबवताना संवेदनशीलतेचा महत्त्व असतो. कारण बळाचा वापर कधी आणि किती करावा हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि जर संवेदनशीलता नसली तर आज ज्या प्रकारचा बळाचा वापर
पोलिसांनी या ठिकाणी केला तो अत्याचारच म्हणून आपल्याला बघता येईल. परभणीमधील हे जे संविधानाची अवहेलना आहे ही देशाची अवहेलना आहे, कारण हा देश संविधानाने चालतो. संविधानाशी द्रोह म्हणजे देशाशी द्रोह आहे आणि म्हणूनच परभणीत घडलेल्या प्रकरणामध्ये देशद्रोहाचा गुन्हा त्या व्यक्तीच्या वरती लावायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या 75 वर्षामध्ये अनेकदा हा देश कठीण परिस्थितीमधून गेलेला आहे आणि फक्त संविधानामुळेच आपण त्या सगळ्या गोष्टींवर मात करू शकलो. हे होत असताना संविधानाने या देशातल्या प्रत्येक नागरिकाला सुरक्षा आणि संधी देण्याचे न्याय केलेले आहे. म्हणून या प्रकरणाची सेवानिवृत्त न्यायाधीशांकडून चौकशी व्हावी आणि दोषींना तशी सजा मिळावी अशीच विनंती करतो. बाकी सगळ्या मागण्या ज्या आहेत ते आमच्या मित्रांनी केलेल्याच आहेत, कदम साहेबांनी केलेल्या आहेत आणि ज्योती गायकवाड यांनी केलेल्या आहेत आणि म्हणून हा प्रवीण स्वामी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. श्री प्रवीण स्वामी, श्री अबू आझमी, श्री रोहित पवार. अध्यक्ष महोदय, 2 दिवसापूर्वी मी सुद्धा मस्साजोग आणि परभणीला गेलो होतो. अध्यक्ष महोदय, मस्साजोगला जेव्हा मी गेलो तिथं गेल्यानंतर वातावरण फार भावनिक होतं. एक आपली लाडकी बहीण तिथं विधवा झाली. संतोष देशमुखांची 2 लेकरं पोरकी झाली. वयोवृद्ध आई वडिलांचा आधार गेला. अध्यक्ष महोदय, या परिवारातली लोकांशी बोलत असताना त्यांच्या तोंडातून शब्द येत नव्हते, पण डोळ्यामध्ये पाणी होतं आणि त्यांच्या डोळ्यातल्या पाण्याकडे बघितल्यानंतर एकच गोष्ट मला जाणवत होते की त्यांना न्याय पाहिजे होता. त्यांच्या लहान मुलांना, पत्नीला, आई वडिलांना न्याय पाहिजे होता. अध्यक्ष महोदय, आपण संतोष देशमुखांबद्दल जर माहिती काढली तर सरपंच म्हणून त्यांचं कार्य खूप चांगलं होतं. आपल्या गावासाठी अनेक बक्षिसं त्यांनी मिळवली होती आणि अशातच ही दुर्दैवी घटना अध्यक्ष महोदय त्या परिसरामध्ये घडली. अध्यक्ष महोदय, 6 डिसेंबरला औदा कंपनी जी त्या भागामध्ये विंडमिल लावत आहे त्या कंपनीमध्ये काही गुंड प्रवृत्तीची लोक आली, ज्याच्यामध्ये घुले असेल, चाटे असतील, असे अनेक लोक त्याच्यामध्ये आहेत. आणि तिथं आल्यानंतर संतोष देशमुख सरपंच असताना 2 SC समाजाच्या मुलांना तिथं नोकरी मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते आणि सोनवणे नावाच्या एका व्यक्तीला तिथं नोकरी मिळाली होती. हे 7-8 गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्या वॉचमॅनला मारायला सुरुवात केली. त्या वॉचमॅनने लगेच संतोष देशमुखांना फोन केला. फोन केल्यानंतर काही मुलांना घेऊन संतोष देशमुख तिथे आले आणि मला असं कळतं तिथं API नाही तर पोलीस अधिकारी सुद्धा उपस्थित होता. आणि मग संतोष देशमुखांनी पुढाकार घेऊन मध्यस्थी करून ते जे गुंड प्रवृत्तीचे लोक होते त्यांना बाहेर काढलं. एवढंच काम त्यांनी केलं. अध्यक्ष महोदय, हे गुंड प्रवृत्तीची लोक असतात, जर 4 चौघांमध्ये त्यांना कुणी बाहेर काढत असेल, हाकलत असेल तर त्यांचा इगो हट होतो. त्यांना धतिंगिरी करायची असते आणि धतिंगिरी करत असताना असाच एका माणसाने त्यांना बाहेर काढलं, ते कुठेतरी त्यांच्या डोक्यामध्ये राहिलं. अध्यक्ष महोदय, ही घटना 6 डिसेंबरला घडल्यानंतर संतोष देशमुख आणि त्यांच्याबरोबर काही इतरही लोक आणि हे जे सोनवणे नावाचे वॉचमॅन होते
ते पोलिसांकडे गेले आणि त्यांनी विनंती केली की हे जे काय 6-7 लोक इथे येऊन मारहाण करत होते त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. अध्यक्ष महोदय, कुठलीही कारवाई तिथं झाली नाही. त्या दिवशी जर कारवाई झाली असते आणि 6-7 जणांना जर पोलिसांनी कोथळीत घेतलं असतं, त्यांच्यावर कारवाई केली असती, तर 9 डिसेंबरला जी घटना घडली ती घडली नसती अध्यक्ष महोदय. पण दुर्दैवी पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही. त्याच्यामध्ये जर बघितलं तर एक पोलीस अधिकारी तर या प्रकरणामध्ये जो गुन्हेगार आहे त्याच्याबरोबर चहा पीत होता आणि गाडीवर दिवसभर 9 तारखेला फिरत होता, अशी परिस्थिती होती अध्यक्ष महोदय. 9 डिसेंबरला एखाद्या फिल्म मध्ये एखाद्या पिक्चर मध्ये कसं दाखवतात तसं संतोष देशमुखांची गाडी अडवली, दोन्ही बाजूला गाड्या लावल्या, त्यांना त्या गाडीमध्ये घेतलं. अध्यक्ष महोदय, इतक्या वाईट परिस्थितीने मारहाण केली, आडबाजूला नेलं. अध्यक्ष महोदय, 3 तास त्याला मारलं जात होतं. त्यांचा अवयवाचा कुठलाही भाग राहिला नाही अध्यक्ष महोदय जिथं लायटरली पेटवलं गेलं नाही. अध्यक्ष महोदय, डोळे सुद्धा ठेवले नाही, बरगड्या मोडल्या. अध्यक्ष महोदय, त्यांच्याबरोबर त्यांचा भाऊ जो गाडीमध्ये गाडी चालवत होता तो पोलीस स्टेशनला गेला, 15 मिनिटात पोलीस स्टेशनला पोहोचला. 3 तास विनंती करत होता की माझ्या भावाला गुंडांनी तिथं घेऊन गेलेले आहेत, काहीतरी कारवाई करा, माझा भावाला तिथं धोका आहे. अध्यक्ष महोदय, 3 तास पोलिसांनी कुठली कारवाई केली नाही. आणि दुर्दैवी 3 तासानंतर आपला संतोष देशमुख तिथं दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेला बघितला. अध्यक्ष महोदय, त्याकडे बघितल्यानंतर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येत होतं. आणि मग अशा चुकीच्या पद्धतीने ही घटना तिथं घडली आणि पोलिसांनी कुठलीही कारवाई अध्यक्ष महोदय केली नाही. पण 9 डिसेंबर आणि 3 डिसेंबरच्या आधी अजून एक घटना घडली होती, ते नोट करण्यासारखी आहे अध्यक्ष महोदय, की एक खंडणीचा गुन्हा वाल्मिक कराडच्या नावाने तिथं दाखल झाला होता. वाल्मिक कराड बरोबर 4 लोकांची नावं घेतली गेली होती आणि ही 4 लोक ही या 9 तारखेच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा तिथं गुन्हेगार आहेत अध्यक्ष महोदय. त्यामुळे आमच्या सगळ्यांचं तिथं असणाऱ्या लोकांचं मत आहे की या गुन्ह्यामध्ये मास्टर माइंड कोण असेल तर अध्यक्ष महोदय हे वाल्मिक कराड नावाचा हा माणूस आहे. अध्यक्ष महोदय, तिथं गेल्यानंतर त्याचं नाव घ्यायला सुद्धा लोक घाबरतात, इतकी मोठी दहशत बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडची अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमच्या सरकारला विनंती आहे की जर या वाल्मिक कराडवर आज कारवाई गेली नाही तर उद्या हाताबाहेर ही परिस्थिती जाऊ शकते अध्यक्ष महोदय. वाल्मिक कराडनी कोणाला सोडलं नाही, कुठल्याही समाजाला अध्यक्ष महोदय तिथं सोडलं नाही. आज स्वर्गवासी मुंडे साहेब इथं असते अध्यक्ष महोदय, काय केलं असतं अध्यक्ष महोदय? इतकी कडक कारवाई केली असती तर त्या भागामध्ये कुणीही तिथं अशी एखादी घटना पुढे घडवण्याची हिंमत झाली नसती. अध्यक्ष महोदय, मुंडे साहेबांनी पूर्वीच्या काळामध्ये जर आपण बघितलं मोकासारखा कायदा आणला, अख्ख्या मुंबईला गुंडागर्दीतून तिथं बाहेर काढलं. अध्यक्ष महोदय, मला या सरकारला विनंती करायची की मुंडे साहेबांचा विचार कुठेतरी मनामध्ये ठेवा आणि तिथे लवकरात लवकर कडक कारवाई तिथं करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय, हे आज थांबलं नाही तर उद्या कुठेही तिथं सामान्य लोक हे स्वतःला सुखरूप अध्यक्ष महोदय तिथं समजणार नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती करतो, अजितदादांना इथं मी विनंती करतो, एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो, याच्यावर अनेक ज्या आमदारांनी हा विषय मांडला, पोटतिडकीने मांडला, त्यांच्या मनापासून त्या कुटुंबाच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्याच्यामध्ये संदीप भैया असतील, धस साहेब असतील, आपल्या मुंदडाताई असतील, आमचे आव्हाड साहेब असतील, यांनी ते मुद्दे मांडले. अध्यक्ष महोदय, आम्हाला याचं राजकारण करायचं नाही, फक्त तिथली जी वाईट झालेली परिस्थिती आहे, दुर्दैवाने तिथं बीडला आता बिहार झालंय असं म्हणलं जातं अध्यक्ष महोदय. अधिकारी खोट्या कारवाई तिथं करतात. म्हणजे एक असा व्यक्ती जो कुणी नाही त्याच्याबरोबर 2 पोलीस कॉन्स्टेबल कायम असतात अध्यक्ष महोदय. माझ्याकडे 1 पोलीस कॉन्स्टेबल नाही, मला तो अधिकार असताना सुद्धा त्याच्यावर 2-2 पोलीस अधिकारी तिथं फिरत असतात. का अध्यक्ष महोदय? एवढं महत्व का दिलं जातं अध्यक्ष महोदय? तुम्ही जर खोलात जाऊन त्या बाबतीत लक्ष दिलं तर अध्यक्ष महोदय, त्या व्यक्तीच्या विरोधात, त्या लोकांच्या विरोधात अनेक त्याच्यामध्ये गुन्हे तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांनी निर्णय दिला, SIT केली. अध्यक्ष महोदय, SIT करून हा विषय सुटणार नाही. आणि त्यांच्या परिचयाचे काही मोठे नेते जर या विधिमंडळामध्ये असतील तर अध्यक्ष महोदय, कसा न्याय तिथं असणाऱ्या लोकांना संतोषला तिथं अध्यक्ष महोदय मिळणार आहे? अध्यक्ष महोदय, सीटच्या बद्दल, SITच्या बद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्र भूषण 16 प्रकरण तिथं सुद्धा SIT केली. 1 वर्ष 7 महिने झाले, काही त्याच्यावर अध्यक्ष महोदय निर्णय नाही झाला. घाटकोपर होर्डिंग प्रकरण
अध्यक्ष महोदय 208 दिवस झाले, काही झालं नाही. पत्रकार हत्या प्रकरण 6 फेब्रुवारीला झालं, 1 वर्ष 10 महिने झाले, SIT वर कुठलाही निर्णय अध्यक्ष महोदय दिला गेला नाही. त्यामुळे तिथं जर निर्णय घ्यायचा असेल तर ज्युडिशियल एन्क्वायरी करण्याची जरूरत आहे. नाही तर एखादा माजी अधिकारी घ्या, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं कलंक नाही, स्वच्छ अधिकारी, त्याला तिथं जबाबदारी द्यावी. आणि सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांनी आणि विरोधात असणाऱ्या सर्व नेत्यांनी, सर्व आमदारांनी पाठिंबा दिला पाहिजे की एक स्वच्छ कारवाई ते सुद्धा पुढच्या 10 दिवसामध्ये त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि 302 कलम जे इतर लोकांना लागले, मास्टर माइंडला सुद्धा ते कलम लागण्याची अध्यक्ष महोदय तिथं जरूरत आहे. आणि SIT म्हणजे सरकारचा इंटरेस्टेड टाइमपास झाल्यासारखं आहे. त्यामुळे लवकरात लवकर फडणवीस साहेबांवर आमचा विश्वास आहे, त्यांनी त्या बाबतीत निर्णय तिथं घ्यावा आणि कडक कारवाई करावी. मुंडेताई इथे, त्यांच्या सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी सुद्धा सांगितलं SITच्या माध्यमातून तिथं लक्ष दिलं गेलं पाहिजे. पण जाता जाता अध्यक्ष महोदय फक्त अजून एक गोष्ट सांगतो, एक तर त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. मास्टर माइंड पासून जे कोणी जबाबदार आहे त्यांना कडक कारवाई झाली पाहिजे आणि अशी कारवाई झाली पाहिजे उद्या जाऊन कोणाचाही त्या ठिकाणी धाडस नाही झालं पाहिजे. अशा पद्धतीने काम करायचं अध्यक्ष महोदय. आणि त्याच्याच बरोबर संतोष देशमुखाची मुलगी आहे अध्यक्ष महोदय, ती नीट एक्झाम देणार आहे. तर सरकारली मला माहित नाही कुठल्या नियोजनाच्या अंतर्गत आम्ही त्यांना तिथं शब्द दिलाय. सरकारली सुद्धा जर शब्द दिला की तिचं शिक्षण, त्या दोघी मुलीचं शिक्षण हे सरकारली त्याची जबाबदारी घ्यावी, नेत्यांनी जबाबदारी गेली, आम्ही तिथं तयार आहोत. पण मला असं वाटतं की या विधिमंडळाची जबाबदारी आहे, अशी एखादी घटना घडली आणि मुलगी जर वडिलाचं स्वप्न डॉक्टर बनण्याचं पूर्ण करत असेल तर आपण सुद्धा त्याला पाठिंबा देण्याची जरूरत आहे. तिचं शिक्षण, तिचं पुढचं जे काय असेल खर्च, याची जबाबदारी सरकारली अध्यक्ष महोदय तिथं घ्यावी. आणि जाता जाता फक्त परभणीवर मला अध्यक्ष महोदय एवढंच बोलायचंय. बीडमध्ये असं होतंय की एक जो कल्प्रिट आहे, जो मास्टर माइंड आहे, त्याला वाचवण्यासाठी पोलीस प्रशासन तिथं काम करते. आणि परभणीमध्ये अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर सामान्य लोकांच्या घरामध्ये जाऊन त्या लोकांना बाहेर काढून कोमिंग ऑपरेशन अध्यक्ष महोदय तिथं केलंय. मग अध्यक्ष महोदय पुरुष कॉन्स्टेबलनी सुद्धा महिलांना तिथं अध्यक्ष महोदय मारले, केसाला धरून बाहेर काढलेलं आहे. त्यामुळे या ज्या वत्सलाताई मनावते आहेत त्यांना ज्या पद्धतीने त्यांच्यावर अन्याय झाला, इतर महिलांवर अन्याय झाला, ज्या पोलिसांनी तो अन्याय केला त्या पोलिसांना अध्यक्ष महोदय तिथं कारवाई करण्याची जरूरत आहे. तसंच तिथं सोमनाथ हा जो एक युवक सामान्य कुटुंबातून, त्याचं स्वप्न होतं वकील व्हावं, शेवटची परीक्षा त्यांना तिथं द्यायची होती. त्यांच्या आईनी भावाली विनंती केली होती की बाबांनो त्याला परीक्षा द्यायची, त्याला बाहेर काढा पोलीस कस्टडीमधून. ती परवानगी नाकारली. पण ती नाकारत असताना अध्यक्ष महोदय सोमनाथ सूर्यवंशीवर काय केलं जात होतं तर त्याच्यावर लाठीचार्ज केला जात होता, त्याला अध्यक्ष महोदय पोलीस कोथळीमध्ये मारलं जात होतं. आणि मग कुठेतरी आपल्याला हे म्हणावं लागेल की सोमनाथ सूर्यवंशीचा तिथं हार्ट अटॅकने मृत्यू झाला असं म्हणून चालणार नाही. तिथं पोलीस प्रशासनाने त्याचा खून हा तिथं केलेला आहे, त्याला तिथं न्याय मिळण्याची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर बीड स्टाईल मध्ये परभणीमध्ये सुद्धा काही मधल्या काळामध्ये बाहेरून लोक आली, तोंड झाकलं होतं, त्यांनी सगळ्या व्यापाऱ्यांची दुकानं अक्षरशः जाळली आणि फोडली अध्यक्ष महोदय. बीडमध्ये सुद्धा वेगळ्या पद्धतीने वातावरण करण्याचा प्रयत्न काही ठराविक लोकांचा होता, तसाच प्रयत्न परभणीमध्ये सुद्धा केला गेला काय याचा अभ्यास अध्यक्ष महोदय तिथं करण्याची जरूरत आहे. आणि आमच्या सोमनाथला अध्यक्ष महोदय तिथं न्याय मिळावा. जे कुणी अधिकारी जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई तिथं झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय कलेक्टर चांगलं काम केलं अध्यक्ष महोदय. 144 कलम तिथं लागू झाल्यानंतर कलेक्टर हे अध्यक्ष असतात, पण जेव्हा कोमिंग ऑपरेशन केलं कलेक्टरला त्याबाबत 1% सुद्धा माहिती अध्यक्ष महोदय नव्हती. मग काय एवढी घाई करण्याची जरूरत आहे, का सामान्य लोकांना बाहेर काढून मारण्याची अध्यक्ष महोदय तिथं जरूरत होती. त्यामुळे त्या बाबतीत कुठे ना कुठेतरी लवकरात लवकर निर्णय घ्यायची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. विजय वाकोडे साहेब कैलासवासी हे याचं वातावरण शांत असावं यासाठी ते प्रामाणिकपणे प्रयत्न करत होते. जेव्हा संतोषची बॉडी तिथं आली, तिथं अंत्यविधी चालू होता, त्यांच्या हृदयामध्ये दुखायला लागलं अध्यक्ष महोदय. अतिशय चांगलं काम विजय वाकोडे साहेबांचं होतं. आणि हे सगळं वातावरण बघितल्यानंतर अध्यक्ष महोदय त्यांना सुद्धा तिथं हृदयविकाराचा तिथं झटका आला आणि त्याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबाबद्दल सुद्धा सकारात्मक सरकारने विचार व्हावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आणि सगळं राजकारण बाजूला ठेवून या सरकारला प्रामाणिकपणे विनंती करतो,
आपला महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, सगळ्या समाजाला, जाती धर्मांना घेऊन पुढे जाणारा महाराष्ट्र आहे, रयतेचा महाराष्ट्र आहे. आणि अशा महाराष्ट्रामध्ये तिथं जर सामान्य लोक बीड आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुखरूप समज नसतील, आपल्या माता भगिनी सुखरूप समज नसतील, तर ते योग्य नाही. त्यामुळे एक चांगलं उदाहरण देण्याची संधी ही फडणवीस साहेबांना आणि या सरकारला आहे. आणि कुठलाही निर्णय घेत असताना, त्या मास्टर माइंडवर कारवाई करत असताना आम्ही विरोधी पक्ष म्हणून भक्कमपणे या सरकार बरोबर आहोत. या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र विधानसभा अधिनियम 101 अन्वये अल्पकालीन चर्चा आता संपली असे मी घोषित करतो. सूचनेवर उत्तर किती वाजता येणार अध्यक्ष महोदय? माननीय मुख्यमंत्री यांचा मविस्य नियम 57 अन्वय प्रस्ताव. अध्यक्ष महोदय, डॉक्टर नितीन राऊत साहेब, मीच आपल्याला सांगतो की आजच मुख्यमंत्री महोदय त्याला उत्तर देणार आहे. आता विधान परिषदेमध्ये एकनाथराव उत्तर देत आहेत आणि इथं ब्रीफिंग घेत आहेत आणि सीएम साहेब स्वतः इथं उत्तर देणार आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 262 मधील 3 दिवसांच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 262 मधील 3 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यात यावी. प्रश्न असा आहे की पुरवणी मागण्यांवरील चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियमातील नियम 260 मधील 3 दिवसाच्या कालावधीबाबतची जी तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये स्थगित करण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. सन 2024-25 या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान पहिला दिवस. आता कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग या विभागांच्या पुरवणी मागण्यांच्या चर्चेला घेण्यात येतील. विभागांच्या मागण्यांचा तपशील व स्वीकृत कपात सूचनांची यादी सदस्यांना टपालाद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनांची उत्तरे माननीय मंत्री महोदयांच्या स्वाक्षरीनं 30 दिवसाच्या आत सदस्यांना पाठवण्याची प्रथा माहे जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे आता कोणीही कपात सूचना मांडणार नाही असे मी गृहीत धरतो. या चर्चेसाठी एकूण 3 तास वेळ देण्यात येईल. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. प्रत्येक सदस्याने भाषण सुरू करच्या वेळी विभागाचे त्याचबरोबर बाब क्रमांक व पूरक विवरणातील पृष्ठ क्रमांक याचा उल्लेख करावा. पुरवणी मागण्यांवरील चर्चा संबंधित बाबी पुरतीच मर्यादित असल्यामुळे सदस्यांना मूळ अनुदान अथवा मूळ मागणी यावर चर्चा करता येणार नाही. आता चर्चेला सुरुवात करण्यात येईल. माननीय श्री नानाभाऊ पटोले. अध्यक्ष महाराज,
2024-2025 या वर्षाच्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे अध्यक्ष महाराज. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य व्यवसाय विभाग, सार्वजनिक विभाग, उद्योग ऊर्जा विभाग, खनिकर्म विभाग. अध्यक्ष महाराज, आपण या सरकारचा गेलेत का तुम्ही करणार मला माहिती आहे, पण दादा गेलेत का? अध्यक्ष महाराज, या सरकारचं खऱ्या अर्थानं आर्थिक जे मॅनेजमेंट आहे त्याची चिंता आता आपल्याला सगळ्यांना करावी लागणार आहे. अध्यक्ष महाराज, आपण अध्यक्ष महाराज 35,788 कोटी 40 लाखाचं आपण पुरवणी मागण्या या ठिकाणी करतो आहे. 2024-25 वर्षाचा जो अर्थसंकल्प आपला जो आहे त्याला यांनी 6,69,490 कोटी 68 लाखाचा होता आणि त्यावेळेस अध्यक्ष महाराज यांनी 94,889 कोटी 6 लाखाच्या पुरवणी मागण्या त्यावेळेस मागितल्या. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, एवढ्या मोठ्या रकमा या पुरवणी मागण्यामध्ये सरकार जे घेते अध्यक्ष महाराज, म्हणजे याचाच अर्थ अध्यक्ष महाराज या सरकारचं आर्थिक धोरणच या महाराष्ट्राच्या तिजोरीला खडखडाट करून, महाराष्ट्राला आर्थिक कमजोर करून कर्ज रूपाने हे सरकार चालवते आहे आणि त्या कर्जाची परतफेड महाराष्ट्राच्या जनतेकडून घ्यायला आपण लावतात आणि महागाईच्या रूपानं जनतेचे खिसे तुम्ही लुटतात आहात, असा हा पुरवणी मागण्याच्या माध्यमातून तुमची खडखडाट यामध्ये स्पष्ट होते आहे. अध्यक्ष महाराज, आपण सांगितलं की लाडकी बहीण वगैरे सगळे विषय आपले याच्यात आले, त्यांनाही पैसे आपल्याला द्यायचे आहेत असं आपण सांगितलेलं आहे. 1,400 कोटी रुपये आपण या पुरवणी मागण्यामध्ये टाकलेले आहे. आपण सांगतायत की आम्हाला लाडक्या बहिणीनं जिंकवलं. खरं तर लाडक्या बहिणीचं मत आपण समजूनच घेतलं नाही. मी ताई तुम्हाला बोलणार आहे होता, दादाच राहिलं असतं तुम्ही त्यांनाच बरोबर सांगितलं असतं, दोन्ही माझ्या ताईंना नाही सांगितलं. जेव्हा आम्ही लोकांमध्ये गेलो निवडणुकीत, लोक म्हणाले, आमच्या लाडक्या बहिणी म्हणाल्यात की आम्हाला 1,500 रुपये दिलेत, पण अशी महागाई वाढवली आणि तेही सणासुदीमध्ये वाढवली, 5,000 रुपये आमच्या खिशातून यांनी काढून घेतले. हे बेईमान भाऊ आहेत असं आमच्या लाडक्या बहिणी सांगायत. मी राज्यपालाच्या अभिभाषणावर तुम्ही कसे निवडून आलेत वगैरे त्याच्यावरचं वेगळं भाषण करणार, पण आज मी तुम्हाला सांगतो की हे जे काही तुम्ही आपल्या याच्यातच गवगवत आहात की आम्ही लाडक्या बहिणीमुळे निवडून आलेलं, तसं नाही आहे. त्याचं मी वेगळं सांगतो, तुम्ही गडबड करू नका. आता अध्यक्ष महाराज, खरं तर राज्याला आर्थिक खाईत किती घालणार हे लोक, याही प्रश्नाचं उत्तर या सरकारने या ठिकाणी दिलं पाहिजे. पैसे कुठं खर्च केले जातात, कर्ज घेतलेले पैसे बरोबर वापरले जातात की नाही जात, त्याच्यापासून रिटर्न येतं की नाही येत, किंवा विशिष्ट व्यवस्थेला हे सगळे पैसे देण्याचं काम चाललेलं आहे का, याचंही उत्तर या ठिकाणी सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला आपल्याला द्यावं लागणार आहे. अध्यक्ष महाराज, आपण सांगता की आम्ही मागचे मुख्यमंत्री सांगायचे की महाराष्ट्रामध्ये एकदम आम्ही रस्ते सगळे चांगले केलेले आहेत. मी तर या बीडमध्ये पण आलो होतो. बीडमध्ये पण अनेक भागामध्ये रस्तेच नाहीत. बीडचाच नाही तर अनेक राज्यातल्या अनेक भागात आपण गेलात तर रस्त्याचे प्रश्न आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. आपण पांधन रस्त्याची भूमिका मांडलेली होती. 45,000 ग्रामपंचायती महाराष्ट्रामध्ये आहेत, 45-47, आणि या सगळ्या गावातल्या शेतीला जाणाऱ्या पांधन रस्त्यासाठी आम्ही रस्ते तयार करून देऊ वगैरे या पद्धतीचे आश्वासने आपण दिलेत. गावाला जोडणारे रस्ते असतील त्याच्या मागेही खूप अडचणी आहेत.
राज्यमार्ग आहेत तिथेही मोठे मोठे गड्डे पडलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये गड्ड्याचं साम्राज्य. रस्ते कुठे दिसायला नको, गड्डेच दिसायला आहेत, अशी परिस्थिती आहे. आणि मग तुम्ही अनेक योजनेमधून जेव्हा कर्ज घेतात आणि या रस्त्यांसाठी पैसे खर्च करतात, तर हे पैसे जातात कुठं? रस्त्यात जातात की विशिष्ट माणसांना जातात? ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर वेगळे ओरडतात. कॉन्ट्रॅक्टर म्हणतात की आमचे पैसेच यांनी दिले नाहीत. त्यांनी आंदोलन केलं निवडणुकीच्या पूर्वी आणि त्याच्या माध्यमातून आखरी काय चाललेलं आहे? जनतेच्या नावाने घेतलेलं कर्ज तुम्ही बरोबर खर्च करतात की नाही करत, याचं उत्तर तुम्हाला आजच्या या पुरवणी मागण्या माध्यमातून सरकारला द्यावं लागेल. या ठिकाणी मी भूमिका मांडतो. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी विशेष करून ऊर्जा विभागाची पण मागणी आहे. अध्यक्ष महाराज, आपण सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना मोफत विद्युत देऊ आणि 24 तास विद्युत देऊ. अध्यक्ष महाराज, आज राज्यामध्ये आता बिलं तर आली नाहीत, त्याच्यामुळे आता मोफतच आहे असा अंदाज लावू. आले तर मग आपण विचारू. पण अध्यक्ष महाराज, 24 तास शेतकऱ्यांना लाईन कुठे मिळते आहे? आपण सांगितलं दिवसाची तरी लाईन देऊ. अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपण दिवसाची लाईन देतच नाहीये. त्याच्यामुळे आपण दिलेला शब्द पाळावा आणि शेतकऱ्याला मिनिमम नाही 24 तास तरी 16 तास तरी विद्युत आपण दिली पाहिजे. ही मागणी मी पुरवणी मागण्यावर मी या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महाराज, आपण ज्या पद्धतीनं लाईटचे बिलं वाढवली, ही लाईटची बिलं का वाढवलीत? लाईटचे बिलं वाढवण्याची कारण काय? तर तुम्ही सांगाल की MERC यांनी आम्हाला सांगितलं आणि त्यांचे आम्हाला ऐकावं लागतं. MERC जे काही नियम आपल्यासाठी देतात, तुम्ही जेवढा खर्च विद्युत तयार करण्यासाठी करता, तो खर्च अगर आपल्याला कमी केला तर त्याच्यामध्ये आपल्याला MERC जो खर्च आपण करतो त्याच्या आधारावर आपल्याला ते रेट कमी करून देऊ शकतात. पण कोळशामध्ये हात काळे झालेत तुमचे. सामान त्याच्यामध्ये जे ट्रान्सफॉर्मर आहेत, त्याच्यात सगळ्या गोष्टी आहेत, पोल असतील, काय तार असतील, त्या सगळ्या याच्यामध्ये भ्रष्टाचाराचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळतं. राज्यामध्ये आपला जो कोळसा असताना सुद्धा आपण दुसरीकडून आणतो, काही विदेशातून कोळसा आणतो. कोलवाशनीच्या नावाने त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सगळे हातच काळे आहेत. कोळशाचा धंदा म्हणजे काळाच काळा. पण या सगळ्या व्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार होतो आणि भ्रष्टाचार सरकारच्या आशीर्वादानेच होतो आणि त्याच्यामुळे सामान्य लोकांना त्यांच्या खिशातले पैसे तुम्ही जे MRCचं नाव सांगून आम्ही विद्युत रेट वाढवले म्हणून सांगणार, तर त्याच्यामध्ये सामान्य लोकांना लुटण्याचं काम हे सरकार करते का? हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे की घरगुती विद्युत रेट तुम्ही जे वाढवलेले आहेत ते तातडीनं आपण कसे कमी कराल त्या पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडली पाहिजे. आपण आता स्मार्ट मीटर लावायला निघालात. तुम्ही सांगितलं होतं की आम्ही लावणार नाही, पण आता ते मोहीम चालू झाली आणि या स्मार्ट मीटरच्या नावानं तुम्ही ज्या पद्धतीनं सामान्य लोकांना, एकीकडे रॉकेलचं तेल तुम्ही बंद केलं, तुम्ही गॅस सिलेंडर आम्ही दिला म्हणाले, गॅस सिलेंडर दिला म्हणून आता तुमचं रॉकेलचं तेल बंद केलं, ज्याला मातीचं तेल, घासलेट काय आपण वेगळे वेगळे नावं आपल्या महाराष्ट्रात घेतो. आणि त्याच्या माध्यमातून उद्या या स्मार्ट मीटरच्या माध्यमातून त्याला कारण की चार्जिंग करावं लागणार आहे मोबाईल सारखं. हातावर कमवणारे खाणारी जी लोक आहेत, वेळेवर ते समजा लाईट बिल भरू शकले नाहीत आणि त्या आले दिवसभर काम करू नये, संध्याकाळी जेवायला बसले, ते अंधारातच जेवतील काय? रॉकेलचं तेल पण संपवून टाकलं, ते दिवा होता तोही गेला घरातला. मग हे स्मार्ट मीटर जे आहेत हे कोणासाठी लावले जातात? महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की घरगुती विद्युत बिलाच्या बाबतचं जे काही वसुलीचा जो प्रमाण आहे ते आपल्याला 99% आपली वसुली होते. लोक थकीत ठेवत नाही. UP, बिहार मध्ये हे सगळे प्रकरण असतात, त्यांच्यासाठी असू शकते.
पण महाराष्ट्राच्या जनतेसाठी हा स्मार्ट मीटर या कुठल्या उद्योगपतीचा तो स्मार्ट मीटर आहे, कोणा उद्योगपत्यांना फायदा देण्यासाठी आपण हा धंदा चालवलेला आहे आणि गरिबाच्या घरात अंधार करून, मध्यमवर्गीयांच्या घरात अंधार करून या सरकारला काय भेटणार आहे याचं उत्तर या निमित्तानं पाहिजे आणि स्मार्ट मीटर हे बंद केलं पाहिजे घरगुती लाईनसाठी, ही मागणी या निमित्तानं मी या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महाराज, ऊर्जा विभागावर खूप सारं बोलता येईल. आपण पाहिलं की शेतकऱ्यांना आपण सांगितलं की 24 तास आम्ही विद्युत देऊ. आज आपण पाहतोय की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बोर असतील, विहिरी असतील तयार आहेत, पण त्याला लाईटचं कनेक्शन आपण देत नाही. आपण सौर ऊर्जेनं आम्ही त्यांना कनेक्शन देणार आहोत, 24 तास चालणार आहे. आता त्या सौर ऊर्जेचेही अनेक प्रकार आपण पाहतोय. ज्या कंपन्या तुमच्या लावलेल्या आहेत त्या कंपन्या शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातात. तुमच्या विभागाचा त्याच्यावर कुठलाही कंट्रोल नसतो. त्याचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही लोक देतात इथून आणि तो त्या शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातो आणि त्या शेतकऱ्याला वनवन फिरावं लागतं. इलेक्ट्रिक विभागाच्या ऑफिसमध्ये गेला तर इलेक्ट्रिक ऑफिस म्हणतो की आमच्याकडे हे विभाग नाही, आमचा काही संबंध नाही. अशा पद्धतीचं या सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट या महाराष्ट्रामध्ये होताना आपण पाहतोय. अनुभवी ऊर्जा मंत्री नाही, मागचे आता अजून खातं मिळालं आहे, त्यामुळे आता तुम्ही ऊर्जा मंत्री झाले चंद्रशेखरजी, आता प्रदेशाध्यक्ष म्हणायचं का? तर मला असं वाटतं की मी मगाशी सांगत होतो की विद्युतचे रेट घरगुती असेल, आता शेतकऱ्यांचे विद्युतचं बिल माफ केलंच आहे, तर बिल येणार नाही असं आम्ही समजतो. पण मी तुम्हाला सांगत होतो की 24 तास शेतकऱ्यांना आम्ही विद्युत देऊ असं तुम्ही म्हणाला होतात, पण हे 24 तास विद्युत मिळतच नाही. तुम्ही सौर ऊर्जाचा खेळ सांगितला, शेतकऱ्यांनी पैसे भरले, पण तुमचा तो सौर ऊर्जेची कंपनी जे तुम्ही लोक डिसाईड करता ते गायब होतं आणि तुमचा ऊर्जा विभाग म्हणतं की आम्हाला काही संबंध नाही. त्याला तिकडे लावून दिलं, दुसऱ्या दिवशी बंद झाली की त्या इंजिनियरला शोधताच त्या शेतकऱ्यांच्या शेतातलं पाणी आटतं. आणि म्हणून तुम्ही आता, आणि एक गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे, मी शेतकरी आहे, मी शेती आजही करतो, मी आपल्याला माहितीसाठी सांगतो की पाणी जे असतात बोरला, काही ठिकाणी 1.5 इंचीचं पाणी लागते, काही ठिकाणी 2.5 इंचीचं पाणी लागते, 1 इंचीचं पाणी लागते. शेतकरी असं करून जॉईंट करून ते पाणी एकत्रित करतो आणि मग तो आपल्या शेताला पाणी देतो. मला आपल्याला एक विनंती राहणार आहे की हे विद्युत कनेक्शन शिवाय होणार नाही. त्याच्या शेतीचं ओलीत व्हायचं असेल तर त्याला विद्युत कनेक्शनची व्यवस्था आपल्याला करून द्यावी लागणार आहे. आता तुम्ही तर सगळे तुमच्या साईट बंद झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी विद्युत कनेक्शनचा अर्ज करायला आता कुठे संधी आपण ठेवलेली नाही. त्यामुळे आपल्याला माझी विनंती राहणार आहे की आपण हे जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी स्पेशल योजना आपण चालवा. आता विद्युत कनेक्शनचं तुम्ही बंद करून टाकलेलं आहे, शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही आता कनेक्शन देणारच नाही इलेक्ट्रिकचं. हे आपल्याला चालू ठेवावं लागणार आहे आणि असं हात वरत करून चालता येणार नाही. आपल्याला शेतकऱ्यांना ताकद द्यावी लागेल. आज शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं काही मूळ कारण असतील, ते मूळ कारणामध्ये शेतीला मिळणारं विद्युत जे आहे ते पूर्ण का मिळत नाही, शेतकऱ्यांचं पीक त्याच्यामध्ये संपते आणि मग शेतकऱ्याच्या खिशातला सगळा पैसा, घरातला पैसा त्याच्यामध्ये जातो आणि मग त्याला आत्महत्या करावं लागतं. त्याच्यातली एक कारण ही पण आहेत. कारण अनेक आहेत. तो कर्ज हा त्याचं मूळ कारणच आहे आणि शेतीमधलं नापिकी हा त्याचं मूळ कारण आहे. आणि त्याच्यामुळे हे सगळे आत्महत्या आपल्याला शेतकऱ्याला थांबवायच्या असतील तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपांना आपण विद्युत कनेक्शन देण्याच्या बाबत, सौर ऊर्जा हा भाग वेगळा, विद्युत कनेक्शन देण्याच्या बाबतचा निर्णय आपण घेतला पाहिजे. या निमित्तानं मी आपल्याला सांगतोय. अध्यक्ष महाराज, उद्योगाचं तर आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये उद्योग मागच्या काळामध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये अनेक उद्योग महाराष्ट्रातून चालले गेले. या सरकारने अनेकदा सांगितलं की आम्ही देशातलं पहिल्या नंबरचं राज्य आज उद्योगामध्ये आमचं आहे असं सरकार गवगवा करतोय. आपण पाहिले असेल की आमचं महाराष्ट्र हे उद्योगामध्ये 1 नंबरचं राहायचं. आज आपण यादी पाहिली देश पातळीवर तर आम्ही 11व्या नंबरवर गेलेलो आहोत. आपण मोठ्या प्रमाणात विदेशी गुंतवणूक आपल्या देशामध्ये आपल्या राज्यात केलेली असं आपण सांगतात.
हे गुंतवणूक झाली कुठं? किती लोकांना तुम्ही रोजगार दिलेत? बेरोजगारी महाराष्ट्रात का वाढली? फक्त भाषणाने चालणार नाही, तर आपल्याला लोकांना सांगावं लागणार आहे की आम्ही इथं उद्योग उभे केलेत, या भागामध्ये आम्ही इतके रोजगार दिलेत. आता कौशल्य विभाग तुम्ही आपण उघडलं आणि लोकांना गवंडीचं काम असेल, सुताराचं काम असेल, हे काही कामं आपण शिकवतात. निवडणुकीच्या काळामध्ये आपण 6 महिन्याच्या पहिले काही आपण कौशल्य विभागाचे तरुण आपल्या गावामध्ये लावलेत. प्रत्येक गावात त्याला टीम लावली आपण. ते सरकारच्या योजनेचा प्रचार करत होते, पण आता ते बंद झाले. तुमचं निवडणूक बंद झाली, ते बंद झाले. त्या बिचाऱ्यांना पैसे पण दिले नाहीत. त्यांनी तुमचा प्रचार केलेला आहे, तुमच्या योजनांचा प्रचार केलेला आहे, खोट्या नाट्या योजनांचा प्रचार केलेला आहे. ते तुम्ही मुद्दाहून तुम्हाला निदर्शनास आणून देतो. आता खोटं किती बोलणार त्याच्यावर तुमचं आता तुम्हाला उत्तरामध्ये सांगायचं आहे. अजून त्या कौशल्य त्या या योजनेतल्या लोकांचे पैसे पण आपण दिले नाही. ते तरुण बिचारे ओरडतात आहे की आम्ही मोठं पाप केलं, यांना मतदान करायला सांगितलं. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की उद्योगामध्ये ही आता चालबाजी नाही चालणार. तुम्ही किती पैसे आणलेत असं तुम्ही सांगताय, आमचा 1 नंबर राज्य आहे. हे उद्योग कुठं कुठं लावलेत, कुठं कुठे इन्व्हेस्टमेंट झालं, किती तरुणींना काम आम्ही देतोय, याची माहिती आपल्याला अद्यावत द्यावी लागणार आहे. लगेच एक श्वेतपत्रिका काढा. तुम्हाला खरंच प्रामाणिक असाल तर तुम्ही श्वेतपत्रिका काढा, किती उद्योगांना तुम्ही काम दिलेलं आहे. नाही तर तुम्ही सांगाल आम्ही गवंडी लावलेत, आम्ही सुताराचं काम लावलं, आम्ही अमुकाला हे केलं, कौशल्य आम्ही शिक्षणामधून ह्या योजना दिल्यात. एवढं नको सांगा. बेरोजगारी महाराष्ट्रामध्ये आज राज्यामधला सगळ्यात बेरोजगारी कुठल्या राज्यात असेल तर ती महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून उद्योगामध्ये आपण किती क्रांती केली आणि आपण आज कुठल्या स्टेशनला आपले जे काही उद्योग गेलेत. नागपूर शहरात हे अधिवेशन आहे, नागपुरातलेही उद्योग आपण गुजरातला पाठवण्याचं काम मागच्या काळात केलेलं आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये कुठल्या कुठल्या भागात कोणते कोणते उद्योग आपण आणणार आणि काय काय उपाययोजना आपण करणार, आणि आम्ही आता उद्योग गुजरातला जाऊ देणार नाही, अशा पद्धतीची हमी या महाराष्ट्राच्या जनतेला आपल्याला द्यावी लागणार आहे. खनिकर्म विभाग हा जो आहे, विशेष करून या खनिकर्म विभागामध्ये अनेक भागामध्ये आपल्या खनिकर्माचं काम चालते. त्याच्यासाठी आपण त्या भागाच्या विकासासाठी काही योजना देतो, त्याच्यासाठी निधी आपण राखून ठेवतो. जिल्हा अधिकाऱ्यांना त्याचे अधिकार आपण दिलेत मधल्या काळामध्ये. काही जिल्ह्यामध्ये, विशेष करून आमच्या जिल्ह्यात भंडारा जिल्ह्यात, ते काय म्हणतात सरकारने मला आदेशच दिला नाही, आम्ही कुठे पैसे खर्च करणार. आमदारांना आपल्या मतदारसंघातले काम सुचवायचे असतात, पण ते पैसेच आमच्या जिल्ह्यामध्ये गेल्या 2 वर्षापासून खर्च केले गेले नाही. आखरी तुमचा आमदार त्या जिल्ह्यामध्ये नसेल म्हणून त्या जिल्ह्यामध्ये खनिकर्मचे योजना आम्ही करणार नाही आणि ते पैसे तसेच पडून ठेवायचे आणि त्या भागातल्या लोकांनी सगळ्या गड्ड्यातून चालावं. आणि उपाययोजना ज्या आपल्याला अजून विविध उपाययोजना करतात, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून काही उपाययोजना करायच्या असतात, त्या करायच्या नसतात काय, हे सगळे प्रश्न नुसतं भंडाराच नाही तर अनेक जिल्ह्यामध्ये आपल्याला या खनिकर्म योजनेमध्ये आणि जे अवैध खनन जे आहे, हे जे अवैध खनन जो आहे त्याच्यामध्ये ते मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रत्येक जिल्ह्यात पाहायला मिळतं. आता रेती माफिया हा जो आहे, आता महसूल विभागाचाही भाग असेल पण खनिकर्म म्हटलं तर आलं त्याच्यामध्ये. आता महसूल विभागामध्ये रेती माफिया हा एक नवीन अजेंडा, बीडची घटना ही रेती माफियापासूनच झाली. जे काल सुरेश दस सांगत होते की 300 त्यांचे ट्रक चालतात त्या ठिकाणी, कुठले लीज नाही, कुठली त्याला पावती नाही, काही नाही. ते हे प्रत्येक जिल्ह्यात आहे, त्याचे अलग अलग रेट ठरलेले आहेत. आमची तर मागणी आहे की हे रेती आपण फ्री करा एकदा. तुमच्या मंत्र्यांनी मागच्या काळात महसूल मंत्र्यांनी ते सांगितलं होतं एक सभागृहामध्ये की आम्ही, कारण की हे काही आम्ही किती केलं काही थांबवू शकत नाही, वेगळ्या वेगळ्या पद्धती आम्ही आणल्यात. आणि या रेती माफियामुळे ते साधे घरकुलं आपले जे तयार होतात त्या गरीबाला पण आम्ही साधी रेती देऊ शकत नाही. 40-50 हजाराची रेती होते, 140 रुपये, 1,40,000 रुपये आपण घरकुलाला देतो आणि त्याच्यातले 50,000 रुपयाची रेतीच घ्यावं लागतं. सिमेंट, लोखंड हे सगळ्या महागच असतात, त्याच्यामुळे त्याला कर्ज घेऊनच ते घरकुल पूर्ण करावं लागतं. आणि म्हणून या
खनिकरणाच्या माध्यमातून जो सगळ्यात मोठं पाप आज इथं आहे, त्याच्यातलं सगळ्यात मोठं पाप आहे हे रेतीचं पाप आहे. त्याच्या उपाययोजना सरकारच्या माध्यमातून केल्या पाहिजे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुरजागड प्रकल्प आहे. आमची मागणी त्याच्यामध्ये सातत्यानं होती की तो प्रकल्प गडचिरोलीमध्ये करून तेव्हाच त्याच्यातलं खनन करावं. पण आज त्याच्यातलं सोनं, म्हणजे आपल्याला माहितीसाठी सांगतो आणि रेकॉर्डलाही असलं पाहिजे की आशियातलं सगळ्यात मोठं लोहखनिज अगर कुठं असेल तर ते गडचिरोली जिल्ह्यातल्या सुरजागडमध्ये आहे. 65% अभाव गोटा उचलला तरी जो लोखंड आहे हे सोनं. कारण की जगाच्या पाठीवर जेवढा काही विकास होणार, ज्या देशाजवळ लोखंड असेल त्याच देशाचा विकास होऊ शकेल. लोखंड नसेल तर काय सोन्याचं काही त्याला इमारती नाही बांधू शकणार. आणि म्हणून आपल्या जवळ हे सगळं असल्याने 400 वर्ष चालेल एवढं त्या ठिकाणी डिपॉझिट आहे. पण त्या ठिकाणी एका बाहेरच्या व्यक्तीला तुम्ही, एका मोठ्या उद्योगपतीला तुम्ही त्या ठिकाणी ते खाण देऊन टाकली आणि ते सगळं उचलून ते बाहेरच्या राज्यात त्यांनी पाठवायचं आणि तिथल्या आदिवासी भागातले लोक मोर्चे काढायचे. त्यांच्याजवळ साधे रस्ते नाहीत. शाळेमध्ये जाणाऱ्या पोरांच्या बसेस बंद झाल्यात. आदिवासींच्या पोरांनी शिकायचं की नाही शिकायचं. म्हणजे एकीकडे आपण एक गोष्ट आपण पाहिली की एकीकडे गावामध्ये एखाद्या गरीबाला घरकुल बांधायचं असेल तर त्याला झुडपी जंगलाची अडचण येते. गावामध्ये कुठल्याही इरिगेशनची योजना करायची असेल तर त्याला वनविभागाची अडचण येते. एखादा रस्ता बांधायचा असेल, पिण्याच्या पाण्याची योजना बांधायची असेल तर त्याला वनविभागाची अडचण येते. पण सुरजागडमध्ये त्या गंधाड जंगलामध्ये त्यांना पूर्ण जंगल कापण्याची मुभा दिली. पोलिसाचा सुरक्षा इकडे गावामध्ये नाही. दिवसा ढवळ्या कालच नागपूरमध्ये जी घटना झाली, मगाशी सांगितलं की नकाबपोश आले आणि त्यांनी काल एका घराला रात्री लुटून घेऊन गेले. 24 लाख रुपये काहीतरी त्या कुटुंबाचे लुटून गेले. मी आज पेपरला बातमी वाचली. म्हणजे एकीकडे तो लुटारू जी व्यवस्था आहे सुरजागडमध्ये त्याला तुम्ही पावला पावलावर पोलीस दिलेत. म्हणजे लुटारू व्यवस्थेसाठी हे सरकार मदत करते असं म्हणायचं का? आणि म्हणून या माध्यमातून मला सुरजागड गडचिरोलीच्या त्या लोहखनिजाला लुटणारी व्यवस्था आपण का निर्माण केली? आपल्या गडचिरोली जिल्ह्याच्या किती लोकांना आपण काम दिलं? कारण की तिथं मी तुम्हाला सांगतो सगळे बाहेरचे लोक आलेले आहेत. बाहेरच्या माणसाला दिलं तर बाहेरचेच लोक आणणार. अजून उद्योग चालू झालेला नाही. आमची मागणी राहणार आहे की जिथपर्यंत त्या ठिकाणी भिलाईसारखं मोठा स्टील प्लांट होत नाही तिथपर्यंत तिथलं खनिज खोदू नये आणि ते खोदण्याला थांबवावं ही मागणी मी या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी करतो. आणि सुरजागडचं खनन थांबलं पाहिजे आणि त्या भागातल्या आदिवासी, गैर आदिवासी त्या जंगलापाडामध्ये राहणाऱ्या त्यांनी ते सगळं रिझर्व्ह कोटा त्या ठिकाणी ठेवला, जंगलं सांभाळली. त्या लोकांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं काम आपण करतात. आणि म्हणून खनिकरम जे ज्या पद्धतीनं त्या सुरजागडला खोदण्याचं काम चालू आहे ते तातडीने थांबवावं आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठा प्रकल्प करूनच त्याला सुरू करावं ही मागणी मी या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महोदय, कृषी विभागाचं तर त्याच्या मायबापच कोणी राहिला नाही. पशुसंवर्धन, दुग्ध विकास, मत्स्य शेतकऱ्यांनी काय करावं हा प्रश्न आता सगळ्यांच्या समोर निर्माण झालेला आहे. विदर्भात अधिवेशन चाललेल्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या चालू आहे. सरकार आलं तेव्हापासून पुन्हा आत्महत्या पुन्हा वाढल्या. मला सरकारमुळे वाढल्या असं माझं म्हणण्याचा अर्थ नाही, पण ज्या काही उपाययोजना आपल्याला करायच्या आहेत त्या उपाययोजनाच्या बद्दलची भूमिका आपल्याला या ठिकाणी व्यक्त करावं लागणार आहे दादा. आणि मी अध्यक्ष महोदय आपल्यालाही सांगतोय की आताच तुम्ही पुरवणी मागण्यावर चर्चा व मतदानाच्या संदर्भात विधानसभा नियम 262 मधील 3 दिवसाच्या कालावधीची तरतूद आहे ती विधानसभा नियम 57 अन्वये हे आपण स्थगित करण्याच्या बाबतचा ठराव मांडला आणि बहुमतानं आपण पारित करून घेतलं. 3 दिवस चर्चा व्हायला पाहिजे, आपण 2 दिवसांनी आणली. मला असं वाटतं की आतापर्यंत मी गेले अनेक वर्ष पाहतोय, पहिलेचा काळ पण पाहिला मी, 2004चा काळ पाहिला की याच्यावर चर्चा व्हायची, याच्यावर भरपूर वेळ आणि मग मंत्री पूर्ण बोलायचे, मंत्री उत्तर द्यायचे सगळे सन्मान्य सदस्यांचं आणि मग हे मंजूर व्हायचं. आता तर आपण नवीन पद्धत आणली दादा
की आता फटाफट आणायचं, 2 मिनिटात मंत्र्यांनी उत्तर द्यायचं, व्हायचं बहुमत, पुरवणी मागण्या मंजूर. आम्हाला ही अपेक्षित नाही दादा. आम्हाला अपेक्षित आहे की मंत्र्यांनी या ठिकाणी तुम्हीच उत्तर द्या सगळ्यांचं. आता मंत्र्याचं खाते वाटप नाही झालं तर तुम्हीच द्या. पण मला याच्यामध्ये प्रत्येक सन्माननीय सदस्यांनी जे प्रश्न या ठिकाणी मांडलेत त्याच्यावरची चर्चा आणि राज्य शासनाची भूमिका या ठिकाणी व्हावी. एकत्रित करून तातडीनं 2 मिनिटांमध्ये या मागण्या मंजूर करू नये एवढी माझी या निमित्तानं आपल्याला विनंती राहणार आहे. कारण की विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी आम्ही काय उपाययोजना करणार, त्याच्यासाठी काय देणार, त्या भूमिका आपल्याला मांडावं लागणार आहे. मी बेरोजगारांचे प्रश्न मांडलेत. या भागाच्या इरिगेशन बॅकलॉगचा इश्यू आहे आपल्याजवळ, आता तो नाही आहे याच्यामध्ये, पण तो कसा पूर्ण करणार, विद्युतचं बॅकलॉग मोठ्या प्रमाणात तो कसा पूर्ण करणार, आणि या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मांडून त्यावेळेस या मागण्या मंजुरीला टाकाव्या असं माझी विनंती राहणार आहे. आज शेतकऱ्यांचं आपण पाहिलं असेल की संत्रा असेल, धान असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, विदर्भातलं हे प्रमुख पीक आहे. आज आपण पाहिलं की आपणच घोषणा केलेल्या होत्या की आम्ही सोयाबीनला भाव देऊ, कापसाला एवढा भाव देऊ, धान उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही त्याचं केंद्र आम्ही तातडीने उघडू. दिवाळीच्या नंतर केंद्र उघडले. धान हा दिवाळीच्या पहिले निघतो, सोयाबीन पण निघतो. आपण सगळे दिवाळीच्या नंतर केंद्र उघडले. धान खरेदी झाली, अजूनपर्यंत धान उत्पादकाचे पैसेच आपण दिले नाही. सोयाबीनचाही तोच हाल आहे. परवा कोणीतरी म्हणत होते इकडचे समोरचे सदस्य की खरेदी झालेली आहे. खरेदी झाली पण पैसे का नाही दिलेत? काय भावाने पैसे देणार आहात? तुम्ही सांगितलं होतं की आम्ही 7,000 रुपयेच्या भावाने आम्ही सोयाबीन खरेदी करू. तर ह्या पद्धतीनं धान उत्पादक शेतकऱ्याला 1,000 रुपये बोनस देऊ. तर ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी झाल्या पाहिजेत आणि शेतकऱ्यांना दिलासा देऊन गेला पाहिजेत. आपण दुग्ध विकासासाठी मी आपल्याला एक योजना सांगितली पाहिजे. मी जसं 1,500 रुपये आपण लाडक्या बहिणीला देण्याचा आता 2,100 रुपये आपण देणार आहात, पण त्याच्यामध्ये 2,100 रुपये पंकजाताई तुमच्यासाठी विषय आहे. लाडकी बहीण आमचा विषय असा आहे की आपण 2,100 रुपये देणार आहात, पण त्याला आता तुम्ही काटणी करू नका, सरसकट द्या. तुम्ही चालू केलं आता की याच्याकडे मोटरसायकल आहे तिला देणार नाही, त्याच्याकडे सिलेंडर आहे त्याला देणार नाही, असं जे काही आता तुम्ही छाटणी केलेली आहे ती करू नका, कृपया करू नका. जे सरसकट आपण देण्याची घोषणा केली होती त्याप्रमाणे 2,100 रुपये आपण दिलेच पाहिजे. दुसरं मी पशुसंवर्धनामध्ये सांगेल की खरं तर आमच्या ग्रामीण भागामध्ये दुग्ध व्यवसायामध्ये माणसापेक्षा महिलांचा पुढाकार जास्त असतो. एक योजना दादा चालू केली पाहिजे. 10-15 लिटरची गाय किंवा म्हैस आपण शेतमजूर असो की शेतकरी असो, छोटावाला मध्यम शेतकरी असो, त्याला देण्याचा एक निर्णय करा. रोज 1,000 रुपये त्याच्या घरी आले पाहिजेत अशी व्यवस्था करा ना. कारण की तुमच्या 2,100 रुपयाची वाढ पाहण्यापेक्षा या योजनेचं स्वरूप थोडं बदलावा ग्रामीण भागासाठी आणि या भागातल्या लोकांसाठी. समजा हे दिलं तर आता आपण पाहतो की शेती मरते आहे, गोधन संपत चाललेलं आहे. तुम्ही जो कायदा केला, तुम्ही एक गोमातेला आपण राजमाता म्हणून आपण त्याला सन्मान केलेला आहे आणि 50 रुपये आपण सगळ्या ज्याच्याकडे गायी आहेत त्यांना आम्ही देण्याचा निर्णय केला, सरकारने केला. एकनाथ शिंदे साहेबांनी केला तो घोषणा, त्यावेळेस ते मुख्यमंत्री होते. पण मला वाटलं की शेतकऱ्यांना मिळणार, तुम्ही शेतकऱ्याला दिलं नाही. तुम्ही जे गायी ज्याच्याकडे ज्या आपल्या याच्याकडे जातात कत्तलखान्याकडे आणि त्या जमा केल्या जातात, त्या ज्या काही संस्था आहेत आपल्या गोशाळा, त्या गोशाळेच्या लोकांना आपण 50 रुपये देतात असं मला कळलं. शेतकऱ्याला तर देत नाही. माझ्याकडे पण गायी आम्हाला नाही मिळाले 50 रुपये म्हणून मला माहिती आहे. मी आपल्याला प्रश्न विचारतो की आपण गोरक्षणाची गोष्ट करतो, गोमातेला आपण आता राजमातेचा दर्जा दिलेला आहे, शेतकऱ्याच्या घरी असलेल्या गायीला का 50 रुपये देत नाही? आपण का देत नाही? गोशाळेच्याच लोकांना का देता? त्यांनी गोरक्षण अगर करायचं असेल, या सरकारला प्रामाणिकता असेल गोमातेचं रक्षण करायचं, तर मग या शेतकऱ्यांच्या घरी असलेल्या गायींना सुद्धा आपण 50 रुपये रोज दिले पाहिजेत.
तुमचं सांगायचं वेगळं आणि खायचं दाखवायचे जात वेगळे असं नको ठेवा. आखरी शेतकरी म्हणून शेतकऱ्याच्या घरी गोधन वाचलं पाहिजे. कारण की आता शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे शेण जायला पाहिजे ते आता संपायला लागलं. त्याच्यामुळे शेतीतला पोत संपायला चालला, शेती मरायला चालली, रासायनिक खतामुळे शेत संपायला चाललेलं आहे आणि आमची काळी मातीच संपली, तीच मरम पावली, तर मग महाराष्ट्र हा कृषीप्रधान राज्य आपल्याला म्हणण्याचा अधिकार पण राहणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला एक विनंती आहे की दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून प्रत्येक भूमिहीन असेल, शेतमजूर असेल, त्यालाही एक गाय किंवा म्हस देण्याचं 10-15 लिटरचं, आणि मध्यम शेतकरी, लहान शेतकरी याला पण गाई म्हशी देण्याचा एक निर्णय आपल्या सरकारने करावा. आणि खरंच त्यावेळेस गोमातेसाठी आपलं सरकार फार चांगलं काम करते आहे असं राज्याचंच नाही तर देशातली जनता आपल्याला मानेल असा माझा विश्वास आहे. दुसरं, मत्स्य व्यवसायामध्ये आपले जेवढे तलाव आहेत, विशेष करून आपण विदर्भात आहे, मालगुजारी तलाव जे आहे, गोड्या पाण्यावर मत्स्य व्यवसाय करणारी जी लोक आहेत त्यांची खरं तर त्यांचं आयुष्य बर्बाद होत चाललेलं आहे. आमच्याकडे ऑगस्टमध्ये तलाव भरतात आणि मत्स्य विभागाचं धोरण जे आहे की ऑगस्टमध्ये त्याच्यामध्ये बीज टाकलं पाहिजे. आता ऑगस्टमध्ये बीज टाकलं तर सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये तलाव 250 एकराचा तलाव असेल तो तलाव सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये 100 हेक्टर मध्ये पाणी येतं. 250 म्हणजे 150 हेक्टरचं पाणी कमी होऊन जातं. आमचा मुद्दा असा आहे, आणि मग आपण आता मार्च एप्रिल मध्ये गेलो की ते तलाव पूर्ण वाहतो. ऑगस्ट ते मार्च आपण पाहिलं 6 महिन्यात मत्स्य बीज वाढू शकत नाही. आणि म्हणून हे लुंगटीवर असलेला समाज, भटकत असलेला समाज, त्यांचं आयुष्य, त्यांचं जगण्याचं आयुष्य हे सगळं संपायला चाललेलं आहे. आणि म्हणून या विदर्भातल्या सगळ्या मालगुजारी तलावाचं खोलीकरण करून यांत्रिकी पद्धतीनं, कारण की आपण मनरेगाच्या माध्यमातून खोलीकरण करायला गेलं तर होणार नाही. त्याचे गेट, त्याचे वेस्टवेअर, पाण्याचं स्टोरेज वाढवलं पाहिजे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या शेताला पाणी मिळेल आणि त्याच माध्यमातून मत्स्य व्यवसाय सुद्धा विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला करता येईल. आणि मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो की एक मोठी आर्थिक व्यवस्था महाराष्ट्राला सुद्धा त्याचा मोठा फायदा होणार, राज्याच्या तिजोरीला पैसा येणार. आणि म्हणून जसं तेलंगणामध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, पश्चिम बंगालमध्ये आज मत्स्य व्यवसायाच्या माध्यमातून राज्याच्या तिजोरीमध्ये मोठ्या प्रमाणात पैसा येतो, तशी व्यवस्था आपल्याला विदर्भातल्या या सगळ्या मालगुजारी तलावामध्ये करता येते. आणि म्हणून मत्स्य व्यवसायाच्या या माध्यमातून मी विदर्भातल्या सगळ्या तलावाचं खोलीकरण करून, मालगुजारी तलावाचं खोलीकरण करून त्या पद्धतीनं हा व्यवसाय वाढवावा अशा पद्धतीची मागणी मी या ठिकाणी करतोय. मी अध्यक्ष महोदय, सरकारला मी जे काही सूचना केल्यात त्याचं उत्तरात त्यांनी उत्तर द्यावंच. पण मी जे एक सूचना महत्वाची केलेली आहे की जे अलीकडच्या काळामध्ये 5 मिनिटाच्या आत सगळ्या मागण्या मांडायच्या, एका मंत्र्यांनी मांडायच्यात आणि फळाक्षात मंजूर करायच्या, यावेळेस तसं होता कामा नये. लगेच तो 2 सदस्य नाही बोलतील त्याचं लेखी घेऊन टाका, पण मंत्र्यांनी सविस्तर उत्तर देऊन त्यांनी या सगळ्या विदर्भातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला काय न्याय देतात आहेत या पुरवणी मागण्यातून, नुसतं पुरवणी मागण्या करायचं, जनतेवर कर्ज करायचं आणि महागाई वाढवायची, याच्यासाठी सरकार नसते. आणि म्हणून सरकार या कर्जरूपा पैशांनी काय करणार आहे, या पुरवणी मागण्याच्या माध्यमातून काय करणार आहे. 6-7 हजाराच्या पुरवणी मागण्या आपण पाहिल्यात अध्यक्ष महाराज, आता एकदम 94,000 कोटीच्या पुरवणी मागण्या आता जातात, आता तर 39,000 कोटीच्या वर झाल्या. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की ही आम्हाला दादा, ही तुमच्या उत्तरामध्ये आम्हाला अपेक्षित आहे की सगळ्यांचं उत्तरासहित हे आपलं पुरवणी मागण्या मंजूर कराव्यात एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. श्री आशिष देशमुख. सन 2024-2025च्या पुरवणी मागण्याच्या चर्चेवर आज कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, सार्वजनिक बांधकाम तथा उद्योग, ऊर्जा व कामगार, खनिकर्म या मागण्यांवर बोलताना सुरुवात मी करतो उद्योग या विषयापासून. पान क्रमांक 111, बाब क्रमांक 156.
महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सातत्याने उद्योगाला चालना देण्यासाठी विविध प्रयत्न हे आपण होताना मागच्या काही वर्षापासून पाहतो आहे. आज या संपूर्ण देशाचं फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षाचे 2च क्वार्टर आपण पाहिले तर 90% आपण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपल्या राज्यामध्ये आकर्षित करू शकलो आहे. नक्कीच वाधवन सारखा पोर्ट असेल, विदर्भापासून निघणारा मराठवाड्यापासून जाणारा समृद्धी मार्गाच्या माध्यमातून औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रांती यावी आणि त्या माध्यमातून आपल्या येथील तरुणांना तरुणींना रोजगाराच्या संध्या उपलब्ध व्हाव्या, या स्वाभाविकतेच्या माध्यमातून फायदा नक्कीच आपल्याला होताना हा दिसतोय. आज मुंबईपासून गेलच्या माध्यमातून गॅस ऑथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडच्या माध्यमातून नॅचरल गॅसची पाईपलाईन ही आपल्याला जबलपूरला आणि ओरिसाला जाताना पाहायला मिळते. ती नागपूर जिल्ह्यातून जाते आणि विशेष करून ती माझ्या मतदारसंघाच्या कळमेश्वर तालुक्यातून जाते. आणि ह्या नॅचरल गॅसचा फीड स्टॉक समजून आपल्या या संपूर्ण महाराष्ट्राला, विशेष करून विदर्भाला, मराठवाड्याला लगत असलेल्या मध्य प्रदेश, छत्तीसगडला लागणारा जो फर्टिलायझर्स आहे, जे खत आहे, अशावर आधारित एकही फर्टिलायझरचा कॉम्प्लेक्स हा आपल्या मध्य भारतामध्ये नक्कीच नाही आहे. आणि 350 किलोमीटर नागपूरपासून एकही कारखाना फर्टिलायझर्सचा नसल्यामुळे या नॅचरल गॅसच्या पाईपलाईनच्या भरोशावर आपण इथे भला मोठा मेगा इंटिग्रेटेड फर्टिलायझर कॉम्प्लेक्स उघडावा, ही या पुरवणी मागण्याच्या निमित्ताने मी सरकारला विनंती करतोय. त्या माध्यमातून शेतकऱ्यांना कमी दरामध्ये खतं तर नक्कीच मिळतील, पण रोजगाराच्या दृष्टीने देखील अतिशय चांगली अशी अपॉर्च्युनिटी पुष्कळशा तरुणांना तरुणींना मिळाल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भामध्ये इफ्को असेल, क्रिप्को असेल, राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर असेल, या आणि आपल्याला केंद्राचे केमिकल्स आणि फर्टिलायझर मंत्री सन्मान्य जयप्रकाशजी नड्डा यांच्यापर्यंत 2 महिन्यापूर्वी निवडणुकीच्या पहिले सन्मान्य देवेंद्रजींनी या प्रकारची विनंती नक्कीच केली आहे. आणि PSUजच पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगच त्या निमित्ताने याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असल्यामुळे मुबलक प्रमाणामध्ये किंवा मोफत शासनाच्या तर्फे जागा जर उपलब्ध करून देण्यात आली, कमी विजेचा दर जर लावण्यात आला आणि इन्सेंटिव्ह जर देण्यात आले, तर नक्कीच शेतकऱ्यांच्या दृष्टीने, संपूर्ण महाराष्ट्राच्याच नव्हे तर मध्य भारताच्या सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टीने या सर्व संदर्भामध्ये चांगली असा प्रोजेक्ट येऊ शकतो. सन्मान्य देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंगजी चौहान असतील किंवा गृहमंत्री अमितभाई शहा असतील, यांच्यापर्यंत देखील ही बाब गेली आहे आणि सकारात्मकता त्यांनी त्या निमित्ताने दाखवली असल्यामुळे विनंती आहे की सरकारच्या तर्फे या लागणाऱ्या सर्व मुबलक सुविधा या पुरवण्याच्या दृष्टीने आपण कारवाई करण्यास सरकारला सांगावं. तसेच माझ्या सावनेर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मॅग्नीजची उपलब्धता आहे आणि मॅग्नीज ऑथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडच्या माध्यमातून, मॉइलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन कित्येक वर्षापासून इथे चालू आहे. पण मॉइलचं मायनिंग केल्यानंतर ते भिलाई सारख्या स्टील प्लांटला जाऊन तिथं फेरो अलॉईज बनतो. आज मॉइलच्या माध्यमातून स्वतः इन्व्हेस्टमेंट करून तिथे फेरो अलॉईजचा कारखाना टाकण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी कारवाई सुरू केली आहे. गरज आहे की त्यांना कमी दरामध्ये विजेची उपलब्धता राज्य सरकारच्या माध्यमातून व्हावी. आणि म्हणून आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की ज्या पद्धतीने विशाखापट्टणम आंध्र प्रदेश असेल, छत्तीसगड असेल किंवा बालाघाट येथे मध्य प्रदेशच्या राज्यामध्ये कमी दरामध्ये विजेला सवलतीच्या दरामध्ये फेरो अलॉईजसाठी विशेष करून जर देण्यात आली, तर आपल्या केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणारं पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग मॉइल हे फेरो अलॉईजचा कारखाना आमच्या सावनेर तालुक्यातल्या खापा येथे चालू करू शकतो. आणि त्या अनुषंगाने फेरो अलॉईज क्लस्टरची देखील गरज आज विदर्भामध्ये नक्कीच आहे. गडचिरोलीच्या सुरजागडमध्ये अतिशय चांगल्या क्वालिटीचा आयर्न ओर हे आपल्याला मिळालेलं आहे आणि कोण्याही आयर्न ओरच्या वर आधारित स्टील प्लांट जर आपल्याला करायचा असेल तर नक्कीच फेरो अलॉईजची गरज असते. आणि म्हणून जर फेरो अलॉईज क्लस्टर देखील राज्य सरकारने MIDCनी सावनेर तालुक्यात जर चालू केला तर मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण आणि त्या माध्यमातून येणाऱ्या स्टील इंडस्ट्रीला फायदा
आणि सोबतच आमच्या विदर्भातल्या सर्व मुला मुलींना रोजगाराच्या संध्या उपलब्ध होऊ शकतील आणि अशा पद्धतीने कळमेश्वर येथे इंटिग्रेटेड फर्टिलायझर कॉम्प्लेक्स आणि सावनेर तालुक्यामध्ये फेरोअलाइजचं क्लस्टर असं व्हावं असं आपल्या माध्यमातून सरकारला माझी त्या निमित्ताने नक्कीच विनंती राहणार आहे। इथे खनिकर्माच्या माध्यमातून आज आपण एक्सप्लोरेशन राईट्स आणि मायनिंग राईट्स या राज्य सरकारच्या अखत्यारीत येतात। जर मॉईल सारख्या PSUलाच गडचिरोलीच्या भागामध्ये एक्सप्लोरेशन राईट्स दिले तर ते देखील आयर्न ओरच्या मायनिंग मध्ये येण्यामध्ये इच्छुक आहे। त्याची देखील विनंती आजच्या दिवशी मी आपल्या माध्यमातून करू इच्छितो। आज या सर्व गोष्टी फेरोअलाइज क्लस्टरच्या संदर्भामध्ये असेल, इंटिग्रेटेड फर्टिलायझर कॉम्प्लेक्सच्या संदर्भामध्ये सन्मान्य सर्व उपस्थितांच्या माध्यमातून मी विनंती करतो की आपण हे कराल आणि रोजगाराच्या दृष्टीने चांगली अशा संध्या उपलब्ध करून देणार। माझ्या पहिले इथे सदनाचे ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोले बोलत होते आणि नक्कीच आज कृषी या विषयावर पुरवणी मागण्या सादर करत असताना मागच्या 2-2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये महायुतीच्या माध्यमातून अतिशय अमूलाग्र बदल खऱ्या अर्थाने कृषी क्षेत्रासाठी करण्यात आले आणि शेतकऱ्यांसाठी कृषी सन्मान योजना असेल, शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी असेल, किंबहुना जोडधंदा म्हणून दूध उत्पादक शेतकऱ्यांना 7 रुपयाचं अनुदान असेल, 1 रुपयामध्ये पीक विमा योजना असेल, किंबहुना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकरी कुटुंबामध्ये 2 महिलांना 1500 रुपये प्रमाणे वर्षाचे 18,000 अशा 2 महिलांना मिळून आमच्या बहिणींना मिळून 36,000 आणि कृषी सन्मान निधीचे 12,000 असे 48,000 रुपयाची थेट मदत ही नक्कीच आपल्या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना झाली आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना नक्कीच चांगले दिवस पाहण्याची देखील एक संधी आपल्याला मिळाली आहे। आज महायुती सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या दृष्टीने वैनगंगा ते नळगंगा हा नदी जोड प्रकल्पाची देखील मुहूर्तमेढ त्या निमित्ताने होताना आपल्याला पाहायला मिळते। त्या माध्यमातून विदर्भातल्या जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये हरित क्रांती येऊन इथे शेतकरी येणाऱ्या काळामध्ये अजून समृद्ध होण्याच्या दृष्टीने हा नदी जोड प्रकल्प देखील अतिशय महत्वाचा आहे। कापूस आणि सोयाबीनचा कास्तकार अडचणीत आल्याने अनुदान त्या निमित्ताने आपण 5,000 रुपये हेक्टरी प्रमाणे 10,000 रुपयापर्यंत दिलं, ते देखील अतिशय स्वागतार्थ बाब नक्कीच आहे। जीएसटीचा मुद्दा विरोधकांनी निवडणुकीमध्ये उचलला, पण खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना जर ग्रामपंचायतच्या माध्यमातून कृषी विभागाच्या माध्यमातून जर खतं आणि फवारे मिळाले, जर प्रोव्हाइड करण्यात आले तर त्यांना जीएसटी माफ आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या ह्या जीएसटी जर आपल्याला खतावर आणि फवाऱ्यावर जर माफ आहे, त्यासाठी त्यांनी जर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कृषी अधिकाऱ्यांकडे अर्ज केला, ही बाब अजूनही लोकांपर्यंत गेलेली नाही आहे आणि त्यासाठी सरकारने विशेष करून कृषी विभागाने विशेष प्रयत्न करून येणाऱ्या समोरच्या हंगामाच्या पहिले सर्व शेतकऱ्यांची जी मागणी आहे प्रत्येक गावामध्ये ती फवारण्याच्या आणि खताच्या संदर्भामध्ये जीएसटी त्यांना माफ करून घेण्याच्या संदर्भामध्ये जर केली तर नक्कीच त्याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना हा मिळू शकतो। आज अपेक्षा हीच आहे की सोयाबीनच्या शेतकऱ्यांना येणाऱ्या काळामध्ये 6,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळावा। CCIचे मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही सेंटर्स हे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये उघडण्याची गरज आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपला कापूस चांगल्या दरामध्ये या CCIच्या सेंटरला मिळेल। त्या अनुषंगाने राज्य सरकारच्या कडून कृती ही अपेक्षित आहे। इथे मोठ्या प्रमाणामध्ये एक विशेष करून बाब आपल्या माध्यमातून लक्षात आणून द्यायचे अध्यक्ष महोदय की APMC कळमण्याची आहे। या कृषी उत्पन्न बाजार समितीकडे जे काही आपले संत्रा उत्पादक आणि मोसंबी उत्पादक शेतकरी आपला फळ तिथे देतात, त्यांना 100 किलोचा काठ 1 टनाच्या मागे तिथचे व्यापारी कापून घेतात। पणन महासंघाने त्या संदर्भामध्ये ताकीद तिथे दिली असताना देखील
सातत्याने कित्येक वर्षापासून हा अवैध प्रमाणामध्ये काठ कापण्याचं गैरकृत्य हे कळमना कृषी उत्पन्न बाजार समिती जे व्यापारी करतायत त्यांना तात्काळ स्वरूपामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि शेतकऱ्यांना या अवाजवी अवैध अशा वसुलीपासून वाचवावं अशी देखील विनंती आजच्या दिवशी मी आपल्या माध्यमातून सरकारला नक्कीच करतोय। आज या सर्व संदर्भामध्ये ज्या पुरवण्या मागण्या सरकारने सादर केल्या आहे त्याला सर्वांना समर्थन करत येणाऱ्या या अधिवेशनाच्या माध्यमातून सरकारकडून विदर्भातील शेतकऱ्यांच्या असलेल्या अपेक्षा, विदर्भातील तरुणींच्या रोजगारा संदर्भामध्ये असलेल्या शेतकऱ्यांच्या अपेक्षा या पूर्ण व्हाव्यात यासाठी ज्या मी सूचना दिल्या आहे त्या देखील त्याच्यामध्ये अंतर्भाव व्हावा अशी विनंती करत मी आपली रजा घेतो। खूप खूप धन्यवाद। माननीय मुख्यमंत्री महोदय, प्रश्न असा आहे की माननीय अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांचं अभिभाषण आणि त्यावरील जो धन्यवादाचा प्रस्ताव आहे या प्रस्तावावर खालील माननीय सदस्यांनी या ठिकाणी आपलं मत मांडलं। ॲडव्होकेट पराग अळवणी, श्री चेतन तुपे, श्री भास्कर जाधव, सुरेश धस, श्री तुकाराम काते, सर्वश्री किरणजी लामटे, रईसजी शेख, प्रवीणजी दटके, संजयजी गायकवाड, शेखरजी निकम, सुनीलजी प्रभू, अतुलजी भातकळकर, निलेशजी राणे, शरदजी सोनावणे, ॲडव्होकेट राहुल कुल, सर्वश्री प्राध्यापक रमेश बोरनारे, काशीनाथजी दाते, श्रीमती नमिताताई मुंदडा, सर्वश्री अमीन पटेल, दिलीपजी लांडे, राजकुमार बडोले, संदीपजी क्षीरसागर, सत्यजितजी देशमुख, सुहासजी बाबर, मोहम्मद मुफ्ती इस्माईल, सर्वश्री सचिन पाटील, कैलाशजी पाटील, स्नेहाताई दुबे, मंजुळाताई गावित, वरुणजी सरदेसाई, मनोजजी जामसुतकर, बबनरावजी लोणीकर, माऊली कटकेजी, सीमाताई हिरे, विजयजी वडेट्टीवार, सन्मान्य राजन नाईकजी, मनीषाताई चौधरी, अबू आझमीजी, गजानन लवटेजी, विनोद अग्रवालजी, हिरामण खोसकरजी, नितीन राऊत साहेब, बाबासाहेब देशमुख, अभिजित पाटीलजी, सिद्धार्थजी खरात, रोहितजी पाटील, अतुलजी भोसले, श्रीमती ज्योतिताई गायकवाड, श्री प्रवीणजी स्वामी, श्री बापूसाहेब पठारे, श्रीमती सुलभा खोडके, श्री अमोल खताळ, श्री अनंत नर, श्रीमती सना मलिक, सर्वश्री हारून खान, गोपीचंदी पडळकर, सिद्धार्थजी शिरोळे, मनोजजी कायंदे, हेमंतजी ओगले, संजयजी देरकर, श्री रामदासजी मसराम, साजिदजी पठाण, राजूजी नवघरे, श्री बाबाजी काळे अशा 64 सन्माननीय सदस्यांनी अच्छा आपण शेवटी केलं, बरोबर आहे। आणि आमचे मित्र केलंच नाही पण आता उत्तर चालू झालं, राहू दे आता तुम्ही पुरवणीवर बोला किंवा नाना तुम्ही माझ्या कानात सांगा, मी त्याचं उत्तर देईन। अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे नवीन सरकार आल्यानंतर विधानसभेतलं हे माझं पहिलंच भाषण आहे आणि म्हणून मी सर्वप्रथम या विधानसभेच्या सर्व सदस्यांचं आणि महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेचे आभार मानतो की महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेनं आमच्या महायुतीला घवघवीत यश दिलं आणि 237 आमदार या सत्ता पक्षाच्या बाजूने या ठिकाणी निवडून आले आणि ही जी काही आमची महायुती आहे या महायुतीमध्ये आमचे सहकारी आणि तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री
माननीय एकनाथराव शिंदेजी असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री, दादा काही लोक परमनंट उपमुख्यमंत्री म्हणतात, पण माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, तुम्ही जरूर एक दिवस मुख्यमंत्री व्हा, असे आमचे अजितदादा पवार आणि आमच्या सोबत जे वेगवेगळे घटक पक्ष आहेत, अशा सगळ्यांनी एकत्रितपणे जे सहकार्य दिलं, त्या सहकार्यामुळे आज हा एक प्रचंड विजय आम्हाला या ठिकाणी प्राप्त झाला. आमचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी असतील, यांनी पक्षाला अत्यंत चांगल्या प्रकारे नेतृत्व दिलं. आणि हे सगळं होत असताना खरं म्हणजे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एक नारा दिला, एक है तो सेफ है. समाज एकसंघ राहिला तर आपण पुढे जाऊ शकू. हा जो काही नारा दिला, खऱ्या अर्थानं त्याला महाराष्ट्राने रिस्पॉन्ड केलाय, प्रतिसाद दिलाय आणि त्यातून एक मोठा विजय महाराष्ट्रामध्ये आमच्या महायुतीला या ठिकाणी प्राप्त झाला. खरं म्हणजे गेली 5 वर्ष ही या महाराष्ट्राकरता अत्यंत संक्रमणाची वर्ष होती. आणि मला असं वाटतं की ज्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी करण्यात आले, ते महाराष्ट्राच्या संस्कृतीत इतक्या वर्षात आपल्यापैकी कोणी अनुभवले नव्हते. मला तर असं वाटतं की गेल्या 5 वर्षामध्ये 2019 ते 2024 व्यक्तिगत मला, माझ्या कुटुंबाला ज्या प्रकारे टार्गेट करण्यात आलं, हा तर कदाचित महाराष्ट्रातला एक रेकॉर्ड असेल की सकाळपासून संध्याकाळपर्यंत 5-5, 7-7 लोक केवळ एकाच व्यक्तीवर बोलतात. पण त्या सगळ्यांचे आभार मानतो. आज त्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी जे वातावरण खराब केलं, त्यांनी जे सातत्याने मला टार्गेट केलं, त्यामुळेच महाराष्ट्राच्या जनतेमध्ये माझ्याबद्दल सहानुभूती तयार झाली. कारण 5 वर्षाचं माझं काम महाराष्ट्राच्या जनतेने बघितलं होतं. 5 वर्ष जाती धर्माचा विचार न करता सर्वजन हिताय सर्वजन सुखाय अशा प्रकारचं काम हे मी केलं होतं. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, जात जेवढी राजकारण्यांच्या मनामध्ये आहे तेवढी जनतेच्या मनात नाही आहे. आणि या निवडणुकीने दाखवून दिलं, ज्यांनी ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न केला, ते सगळे पोलरायझेशन ध्वस्त झाले, समाज एकसंघ झाला आणि सगळ्यांनी महायुतीला मतदान केलं. जवळजवळ 50% मतं महाराष्ट्राच्या जुन्या इतिहासात आपण काढून बघा, विधानसभेच्या निवडणुकीत गेल्या 30 वर्षात तरी 50% मतं कोणाला मिळालेली नाहीत. ती 50% मतं या महायुतीला या ठिकाणी निश्चितपणे मिळाली. आणि मी त्याही वेळी सांगितलं होतं की मी आधुनिक अभिमन्यू आहे, मला चक्रव्यूह भेदता येतो. माझ्या चारीकडे चक्रव्यूह तयार करण्याचा प्रयत्न झाला, पण तो चक्रव्यूह भेदून त्या ठिकाणी आज या जागेवर मी उभा आहे. आणि अर्थातच याचं श्रेय माझं नाही, याचं श्रेय माझ्या पक्षाचं आहे. आणि माझ्यासोबत काम करणारे आमचे जे सहकारी आहेत, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आमचे जे सगळे मित्रपक्ष असतील, त्यांचं श्रेय आहे, महाराष्ट्राच्या जनतेचं हे श्रेय आहे. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की
आंधियों में भी जो जलता हुआ मिल जाएगा, आंधियों में भी जो जलता हुआ मिल जाएगा, उस दिए से पूछना मेरा पता मिल जाएगा। आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका। जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही। ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो। आणि काहीच बदल नाहीये। नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो। पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी 4-4 खाती उघडलेली आहेत। तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात। एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे। आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानीच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? पण लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत। आमचे मित्र भास्करराव या ठिकाणी नाही, पण माझे सरकार याच्यावरच त्यांना परवा आक्षेप होता। आता तसे फार हुशार आहेत ते, इतके वर्ष त्यांनी राज्यपालांचं भाषण देखील ऐकलेलं आहे। कदाचित शाळेत असताना नागरिक शास्त्राला दांडी मारत असतील ते, पण शासन जे चालतं ते मुख्यमंत्र्याच्या नावाने चालत नाही, शासन राज्यपालाच्या नावाने चालतं, आणि म्हणून ते माझं सरकार असतं। म्हणून राज्यपालांनी माझं सरकार म्हटलेलं आहे। तथापि माझे मित्र भास्करराव नसल्यामुळे मी त्याच्यावर जास्त या ठिकाणी बोलणार नाही। खरं म्हणजे हे जे अभूतपूर्व अशा प्रकारचं मॅन्डेट आम्हाला मिळालं, नानाभाऊ त्याच्यावर देखील किती बोटं उचलण्याचं काम झालं, काय काय तुम्ही त्या ठिकाणी तर्क लढवले। तुम्ही नानाभाऊ वकीलच व्हायला पाहिजे होते। सिब्बल वगैरे साहेबांना काही फार स्कोप राहिला नसता, पटोलेच राहिले असते। अतिरिक्त 74 लाख मतं आली कुठून? सांगतो कुठून आली। नाही सांगतो निवडणूक काय, निवडणूक आयोगाने 10 सांगितलं, तुमच्या कानातच जात नाही, आणि तुमच्या कानात गेलं नाही तरी चालतं। तुमच्या फेक नरेटिव्ह फॅक्टरीला उद्ध्वस्त करण्याचं काम जे आम्ही लोकसभेनंतर केलं, पुन्हा तुम्ही नव्याने फेक नरेटिव्ह फॅक्टरी सुरू केलेली आहे, ती आता उद्ध्वस्त करण्याकरता मी उभा आहे। एकूण विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार होते 9,70,25,119। यापैकी मतदान झालं 6,10,40,88,195, म्हणजे 66.5%। सकाळी 7 ते 9 मध्ये 6.61%, म्हणजे 64,13,360। सकाळी 9 ते 11 मध्ये 11.53%, म्हणजे किती? 1,11,86,996। सकाळी 11 ते दुपारी 1 मध्ये किती झालं? 14%, म्हणजे 1,36,22,327। दुपारी 1 ते 3 मध्ये किती झालं? 13.35%, म्हणजे 1,29,52,853। दुपारी 3 ते 5 मध्ये किती झालं? 12.69%, म्हणजे 1,23,12,488। सायंकाळी 5 ते 6
या वेळामध्ये 6 वाजेपूर्वी जेवढे लोक आतमध्ये येतात त्यांना सगळ्यांना आपण आत घेतो. आपल्याला कल्पना आहे अनेक ठिकाणी रात्री 8 वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोलिंग चालतं. आता आपण जर बघितलं तर या वेळेमध्ये किती लोकांनी मतदान केलंय? 75,97,067 लोकांनी. महाराष्ट्रात बूथ किती आहे? 1 लाख बूथ आहेत. ऍव्हरेज एका बूथवर किती लोकांनी मतदान केलंय? 75 लोकांनी मतदान केलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तरी एकूण वाढ किती आहे? म्हणजे आपण जर 5 वाजेपर्यंतची आकडेवारी इलेक्शन कमिशन जाहीर करतं, त्याच्यानंतरची आकडेवारी ही दुसऱ्या दिवशी जाहीर होते. आणि हे आज नाही आहे, आजपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीत हे झालेलं आहे. त्यामुळे 5 वाजेपर्यंत 58.22% होतं. अंतिम आकडेवारी आली 66, म्हणजे 7.83% हे मतदान या कालावधीमध्ये वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपण जर बघितलं सरासरी प्रत्येक तासाला किती टक्केवारी आहे? ती आहे 5.83%. प्रत्येक तासाला 5.83%. सरासरी ताशी मतदान जवळपास 60 लाखाचं आहे. प्रति मिनिट मतदान हे जवळपास 98,000, 97,103 एवढं मतदान प्रति ताशी झाले, प्रति मिनिट झालेलं आहे. याचाच अर्थ एकूण जर आपण विचार केला तर याला पर्सेंटेजमध्ये जरी आपण विभागलं तरी देखील 6 वाजेनंतरचं मतदान किती असा आपण त्याचा एक हिशोब लावू सरासरीचा, तर ते केवळ या ठिकाणी 17 लाख आहे. 17 लाख. त्यामुळे आपण जर 5 ते 6 या वेळातलं मतदानच गृहीत धरलं नाही आणि रोज प्रश्न विचारला 75 लाख आले कुठून, 75 लाख आले कुठून, कुठूनच आले नाही. जनतेने जाऊन महायुतीला मतदान केलं आणि आम्हाला निवडून आणलं. त्यामुळे अशा प्रकारचा आता फेक नरेटिव्ह फॅक्टरीमध्ये मार्कडवली जोडलं आणि काय काय त्या ठिकाणी हे चालले ते मला खरं सांगतो, मी बाकी कोणाचं मला आश्चर्य नाही वाटलं. मी तुम्हाला माननीय पवार साहेबांचं मला आश्चर्य वाटलं, फक्त पवार साहेबांचं. कारण हा देशातला एक अतिशय बॅलन्स नेता आहे. बघा यापूर्वी नाना तुमच्या पक्षाने अनेक वेळा ईव्हीएमचा मुद्दा मांडला, पवार साहेबांनी कधी मांडला? कधीच नाही. हारले तरी जिंकले तरी. यावेळी मात्र पहिल्यांदा पवार साहेबांनी एक नवीनच लॉजिक आणलं. म्हणाले ईव्हीएमचं सेटिंग असं झालं आहे की छोटी राज्य आम्ही जिंकतो आणि मोठी राज्य हे जिंकतात. कर्नाटक छोटं राज्य आहे, बंगाल छोटं राज्य आहे, जाऊ द्या. पण नाही ते तर जाऊ द्या. आता ते हे एकटे पडले आता त्याच्यामध्ये. कारण परवा जम्मू काश्मीरमध्ये तिथले जे मुख्यमंत्री आहेत उमर अब्दुल्ला यांनी सांगितलं हे ईव्हीएम वर बोलणं सोडून द्या. हे त्यांना सांगितलं, सल्ला दिला. ममता दीदींनी पण सल्ला दिला. या ठिकाणी खरं म्हणजे आपण जर बघितलं तर तिथले जे उमेदवार तुमचे होते निवडून आलेले उत्तम जानकर, त्यांना 843 मत आहेत. राम सातपुतेंना 1003 मत आहेत मार्कडवाडीमध्ये. त्याच मार्कडवाडीमध्ये 2014ची निवडणूक जर बघितली, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांना 533 मत आहेत आणि सदाभाऊ खोतांना 664 मत आहेत. लोकसभेची 664 मत आहेत. त्यानंतर पुन्हा जशी विधानसभा झाली, विधानसभेतली मतं बदललेली आहेत. हनुमंत डोळसला 294 आहेत, अनंत खंडागळेला 969 आहेत. 2019ची निवडणूक तुम्ही बघा, लोकसभेची रणजित सिंग नाईक निंबाळकर यांना 956 मत आहेत मार्कडवाडीमध्ये आणि संजय मामा शिंदेंना 395 मत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसची. आता सगळीच आकडेवारी माझ्यापर्यंत आहे, पण या ठिकाणी एक राम सातपुते सारखा सर्वसाधारण घरचा कार्यकर्ता 5 वर्ष राब राबतो
आणि एकट्या मार्कडवाडीमध्ये 22 कोटी रुपयाची कामं करतो, 22 कोटी रुपयाची. आणि त्याला जास्त मतं मिळाल्यानंतर त्या ठिकाणी लोकांना जाऊन धमकवता तुम्ही. ही धमकी होती लोकांना. त्याची ऑडिओ रेकॉर्डिंग आहेत की आपल्याला इथे वोटिंग घ्यायचं बॅलेटचं, आणि बॅलेटच्या वोटिंगमध्ये मत कोणाला मिळालं पाहिजे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीला. ही कोणची पद्धत आहे? ही कोणची लोकशाही आहे की लोकशाहीमध्ये अशा प्रकारे लोकांना धमकवायचं? म्हणजे एखाद्या गावामध्ये मला मतं मिळाले नाही की त्या ठिकाणी जाऊन दादागिरी करायची. दादागिरी खपवून नाही घेतली जाणार लोकशाहीमध्ये. खरं म्हणजे ईव्हीएमच्या संदर्भात या ठिकाणी शंका घेतल्या. पहिल्यांदा तर हे लक्षात ठेवा, या देशामध्ये 2012 पर्यंतच ईव्हीएम होतं. 2012 नंतर ईव्हीएम नाही आहे, 2012 नंतर व्हीव्हीपॅट आहे. आणि ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मधला महत्वाचा फरक काय आहे? व्हीव्हीपॅट म्हणजे बॅलेट पेपरवरचं मतदान आहे. आपण प्रत्येक जण मतदानाला जातो, आपण बटन दाबतो, ती बटन दाबल्यानंतर कोणाला मत मिळालेलं आहे त्याचा चिन्ह आपल्याला दिसतं. ते चिन्ह खाली जातं, ते बॅलेट बॉक्समध्ये जातं. पहिल्यांदा तर आपल्याला ते घेऊन बॅलेट बॉक्समध्ये टाकावं लागायचं, ते ऑटोमॅटिक झालं. ते बॅलेट बॉक्समध्ये जातं आणि ईव्हीएमच्या गिनतीनंतर रॅन्डमली व्हीव्हीपॅटची पण गिनती केली जाते आणि हे दोन जुळलं तरच निकाल जाहीर केला जातो. त्यामुळे आता केवळ ईव्हीएम नाही आहे, बॅलेट पेपरवरचं हे व्हीव्हीपॅट आहे. व्हीव्हीपॅटवर आपण त्या ठिकाणी निवडणूक करतोय. त्यामुळे जे ईव्हीएम चाललेला आहे ना, ईव्हीएमचा अर्थ एवढाच आहे, एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र, जे महाराष्ट्राने आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या फेक नरेटिव्ह फॅक्टरीमध्ये खरं म्हणजे आपण जर बघितलं तर पद्धती म्हणजे आपल्याला माहिती नसेल तरी माहिती आहे, तरी आपण ज्यास माहिती असून झोपेचं सोंग घेता त्यावेळी आपल्याला सांगितलं पाहिजे की 22 ते 24 ऑक्टोबर जे काही या ठिकाणी तुमच्या उपस्थितीत, प्रत्येकाच्या उपस्थितीत या सील होतात. त्यानंतर 9 नोव्हेंबरला त्याची एक प्रक्रिया असते जिथे सर्व राजकीय प्रतिनिधी उपस्थित होते. 10 ते 11 नोव्हेंबरला कमिशनिंगची प्रक्रिया सुरू झाली, तिथे सगळे राजकीय नेते किंवा कार्यकर्ते आपले उपस्थित होते. 11 तारखेला सुरक्षा कक्ष उघडला, तिथे सगळ्यांना उपस्थित राहण्याची मान्यता होती. आणि मतदानाच्या प्रक्रियेच्या दरम्यान 17C भाग 2 ची प्रत प्रत्येक बूथ एजंटकडे उपलब्ध असते, प्रत्येक बूथ एजंटकडे, प्रत्येकाकडे. पण ही एक नवीन पद्धत झाली आहे की निकाल आपल्या बाजूने लागला तर जनतेचा कौल, निकाल आपल्या बाजूने लागला तर लोकशाहीचा विजय, आणि निकाल विरोधात गेला की ईव्हीएम, इलेक्शन कमिशन, लोकशाहीचा खून. खरं म्हणजे जे संविधान घेऊन आपण फिरतो ना, एक प्रकारे या संविधानावर दाखवलेला अविश्वास आहे. या संविधानाने या ठिकाणी ज्या इन्स्टिट्यूशन्स तयार केलेल्या आहेत त्या संस्थांवर अविश्वास तयार करणं. आपण राजद्रोह नेहमी म्हणतो. राजद्रोहाचा अर्थ काय आहे? सुप्रीम कोर्टाने राजद्रोहाचा अर्थ काय दिलेला आहे? राजद्रोहाचा अर्थ असा आहे की भारताच्या संविधानाने ज्या संस्था तयार केलेल्या आहेत त्या संस्थांच्या विरुद्ध जनमत तयार करणं, त्या संस्था चुकीच्या आहेत असं त्या ठिकाणी सांगणं, हा राजद्रोह सांगितलेला आहे. आणि आज आपण रोज अशा प्रकारचं काम या ठिकाणी करतो आणि त्याच्या विरुद्ध खऱ्या अर्थानं जे काही आपण करतो ते योग्य नाहीये. अजून मुद्दा मी सविस्तर सांगतोय. एक अजून आरोप लावला, म्हणाले समान मतं मिळाली. आता 7-8 हजार उमेदवार आहेत, त्यातल्या काही उमेदवाराला समान मतं मिळतात. ही पहिल्यांदा मिळाली का? 2014 मध्ये आपण जर बघितलं तर 59 मतं घेणारे कोथरूडमध्ये प्रसाद साळुंके होते, घाटकोपरला दिनेश शेलार होते,
मलबार हिलला सलीम पठाण होते. 84 मतं घेणारे 4 उमेदवार होते. 105 मतं घेणारे 8 उमेदवार होते. 120 मतं घेणारे 8 उमेदवार होते. 208 मतं घेणारे 6 उमेदवार होते. 433 मतं घेणारे 6 उमेदवार होते. 462 मतं घेणारे 8 उमेदवार होते. 1219 मतं घेणारे 3 उमेदवार होते. तर तुम्ही सांगितलं नाही नाही सारखे मतं कसे मिळू शकतात. मग म्हणाले एक सिरीज कशी, म्हणून मग मी पुन्हा 2014ची मतं आणली. या ठिकाणी 11,000 या सिरीज मध्ये पिंपरीचे कांबळे होते, संभाजीनगरचे जगताप होते, सावनेरचे डोंगरे होते, नवापूरचे वळवी होते, इगतपुरीचे खाडे होते, भंडाऱ्याचे फुलेकर होते, भिवंडीचे अन्सारी होते, श्रीवर्धनचे कोनबाग होते, तिवसाचे लवाळे होते, परभणीचे प्रताप देशमुख होते. 23,000 सिरीज मध्ये 17 होते, 24,000 सिरीज मध्ये 20 होते, 44,000 सिरीज मध्ये 19 होते. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या मनाचं समाधान करून घेण्याकरता खरं म्हणजे हे जे काही आपण सांगतो अगदी 254 मतं एक्झॅक्ट घेणारे देखील 6 उमेदवार होते. खरं तर आपण एक अजून शोध लावला. म्हणाले काही ठिकाणी जे ईव्हीएम मध्ये जिंकलेत ते पोस्टल मध्ये कसे हारले आणि पोस्टल मध्ये जिंकलेत ते ईव्हीएम मध्ये कसे हारले. नेहमीच होतं नानाभाऊ, आपल्याला तर माहिती आहे. नेहमी नानाभाऊ तुमचं नाव याकरता घेतो, तुम्ही समोर बसले, जे बोलले त्यांना हे उत्तर आहे. आता आपण बघा 2019 साली आपले शहाजी बापू त्यांना ईव्हीएम मध्ये त्यांना पोस्टल मध्ये 701 मतं होती. अनिकेत देशमुख यांना 1008 मतं होती, पण शहाजी बापू जिंकले. आपण जर बघितलं तर हरीश पिंपळेंना 287 मतं होती, राठींना 306 मतं होती. हरीश पिंपळे 1910 मतांनी जिंकले. मनोहर चंद्रिका पुरेंना 488 मतं होती, राजकुमार बडोलेंना 576 मतं होती, पण मनोहर चंद्रिका पुरे जिंकले आपल्या गोंदिया जिल्ह्यातले. रईस शेख यांना 6 मते होती, रुपेश म्हात्रेंना 956 मतं होती, रईस शेख 956 मतांनी जिंकले. आणि आपण जर बघितलं तर अशाच प्रकारे आता माननीय नाना पटोले साहेब, रोहित पवार साहेब, साजिद पठाण साहेब, मंदाताई म्हात्रे, संजय गायकवाड असेच जिंकले. त्याच्यामुळे हे काही पहिल्यांदा होतं असं नाही आहे. तेच झालं नांदेडमध्ये, सेम, काही वेगळं नाही झालं. आणि ईव्हीएमच्या संदर्भात तुम्हाला थोडी हिस्ट्री पण मला सांगितली पाहिजे, कारण इतकं ईव्हीएम चाललंय. 6 ऑगस्ट 1980 रोजी ईव्हीएमचं पहिलं सादरीकरण झालं. 19 मे 1982 रोजी निवडणुकीमध्ये ईव्हीएमचा पहिल्यांदा वापर झाला. कधी? 82 ला. 98 ला 16 विधानसभांमध्ये त्याचा वापर झाला. 99 ला 46 लोकसभा मतदारसंघामध्ये त्याचा वापर झाला. 2004 ला पहिल्यांदा देशातल्या सगळ्या लोकसभांमध्ये त्याचा वापर झाला. आणि पहिल्यांदा ईव्हीएमचा वापर झाल्यानंतर सरकार कोणाचं आलं? मनमोहन सिंगांचं. अटलजींचं सरकार गेलं आणि मनमोहन सिंग साहेबांचं सरकार आलं. आणि मग पुन्हा 2009 मध्ये देखील त्या ठिकाणी त्या ईव्हीएमचा वापर झाला. पुन्हा मनमोहन सिंगांचं सरकार आलं. आणि 2014 मध्ये मोदीजींचं सरकार आल्याबरोबर ईव्हीएम वाईट. आता एक अजून नरेटिव्ह ईव्हीएमच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयाने, आता हे पुन्हा बघा, आपल्या बाजूने सर्वोच्च न्यायालय आलं तर उत्तम, आणि विरोधात आलं की सर्वोच्च न्यायालयावर देखील अलीकडच्या काळामध्ये आपण बोलायला लागलो. असं आहे, किती पिटिशन निघाली आहेत माहिती ईव्हीएमच्या विरुद्ध. 2001 AIADMK ची, 2004 मायकल फर्नांडिस याच्या विरुद्धची, 2009 CP जोशी, 2010, 2012, 13, मी सगळं सांगा, 14, 17, 18, 18 ला 3, 19 ला 3, 20 ला 1, 22 ला 1, 22 ला 2, आणि याच्यामध्ये 2023 ला तुम्ही जी म्हणता ना की जी पिटिशन 2 तासात निघाली, ती का निघाली? याकरता निघाली की त्याच्या आधी एक सविस्तर एवढा मोठा सुप्रीम कोर्टाने निकाल दिला होता, आणि सुप्रीम कोर्टाने निकालाकडे पॉइंट आउट केले की निकाल वाचा, रोज रोज आमच्याकडे येऊ नका. 2023 ला
ऐन लोकसभा निवडणुकीच्या काळात ही याचिका दाखल झाली होती आणि असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म याच्यामध्ये न्यायमूर्ती संजीव खन्ना जे आता मुख्य आहेत आणि न्यायमूर्ती दीपांकता जे आपल्याकडे मुख्य होते यांनी 26 एप्रिल 2024 रोजी निकाल दिला। याच्यामध्ये 62 वकिलांनी आपली बाजू मांडली आणि ही पूर्ण बाजू त्या ठिकाणी त्यांनी ऐकून घेतली आणि त्यानंतर सविस्तर हा जो निर्णय आहे ना हा आपण वाचून बघा। ऑन एव्हरी टेक्निकल पॉइंट सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर विश्लेषण केलेलं आहे। प्रत्येक जे मुद्दे मांडले गेले होते त्या प्रत्येक मुद्द्यावर त्या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे आणि सगळं सांगितलं आहे त्यांनी की सीसीटीव्ही फुटेज वगैरे ते जाऊ नये, मी सगळ्याच्यात जात नाही। आणि एवढंच नाही, आपण बाहेर बोलतो, निवडणूक आयोगाने सर्व राजकीय पक्षांना खुलं आव्हान दिलं, ओपन चॅलेंज। 8 दिवस आम्ही तयार आहोत, ज्याला वाटतं ईव्हीएम टॅम्पर होऊ शकते टॅम्पर करून दाखवा। 8 दिवस एक राजकीय पक्ष तिथे गेला नाही, एकाजवळ तंत्रज्ञान नव्हतं, एकाजवळ तंत्रज्ञ नव्हता, एकाजवळ एक व्यक्ती नव्हता की जो त्या ठिकाणी जाऊन बोलू शकेल, कोणीही गेलं नाही। बाहेर बोलतो आपण पण त्या ठिकाणी कोणी गेलं नाही। त्यामुळे की तुम्हाला ही विनंती आहे, खुल्या मनाने जनादेश स्वीकारा। जोपर्यंत तुम्ही आत्मपरीक्षण करणार नाही तोपर्यंत तुमची परिस्थिती हीच होत राहील। आम्ही आत्मपरीक्षण केलं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही हारलो या महाराष्ट्रामध्ये। आम्ही नाही म्हटलं ईव्हीएम मुळे हारलो, आम्ही सांगितलं हो फेक नरेटिव्ह होता, त्याच्या विरुद्ध थेट नरेटिव्हने उत्तर देऊ। मेहनत केली आम्ही आणि म्हणून तुम्हाला मी गालिबने जो सल्ला दिला तेवढाच सल्ला देऊ इच्छितो। गालिब ताउम्र ये भूल करता रहा, गालिब ताउम्र ये भूल करता रहा, गालिब ताउम्र ये भूल करता रहा, धूल चेहरे पर थी और आईना साफ करता रहा। जोपर्यंत चेहरा पुसणार नाही, जोपर्यंत तुम्ही आरसा पुसत राहाल तोपर्यंत बरं याच्यात ईव्हीएम हटाव रॅली केली, आवाडसाहेब बहुतेक तुम्ही होतात त्याच्यामध्ये। मला एकच माझी तक्रार एकच आहे, किती रॅल्या करा तो काही प्रॉब्लेम नाही आहे तुम्ही, पण या रॅलीत प्रमुख वक्ते कोण होते? या रॅलीतला प्रमुख वक्ता होता ऍडव्होकेट महमूद प्राचा। कोण आहे ऍडव्होकेट महमूद प्राचा? हा 2010च्या जर्मन बेकरी प्रकरणात मिर्झा हिमायत बेगचा वकील, इस्रायल दूता, एवढंच नाही, हा इस्रायल दूतावास हल्ल्यातील आरोप लागलेल्या मोहम्मद मंसूर अजगर पीरभाई याचा वकील आणि दिल्ली बॉम्बस्फोटातील आरोपीचा वकील आणि जो नॉन इंडियन मुजाहिदीनशी संबंधित आहे असं या ठिकाणी कोर्टामध्ये गेलेला आहे। अरे ठीक आहे, लोकशाहीमध्ये तुम्हाला अधिकार आहे आणि मला हे माहिती आहे की आम्ही किती घसा फोडून पुराव्यासहित सांगितलं तरी तुम्ही हारल्यानंतर ईव्हीएमच म्हणणार आहे, पण ते म्हणण्याकरता वकील तरी चांगला आणा, देशभक्त वकील आणा, राष्ट्रभक्त वकील आणा। हा कोण प्राचा तुम्ही आणला की जो केवळ दहशतवाद्यांचं त्या ठिकाणी घेतो? आवाड साहेब पुढच्या वेळी जरा लक्ष ठेवा, अशा आच्या प्राच्या सगळ्या त्यांच्यापासून जरा दूर राहा। अध्यक्ष महोदय,
निवडणूक जिंकण्याकरता काय काय यांनी नाही केलं. पहिल्यांदा आम्ही महाराष्ट्रामध्ये बघितलं की कोणीतरी येतात आणि वोट जिहादचा नारा देतात आणि 17 मागण्या तुम्हाला देतात आणि तुमचं तोंडच उघडत नाही. पर ते जाऊ द्या, याच्यातलं खरं षडयंत्र नानाभाऊ तुम्हाला सांगतो. माझा विश्वास आहे तुमच्यावर अविश्वास नाही माझा. तुम्ही कुठेतरी भटकलेले आहात. तुम्हाला बघा, मालेगावमध्ये 2024 मध्ये काही युवकांनी पोलिसात तक्रार केली की 114 कोटी रुपयाची बेनामी रोख रक्कम या ठिकाणी खात्यांमध्ये आलेली आहे. एक आरोपी सिराज मोहम्मद आहे. 14 लोकांचं पॅन कार्ड, आधार कार्ड वापरून 14 बँक खाती ही नाशिक मर्चंट सहकारी बँकेत मालेगावमध्ये त्यांनी उघडली. या 14 खात्यांमध्ये 114 कोटी रुपये जमा झाले आणि नंतर ते सिराज मोहम्मद आणि 21 लोकांच्या खात्यात त्या ठिकाणी वळते झाले. पोलीस, ईडी, आयकर विभागाने ज्यावेळेस याची चौकशी केली त्यावेळी असं लक्षात आलं की हा व्यवहार एवढ्यापुरतं सीमित नाहीये. 21 राज्यातनं 201 बँक खात्यात 1000 कोटी रुपयाचा व्यवहार झालेला आहे आणि मुंबई, नाशिक अशा वेगवेगळ्या शहरांमध्ये पैसे गेले आहेत. यातले 600 कोटी रुपये दुबईला पाठवण्यात आले आहेत आणि यातले 100 कोटी रुपये हे या निवडणुकीच्या काळात वेगवेगळ्या गोष्टींकरता वापरले गेले. या ठिकाणी खरं म्हणजे आता तर याला एक प्रकारे एटीएस च्या माध्यमातून हे दहशतवादी फंडिंग आहे असं समजून ते एटीएस कडे हा तपास गेलेला आहे. पण निवडणुका जिंकण्याकरता आपण कुठल्या स्तराला चाललो आहोत आणि एवढंच नाहीये, या देशाच्या निवडणुकांमध्ये जो परकीय हस्तक्षेप सुरू झालेला आहे याचेही पुरावे आता देशाच्या संसदेत आलेले आहेत. आपण सगळे एकमेकाच्या विचारांचे विरोधक आहोत आणि तुमच्या देशभक्तीवर माझी शंका नाही आहे, पण दुर्दैवाने आमचे विरोधक आपला खांदा कोणाला तरी बंदूक ठेवायला देत आहेत याचं मला दुःख आहे. आपला खांद्यावर कोण बंदूक ठेवताय याचा देखील कधीतरी विचार केला पाहिजे. आणि म्हणून मी नानाभाऊ भारत जोडो आंदोलनावर बोललो होतो. माझ्यावर काही लोकांनी टीका केली. आज पुराव्यासहित सांगतो, भारत जोडो आंदोलन जे काही भारत जोडो अभियान, आंदोलन वेगळं, अभियान सन्माननीय नेते राहुल गांधीजींनी जे सुरू केलं, मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की या अभियानात कोण आहे जरा बघा. या देशामध्ये आपण नक्षलवादाच्या विरुद्ध लढाई पुकारली. नक्षलवादी काय करतात? नक्षलवादी भारताच्या संविधानावर आमचा विश्वास नाही, भारताने तयार केलेल्या लोकशाहीवर आमचा विश्वास नाही, भारतीय संविधानाने तयार केलेल्या कुठल्याही संस्थेवर आमचा विश्वास नाही आणि म्हणून आम्हाला पॅरलल राज्य तयार करायचे. आणि ज्यावेळी देशामध्ये या नक्षलवादाच्या विरुद्ध एक मोठी लढाई सुरू झाली आणि मोठ्या प्रमाणात आम नक्षलवादी हे संपायला लागले, नवीन भरती कमी व्हायला लागली, त्यावेळी हा जो काही नक्षलवाद आहे हा शहरांमध्ये सेफ हेवन शोधायला लागला. आणि मग तेच विचार अराजकतेचे हे आमच्या मुलांमध्ये रोपित करायचे. आणि विशेषतः आपण सगळे त्यातनं गेलो आहोत. आपलं जे 16व्या 17व्या वर्षापासनं 27-28व्या वर्षापर्यंतचे जे वय असतं, हे वय एक प्रकारे असं असतं की ज्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट नाकारतो माणूस, कारण ती समज नसते. त्यामुळे कुठल्याही गोष्टीत रिव्होल्युशन, एक क्रांती झाली पाहिजे अशा प्रकारची मानसिकता या वयातल्या प्रत्येकाची असते.
त्याचे क्रांतीचे मार्ग वेगळे असतात. पण या वर्गाला पकडून यांच्यामध्ये अराजकाचं रोपण करायचं, याकरता फ्रंटल ऑर्गनायझेशन तयार झाल्या, ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशनचं पॉप्युलर नाव, आणि आम्ही नाही केलं हे पॉप्युलर नाव, म्हणून मी 2012चे कागद घेऊन आलो आहे. त्या काळामध्ये याचं पॉप्युलर नाव झालं अर्बन नक्षलिझम. अर्बन नक्षलिझम म्हणजे काय, तर देशाच्या संविधानाचं नाव घ्यायचं, पण संविधानाने तयार केलेले इन्स्टिट्यूशन, कोर्ट असेल, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट असेल, RBI असेल, CAG असेल, इलेक्शन कमिशन असेल, अशा प्रत्येक संस्थेच्या बद्दल लोकांच्या मनात संशय तयार करायचा. इन टोटल लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास निघाला पाहिजे. लोकांना वाटलं पाहिजे की या देशामध्ये कुठलीच संस्था स्वायत्त उरलेली नाही. आणि जेव्हा असं होईल त्यावेळी काय होईल, लोक बंड करतील. बंड करतील म्हणजे काय करतील, म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान तोडून अराजकाचं राज्य या ठिकाणी आणतील. हाच तर प्रयत्न आहे, हाच तर या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि म्हणून आपण बघा, 15 नोव्हेंबर 2024 आता काठमांडूला एक बैठक झाली. यात भारत जोडोचे काही लोक गेले होते. त्याचा सगळा रिपोर्ट माझ्याकडे आहे. We all resolved that we are going to do it in different phases, mainly Maharashtra and other BJP-led states. कशाच्या बद्दल, EVM च्या बद्दल. In the first phase, in addition to ideological struggle through electronic social media platform and print media, which is critical of ongoing political affairs of the party, is going on all across the country. In the second phase, we will mobilize major mass organizations to criticize in open the reformist line of party. It will help create bigger polarization between reform in status quo and revolution, and we will be going to raise national campaign to restart ballot paper and reunite against Maharashtra government. हे काठमांडूला ठरत आहे. आणि एवढंच नाही आहे, आपण जरा, मी तुम्हाला भूतकाळात नेतो. या भारत जोडोचे जे काही वेगवेगळ्या 180 संघटना आहे, ज्यांनी निवडणुकीच्या काळात भारत जोडो म्हणून कार्यक्रम घेतले, पत्रिका काढल्या, त्यातल्या जवळजवळ 40 संघटना अशा आहेत, 40 की ज्यांना फ्रंटल ऑर्गनायझेशन म्हणून त्या ठिकाणी नेम केलेला आहे. आणि मी नाही केलं. 2012 मध्ये स्वर्गीय गिरीश बापट साहेबांनी एक प्रश्न विचारला होता, आणि त्यावेळी RR पाटील साहेब देशाचे गृहमंत्री होते, राज्याचे गृहमंत्री होते. आणि हा प्रश्न जो होता तो पुणे जिल्ह्यात झालेल्या नक्षलवादी प्रशिक्षण कार्यक्रमाच्या संदर्भात होता. आणि बाळा नांदगावकर यांनी देखील त्याच्यावर आपली भूमिका मांडली होती. आणि त्याच्यामध्ये उत्तर देताना माननीय RR पाटील साहेबांचं उत्तर देखील माझ्याकडे, आणि त्याकरता गेलेलं जे काही पत्र आहे ते पत्र देखील माझ्याकडे आहे, की ज्याच्यामध्ये ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशनचा उल्लेख केलेला आहे अर्बन नक्षल म्हणून, त्याच्यामध्ये या भारत जोडो आंदोलनातल्या किंवा ज्यांनी पत्रिका काढून तुमच्याकरता लोकसभेत कार्यक्रम केले त्यांची नावं त्याच्यामध्ये आहेत. 2013 मध्ये गोपाळ शेट्टी साहेबांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळी गृह विभागाने माझ्याकडे 48 संघटनांची यादी पाठवली. 48 आमच्या काळातली नाही आहे, माननीय RR पाटील साहेबांच्या काळातली आहे. 48 संघटनांची यादी ज्यांना फ्रंटल ऑर्गनायझेशन्स म्हणून या ठिकाणी नेम केलेला आहे. राज्यात विशेषतः विदर्भात नक्षलवादी कारवायांमध्ये झालेली जी काही वाढ आहे त्याच्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे की कुठल्या कुठल्या, हे बघा, नक्षलवादी कारवाया ग्रामीण भागापुरतं मर्यादित न राहता शहराकडे कारवाया होत असल्याचं आढळून आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये
नक्षलप्रणित 48 आघाडी संघटना आहेत. त्यापैकी विदर्भातील चंद्रपूर, नागपूर इथे जवळपास 20 संघटना कार्यरत आहेत. नावं आहेत त्याची सगळी. या ज्या काही संघटना आहेत, आणि एवढंच नाही, इथपुरतं मर्यादित नाही आहे, तर आपण जर बघितलं लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये 18 फेब्रुवारी 2014 म्हणजे कोणाचं सरकार होतं? मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं. एटी नाना त्यावेळेसचे खासदार होते. त्यांनी प्रश्न विचारला होता. त्यावेळी त्यांनी लोकसभेमध्ये केंद्राच्या सरकारने 72 फ्रंटल संघटनांची नावं घोषित केली आहे. त्यातल्या 7 महाराष्ट्रातल्या आहेत, ज्या तुमच्या भारत जोडोच्या आहेत. त्यानंतर त्याच प्रश्नाच्या उत्तरात महाराष्ट्राच्या एटीएसने केंद्र सरकारला जी माहिती पाठवली आहे, एएनओने, ही माहिती माझ्याकडे आहे, लोकसभेत जी गेलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी 13 संघटनांची नावं दिलेली आहेत. एकूण 40 संघटनांची नावं दिली आहेत. त्यातल्या 13 संघटना या पुन्हा या भारत जोडोच्या आपल्या या आंदोलनामध्ये या ठिकाणी काम करतात. म्हणून मी पुन्हा सांगतो, माझा काही तुमच्या कोणाच्या देशभक्तीवर माझा प्रश्नचिन्ह नाही आहे, पण निवडणूक जिंकण्याकरता आपण कोणाचा वापर करतो, कोण आपला खांदा वापरताय, या देशाला आज आपण प्रगतीकडे नेतोय. जगातली 5वी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपण झालो. लवकर 3री सगळ्यात मोठी आर्थिक अर्थव्यवस्था आपण होणार आहोत. तुम्हाला आम्हाला याचा आनंद आहे. जगातले अनेक देश आहेत ज्यांना आनंद नाही आहे. ज्या देशांना या ठिकाणी डीप स्टेट ऍक्टिव्हिटी करायची आहे, त्या डीप स्टेट ऍक्टिव्हिटी करता ते देश खांदा शोधतायत. हात जोडून सांगतो, तुमचा खांदा देऊ नका. ते कोणाचा तरी शोधतात, नकळत आमचाही खांदा कधीतरी घ्यायचा प्रयत्न करतील. आपल्याला सजग राहावं लागेल. मला आठवतं, अटलजींनी एकदा आपल्या सभागृहात सांगितलं होतं, सरकारें आएगी जाएगी, पार्टियां बनेगी बिगड़ेगी, ये देश रहना चाहिए, मेरा संविधान रहना चाहिए. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी एवढंच म्हणू इच्छितो अध्यक्ष महोदय, की खरं तर या ठिकाणी हे जे मॅन्डेट जनतेने आम्हाला दिलेलं आहे, कृपया मॅन्डेट स्वीकारा. जेव्हा तुम्ही मॅन्डेट नाकारता तो आमचा अपमान नाही आहे. आम्हाला तर भारताच्या संविधानाने इथे बसवलंय, पण त्याच संविधानाने ज्या लोकांना मतदान करण्याचा अधिकार दिलाय त्याचा अपमान या ठिकाणी करू नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आज या निमित्ताने या चर्चेमध्ये अनेक गोष्टींचा उल्लेख झाला. काही सदस्यांनी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याबद्दल आनंद व्यक्त केला. खरं म्हणजे परवा एका व्यक्तीने अतिशय चांगलं मला सांगितलं की मराठीला राजभाषेचा दर्जा हा पहिल्यांदा छत्रपती शिवरायांनी दिला होता. आणि त्यानंतर इतक्या वर्षानंतर भारताचं संविधान निर्माण झालं आणि त्या संविधानानुरूप मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मोदी सरकारने दिला. आम्ही छत्रपतींच्या विचारांचे वारसदार आहोत. आणि काही लोकांनी हे देखील म्हटलं की ठीक आहे, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण मग नेमकं काय होणार आहे. आणि म्हणून या निमित्ताने भाषेच्या विकासाच्या अनुषंगाने विविध उपक्रमांसाठी भाषा भवन उभारणे, मराठी भाषेतील ग्रंथ आणि साहित्याच्या प्रसारासाठी ग्रंथ उभारणी, देशातील विद्यापीठे किंवा अन्य संस्थांमार्फत
भाषेचा प्रचार प्रसाराकरता प्रतिवर्षी निधी मिळणार आहे. मराठी भाषेतील विद्वानांसाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार त्या ठिकाणी दिले जातील केंद्र सरकारच्या वतीनं. मराठी करता आपण जसं सेंटर ऑफ एक्सलन्स फॉर स्टडीज तयार करतो अशा प्रकारे देशभरामध्ये मराठी करता ते तयार होईल. जवळपास 450 विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवण्याची व्यवस्था या ठिकाणी होईल आणि मराठीतील सर्व प्राचीन ग्रंथांचा अनुवाद हा या निमित्ताने या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आपली भाषा जी खऱ्या अर्थानं या ठिकाणी अभिजात भाषाच आहे, ही भाषा पुन्हा एकदा नव्या स्वरूपामध्ये आपण रुजवणार आहोत आणि नवीन पिढीला देणार आहोत. हे या माध्यमातून होणार आहे. एक मुद्दा अजून आला की या ठिकाणी न्यायालयांमध्ये देखील मराठीचा वापर झाला पाहिजे. खालच्या न्यायालयांमध्ये तो सुरू झालाय, अजून उच्च न्यायालयांमध्ये तो झालेला नाही. माननीय पंतप्रधान मोदयांनी देखील जी काही कॉन्फरन्स झाली प्राईम मिनिस्टर आणि चीफ जस्टिसेस, त्याच्यामध्ये सगळ्या उच्च न्यायालयांना विनंती केलेली आहे की किमान तुम्ही कामकाज जोपर्यंत मराठीत करत नाही तोपर्यंत निवाडा जरी तुमचा मराठीमध्ये द्या. आता त्याची व्यवस्था हळूहळू होते, कारण आता ट्रान्सलेशनचे टूल्स उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये ते देखील होताना आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी पाहायला मिळेल. काही मुद्दे या ठिकाणी आले आणि मग महाराष्ट्रातले जसं ईव्हीएम आहे ना, काही तुम्हाला मिळालं नाही जयंतराव की महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला चालले, दुसरं काहीच नाही. मराठी शाळा आपल्याला चालवायच्याच आहेत. सुनील प्रभू, तुम्ही महापौर होतात, आपल्याला बीएमसीच्या पण मराठी शाळा चालवायच्यात आणि देशातल्या चालवायच्यात, काय काळजी करू नका. हा पण मी तर कधी कधी आश्चर्यचकित होतो की गुजरात राज्य हे पेपरमध्ये ऍड कशाला देतो, आमचं राज्य चांगलं आहे. गरजच नाही आहे. आपले विरोधक रोज सांगतात गुजरात चांगला आहे, गुजरात चांगला आहे, गुजरात चांगला आहे. हेच रोज प्रचार आणि प्रसार करतायत. तिकडेच चाललाय, तिकडेच चाललाय, तिकडेच चाललाय, तिकडेच चाललाय. काही काळजी करू नका. महाराष्ट्र कालही नंबर 1 होता, आजही नंबर 1 आणि उद्या नंबर 1 राहील. महाराष्ट्राशी कोणी स्पर्धा करू शकत नाही. महाराष्ट्राची आपली एक ताकद आहे. आणि एक लक्षात ठेवा, देशामध्ये आज 10 राज्य स्पर्धा करतायत. तो जमाना गेला की ज्यावेळी 2-3 राज्यच होती, असं नाहीये. आज 10 राज्य स्पर्धा करतायत आणि आपण त्याकरता देखील मला असं वाटतं आनंदित राहिलं पाहिजे. कारण देशाचा विकास करायचा असेल तर एकट्या महाराष्ट्राच्या विकासाने देशाचा विकास होत नाही. पण त्याच वेळी इट इज कॉम्पिटिटिव्ह फेडरलिझम. त्यामुळे त्या सगळ्या राज्यांना मागे टाकून माझा महाराष्ट्र पुढे राहील, हा प्रयत्न आम्हाला करायचाच आहे. आणि म्हणून आज आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक ही आपल्या राज्यामध्ये आली आहे. आपल्या ज्या वेगवेगळ्या योजना चालतात, उदाहरणादाखल सामूहिक प्रोत्साहन योजना, याच्या अंतर्गत मी आकडेवारी माननीय शिंदे साहेबांचं सरकार आल्यानंतरची देतोय. 1 जुलै 2022 पासून आतापर्यंत 221 मोठे विशाल अतिविशाल असे प्रकल्प आले आहेत, ज्याच्यामध्ये 3,48,070 एवढी गुंतवणूक आहे आणि 2,13,267 एवढं त्यातनं रोजगार निर्मिती होणार आहे. थ्रस्ट सेक्टरचा जर आपण विचार केला, कारण आपण आपल्या अर्थव्यवस्थेला $1 ट्रिलियन इकॉनॉमी करायची आहे, तर $1 ट्रिलियन इकॉनॉमी करण्याकरता इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिलने आपल्याला थ्रस्ट सेक्टर सांगितलेलं आहे की ज्या सेक्टरमध्ये गुंतवणूक आली तर ॲक्सिलरेटेड पद्धतीनं रोजगार निर्मिती होईल आणि महाराष्ट्राची अर्थव्यवस्था पुढे जाईल. या थ्रस्ट सेक्टरमध्ये आपण धोरण जाहीर केल्यापासून, म्हणजे आपण त्याचं धोरण हे 22/2/2024 जाहीर केलं. ते जाहीर केल्यापासून 10 मोठ्या प्रकल्पांना आपण मंजुरी दिली, ज्याच्यातली गुंतवणूक आहे
39,117 कोटी रुपये आणि 79,720 एवढी त्याच्यामध्ये निर्मिती होणार आहे रोजगाराची. आपण जर बघितलं तर या काळामध्ये महाराष्ट्राच्या सगळ्या भागामध्ये या ठिकाणी गुंतवणूक येते आहे. उदाहरणादाखल विदर्भाचा विचार केला तर 47 प्रकल्प, मोठे प्रकल्प या ठिकाणी आले आहेत, ज्यामध्ये 1,23,931 एवढी गुंतवणूक आहे, 61,000चा रोजगार आहे. मराठवाड्यामध्ये 38 प्रकल्प या ठिकाणी आलेले आहेत, 74,646 कोटी रुपयाची गुंतवणूक आहे, 41,325 एवढा रोजगार आहे. आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये 136 प्रकल्प आलेले आहेत, ज्यामध्ये 1,49,493 कोटीची गुंतवणूक आहे, 1,10,588 एवढं त्यातनं रोजगार तयार होणार आहे. आणि मला पुन्हा हे सांगताना आनंद वाटतो की FDI मध्ये वी आर नंबर 1. थेट परकीय गुंतवणुकीत आम्ही पहिल्या क्रमांकावर आहोत. 2015 ते 2019 आम्ही पहिल्या क्रमांकावर होतो. मध्ये 2 वर्ष महाविकास आघाडीच्या काळामध्ये, 1 वर्ष कर्नाटक नंबर 1 वर गेला, दुसऱ्या वर्षी गुजरात नंबर 1 वर गेला, पुन्हा आपलं सरकार आलं, पुन्हा महाराष्ट्रच नंबर 1 वर आलेला आहे. आणि क्युम्युलेटिव्हली देशाची 31% गुंतवणूक आपल्याकडे आहे. पण आपण जर विचार केला तर पहिल्या क्वार्टरमध्ये देशात आलेल्या गुंतवणुकीच्या 52% गुंतवणूक महाराष्ट्रात आली आहे. 2 क्वार्टरचा विचार केला म्हणजे मागच्या वर्षी आपण नंबर 1 होतो, मागच्या वर्षी जेवढी गुंतवणूक आली होती त्याची 90% गुंतवणूक ही पहिल्या 2 क्वार्टरमध्येच आलेली आहे. त्यामुळे सगळा रेकॉर्ड आपण तोडणार आहोत. त्यामुळे थेट परकीय गुंतवणुकीत देखील महाराष्ट्र पुढे आहे. ईज ऑफ डुईंग बिझनेस असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपण ज्या करतो, त्याच्यामुळे माझी आमच्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनाही विनंती आहे की आमच्यावर टीका जरूर करा, तुम्ही केलीच पाहिजे, तो तुमचा अधिकारही आहे आणि तो तुमचा आमच्यावर अंकुशही आहे. पण आपलं राज्य जेव्हा पुढे जात आहे त्यावेळी गुजरात पुढे चालला, गुजरात पुढे चालला, गुजरात पुढे चालला. आता तुम्ही सांगा की या 2 क्षेत्रात गुजरात गेलाय, आपल्याला तिथे गेलं पाहिजे, पण सोबत हे देखील म्हणा की आम्ही FDIत नंबर 1 आहोत, आम्ही गुंतवणुकीत नंबर 1 आहोत, हे देखील म्हटलं पाहिजे. आज आपण पाहू शकतो टोयोटा, आपण हे तिकडून तिकडे गेलं, कर्नाटक सोडून आपल्याकडे आलं. कर्नाटकात त्यांची फॅक्टरी होती टोयोटाची. नाही, दिस इज नॉट एक्सपॅन्शन, No, it is purely new plant. तो असेल मी तुम्हाला, आणि मला आनंद या गोष्टीचा आदित्यजी की एक काळ असा होता की आपलं इंडस्ट्रियल मॅग्नेट MMR रिजन आणि पुण्याच्या पलीकडे जात नव्हतं. आज ती स्थिती नाही आहे. जेव्हापासून DMIC तयार झालं, आवर न्यू इंडस्ट्रियल मॅग्नेट इज संभाजीनगर आणि जालना, ते आपलं नवीन इंडस्ट्रियल मॅग्नेट झालंय. आज आमच्या धुळ्यामध्ये नरडाणा MIDC, मी आज सांगतो तुम्हाला, आता नेक्स्ट इंडस्ट्रियल मॅग्नेट इज नरडाणा. आज आमचं गडचिरोली, आता आपल्याकडे येत्या काळामध्ये शिंदेसाहेब जवळपास लाख कोटी रुपयाची गुंतवणूक होईल गडचिरोलीमध्ये. त्यामुळे आता महाराष्ट्रातला स्प्रेड एका ठिकाणी राहिलेला नाहीये. महाराष्ट्रामध्ये सर्व भागांमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते. अपेक्षा एवढीच आहे आणि सगळ्या राजकीय नेत्यांकडनं अपेक्षा आहे. कारण जी घटना मसाजोगमध्ये घडली त्याचं मी उत्तर नंतर देणार आहे. पण अशा प्रकारे जर आमच्याकडल्या गुंतवणूकदारांना त्रास देणे, खंडणी वसूल करणे, अशा प्रकारचे प्रकार झाले तर इंडस्ट्री येणार नाही. आणि त्यामुळे माझे सगळ्या म्हणजे माझ्या पक्षासहित सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना विनंती आहे, हे जेवढे वसुलीबाज आहेत हे कोणा ना कोणाचा आसरा घेतात. आपण जर आसरा देणं बंद केलं तर महाराष्ट्राची गती दुपटीने वाढू शकते. आणि मी आज एवढं आपल्याला सांगतो की या संदर्भात
आमची भूमिका 0 टॉलरन्सची राहणार आहे. जो असेल त्याच्यावर कारवाई तर होईलच, पण जो कठोरात कठोर कायदा आहे त्या कायद्यात आम्ही कारवाई करणार, 100% करणार. म्हणून अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपला महाराष्ट्र पुढे चाललेला आहे. आज आपण पाहू शकतो की गेल्या 2.5 वर्षामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये 167 प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली, ज्यातनं 25.21 लक्ष हेक्टर एवढी जमीन सिंचनाखाली येणार आहे. हा देखील एक रेकॉर्ड आहे. आणि याच्यामध्ये एकाच भागाचे नाही आहेत. कोकणाचे 20 प्रकल्प आहेत, कृष्णा खोऱ्याचे 15 प्रकल्प आहेत, गोदावरी मराठवाडा सिंचनचे 38 प्रकल्प आहेत, तापीचे 13 प्रकल्प आहेत, विदर्भ सिंचनचे 81 प्रकल्प आहेत. आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही कामं होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याचा आमचा संकल्प आहे. गेले 25, 30, 40 वर्ष आपण चर्चा करत होतो नदीजोड प्रकल्पाची. नदीजोड प्रकल्प आपल्या दुष्काळमुक्तीवर हा एक उपाय आहे. अर्थात नुसतं नदीजोड करून चालणार नाही, तेवढंच महत्त्व जलसंधारणाचं आहे, जलयुक्त शिवारचं आहे. पण त्यासोबत नदीजोड प्रकल्प हा शाश्वत पाणी, आपल्या हिश्श्याचं वाहून जाणारं पाणी. आपल्या लक्षात असेल 2014 साली या नदीजोड प्रकल्पाच्या संदर्भात मी एक भूमिका मांडली होती. आणि भूमिका अशी घेतली होती की प्रकल्प का होत नाहीत, याकरता होत नाहीत की कुठे मध्य प्रदेशची वाद आहे, कुठे गुजरातची वाद आहे, कुठे तेलंगणाची वाद आहे. आणि केंद्र सरकार सांगतं की हे जर इंटरस्टेट असतील तर तुम्ही एकत्रित बसा आणि मार्ग काढा. आणि आपली तर भूमिका आहे, आम्ही हे देणार नाही. 2017 साली भूमिका मी स्वीकारली की इंटरस्टेट करता आम्हाला केंद्राच्या पैशाची गरज आहे. पण आम्ही जर आमच्या राज्यात प्रकल्प करायला तयार असू तर आम्हाला कोण थांबवू शकतं. आणि म्हणून आम्ही कोणावर अवलंबून राहणार नाही. आम्ही आमच्या राज्यात हे प्रकल्प करू. आणि 2019 साली आपण पहिल्यांदा जल आराखडा तयार करून या संदर्भातले GR काढले. आणि मला अतिशय आनंद आहे की गेल्या 2.5 वर्षामध्ये या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात जे सरकार होतं त्या सरकारमध्ये 4 प्रमुख नदीजोड प्रकल्पांना आपण सर्व प्रकारची मान्यता दिली आणि त्यातले काहीचे टेंडर देखील काढले. यामध्ये वैनगंगा नळगंगा सारखा प्रकल्प आहे की ज्यामध्ये 3,71,000 हेक्टर एवढं त्याचं लाभ क्षेत्र आहे. आणि विशेषतः नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या सगळ्या जिल्ह्यांचं चित्र त्या ठिकाणी बदलेल. नारपार गिरणा आहे, जळगाव आणि नाशिकचं त्यातनं चित्र बदलणार आहे. दमणगंगा, वैतरणा, गोदावरी आहे की ज्या प्रकल्पामुळे, आणि दमणगंगा, एकदरे, गोदावरी आहे, हे जे वेगवेगळे प्रकल्प आहेत या प्रकल्पांमुळे आज आपल्याला जी परिस्थिती पाहायला मिळते की दरवर्षी नाशिक नगर एकीकडे आणि मराठवाडा एकीकडे पाणी सोडायचं की नाही सोडायचं. कारण आपल्याला माहिती आहे गोदावरीचं खोरं हे तुटीचं खोरं आहे. या तुटीच्या खोऱ्यामध्ये 50 TMC पाणी वाहून जाणार आपण आणतो. आणि हे जर आलं तर आज जे आमचे वाद आहेत ते वाद त्या ठिकाणी संपतील आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला दुष्काळ मुक्तीकडे नेण्याचं काम आपण या निमित्ताने करू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की हे एक महत्त्वाचं काम आहे. आज आपण पाहू शकतो महाराष्ट्रामध्ये मेट्रोची कामं अत्यंत वेगाने आपण सुरू केली. आता मुंबई मेट्रो 3चं काम हे अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. आपण पहिला टप्पा त्याचा प्रवासी वाहतुकीकरता खुला केलाय. आता जो दुसरा टप्पा आहे BKC पासून कुलाब्यापर्यंत, ज्यांनी खऱ्या अर्थानं मुंबईला एक नवीन लाईफलाईन तयार होणार आहे. 17 लाख लोक रोज प्रवास करतील. आज 6 लाख लोक करतात कारण कनेक्टिव्हिटी पूर्ण झालेली नाही. 17 लाख लोक या एका लाईनवर प्रवास करतील. आपण मे 2025 पर्यंत हा खुला करणार आहोत. आणि
या ठिकाणी जवळपास 374 किलोमीटरचं मेट्रोचं जाळं हे MMR रिजन मध्ये तयार करण्याचा निर्णय आपण घेतला. यापैकी 70 किलोमीटरचं काम आपलं कार्यान्वित झालं. आता 20 किलोमीटरचं अजून होईल आणि टप्प्याटप्प्यानं आप हाथ उठा रहे भिवंडी, चिंता मत करो. शिंदे साहब ने और मैंने तय किया है अभी बहुत तेजी से उधर ले जाएंगे, एकदम फास्ट. यानी हाथ वर केला होता रईसने. रईस भाईची ट्रेन ही आम्हाला जर भिवंडीतनं इकडे आणायची असती तर आम्ही त्यांना सांगितलं असतं की भायखळ्यात लढा, म्हणजे आमच्याकडनं नाही, पण त्यांची ट्रेन तिकडेच राहिली. पुणे मेट्रो असेल, नागपूर मेट्रो असेल, सगळ्या मेट्रोचं काम हे अत्यंत वेगाने या ठिकाणी चाललेलं आहे आणि याच्या व्यतिरिक्त काही कामं देखील आपण हातामध्ये घेतो. यासोबत मला सांगितलं पाहिजे की आपण मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात सौर ऊर्जेचं काम सुरू केलं. विशेषतः शेतकऱ्यांना दिवसा अखंडित 3 फेजची वीज देता आली पाहिजे हे आपलं स्वप्न होतं. त्यामुळे आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी 2.0 ही योजना सुरू केली. या योजनेच्या अंतर्गत आपण या ठिकाणी MSCB सोलर ॲग्रो पॉवर लिमिटेड, देशातली पहिली केवळ शेतकऱ्यांना वीज देणारी कंपनी आपण स्थापन केली. या कंपनीच्या अंतर्गत 16,000 मेगावॅट विजेचे प्रकल्प आपण सुरू केले. हा देशातला सगळ्यात मोठा विकेंद्रित सौर ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प आहे, ज्याच्यामध्ये 8,428 कृषी वाहिन्या म्हणजे फीडर्स जे आपण सेपरेट केलेले आहेत, या फीडर्सला आपण सोलराइज करतो आहोत. आणि याच्यामध्ये दररोज मला एक मेसेज असतो, आज 4 मेगावॅट कार्यान्वित झालं, आज 5 मेगावॅट कार्यान्वित झालं. जवळपास आतापर्यंत 669 मेगावॅट एवढी क्षमता कार्यान्वित झाली आहे. त्यातनं 1,30,486 कृषी ग्राहकांना आपण 3 फेजचा पुरवठा सुरू केला आहे आणि आमचा प्रयत्न आहे 2026 पर्यंत पूर्ण 16,000 मेगावॅटचे कामं पूर्ण करायची आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज. त्याचा फायदा आपल्याला काय आहे? आज आपण शेतकऱ्याला मोफत वीज दिली आहे, त्याचा 15,000 कोटी रुपयाचा एक प्रकारे आपल्या बजेटवर भार आहे. या विजेचा फायदा असा आहे, आपण जी आज शेतकऱ्याला वीज देतो, जेव्हा आपण त्याच्याकडनं बिल वसूल करायचो त्यावेळी शेतकऱ्याला ज्या वीज जी द्यायचो ती आपल्याला 8 रुपयाची पडायची आणि शेतकऱ्यांकडनं आपण ₹1.25 घ्यायचो किंवा ₹1.5 घ्यायचो. आता ही जी वीज आहे ही आपल्याला 3 रुपयाची पडणार आहे. म्हणजे ही जी काही 6.5 रुपयाची सबसिडी आपल्याला द्यावी लागायची त्यातल्या किमान 4.5 रुपयाची बचत होणार आहे. एकूण जर हिशोब लावला तर वीज खरेदीत 10,000 कोटीची बचत होणार आहे आणि त्या ठिकाणी सबसिडीतली क्रॉस सबसिडीची 5,000 कोटीची बचत होणार आहे. म्हणजे पुढच्या 2026 किंवा फार तर 27 नंतर आपण जी काही आज मोफत वीज देतोय त्याचा जो भूर्दंड आपल्या बजेटमधून जातोय, नेमके तेवढेच पैसे आपण या सौर कृषी वाहिनीमुळे वाचवणार आहोत. आणि कदाचित तोपर्यंत कनेक्शन वाढतील त्यामुळे थोडा फरक पडेल, पण जवळपास आपण रेव्हेन्यू न्यूट्रलवर ही योजना या ठिकाणी आणणार आहोत. आणि मी खरोखर विभागाचं देखील अभिनंदन करेन. इतक्या कमी काळामध्ये जागा आयडेंटिफाय करणं, त्या जागेवर टेंडर काढणं, त्याचे बिडर निवडणं, सगळं ट्रान्सपरंट पद्धतीनं आणि रिव्हर्स बिडिंग पद्धतीनं जो कमीत कमी रेट कोट करेल ओपन रिव्हर्स बिड केलं आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात हे काम झालेलं आहे. यासोबत आपली
मोफत वीज योजना आपण सुरू केलेली आहे, ती तर नीट चाललेलीच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडनं पुढच्या 5 वर्षामध्ये विजेचं बिल घ्यायचं नाही हा जो आमचा निर्धार आहे तो कायम आहे, त्याच्यात कुठलाही बदल नाही आहे. आणि आपण सौर कृषी पंप योजना आणलेली आहे आणि अतिशय गतीने याचं काम सुरू केलेलं आहे. 9 लाख कृषी पंप आपल्याकडे आज उपलब्ध आहेत. 9 लाख टार्गेट. सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना मी सांगतो, नवीन कनेक्शन, जुनं कनेक्शन बदलून आम्हाला ते द्या असं नका म्हणू, कारण त्याच्यावर एवढा पैसा खर्च केला. पण जो नवीन कनेक्शन आहे मागेल त्याला सौर पंप. पेड पेंडिंग वगैरे विषयच नाही. नो पेड पेंडिंग. तुम्ही मागितल्यानंतर 3 महिन्यामध्ये आम्ही कनेक्शन देऊ. काही नाही. सोलरचं हो. आणि याच्यामध्ये आज आपण जवळपास या ठिकाणी 2,36,186 पंपाचं त्या ठिकाणी फिटिंग देखील करून टाकलं. म्हणजे मी याकरता विभागाचं अभिनंदन करतो की जेव्हापासून सौर पंप आपण वापरणं सुरू केलं, योजना सुरू केल्या वेगवेगळ्या, या सगळ्या काळामध्ये दादा आपण जेवढे सौर पंप लावलेत त्यापेक्षा जास्त सौर पंप मागच्या 1 वर्षात लावले आणि मोठ्या प्रमाणात आता हे काम चाललेलं आहे. याची सगळी आकडेवारी देऊन आता मी काही आपला वेळ घेत नाही. पण मला असं वाटतं की ऊर्जा क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण मागच्या काळामध्ये योजना सुरू केल्यात. अगदी पंप स्टोरेज सारख्या ज्या योजना आहेत, म्हणजे मी केवळ आपल्यासमोर आकडेवारी मांडू इच्छितो की आज आपली स्थापित क्षमता ही साधारण 44,000 मेगावॅटची आहे आणि आपले जे करार झाले आहेत ते 54,000 मेगावॅटचे आहेत. त्यामुळे आपण साधारणपणे आपण जी ऊर्जा देतो या ऊर्जेमध्ये 16% अपारंपरिक आहे आणि 84% प्रदूषण करणारी पारंपरिक ऊर्जा आहे. 2030 साली हे जे प्रकल्प आपण हातात घेतले हे टप्प्याटप्प्याने पूर्ण होणार. 2030 साली महाराष्ट्रामध्ये 52% ऊर्जा ही अपारंपरिक स्रोतातली असेल, ग्रीन एनर्जी, आणि 48% ही पारंपरिक असेल. आपल्याला अर्थातच नेट झिरोकडे जायचं आहे, खूप मोठा मार्ग आहे आपल्या समोर, पण याच्याकडे आपण जाण्याची सुरुवात केलेली आहे. खरं म्हणजे भास्कररावनी विषय मांडला होता प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भात, शहरी आणि ग्रामीण याच्यातला. निश्चितपणे या संदर्भात आपण अनुदान वाढीच्या संदर्भात केंद्र सरकारकडे विनंती केलेली आहे की हे अनुदान वाढलं पाहिजे, कारण आपण आपल्या राज्य योजनांचे अनुदान हे वाढवण्याचा विचार करतो आणि त्यामुळे मग जर हे मॅचिंग झालं नाही तर त्यातनं नवीन अडचणी तयार होतील आणि म्हणून त्यातल्या कॅटेगरीज वाढल्या पाहिजे. शहरी, निमशहरी अशा प्रकारच्या आणि ग्रामीणमध्येही अनुदान वाढलं पाहिजे. ही जी आपली मागणी आहे त्याचा प्रयत्न हा केंद्र सरकारकडे आम्ही करतो आहोत. हा आहे ना, तो आपलं म्हणणं खरं आहे, कारण आता जवळपास सॅच्युरेशन झालं आहे. आता जे राहिले आहेत त्यांच्याकडे जागा नाही आहे आणि म्हणूनच परवाचा तुकडेबंदीचा कायदा असेल किंवा गायरान जमीन, आता आपण गायरानचा आहे आणि आता झुडपी जंगलांनी तर मोठा प्रश्न सॉल्व्ह होणार आहे, पण ती अगदी अंतिम टप्प्यात केस ही सुप्रीम कोर्टमध्ये आहे. कोर्ट कमिशनरनी जो रिपोर्ट दिलेला आहे तो आपल्या फेवरचा आहे, त्यामुळे तोही प्रश्न निश्चितपणे या ठिकाणी सॉल्व्ह होईल. आज सोयाबीनच्या संदर्भात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण खरेदी सुरू केली आणि जवळपास 417 केंद्र नाफेडचे, 169 केंद्र NCCFचे, असे आपण 586 केंद्र हे या ठिकाणी सुरू केलेले आहेत. आणि जी मागणी सातत्याने होत होती की उत्पादकता वाढवून द्या, तोही निर्णय आपण घेतला. उदाहरणादाखल बीड जिल्ह्यासाठी प्रति हेक्टरी 9.5 क्विंटल एवढी उत्पादकता पकडली होती, ती आता 21.50 क्विंटल एवढी केली आहे. लातूर जिल्ह्याकरता 12.30 क्विंटल होती, ती 20 क्विंटल एवढी सुधारित उत्पादकता केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला तेवढं जास्ती आपलं सोयाबीन हे त्या ठिकाणी
देता येईल. कारण पूर्वी 12पेक्षा जास्त त्यांनी द्यायचा प्रयत्न केला तर त्याच्या 7-12वर त्याला ते देता येत नव्हतं. ही उत्पादकता वाढल्यामुळे त्याला फायदा होणार आहे. आणि जवळपास आतापर्यंत 1,89,450 मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली आहे. ही गेल्या 15 वर्षातली सर्वाधिक खरेदी आहे, रेकॉर्ड खरेदी आहे. आणि 12 जानेवारीपर्यंत आम्ही ती सुरू ठेवणार आहोत. आणि गरज पडली तर केंद्र सरकारकडे जाऊन अजून त्याच्यामध्ये आपण वाढ मागू. एवढंच नाही तर केंद्र सरकारला आपण विनंती केली होती की पाऊस उशिरापर्यंत आला त्याच्यामुळे त्या ठिकाणी आर्द्रता जी आहे, मॉइश्चर, हे मॉइश्चर जास्त आहे. म्हणून पहिल्यांदा केंद्र सरकारने नेहमी 12% मॉइश्चरची खरेदी होते, 15% मॉइश्चरची खरेदी अलाउ केली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही खरेदी चाललेली आहे. आणि जिथे गेलं नसेल, माझी विनंती आहे, जिथे गेलं नसेल त्या आमदारांनी आम्हाला पॉइंट आउट करून द्यावं. तिथे कडक शब्दात सांगण्यात येईल आणि केंद्र सरकारला सांगून त्या खरेदी केंद्रावरच कारवाई केली जाईल. आणि नंतर असं मध्ये मध्ये बोलता येत नाही. आणि एवढंच नाही तर आता एक प्रयत्न आमचा असा आहे की यावेळी पणन आणि कृषी विभागाला टार्गेट देऊन आपल्याला दरवेळेस खरेदी केंद्र उघडा, मग ते उघडले नाही, मग उघडले तर उशिरा उघडले. यामध्ये मध्य प्रदेशने चांगली व्यवस्था केली. स्मूथ खरेदी होण्याच्या संदर्भात खरेदी तर दरवर्षी करायचीच आहे आणि म्हणून या संदर्भात आम्ही प्रयत्न करतो आहोत की आपली खरेदीची पद्धत अधिक सुलभ कशी करता येईल. आणि अनेक वेळा म्हणजे आपण प्रयत्न करून आपल्या FPOsला खरेदीची परवानगी दिली, पण काही ठिकाणी FPO बदमाशी करायला लागले. त्याच्यामुळे ट्रान्सपरंटली खरेदी कशी होईल याचा प्रयत्न आपण पुढच्या काळामध्ये निश्चितपणे करणार आहोत. आणि गरज असेल तर सेंटर देखील वाढवू, काही अडचण नाहीये. अध्यक्ष महोदय, यासोबत लाडकी बहिणीच्या संदर्भात आधीच सांगितलं, त्यामुळे आता पुन्हा सांगत नाही. अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत आपण त्या ठिकाणी जे काही अनुदान आहे ते दिलेलं आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना या योजनेच्या अंतर्गत 1748 ग्रामपंचायतींना प्रशासकीय मान्यता आपण दिलेली आहे आणि त्यातनं त्यांचं देखील बांधकाम जे आहे ते आपण सुरू करतो. यासोबत एक निलेश राणेजींनी मुद्दा मांडला होता पोर्ट्सच्या संदर्भात आणि विशेषतः कोकण किनारपट्टीवरील पोर्टच्या संदर्भातला. एकतर त्यांनी ही देखील मागणी केली की त्याचं ऑडिट झालं पाहिजे. निश्चितपणे मागच्या काळामध्ये हे सगळे पोर्ट्स आणि त्यासोबत 700 पेक्षा जास्त लँडिंग पॉइंट्स आहेत. या लँडिंग पॉइंट्सला कसं मॅन करता येईल या संदर्भातला एक आराखडा आपण तयार केलेला आहे आणि त्यातनं अधिक सुरक्षित अशा प्रकारचं वातावरण कसं तयार करता येईल हा आपला प्रयत्न आहे. आज आपल्याला कल्पना आहे की केंद्र सरकारने आपल्या राज्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बंदराला मान्यता दिली आहे. जवळपास 76,000 कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे. वाढवण बंदर याकरता अत्यंत महत्वाचं आहे की देशामध्ये वाढवण अशी जागा आहे की ज्या ठिकाणी 10 किलोमीटर पर्यंत 20 मीटर डीप ड्राफ्ट आहे. त्यामुळे जगातलं कुठलंही जहाज, आज जगातले मोठे वेसल आपल्याकडे येऊ शकत नाही. आणि तुम्ही जगाच्या इतिहासात कुठलंही मोठी अर्थव्यवस्था बघा, मॅरीटाईम अर्थव्यवस्थेशिवाय कोणीच मोठं झालेलं नाही. जगात बाकी किती वेज येऊ द्या, पण जोपर्यंत मॅरीटाईम इकॉनॉमी उभी होत नाही तोपर्यंत समृद्धी येत नाही. पॉर्ट लेड डेव्हलपमेंट हाच जगाच्या इतिहासाचा मार्ग राहिलेला आहे. आणि विशेषतः ज्या प्रकारे चीननी कोविडच्या काळामध्ये सप्लाय चेन डिसरप्ट केली, त्यानंतर तर नवीन सप्लाय चेन तयार करणं ही जगाची प्रायोरिटी झाली आहे. आणि त्या प्रायोरिटीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काही ठरणार असेल तर वाढवण बंदर ठरणार आहे. आज
भारताच्या एकूण कंटेनर ट्रॅफिक पैकी 65% कंटेनर ट्रॅफिक एकटं JNPT पोर्ट सांभाळतं. या JNPT पोर्टच्या 3 पट मोठं वाढवण बंदर आहे. आज देशाची जेवढी क्षमता आहे तेवढी क्षमता एकट्या वाढवण बंदराची आहे. त्यामुळे हे एक बंदर, आणि मी देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी, जवळपास 30-35 वर्ष ते होत नव्हतं, त्यात अनेक अडचणी होत्या. ज्यावेळी मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस आम्ही त्या अडचणी समजून घेतल्या. त्यातली मुख्य अडचण ही राईट ऑफ वेची होती, कारण डहाणू नॅचरल एरियातनं तो राईट ऑफ वे होता, त्यामुळे सुप्रीम कोर्ट परवानगी देत नव्हतं. आम्ही नवीन राईट ऑफ वे शोधून काढला, जो नॅचरल एरियाच्या आणि त्याला डीप सी पोर्ट तयार करायचा अशा पद्धतीनं एक थोडा राईट ऑफ वे समुद्रातनं शोधून काढला, आणि त्यामुळे त्याला सगळ्या प्रकारच्या मान्यता मिळाल्या. त्याचं काम आता मोठ्या प्रमाणात सुरू होत आहे. आणि हा JNPT आणि महाराष्ट्र सरकार यांचा संयुक्त उपक्रम आहे. आपण 2018 साली एक याची कंपनी तयार केली. त्या कंपनीमध्ये 74% JNPT पोर्ट आणि 26% आपलं मुंबई आपलं काय म्हणतो आपलं मॅरिटाईम बोर्ड अशी आपली कंपनी आहे. मी माननीय या भूमिपूजनाच्या वेळी माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना विनंती केली होती की इतका मोठा पोर्ट आपण करतोय, जगाच्या पाठीवरचे सगळे मोठे एअरपोर्ट हे पोर्ट रिक्लेमेशनचे पोर्ट आहेत, आणि त्यामुळे मुंबईचा 3रा एअरपोर्ट जर तिकडे केला, तुम्ही केली होती, पण मी त्याला नवीन पर्याय दिला की याला रिक्लेमेशननी एअरपोर्ट करा, म्हणजे मग जागेचा प्रॉब्लेम जो त्या भागात जंगल खूप असल्यामुळे ती मिळत नाही, त्यामुळे तुम्ही रिक्लेमेशननी या ठिकाणी एक पोर्ट तयार करा, जेणेकरून एक मुंबई आहे, दुसरी नवी मुंबई आहे, तिसरी मुंबई आपण तयार करतोय आता, जे आपला जो अटल सेतू आहे त्याच्या बाजूला, चौथी मुंबई ही वसई विरार पासून तर पालघरचा सगळा जो भाग आहे या भागामध्ये तयार होणार आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण थोडं अधिकचं रेक्लेमेशन केलं तर आपल्याला जगातला एक चांगला एअरपोर्ट बनवता येईल. माननीय पंतप्रधान मोदयांनी ती मागणी मान्य केली, आणि मुंबईचा 3रा एअरपोर्ट हा त्या ठिकाणी आता तयार होणार आहे. त्यामुळे मुंबईच्या नाही, महाराष्ट्राच्या विकासामध्ये गेले 30 वर्ष वी आर नंबर 1 बिकॉज ऑफ JNPT पोर्ट. पुढचे 25 वर्ष वी विल बी नंबर 1 बिकॉज ऑफ वाढवण पोर्ट. आणि केवळ महाराष्ट्रच नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठी ताकद हे वाढवण बंदर देईल. याच्या व्यतिरिक्त आपल्याला कल्पना आहे की सातपाटीजवळ मुरबे या ठिकाणी देखील 4259 कोटी रुपये गुंतवणुकीचं एक अजून बंदर आपण त्या ठिकाणी तयार करतोय. JSW ते तयार करते. त्यामुळे मॅरिटाईम कॅपॅसिटी ही आपली मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी वाढवतो, हे देखील मला सांगायचं आहे. खरं म्हणजे अनेक विषय या ठिकाणी आलेले आहेत. निकम साहेबांनी बांबूच्या संदर्भातला विषय मांडलेला आहे. मला सांगितलं पाहिजे की सन्माननीय शिंदे साहेबांनी एक चांगलं बांबू मिशन सुरू केलं, आणि आमचे पाशा पटेल यांना त्याचं काम दिलं, आणि आपण योजना सुरू केली की शेतकऱ्यांना 2 हेक्टर करता आपण 1200 टिश्यू कल्चर बांबू रोपं आणि त्याच्या संरक्षण आणि देखभाली करता 175 रुपये प्रतिरोप इतके अनुदान 3 वर्षात देण्याची तरतूद आपण या ठिकाणी केलेली आहे. बांबूचा फायदा असा आहे, हे खरं आहे, नाही महाराष्ट्र करताय, नसेल तर करू, पण माझ्या अंदाजाने महाराष्ट्र करताय. आणि असा बांबू लावला की जो परमनंट आहे. बांबूचा फायदा असा असतो की बांबूचा फायदा असा आहे, जरी
आपल्याला माहिती आहे की बांबूला लागवडीनंतर 3-3.5 वर्ष लागतात, पण त्यानंतर तो सातत्याने शेतकऱ्याला पैसे देत राहतो, कारण ते गवत आहे, इट इज अ ग्रास, ते उगवतच जातं. आणि आता तर इंडस्ट्रियल ग्रेड बांबू आलाय. जगामध्ये लोकांनी कन्स्ट्रक्शनमध्ये बांबू वापरणं सुरू केलेलं आहे, सगळ्या गोष्टींमध्ये. आमचे पाशा पटेल तर शर्ट घेऊन येतात बांबूचा, पेन घेऊन येतात बांबूचा, खैल्या घड्या घेऊन येतात, चष्मा घेऊन येतात. माणूस फक्त तयार करायचा बांबूचा अजून त्यांनी, तर त्याचा देखील निश्चितपणे फायदा होईल. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत देखील मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी काम केलं आहे. मी ते सांगून आपला अधिक वेळ घेत नाही. एक मागणी शेखर निकमांनीच तुकडेबंदीची केली होती, परवाच कायदा आपण मंजूर केलाय, त्यामुळे आता त्याची काही फार त्याबद्दल बोलण्याची आवश्यकता नाहीये. आपली जी शिष्यवृत्ती आहे त्यात काही लोकांनी तक्रार केली की मुलींच्या संदर्भात फीज मागितली जाते किंवा अशा प्रकारची तक्रार आहे. जरूर त्याच्याकडे लक्ष देऊ, पण काही ठिकाणी प्रॉब्लेम असा झालाय की असा समज करून देण्यात येतो की कुठलाही कोर्स असेल तरी देखील त्याला आपण फ्री एज्युकेशन दिलं, असं नाही आहे. मुलींना आपण 50% फ्री रिएम्बर्समेंट करायचो. ज्या कोर्सेसमध्ये 50% आपण त्यांची फी द्यायचो त्याच कोर्सेसमध्ये आपण 100% त्यांची फी भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ते सगळे कोर्सेस असे आहेत की जे केल्यानंतर त्यांना हमखास रोजगार मिळणार आहे, असे सगळे कोर्सेस आहेत. त्यामुळे अशा कुठल्या कोर्समध्ये जर कुठलं कॉलेज नडत असेल, संस्था नडत असेल, तर जरूर तुम्ही आम्हाला सांगा. आम्ही पहिले त्यांच्याशी चर्चा करू. चर्चा केल्यानंतर त्यांनी ऐकलं नाही तर त्यांना ती योजना आम्ही देणार नाही. कारण आज मी अनेक संस्था चालकांची माफी मागून सांगतो, पण आपल्या विना अनुदानित खासगी संस्थाही सरकारच्या अनुदानावर चालल्यात. याचं कारण मुलांमध्ये SC STचे 100% पैसे देतो, OBCचे 50% पैसे देतो, ओपनचे 8 लाखापर्यंत ज्यांचं इन्कम आहे त्यांचे 50% देतो, आणि आता मुलींचे तर 100% पैसे आपण देतो. हा देतो ना, सगळ्यांना देतो. त्यामुळे भास्करराव, विना अनुदानित प्रकारच राहिलेला नाही आता. विना अनुदानित, इनडायरेक्टली अनुदानित. पण मला असं वाटतं की ही आपली गुंतवणूक आहे. हा नाही, हे तर कॉलेजेस आहेत ना. आज आपण एक गोष्ट मान्य केली पाहिजे की 13-14 साली जो आपला ग्रॉस एनरोलमेंट रेशिओ 12 ते 14% होता, आज तो 36% गेलेला आहे. म्हणजे याचा अर्थ जवळपास तो तिपटीने वाढतोय. म्हणजे एवढी मुलं आपली कॉलेजमध्ये शिकतायत, आपण दालन उघडं करून दिलं. ही गुंतवणूक आहे, मी याला खर्च मानत नाही. याचा निश्चितपणे मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा होईल, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. या ठिकाणी वस्त्रोद्योगाबद्दल काही उल्लेख नाही असं सांगण्यात आलं. खरं म्हणजे किती योजना आहेत या तुमच्याकडे मी पाठवून देईल, सगळ्या योजना सांगून मी आपला वेळ या ठिकाणी घेऊ इच्छित नाही. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट आहे की मुंबईकरता कलेक्टर लँडवर ज्या सोसायट्या आहेत त्या ब मधनं अ वर्गामध्ये आणण्याकरता, वर्ग 1 मध्ये करण्याकरता दिलेली मुदत ही संपलेली आहे. त्यामुळे त्याला 1 वर्षाकरता मुदतवाढ देण्यात येते. सन्माननीय दाते यांनी जलयुक्त शिवार योजना सुरू करावी अशी मागणी केली आहे. योजना सुरूच आहे, ती अधिक प्रभावीपणे राबवण्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी करू. त्याचप्रमाणे प्रवीण दटकेंनी पानपिंपरीला शेतीचा दर्जा द्या म्हणून सांगितलं. या ठिकाणी दटके साहेब, आता आपण महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत फळबाग लागवड कार्यक्रम 2024-25 मधील प्रस्तावित सुधारित आर्थिक मापदंड तयार करताना पानपिंपरी या पिकाचा त्याच्यामध्ये समावेश केलेला आहे.
सीमाताई हिरेंनी या ठिकाणी नाशिक IT पार्कच्या संदर्भातली मागणी केली आहे. नाशिक महानगरपालिका हद्दीतील आळगाव शिवारात 335 एकर जागेत IT पार्क प्रस्तावित होता. IT पार्क लगत पब्लिक अम्युनिटीचे 40,000 चौरस मीटर क्षेत्र हे मनपाच्या ताब्यात आलेले आहे. IT पार्कचं सुयोग्य नियोजन करण्यासाठी वास्तू विशारदाची नेमणूक करण्याकामी त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मी आता सगळं आपल्याला या ठिकाणी वाचून दाखवत नाही, पण निश्चितपणे नाशिकमध्ये अद्ययावत IT पार्क तयार करण्याची सुरुवात ही आपण या ठिकाणी केलेली आहे आणि पुढच्या काळात तो आपण निश्चितपणे करू. वाढवण बंदर मी बोललेलो आहे. आपल्याला माहिती आहे नवीन आपण कायदे तयार केले, त्या कायद्यांमध्ये आता फॉरेन्सिक एव्हिडन्सला सगळ्यात जास्त महत्त्व आलेलं आहे. त्यामुळे गुन्हे स्थळावर जसं आपण पूर्वी सिनेमामध्ये पाहायचो, परदेशी सिनेमामध्ये गुन्हे स्थळावरती अशी व्हॅन जायची, त्यातनं व्हिडिओ कॅमेरे निघतात आणि मग ते तिथेच फॉरेन्सिक करतात. आता ते तिकडच्या पिक्चर पुरतं मर्यादित नाही, ते आपल्याकडे देखील होणार आहे. आता आपल्या राज्यात होणार आहे आणि तशा या जवळपास 254 मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन या आपण त्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. याचं लॉन्चिंग देखील आपण करतो. आपण सेंटर ऑफ एक्सलन्स इन डिजिटल फॉरेन्सिक हे देखील तयार केलेलं आहे आणि अनेक गोष्टी आहेत. कधीतरी मी आपल्या चर्चेच्या दरम्यान त्याचं उत्तर हे निश्चितपणे या ठिकाणी देईल. मला असं वाटतं की मागच्या काळामध्ये आपण जे अनाऊन्स केलं होतं कापूस आणि सोयाबीनला या ठिकाणी 5,000 रुपये देण्याचं, ते देखील जवळपास 67 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट ते पैसे देण्यात आलेले आहेत. पुणे शिरूर नगर संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग या संदर्भातला विषय आला. आपल्याला कल्पना आहे की या संदर्भात ग्रीनफील्ड मार्ग आपण तयार करतो आहोत, त्या संदर्भातली सुरुवात आपण केलेली आहे. आणि म्हणून अनेक विषय आहेत. काही लोकांचे विषय कदाचित या ठिकाणी मांडता आले नसतील वेळेच्या अभावी, पण मी त्यांना आश्वस्त करू इच्छितो की सगळे प्रश्न सोडवण्याकडे आमचा भर असेल. या सभागृहाला या निमित्ताने मी आश्वस्त करू इच्छितो की ही आपली सुरुवात आहे आणि येत्या काळामध्ये महाराष्ट्राला नव्या उंचीवर आपल्याला न्यायचं आहे. आणि या नव्या उंचीवर नेण्याकरता विरोधी पक्ष असो की सत्तारूढ पक्ष असो, सगळ्यांना एकत्रितपणे काम करावं लागेल. आणि म्हणून तुम्ही आमच्यावर जर टीका केली तर आम्ही रागवणार नाही, त्या टीकेला उत्तर देऊ. विनाकारण टीका केली तर जोरदार उत्तर देऊ. एक नरेटिव्ह केला तर थेट नरेटिव्हने उत्तर देऊ. बांबू लागवडीचा कार्यक्रम हातामध्ये घेऊ, पण तो जमिनीमध्ये लावू, जमिनीत लावू. त्यामुळे राज्याच्या जनतेने जे एक अतिशय चांगलं मॅन्डेट दिलंय, मॅन्डेट मिळाल्यानंतर आम्ही खरोखर आनंदीच होतो. पण आता तो आनंद ओसरल्यानंतर जबाबदारीची जाणीव आम्हाला आहे. कारण जेव्हा एवढं मोठं मॅन्डेट मिळतं, ते मॅन्डेट अनेक जबाबदाऱ्या घेऊन येतं, लोकांच्या अपेक्षा घेऊन येतं. त्या अपेक्षा पूर्ण करणं ही आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून जी काही आमची क्षमता आहे त्या क्षमतेचा पूर्ण वापर करू. अलीकडच्या काळामध्ये अनेक मीम्स चालतात. आमचं सरकार ज्यावेळेस तयार होत होतं त्यावेळी एक व्हिडिओ आला होता. त्या व्हिडिओत ती बाई असं म्हणते की काही प्रश्न नाही, तिन्ही भावांना मुख्यमंत्री करून टाका आणि 8-8 तासाची शिफ्ट देऊन टाका. हा, तशी आम्ही शिफ्ट वाटून घेतली आहे. तीच वाटून घेतली आहे. सकाळी 8 वाजेपासून 4 वाजेपर्यंत दादा, कारण 6 वाजता तयार असतात ते. 4 वाजेपासून 12 वाजेपर्यंत मी, आणि 12 ते 8 कोण राहू शकतं?
त्यामुळे 24/7 समाजातल्या शेवटच्या व्यक्तीचा विकास करण्याचा प्रयत्न आपण करू. सर्व लोकांना समान वागणूक देऊन सर्व जाती धर्माच्या लोकांना विकासाकडे नेण्याचं काम हे सरकार निश्चितपणे या ठिकाणी करेल. आणि म्हणूनच मी शेवटी एवढंच म्हणतो की महाराष्ट्राला एक गती, माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर एक प्रचंड गती या महाराष्ट्राला आम्ही दिली आहे. हा महाराष्ट्र आता थांबणार नाही. सोबत राहू एक दिलाने, घडो महाराष्ट्र पुन्हा नव्याने. समृद्धीचा वेग कोणी रोखणार नाही. महाराष्ट्र आता थांबणार नाही. उद्योग गुंतवणूक येत्या जोमात, बेरोजगारांना देऊ रोजगाराची साथ. तरुणाईचं स्वप्न आता भगणार नाही. महाराष्ट्र आता थांबणार नाही. रस्ते, पूल, रेल्वेचे धागे, सुखदायी प्रवासाचे स्वप्न होईल जागे. गतीला स्थगिती मिळणार नाही. महाराष्ट्र आता थांबणार नाही. विकासाच्या स्वप्नांसोबत सेतू अटल, विकासाच्या स्वप्नांसोबत सेतू अटल. मुंबईच्या वेगासाठी आहे कोस्टल. मराठी माणसाचे स्वप्न भंगणार नाही. महाराष्ट्र आता थांबणार नाही. जलयुक्त शिवार देईल नवजीवन. नदीजोड प्रकल्प फुलवतील नंदनवन. राज्यात दुष्काळ भविष्यात दिसणार नाही. महाराष्ट्र आता थांबणार नाही. पाणंद रस्त्यांनी जोडू शेती शिवार. आनंदाचा शिधा देई आधार. उपाशी पोटी कोणी झोपणार नाही. महाराष्ट्र आता थांबणार नाही. लाडक्या बहिणींना मिळाला स्वाभिमान. ज्येष्ठांना मोफत प्रवासातून सन्मान. लाडक्या लेकी दुःखी होणार नाही. महाराष्ट्र आता थांबणार नाही. तुमच्याकरता असेल विरोधकांचे कमी संख्याबळ, असेल विरोधकांचे कमी संख्याबळ. सारे टिकवून ठेवू लोकशाहीचे बळ. कोणत्याही आमदाराचा मान सन्मान घटणार नाही. महाराष्ट्र आता थांबणार नाही. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र. प्रश्न असा आहे की राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरिता जमलेले महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. पुरवणी मागण्यांवरती चर्चा. कसलं ते नाही, पहिली पुरवणी मागण्या पूर्ण. कोणाचं होतं? ऑनलेक कोण होतं? ऑनलेक कोण होतं? माझी सूचना अशी आहे, दोन गोष्टी करता येऊ शकतात. एक तर थोडा वेळ पुरवणी मागण्या चालून हे करू, किंवा उद्या सकाळी 11 वाजता. नाही, मला काय अडचण नाही, पण ते आता उशीर होऊनही त्याचं महत्व राहणार नाही. तसं नाही. एक लक्षात घ्या, पुरवणी मागण्यांवरची चर्चा पूर्ण करून आव्हाड साहेब उद्या सकाळी घेऊ ना. उद्या सकाळी 11 वाजता. उद्या 11 वाजता. चला, श्री बाबूराव कदम. बाबूराव कदम. अध्यक्ष महोदय. कोण आहे? चला, भास्कर जाधव साहेब चालू करा. अध्यक्ष महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्र सरकारनं 2024चा
जो पूरक अर्थसंकल्प मांडलेला आहे, जो सप्लिमेंटरी बजेट मांडलेला आहे, त्या बजेटवर मी माझे विचार व्यक्त करण्याकरता मी उभा आहे. सभागृहात शांतता ठेवा. रणधीर सावरकरजी. अध्यक्ष महोदय, सन 2024-25 जे फुल फ्लेज बजेट आपण मांडलं. सभागृहात शांतता ठेवा. खाली बसून घ्या. ठीक आहे, आता तुमचं नाव पुकारलेलं, आता तुम्ही नव्हतात त्यामुळे मी भास्कर जाधव ठीक आहे, यानंतर देतो. बसा, यानंतर देतो. आता त्यांनी सुरू केलंय, त्यांचं झाल्यावर देतो. बसा. हो, पण आता मी केलंय सुरू. जरा सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन 2024 हे जे सप्लिमेंटरी बजेट आहे त्याच्यावर मी माझे विचार मांडण्याकरता उभा आहे. अध्यक्ष महोदय, सन 2024-25 या वर्षाचा एकूण जो अर्थसंकल्प होता तो 6,69,490 कोटी आणि 68 लाखांचा होता. 9 जुलै 2024 रोजी आपण जो 24-25 साठी पुन्हा पुरवणी मागण्या ज्या सभागृहाला सादर केल्या त्या 94,890 कोटी आणि 6 लाखाच्या होत्या. 16 डिसेंबर 2024 रोजी सादर केलेल्या पुरवणी मागण्या या 35,788 कोटी आणि 40 लाखाच्या आहेत. अध्यक्ष महोदय, अजून एक पुरवणी मागण्यांचा या ठिकाणी प्रस्ताव सभागृहासमोर मंजुरी करता येणार आहेत. आणि या सगळ्या 2 वेळच्या जर पुरवणी मागण्या बघितल्या तर एकूण 1,30,677 कोटी आणि 46 लाख रुपयांवर या पुरवणी मागण्या पोहोचलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, या राज्याचा अर्थसंकल्प मांडत असताना पुरवणी मागण्या किती याव्यात याच्याकरता म्हणून गोडबोले समितीनं काही आपल्याला गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, काही सूचना केलेल्या आहेत, काही निर्देश दिलेले आहेत आणि त्या गाईडलाईन्सला आधारभूत मानून आपण सर्वसाधारणपणे हे पुरवणी अर्थसंकल्प मांडत असतो. तो साधारणपणे एकूण मूळ अर्थसंकल्प जो आहे त्याच्या 5 ते 10% अधिक रकमेच्या पुरवणी मागण्या करू नयेत अशा प्रकारचा आपल्याला सर्वसाधारणपणे संकेत आहे, आपली प्रथा आहे. राज्याची आर्थिक स्थिती, आर्थिक घडी ही विस्कटली जाऊ नये, आर्थिक शिस्त बिघडली जाऊ नये याकरता म्हणून ही बंधनं आपण मान्य केली पाहिजेत, पाळली पाहिजेत अशी या प्रकारची अपेक्षा आहे. परंतु आज फक्त आणि फक्त 2 पुरवणी मागण्यामध्ये जर आपण विचार केला तरी 5 ते 10 म्हणजे कमीत कमी 5 जास्तीत जास्त 10% जी मर्यादा आहे ही मर्यादा ओलांडून आपण 19% आणि 19.52% इतक्या रकमेपर्यंत आपण या ठिकाणी पुरवणी मागण्या या ठिकाणी सभागृहासमोर मंजुरी करता आणलेल्या आहेत. अजून एक मी सांगितलं, मार्च महिन्यामध्ये सुद्धा अजून पुरवणी मागण्या येतील आणि म्हणून अशा पद्धतीनं आपल्या राज्याची पूर्णपणे आर्थिक स्थिती ही कशी बिघडली गेली आहे, आर्थिक जो आपल्याकडे एक शिस्त होती ती आर्थिक घडी कशी विस्कटले त्याची सरकारनं दिलेलीच आकडेवारी मी आपल्या समोर ठेवली आहे. आणि यातून सरकारनं महाराष्ट्राचं जे एक वेगळं अर्थकारण, महाराष्ट्राची एक वेगळी आर्थिक शिस्त होती की जिचा आदर्श देशामध्ये वेगवेगळी राज्य घेत होती आणि त्याचं अनुकरण करून आपल्या राज्याची आर्थिक घडी विस्कटू नये, बिघडू नये याकरता म्हणून ती राज्य आता सुधारणेकडे चालली आहेत आणि आपण मात्र ते आर्थिक शिस्त बिघडवण्याकरता जातोय अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण दिसतंय. मी या ठिकाणी तत्कालीन अर्थमंत्री अजितदादा पवार यांचा सन्मान राखून मी माझे या ठिकाणी मत मांडतो. अध्यक्ष महोदय, सर्वसाधारणपणे इतक्या वर्षामध्ये मी बघितलं तर अर्थमंत्र्यांनी एकदा का मार्च महिन्यामधलं फुल फ्लेज बजेट सादर केलं
की साधारणपणे अर्थमंत्र्यांचा त्या अर्थ याच्यावरती फार अशा पद्धतीनं त्यांना काही कोणाची सोय करता यायची नाही. कुणी काय मागितलं तर त्याला देता यायचं नाही. परंतु आपल्या राज्यामधले अर्थमंत्री अशा पद्धतीने झाले होते की एक प्रकारे कुबेराचा अवतार, एक प्रकारे राजा हरिश्चंद्राचा अवतार. दादांच्याकडे कुणी काही मागितलं की दादा ज्याला त्याला ते पैसे देत होते. आणि माझ्यासारखा कार्यकर्ता, माझ्यासारखा आमदार थोडासा विचार करत होता की अर्थमंत्री इतके वर्षामध्ये कुठल्याही अर्थमंत्र्याकडे गेलो की ते अर्थमंत्री म्हणायचे की मी त्या खात्याचा आउटलेट देऊन टाकलाय, त्या खात्याच्या मंत्र्यांना भेटा, आता मी फार काही करू शकत नाही. आणि मग हे दादा अशा पद्धतीनं कसे काय पैसे देतात, काय जादू आहे, याचं कोडं काय मला उलगडलं नाही. आणि म्हणून मी त्यांचा आदर राखून सांगतो की अशा पद्धतीनं अर्थमंत्री पैसे देत होते, ते कसे काय देऊ शकत होते. अशी अर्थकारणामध्ये किंवा बजेटमध्ये, अर्थसंकल्पामध्ये अशी काय तरतूद अर्थमंत्र्यांनी करून ठेवली होती, ती जर आम्हाला कळली तर फार बरं होईल. अध्यक्ष महोदय, इथं जर आपण बघितलं तर 37,000 आणि एकूण जर आपण बघितलं तर 35,788 कोटी आणि 40 लाख रुपयाच्या पुरवणी मागण्या इथे जेव्हा सभागृहासमोर आल्यात त्यावेळेला जर आपण बघितलं असेल तर एकूण या विधामध्ये 29 विभागांचा सगळा समावेश आहे. पण त्यातल्या 11 विभागांना 30,711 कोटी आणि 74 लाख रुपये हे केवळ 11 विभागांकरता ही पुरवणी मागण्या आपल्या समोर मंजुरी करता आल्यात. अध्यक्ष महोदय, या विषयावर मी फार काही वेळ घेणार नाही. राज्याची आर्थिक घडी ही विस्कटता कामा नये, ती बिघडता कामा नये. राज्याचं आर्थिक धोरण हे शेवटी शिस्तीनंच चाललं पाहिजे, नियमानं चाललं पाहिजे, याकरता म्हणून माझा आग्रह आहे. याच्यापेक्षा मला फार काही कोणावर टीका टिप्पणी करायची नाही. अध्यक्ष महोदय, आज आपण जी चर्चा करणार आहोत ती कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य विकास, सार्वजनिक बांधकाम, उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म या विभागावर आपण चर्चा करणार आहोत. आणि म्हणून मी जनरल बोलल्यानंतर आता मी आपल्या नजरेसमोर आणून देऊ इच्छितो की आपल्याकडे जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, या सार्वजनिक विभागाकरता शासकीय निवासी इमारतींकरता म्हणून आपण 293 कोटी 37 लाख 80 हजार रुपये या ठिकाणी आपण तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी ह्या ज्या नवीन शासकीय इमारती आपण बांधणार आहोत त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांच्याकडे पूर्वीपासून माझी मागणी आहे की आपल्या राज्यामध्ये महिलांच्या उमेद ज्या संघटना आहेत, उमेद संस्थेच्या मार्फत, संघटनेच्या मार्फत किंवा उमेद संस्थेमार्फत आज महिला बचत गट मोठ्या प्रमाणामध्ये गावागावामध्ये कार्यरत आहेत. एका गावामध्ये पहिल्यांदा त्या ठिकाणी ग्रामसंघ तयार होतो आणि मग त्याचा असे ते संघ त्यांचे होत जातात. आणि म्हणून त्या संघांना सुद्धा त्यांनी उत्पादित केलेला, त्यांनी बाजारात आणलेला नाही अध्यक्ष महोदय, त्यांनी उत्पादित केलेला जो माल असतो तयार केलेला, तो माल विकण्याकरता म्हणून ज्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी शासकीय इमारती सरकार बांधेल त्या ठिकाणी एक गाळा त्या उमेद संघटनेच्या महिलांनी स्वतः उत्पादित केलेला माल विक्री करता मोफत ठेवा, अशा पद्धतीची माझी मागणी आहे. आणि ती मागणी सरकारनं त्यावेळेला तत्वता मान्य केली होती. आणि म्हणून ह्या नवीन इमारतीच्या ह्या पुरवणी मागणीच्या निमित्तानं पुन्हा मी सरकारला विनंती करतो की महिलांच्या शेवटी जीवनामध्ये, आणि ह्या उमेद संघटनेची रचना अशी आहे की घराघरातून महिला त्या ठिकाणी त्या उमेद संघटनेला जोडले गेलेले आहेत, त्यांच्या संघाला जोडलेले आहेत, ग्रामसंघाला गेलेले आहेत, विभाग संघाला त्या जोडले गेलेले आहेत. आणि म्हणून त्या महिलांना जर आपण मदत केली, त्यांच्या बाजारपेठ उपलब्ध करून दिली तर त्यांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल होईल. अध्यक्ष महोदय, मी माझ्या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीची सोय केली. त्याचबरोबर आपल्याकडे पंचायत समितीचा जो शेष फंड येतो ते सदस्य आपापल्या भागात विकास कामांकरता वाटून घेतात. मी माझ्या कार्यक्षेत्रामधल्या असलेल्या पंचायत समितीमध्ये एक निर्णय करून टाकलाय की पंचायत समितीचा जो शेष फंड येतो तो शेष फंड हा रस्ते, पाणी, पाखाड्या आणखीन कशा करता न देता तर ह्या उमेद संघटना ज्या आहेत त्या उमेद संघटनांच्या ज्या ठिकाणी वस्तू बनवण्याकरता म्हणून काही त्या ठिकाणी त्यांना जी काही सामुग्री घ्यावी लागते त्याच्या पैशाकरता त्याच्याकरता म्हणून त्यांना मोफत मदत करावी, हे माझ्या मतदारसंघामधल्या पंचायत समितीतून मी हे काम सुरू केलंय. आणि त्या महिलांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मग त्या ठिकाणी कोण आईस्क्रीम बनवत असतील त्याचं साहित्य असेल, कोण त्या ठिकाणी फ्रीज कोणाला लागत असेल,
कोण त्या ठिकाणी आमच्याकडे कोकणामध्ये जेवणाच्या पत्रावळ्या बनवतात, कोण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवतात. त्यांना लागणारी सामुग्री आहे, त्याला लागणारी जी अवजार आहेत, त्याला लागणारी जी मशिनरी आहे ती मोफत द्यावी, अशा प्रकारचा आपण कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि त्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना मदत होते. आणि म्हणून ती इमारतीची जागा वर्दळीच्या ठिकाणी एखादं शासकीय हॉस्पिटल असेल, पीडब्ल्यूचं कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, तहसीलदार कार्यालय असेल, तिथं जर नवीन इमारत झाली तर एक गाळा त्यांच्याकरता राखून ठेवावा. आम्ही आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अध्यक्षतेची सुरुवात केलेली आहे. माझाच मुलगा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना एक नवीन इमारत माननीय दादांनी वन स्ट्रोक मध्ये 58 कोटी रुपये त्याला दिले. तिथं आम्ही महिलांनी उत्पादित केलेला माल विक्री करता स्वतंत्र गाळा त्यांना मोफत देण्याची जागा आम्ही ठेवलेली आहे. अध्यक्ष महोदय, दुसरी जी बाब क्रमांक आहे ती 85 आहे, पान क्रमांक 57 आहे आणि मागणी क्रमांक H3 आहे. त्याच्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांच्या निवासी विद्यार्थी परीक्षेक्षण दुसरी दुरुस्ती करणं आणि त्याच्यामध्ये असं खनिकर्म योजना अंतर्गत शेवटी वाटप करण्याचा विषय सुद्धा त्या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, तिसरी जी बाब क्रमांक आहे ती 87 आहे, पान क्रमांक 59 आहे आणि मागणी क्रमांक 6 आहे. त्याच्यामध्ये 310 कोटी रुपये आपण या ठिकाणी शासकीय कार्यालयाच्या इमारती करता म्हणून तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आणि आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की मी 2009-10 साली पालकमंत्री असताना 310 कोटी रुपये माझ्या मतदारसंघातल्या ग्वाहागर तहसीलदार कार्यालयाकरता म्हणून आपण तरतूद केली. ती रक्कम आपण कलेक्टरच्या खात्यामध्ये सुद्धा जमा करून ठेवले, पण आज तागायत तिथलं बांधकाम काय होऊ शकलेलं नाही. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने ही बाब मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो की त्यावेळेला आनंदीबाई जोशी आपल्या देशातल्या पहिल्या महिला डॉक्टर, या आनंदीबाई जोशींच्या नावानं त्या ठिकाणी इमारत आहे आणि म्हणून तिथं नगरपालिका कार्यालय आहे, समुद्र किनारी कार्यालय आहे आणि म्हणून तिथली सुद्धा बांधकामं होऊन त्या तहसीलदार कचेरीच्या कार्यालयामध्ये मंत्री महोदय पोलीस स्टेशन पासून सगळा कारभार चालावा, याच्याकरता सरकारने त्याच्यामध्ये लक्ष घालावं, अशा प्रकारची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक पान क्रमांक 63, बाब क्रमांक 92, मागणी क्रमांक H7 की तिथं जे लिहिलेलं आहे की राज्यातल्या विविध ठिकाणच्या शासकीय निवासी इमारतीचं बांधकाम तसं अंतर्बाह्य रचना दुरुस्ती. अध्यक्ष महोदय, माझ्या चिपळूण तालुक्यामध्ये, ज्या ठिकाणी मी चिपळूण तालुक्यामध्ये राहतो, तिथली बरेच वर्षापूर्वी बांधलेले एक प्रांत कार्यालय तशी आपली इमारत, त्यांची निवासी इमारत म्हणजे प्रांत तहसीलदार अशा शासकीय लोकांकरता एक निवासी इमारत आपण त्या काळामध्ये बांधलेली होती. पण 2005 आणि 2007चा जो महापूर झाला चिपळूणमध्ये, त्या महापुरामध्ये ती इमारत पाण्याखाली गेली. आज तिथल्या असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना राहण्याकरता कुठल्याही प्रकारची सोय नाही आणि म्हणून इथं सुद्धा सरकारनं ही जी पुरवणी मागणी आणलेली आहे त्या पुरवणी मागणीच्या निमित्तानं मी विनंती करतो की तिथला सुद्धा विचार करावा. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 93, पान क्रमांक 64, मागणी क्रमांक 7 इथं लिहिलेलं आहे राज्यातल्या विविध ठिकाणच्या न्यायाधीश व न्यायिक या ठिकाणी अधिकारी यांच्या निवासाचं बांधकाम. अध्यक्ष महोदय, आपण न्यायालयावर बऱ्यापैकी खर्च करतो, न्याय व्यवस्थेवर बऱ्यापैकी खर्च करतो, परंतु आजही न्याय मिळण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया दिवसागणिक लांबत चाललेली आहे. ही प्रक्रिया वेळेवर लोकांपूर्ण होत नाही. आपण सगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा केल्या, आपण तिथं महिलांची न्यायालय उभी केली, आपण दिवसारात्रीची न्यायालय उभी केली, आपण तिथं वेगवेगळ्या प्रकारची न्यायालय उभी केली, पण आजही जो न्याय वेळेवर मिळाला पाहिजे तो मिळत नाही. तो जर मिळाला तर निश्चितपणे या ठिकाणी फार बरं होईल. अध्यक्ष महोदय, राज्य बाब क्रमांक 94, पान क्रमांक 65 विषय आहे राज्यातील राज्य महामार्गाच्या सुरू असलेल्या बांधकामाच्या आस्थापनासाठी खर्च 500 कोटी रुपये. अध्यक्ष महोदय, आपण हे महामार्गाच्या जी आस्थापना आहे म्हणजे जो कर्मचारी वर्ग आहे त्यांच्या खर्चाकरता म्हणून राज्य सरकार पुरवणी मागण्याच्या माध्यमातून 500 कोटी रुपये खर्च करते. अध्यक्ष महोदय, ज्या मी कोकणातून येतो त्या कोकणाला पूर्णपणे फक्त आणि फक्त एकच महामार्ग आहे, एकच महामार्ग आहे ज्याला मुंबई गोवा महामार्ग म्हणतात. त्याचा नंबर आहे 66, महामार्ग नंबर 66. पूर्वी 17 होता, आता 66 झाला. अध्यक्ष महोदय, आपण देखील ऐकलं असाल, पुरा देश ऐकतोय, राज्य ऐकतोय की या राज्यामधला आणि या देशामधला सगळ्यात रखडलेला जर महामार्ग कोणता असेल तर तो माझा मुंबई गोवा महामार्ग आहे.
किती वर्ष रखडावा? 2011 साली या महामार्गाच्या कामाला सुरुवात झाली. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सर्वांनीच त्या संदर्भामध्ये अनेक वेळा चर्चा केली. त्या वेळच्या मंत्र्यांनी या सभागृहामध्ये आश्वासनं दिली. प्रत्येक मंत्र्याचं आश्वासन एक ठरलेलं आहे की येत्या मार्च महिन्यामध्ये हा रस्ता, आपला डिसेंबर महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण होईल. 2011 पासून आज 2024चा डिसेंबर संपत आला. अध्यक्ष महोदय, आजही सांगता येणार नाही हा रस्ता कधी पूर्ण होईल, हे सांगता येत नाही. अध्यक्ष महोदय, हा महामार्ग केवळ 1-2 जिल्हे जोडणारा नाहीये, तर हा महामार्ग 2 राज्य जोडणारा महामार्ग आहे. एक महाराष्ट्र आणि दुसरं गोवा. वास्तविक हा महामार्ग प्राधान्यानं व्हायला पाहिजे होता, पण आमच्या गडकरी साहेबांचा आमच्यावर काय राग आहे मला माहित नाही. मी सुद्धा त्यांना अनेक वेळा भेटलो. ते सुद्धा सभागृहामध्ये नेहमी त्यांचं मी भाषण ऐकलं की मी या रस्त्याबद्दल अनेकांच्या शिव्या खाल्ल्या. या रस्त्याबद्दल आम्ही एक पुस्तक लिहिलं तर काय पुस्तक लिहून होईल. अरे काय झालं, कशा करता झालं, कुठे अडचण आली, कुणी अडवलं, का अडवलं, कशा करता अडवलं, काय तुम्हाला आमच्याकडून मदत काय हवी, आम्ही काय केलं पाहिजे, हे कधीतरी येऊन तुम्ही आमच्या समोर सांगा. मी त्यांना अनेक वेळा विनंती केली की बाबा गडकरी साहेब, त्यांच्याने माझे अत्यंत जिव्हाळ्याचे घरगुती संबंध आहेत. मी त्यांना अनेक वेळा म्हणालो, साहेब तुम्ही पनवेलला उतरा आणि पनवेलवरून आपण एक व्हॅनिटी कार करू आणि व्हॅनिटी कार करून तुम्ही फक्त चिपळूणपर्यंत माझ्या बरोबर चला. तुम्हाला अधिकारी काय सांगतात ते आम्ही काय या ठिकाणी ओरडतो, आम्ही काय या ठिकाणी तळमळतोय का, वस्तुस्थिती रस्त्याची त्या काय आहे ती एकदा कधीतरी बघा. अध्यक्ष महोदय, हा मुंबई महामार्ग, त्यानंतर हा समृद्धी महामार्ग झाला, बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग झाला, त्याच्यानंतर हा दुसरा ग्रीन कोस्टल वे त्या ठिकाणी होतोय. अध्यक्ष महोदय, हा महामार्ग म्हणजे काय आहे? अध्यक्ष महोदय, हा रस्ता नवीन नाहीये. लोकांना असं वाटतं की मुंबई गोवा महामार्ग हा नवीन होतोय आणि म्हणून त्याला वेळ होतोय. अध्यक्ष महोदय, हा रस्ता जो एक्झिस्टिंग रस्ता आहे, जो आता अस्तित्वात असलेला रस्ता आहे, ह्या रस्त्याचं फक्त रुंदीकरण आहे, फक्त रुंदीकरण आहे. हा रस्ता नवीन नाहीये. याच्यामध्ये नवीन फक्त एकच आहे, ते म्हणजे कशेडी घाटामध्ये एक बोगदा नवीन काढलेला आहे. एक त्या ठिकाणी माणगावला शहराच्या बाहेरून डायव्हर्शन काढायचं काम करायचं आहे आणि दुसरा इंदापूर शहराच्या बाहेरून एक डायव्हर्शन काढायचं आहे. अध्यक्ष महोदय, आज तागायत फक्त बोगदा एक मार्गी चालू झाला, परंतु तो काही रस्ता दुसऱ्या बाजूने चालू झाला नाही. इंदापूरचा बायपास रोड झाला नाही, माणगावचा झाला नाही, फक्त वडखळचा झाला आणि म्हणून याकडे सुद्धा सरकारनं लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, राज्यातील प्रमुख जिल्हा मार्ग याच्याकरता 500 कोटी रुपये आपण ठेवलेले आहेत. आता आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण ऐकलं, खूप आनंद वाटला, खूप आनंद वाटला. त्यांनी एक काव्य केलं, त्या काव्यामध्ये एक त्यांनी शब्द वापरला की आता स्थगिती नाही. ते कुठल्या अर्थानं बोलले ते मला चांगलं माहिती आहे, पण मी त्यांचा अर्थ सकारात्मक घेतो. मला माहित आहे की एकनाथराव शिंदेनी आम्ही ते पलीकडे गेल्यानंतर सरकार झाल्यानंतर आम्ही जे उद्धव साहेबांबरोबर राहिलो, जे पवार साहेबांबरोबर आमदार राहिले, जे काँग्रेस बरोबर राहिले, त्यांच्या सगळ्यांच्या कामाला स्थगिती दिली, सगळ्यांच्या कामाला स्थगिती दिली. अध्यक्ष महोदय, असं पहिल्यांदा घडलं. माननीय मुख्यमंत्र्यांच्या हे कारकिर्दीत घडणार नाही असा माझा आशावाद आता वाढायला लागलाय. मी त्यांना आता हळूच विचारलं की आम्हाला देखील निधी देणार का, ते म्हणाले देणार. माझी खात्री आहे ते देतील, खात्री आहे. मी उगाच काय कोणाला चढवत नाही, पण अध्यक्ष महोदय, देशाच्या इतिहासामध्ये, राज्याच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदा घडलं की विरोधी पक्षाचे निवडून आलेल्या सदस्यांना 2.5 वर्षामध्ये विकासाकरता एकही रुपया दिला गेला नाही. अध्यक्ष महोदय, एकही रुपया बजेटमध्ये आमच्या कामांना एकही रुपया आम्हाला दिला गेला नाही. आज सप्लिमेंटरी बजेट इथं आलेल्या 500 कोटी करता. आता तरी तुम्ही आमच्या मतदारसंघातल्या जनतेचा विचार करा, कारण ते आमची वैयक्तिक कामं नाहीत आणि म्हणून त्याचा विचार करावा, अशा प्रकारची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, नाबार्ड कर्ज सहाय्य योजनेतून 250 कोटी पुलांच्या कामाकरता दिलेले आहेत. पूर्वी नाबार्डच्या पुलांची कामं ही त्यावेळेला सर्कलला द्यायची असली. आपणही 5-6 वेळा निवडून आला, आम्हीही निवडून आलो. सर्कलकडे पहिल्यांदा पैसे यायचे आणि सर्कल वाईज त्याची विभागणी व्हायची, परंतु आता कामवाईज विभागणी होते आणि म्हणून त्याच्यामध्ये देखील आमच्या लोकांचा विचार व्हावा, अशा प्रकारची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, इथं 27,50,00,000 रुपये आपण मुख्यमंत्री बळीराज वीज सवलत योजनेकरता केलेला आहे. अध्यक्ष महोदय, याचा आम्हाला फायदा होत नाही, याच्यामध्ये सरकारचा दोष नाही, पण आम्ही कोकणातले लोक एकही पैसा कोणाचंही सरकारी देणं कुठलंही आम्ही थकवतच नाही. वीज बिल थकवत नाही, सरकारची पाणीपट्टी, घरपट्टी, सरकारी कर, काय जो महसूल असेल यातला एकही रुपया आम्ही कधी थकवत नाही आणि म्हणून आम्हाला याचा फायदा तसा होत नाही.
आम्ही कर्ज सुद्धा काढत नाही, आम्ही थकवत नाही, परंतु सरकारनं या संदर्भात कोकणामध्ये काहीतरी वेगळा विचार, पूर्वीचं जेव्हा फेडरेशन आपला सेपरेशन केलं होतं त्यावेळेस तसा फायदा झाला तसा करावा अशा प्रकारची विनंती करतो. राज्यातील यंत्रमाग खरेदी करता 300 कोटी रुपये दिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मी माझ्या कारकिर्दीमध्ये 2014ला माझ्या मतदारसंघामध्ये एक वस्त्रोद्योग कारखाना मंजूर करून घेतला होता, एक फूड पार्क मंजूर करून घेतलं होतं, एक त्या ठिकाणी टेक्सटाईल पार्क मंजूर करून घेतलं होतं आणि एक लॉजिस्टिक हब करून घेतलं होतं की ज्याच्यामध्ये रासायनिक कारखाना नाही. नुकतंच महाराष्ट्र सरकारनं त्या ठिकाणी आमची MIDC रद्द केलेली आहे. आत्ता निवडणुकीमध्ये ती घोषणा केलेली आहे. माझी विनंती आहे सरकारला की शेवटी लोकांना जर रोजगार द्यायचा असेल तर आता लोकांना शेती करत नाहीत आणि म्हणून रोजगार साधन म्हणून ती MIDC पुन्हा एकदा त्या ठिकाणी उभी करा अशा प्रकारची विनंती करतो. लोटे MIDC माझ्या भागामध्ये आहे, तिथं प्रदूषित पाण्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय मासेमारी होते, खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना त्रास होतो. सातत्यानं मासेमारीच्या संकटाला आम्हा लोकांना सामोरं जावं लागतं आणि मासेमारी झाल्यानंतर लोकांच्या रोषाला देखील आम्हाला सामोरं जावं लागतं, लोकांच्या रागाला आम्हाला बळी पडावं लागतं. खरं तर या MIDC मध्ये आमचा काडीचा संबंध नाही. माझ्यासारखा माणूस त्या भागामध्ये आज 15-17 वर्ष आमदार आहे, पण चुकून सुद्धा त्या MIDC मध्ये कधी जात नाही. पण त्यांच्या त्रासामुळं लोकांच्या शिव्या मात्र आम्हाला खाव्या लागतात आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपण विचार करावा. पण त्याचबरोबर एकत्रित प्रोत्साहन योजना आपण या ठिकाणी MIDC करता आणलेली आहे. आमची MIDC जरी प्रदूषित पाण्यामुळे लोकांना त्रास होत असला तरी ती MIDC डोंगरी भागामध्ये आहे आणि म्हणून डोंगरी भागामध्ये असलेली MIDC, मागास भागामध्ये असलेली MIDC त्याला विशेष प्रोत्साहन द्यावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. दुसरा मुद्दा आहे तो आपण दुग्ध विकास, पान नंबर 33 त्या ठिकाणी बाब क्रमांक 49. अध्यक्ष महोदय, राज्यातील सहकारी दूध संघ आणि खाजगी दूध प्रकल्पांना पुरवठा करण्याकरता दूध शेतकऱ्यांना अनुदानाकरता आपण या ठिकाणी 758 कोटी आणि 798 आणि 96 हजार कोटी रुपये ही तरतूद केली आहे. सहकारी आणि खाजगी या अजूनपर्यंत आपण सहकारी तत्वावर चालणाऱ्या दूध सोसायट्यांनाच मदत करत होतो, पण आता खाजगी दूध उत्पादकांना का दिली मदत करतोय आपण, याचं डेफिनेशन क्लिअर होणं गरजेचं आहे. नक्की कोणाला खाजगी म्हणजे नक्की कोण? शेतकरी, जो शेतकरी स्वतः खाजगी दूध तयार करतो, जो शेतकरी स्वतः दूध उत्पादन करून विकतो त्याला देणार की खाजगी डेअरीला देणार, हा सुद्धा विषय केला पाहिजे. आणि जर तशा पद्धतीने असाल तर आमच्या कोकणामध्ये दूध उत्पादनाकरता, कारण कालच्याच आम्ही यांच्या माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये मी बघितलं की मराठवाड्यातलं आणि विदर्भातलं दूध उत्पादन वाढावं म्हणून खास तरतूद करण्याची घोषणा सरकारने केलेली आहे. माझा कोकण सुद्धा पूर्णपणे मागास आहे, पण त्या ठिकाणी वाशिष्ठी दूध डेअरी नावाची एक डेअरी या गेल्या अनेक वर्षांच्या स्वप्नानंतर, अनेकांच्या अनेक प्रयत्नानंतर एक यशस्वी डेअरी उभी राहते असं वाटायला लागलंय. यशस्वी डेअरी आजपर्यंत आमच्याकडे हा प्रकल्प असे अनेकांनी प्रयत्न केले पण काही होऊ शकले नाहीत आणि मग त्या डेअरीला देखील खाजगी डेअरी म्हणून जर मदत करणार असाल तर आम्हाला निश्चितपणे आनंद वाटेल. अध्यक्ष महोदय, सागरी मासेमारी नियमन योजनेअंतर्गत सुरक्षा रक्षा. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांनी भाषण करत असताना त्यांनी वाढवण बंदराबद्दल बोलले. सागरी महामार्ग, सागरी मासेमारी नियमन योजनेअंतर्गत हा सागर संपूर्णपणे कोकणाच्याच बाजूला आहे. 720 किलोमीटरचा जो सागर किनारा आहे तो फक्त आणि फक्त कोकणाकरता अध्यक्ष महोदय. पण या ठिकाणी मारी करणाऱ्या माणसांना, मासेमारी करणाऱ्या उद्योजकांना, व्यावसायिकांना, छोटे छोटे मासे करणाऱ्या लोकांना ज्या पद्धतीनं सरकारी योजनांचा लाभ मिळायला पाहिजे होता तो काही लाभ मिळू शकलेला नाही. याचं कारण असं आम्ही पहिल्यांदाच सांगतो की कोकणातले लोक कुठल्याच विषयामध्ये कर्जच काढत नाही. सरकारी योजनांचा लाभ घेणं, त्याचं मिळणारं अनुदान घेणं, त्याच्यापासून मिळणारी सबसिडी घेणं किंवा ते कर्ज बुडवणं हा नाही. कारण कर्जच जर घ्यायचं नाही तर बुडवायचा प्रश्न येत नाही आणि म्हणून कर्जाचं रिशेड्युलिंग हे सरकारने केलं तरी कोकणातले लोक जर कर्जच घेत नाही तर सरकार तरी रिशेड्युलिंग काय करणार. पण त्याच वेळेला कोकणानं सरकारनं सांगितलंय की आम्ही काजू उत्पादकांना 10 रुपये अनुदान देणार आहोत. हे राज्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये होतं. माझं परवाच्या भाषण झालं नाही, पण चांगले 2-3 मुद्दे मी मांडतोय आपल्या मतीनं. आणि म्हणून कोकणाचं सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही कापूस एकाधिकार खरेदी करता त्याच पद्धतीनं कोकणामध्ये सुद्धा काजू बी खरेदी केंद्र जर तयार केली तर कोकणातल्या लोकांना निश्चितपणे फायदा होईल
आंबा खरेदी केंद्रे जर तयार केलीत तर कोकणातला फायदा होईल. अध्यक्ष महोदय, MIDC बद्दल काही चांगले मुद्दे माझे निर्णय आदित्यजी ठाकरे यांनी मला सुचवले होते, पण मला माहित आहे की त्याचा अभ्यास मोठा आहे. मला माहित आहे की त्यांनी खूप त्याच्यावर चांगला अभ्यास केलेला आहे आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की मी मांडण्यापेक्षा तुम्हीच त्या विषयामध्ये मांडा, म्हणून त्या विषयामध्ये मी अधिकचं मांडत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आर्थिक शिस्त राहिली पाहिजे. आर्थिक शिस्त बिघडता कामा नये, आर्थिक घडी विस्कटता कामा नये, आर्थिक नियोजन कोसळता कामा नये आणि हे राज्य कर्जबाजारी होता कामा नये. कारण आज राज्याच्या डोक्यावर जवळजवळ 7.5-7.5 लाख कोटी कर्ज झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यामध्ये अशा पद्धतीनं 5 ते 10% फक्त एकूण बजेटच्या आपण कर्ज आणू शकतो किंवा पुरवणी मागण्या, कर्ज नाही पुरवणी मागण्या आणू शकतो. आज 2 पुरवणी मागण्या ह्या जवळजवळ एकूण अर्थसंकल्पाच्या 20% गेलाय. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की काही आर्थिक शिस्त तुम्ही आणा. ही आर्थिक शिस्त आणण्याकरता आमचं जे काही सहकार्य लागेल ते आम्ही जरूर करू. सवंग लोकप्रियतेपासून आता आपल्याला बाजूला राहायला हवं. राज्याचा आर्थिक गाडा शिस्तीत चालला पाहिजे. याच्याकरता कधी कधी कठोर भूमिका तुम्ही घ्या. ती जर कठोर भूमिका घेतलीत तर निश्चितपणे आम्ही तुम्हाला सहकार्य करू. पण तूर्त ह्या ज्या पुरवणी मागण्या आलेल्या आहेत ह्या व्यवहार्य नसल्यामुळे त्याला विरोध करतो. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुमित वानखेडे. श्री बाबूराव कदम कोळीकर. अध्यक्ष महोदय, सन 2024-2025च्या पुरवणी मागणीवर चर्चा करण्यासाठी मी उभा असून मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी अत्यंत आपले आभारी आहे. मी कृषी विषयावर चर्चा करण्यासाठी पान क्रमांक 28, बाब क्रमांक 40 यावर माझे मत मांडणार आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची खूप जे आपण पारंपरिक पिकं घेतो, उदाहरणार्थ नवी जरी आली असेल तर BT1-2 आपल्या भारतामध्ये चालू आहे, परंतु बाहेर देशात इस्रायलमध्ये बघितलं तर आपण BT7 पर्यंत गेलेला आहे. त्याच्यामुळे आपली जे उत्पन्नाची क्षमता आहे वारंवार पिकं घेऊन अध्यक्ष महोदय ते कमी होत चाललेली आहे. याच्यासाठी शेतीच्या उत्पादन खर्च वाढलेला आहे, परंतु नवीन नवीन वाण येणं आपल्या इथं खूप गरजेचं आहे. याच्यासाठी BT7 बाहेर देशात जी चालू आहे त्याची सुद्धा मागणी करा. त्याचबरोबर सोयाबीन किंवा हे चणा आपण हरभरा म्हणतो, वारंवार तेच पीक घेऊन जमिनी नापीक व्हायलेल्या आहेत आणि आवरेजचं प्रमाण सुद्धा कमी झालेलं आहे. याच्यावर दुसऱ्या पिकाची जर बदल केली आणि असे नवीन वाण आले तर आपलं उत्पादन. त्याचबरोबर मला दुसरा शेतीशी निगडित असलेला विषय या ठिकाणी मी मांडू इच्छितो. माझ्या हदगाव विधानसभेमध्ये, हदगाव आणि हिमायतनगर विधानसभेमध्ये अतिशय जे पीक विमा कंपन्या आहेत त्रास देत आहेत. आज मी 2020ला सुद्धा रास्ता रोको केलं, 2022ला उपोषण केले, PIL दाखल केले. त्याचबरोबर इंडिव्हिज्युअल आम्ही कोर्टात गेलो, परंतु जे माजूर पीक विमा कंपन्या आहेत कोणाचं आज महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट जे पर्सेंटेज पीक विमा कंपनीकडे भरतो तेवढं जरी आपल्या लोकांना शेतकऱ्याला डायरेक्ट दिलं तर त्याच्यापेक्षा जास्त होते. मी आपल्याला उदाहरण देऊ इच्छितो की एका 2 सख्खे भाऊ, एक सर्वे नंबर, एक गट नंबर, एका जणाला 20,000 रुपये देतात आणि एका जणाला 2,000 रुपये तुटपुंजी देतात. म्हणून माझी विनंती आहे, बीड पॅटर्नच्या धर्तीवर बीड पॅटर्नला जे लागू केला 25%, ज्यावेळेस अतिवृष्टी होते या कंपन्यावर वाच ठेवण्यासाठी 25% ॲग्रीम हे जिल्हाधिकारी आहेत. हे कंपनी कुणाच्याही कक्षेत येत नाही ना, याच्याकडे कंपनीकडे कुठलाही मॅन पॉवर नाही, टेक्निकल लोक नाहीत. 200-500 रुपये मजुरी देऊन बाजूच्या तालुक्यातले ज्यावेळेस आपली अतिवृष्टी होते, पूर्ण पिकं नष्ट होतात, बाजूच्या तालुक्यातले लोक आमच्याकडे पाठवतात आणि अधिकारी हो म्हणून गावातल्या लोकांकडून पैसे उकळण्याचं काम केलं. ज्यांनी पैसे दिले त्यांचंच फक्त नाव टाकून त्यांचेच ते पीक विमा मंजूर होते. म्हणून यांना जर आपल्याला वटणीवर आणायचं असलं, ह्या कंपन्यांचा माज उतरायचा असेल तर 25%वरून 50% जिल्हाधिकारीच्या कक्षेत यांना घेतलं पाहिजे.
आणि प्रत्येक ग्रामपंचायतला पीक विमा कंपनीनं जे आपल्याला मंजूर होते पैसे त्याची यादी लावली पाहिजे. ना जिल्हा कृषी अधिकाऱ्याच्या कक्षेत आहे, ना तालुका कृषी अधिकाऱ्याच्या, ना जिल्हा अधिकाऱ्याच्या, ना कुणाच्याच अधिकारात ह्या कंपन्या नाहीत. या कंपन्यावर कुणाची वाच नाही. मला अध्यक्ष महोदयाला आणि सभागृहाला विनंती करायची की हजारो कोटी रुपये महाराष्ट्र शासन, केंद्र सरकार आपण यांचे 10% जे काय प्रमाण आहे कंपन्याकडे भरतो, तेवढा जर पैसा डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात दिलात कितीतरी पट जास्त होईल. हे कोणाच्या जीवावर चालतात कंपन्या, या कंपन्याला. आणि परत एकदा विनंती करतो की 25%हून 50% जर जिल्हाधिकाऱ्याला देईल. मागच्या वर्षी सुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडून, नांदेड जिल्हाधिकाऱ्याकडून 25% रक्कम मंजूर करून घेतली, शेतकऱ्याला वाटप झाला. पण 75% जी रक्कम राहते ती आतापर्यंत या कंपन्यांना दिलेली नाही. म्हणजे ह्या कंपन्यांसाठी 25%वरून 50% अत्यंत, मला वाटतं आमच्या जिल्ह्यातच, माझ्या विधानसभेपुरता हा विषय नसून संपूर्ण महाराष्ट्राचा सुद्धा विषय असू शकते. म्हणून कृपया मला अध्यक्ष महोदयाला विनंती करायची की 50%वर ॲग्रीम जिल्हाधिकाऱ्याच्या देऊन ज्यावेळेस अतिवृष्टी होईल त्यावेळेस तात्काळ शेतकऱ्याला मदत जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत दिल्या जाते. म्हणून 50% पर्यंत मर्यादा वाढाव, म्हणजे ऑटोमॅटिक 50% कंपनीच्या ताब्यात आणि 50% जिल्हाधिकाऱ्याच्या ताब्यात. हे जर एवढं झालं तर शेतकऱ्याच्या खरं पीक विम्याचा लाभ होईल. आणि श्रीमती सरोज अहिरे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, लातूर जिल्ह्यामध्ये भूकंपग्रस्त भागामध्ये औसा तालुक्यामध्ये शास्तूर वगैरे या परिसरामध्ये भूगर्भातून मोठा आवाज आल्याची माहिती आपल्यापर्यंत आता इथं प्राप्त होते आहे. त्यामुळं आपल्या माध्यमातून शासनाला ही विनंती आहे की याची तातडीनं माहिती घेऊन, नागरिकांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि म्हणून ही जी काही बातमी इथं आली आहे, काही क्षणापूर्वी तो आवाज आलाय असं कळतंय. त्यामुळे आपल्या माध्यमातून आपण शासनाला या सूचना कराव्यात, की याची माहिती घेऊन उपाययोजना कराव्यात. सन्मान्य अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांवरील चर्चेमध्ये मी माझा सहभाग नोंदवत आहे. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 37, पृष्ठ क्रमांक 27. आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने द्राक्ष असेल, डाळिंब असेल, ही जी फळांची पिके आहेत ती घेतली जातात. मात्र अध्यक्ष महोदय, नैसर्गिक संकट असेल, दलाली असेल, व्यापाऱ्यांकडून होणारी फसवणूक असेल, त्याचप्रमाणे कीटकनाशके, रासायनिक खते यांची वाढलेली दर, यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी हा अगदी मेटाकुटीला आलेला आहे, संकटात सापडलेला आहे. आणि त्यामुळे खूप मोठा कर्जबाजारीपणा हा द्राक्ष बागायतदारांमध्ये निर्माण झालेला आहे. माझा द्राक्ष बागायतदार असेल, डाळिंबाचं फळबाग घेणारा शेतकरी असेल, हा कर्जाच्या ओझ्यामध्ये डुबत चाललेला आहे. गेल्या वर्षभरामध्ये जवळपास 50 ते 60 हजार एकरावरील द्राक्षबाग ही शेतकऱ्यांनी तोडलेली आहे. आणि द्राक्ष शेतीवर आपल्याला जर द्राक्ष शेती आता वाचवायची असेल तर मला असं वाटतं की राज्य शासनाने कीटकनाशके असतील, त्याचबरोबर खतं असतील, शेतकी जी काही उपकरणे आहेत, अवजारे आहेत, त्याचप्रमाणे कीटकनाशक व रासायनिक खतांवरील GST ही रद्द केली गेली पाहिजे. आणि तशी मागणी राज्य सरकारने केंद्र शासनाकडे केली पाहिजे, कारण तो अधिकार संपूर्णतः केंद्र शासनाचा आहे. आणि केंद्र शासनाकडे पाठपुरावा करून शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा या GST माफीच्या माध्यमातून मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, द्राक्ष निर्यातीसाठी प्रोत्साहन दिले पाहिजे. आणि आपण बघितलं तर बांगलादेशामध्ये किलोला जवळपास 100 रुपये आयात शुल्क हा घेतला जातो आहे. हा
हिरवी जी द्राक्ष आहेत त्या किलोला 100 रुपये, तर रंगीत द्राक्षांना 106 रुपये असा आयात शुल्क लावले जात आहे. त्यामुळे भारतातून बांगलादेशाची द्राक्ष निर्यात कमी झालेली आहे. तसेच सुएझ कालव्यातून द्राक्ष निर्यात थांबवल्यामुळे अन्य मार्गाने युरोपला द्राक्ष जात आहेत. या द्राक्ष निर्यातीला प्रति किलो 20 ते 25 रुपयांचा खर्च निर्यातदारांनी शेतकऱ्यांवर लादला आहे आणि याचा फटका हा द्राक्ष निर्यातीवर मोठ्या प्रमाणात होत आहे. अध्यक्ष महोदय, जी काही क्रॉप कव्हर योजना ही राज्य सरकारने राबवलेली आहे त्याला मागेल त्याला क्रॉप कव्हर देण्यात यावे आणि त्यावर शासनाने सबसिडी देखील द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना द्यावी अशी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करते. नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात द्राक्ष बागा असतील, शेतमालाचं नुकसान झालेलं आहे आणि बऱ्यापैकी पंचनामे तसे झालेले आहेत. मी सरकारला विनंती करते की तत्काळ त्या पंचनाम्यांचा अहवाल मागून घेऊन जो काही नुकसान शेतकरी बांधवांचं झालेलं आहे त्याची त्वरित नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना द्यावी. त्याचप्रमाणे आपण आज ऊर्जेचा विषय घेत आहोत, परंतु विषय बाब जरी वेगळी असतील तरी पण मी संलग्न सगळ्या विषय घेते आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या आधी खूप मोठ्या प्रमाणात लोड शेडिंग सुरू होतं आणि माननीय अजितदादा जेव्हा सभेच्या माध्यमातून आले त्यांनी त्वरित अधिकाऱ्यांना आदेश केला आणि लोड शेडिंग हे त्या काळामध्ये थांबलं होतं. पण एकीकडे आपण खूप मोठ्या प्रमाणात वीज बिल माफी देऊन शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा दिलेला आहे आणि त्याचं रूपांतर हे मतांच्या रूपाने महायुतीच्या सरकारच्या पाठीमागे भक्कमपणे शेतकरी बांधवांनी दिलेला आहे. आणि परंतु जशी निवडणूक पार पडली आहे पुन्हा एकदा लोड शेडिंगचा जो काही प्रश्न आहे तो मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे आणि शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे. जर 8 तासांचं शेड्यूल जर असेल लाईट देण्याचं, त्याच्यामध्ये कमीत कमी 6 तासाचं लोड शेडिंग आहे, तर 2 तासांमध्ये शेतकऱ्यांनी करायचं काय? त्यातल्या त्यात काही शेड्यूल जर असा दिलेला आहे की तो रात्री 8 वाजेपासून सकाळपर्यंत आहे, रात्री 9 वाजेपासून पहाटेपर्यंत लाईट दिली जाते. प्रचंड थंडी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि शेतकऱ्यांनी थंडी वाऱ्यामध्ये, बिबट्यांच्या भीतीमध्ये, विंचू काट्याच्या भीतीमध्ये कसं काय शेतीला पाणी द्यायचं आणि कसं काय तो शेती जोपासायची हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण झालेला आहे. माझी सर्व मंत्रिमंडळाला, माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की कृपया त्वरित आपण या जे काही अधिकारी आहेत त्यांना त्वरित आदेशित करावं आणि त्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, लाडक्या बहिणींवर एवढा अन्याय करू नका. आम्ही लाडक्या बहिणी आहोत सदनामध्ये आणि जर आमच्यावरच असा अन्याय असेल, अध्यक्ष महोदय, लोड शेडिंगचा त्वरित निर्णय अधिकाऱ्यांना आदेशित करून माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, मी दादांनाही परत एकदा विनंती करते आपल्या माध्यमातून की लोड शेडिंगचा हा त्रास त्वरित कुठेतरी बंद करावा आणि माझ्या शेतकरी राजाला दिलासा द्यावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्हा हा कांदा उत्पादनामध्ये सुद्धा अग्रेसर आहे आणि कांद्याचा जर आपण बघितलं तर 20% जी काही आपल्याला एक्सपोर्टचा जो काही खर्च होता ती 20% त्याच्यामध्ये सवलत दिली गेली होती. परंतु आता पुन्हा कांद्याचे भाव हे प्रचंड मोठ्या प्रमाणात गडबडले आहेत आणि त्या गडगडलेल्या सर्व भावामध्ये माझ्या शेतकरी राजाला पुन्हा एकदा कांदा हा रडू देतो आहे आणि ते रडू आपल्या सर्वांना रडण्याच्या आधी, कारण कांद्याने चांगल्यांना आपल्याला रडवलं. लोकसभेला आमच्या नाशिक जिल्ह्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जो काही निर्णय घेतला त्याच्यामध्ये मोठा फटका आपल्याला बसलेला आहे. तो फटका पुढे बसू नये. ते कांद्याचे जे अश्रू आहेत ते त्वरित पुसावे आणि जी काही एक्सपोर्ट ड्युटी आहे ती त्वरित केंद्र शासनाच्या मार्फत कमी करावी अशी माझी राज्य शासनाला विनंती आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, एक शेवटचा मुद्दा राहिलेला आहे, माझी विनंती आहे. सोयाबीनच्या बाबतीमध्ये जो काही दर आज राज्य शासनाने दिलेला आहे तो दर वाढवून कमीत कमी 7,000 हा दर व्हावा
एवढी मी शेतकऱ्यांच्या वतीने राज्य सरकारला विनंती करते। त्याचबरोबर खरेदी विक्री केंद्र ही वाढवली गेली पाहिजे, जेणेकरून ज्या काही मर्यादा शेतकऱ्यांना येत आहेत त्या मर्यादा उठवण्याच्या आज गरज आहे काळाची आणि सोयाबीनलाही चांगला दर देऊन चांगल्या दराने खरेदी जर केली तर शेतकऱ्याला तेवढीच आपल्याला मदत होणार आहे। एवढंच मला बोलायचं होतं। आपण मला संधी दिली त्याबद्दल आपले आभार व्यक्त करते। धन्यवाद। सुमित वानखेडे। धन्यवाद अध्यक्ष महोदय। कृषी पशुसंवर्धन विभागाच्या मागण्यांवर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे। बाब क्रमांक 37 पान नंबर 27 या संदर्भात माझी मागणी आहे की आमच्या आर्वी मतदारसंघामध्ये आर्वी तालुका असेल, आष्टी तालुका असेल, कारंजा तालुका असेल, मोठ्या प्रमाणात संत्रा आणि मोसंबीचे उत्पादक शेतकरी आहे आणि या वर्षी झालेल्या कमी पावसामुळे शेतकऱ्यांच्या संत्र्याच्या उत्पादनावर फरक पडलेला आहे आणि हा जो फळ उत्पादक शेतकरी आहे मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे आणि या जून आणि जुलै महिन्यामध्ये कमी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची उत्पादकता घटलेली आहे आणि फळपीक हवामान आधारित फळपीक विमा जी योजना आहे त्यामध्ये या शेतकऱ्यांना पहिला पीक विम्याचा ट्रिगर लागू होत आहे। त्या संदर्भात नुकसान भरपाई संदर्भात शेतकऱ्यांची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी या पुरवणी मागण्याच्या निमित्ताने मी आपल्याकडे लक्ष वेधू इच्छितो। फळ पीक विमा योजना असेल, पीक विमा योजना असेल, एकंदरीत शेतकऱ्यांचा खूप मोठा आधार हा विमा योजना आहे, परंतु खाली फील्डवर जेव्हा याचं इम्प्लिमेंटेशन होतं तेव्हा आपल्याला लक्षात येतं की शेतकऱ्यांना सर्वे करणाऱ्या कंपन्या असतील, पीक विमाच्या ज्या कंपन्या असतील त्यातनं मोठ्या प्रमाणात त्रास होतोय। या पंचनामे नीट होत नाही आहेत, त्या कंपन्यांच्या अधिकाऱ्यांची नीट कोऑर्डिनेशन नाही आहे, शेतकऱ्यांना मदत होत नाही आहे। या समस्या कुठेतरी सॉल्व्ह झाल्या पाहिजे यासाठी मी आपल्याला विनंती करतो। या ठिकाणी प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनाचे अनेक लाभार्थी असे आहेत की ज्यांना सन्मान योजना मिळत नाही आहे आणि त्यामुळे ते अनेक ठिकाणी तहसील ऑफिसमध्ये असेल, एसडीओ ऑफिसमध्ये चक्रा मारतात, परंतु त्यांना नीट उत्तर देणारा कुणी अधिकारी सापडत नाही आहे। संपूर्ण सिस्टीम ही IT बेस आहे आणि त्याबद्दल फील्डवरच्या अधिकाऱ्यांना काही माहिती नाहीये। वरून तुमचे पैसे आले नाहीत असं एक उत्तर नेहमी अधिकाऱ्यांचं तयार असतं। आपल्या माध्यमातून मला शासनाला ही मागणी मागायची आहे की प्रत्येक तालुका स्तरावर प्रधानमंत्री कृषी सन्मान योजना असेल, फळपीक विमाची योजना असेल, एक नोडल अधिकारी द्यायला हवा आणि त्या दृष्टीने हे अधिकाऱ्यांना त्या जबाबदारी वाटप करण्यात यावा। या ठिकाणी माझ्या मतदारसंघातला जो आर्वी विधानसभा क्षेत्र आहे या ठिकाणी कृषी विभागाच्या ज्या स्टाफ आहे त्याची अत्यंत कमतरता आहे। या ठिकाणी आमच्याकडे उपविभागीय अधिकारी नाही आहे, तालुका कृषी अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे 2-2 तालुक्यांचा चार्ज तर आहेच, सोबत उपविभागाचा सुद्धा चार्ज आहे। तर ही समस्या सुद्धा सोडवण्यात यावी। पशुसंवर्धन विभागाच्या बाब क्रमांक 45 पान क्रमांक 31 या देशी गायींच्या संवर्धनासंदर्भातची बाब आहे। आमच्या मतदारसंघामध्ये गवाळू गायीचं संशोधन केंद्र आहे, फार्म आहे हेटीकुंडी येथे, परंतु अनेक वर्षापासून या फार्मची दुर्लक्षित आहे। त्यामुळे तिथे ज्या गवाळू वंशाच्या गायी आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे। संशोधन आणि संवर्धनाच्या क्षेत्रामध्ये गवाळू गायींचं एक महत्त्वाचं स्थान आहे, देशी गायींचं एक महत्त्वाचं स्थान आहे। त्या फॉर्ममध्ये जे काही उपाययोजना आहे तिथे करण्यात यावा, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यात यावं आणि महाराष्ट्रासाठी जी एक अभिमानाची अशी जी देशी गाय आहे त्या देशी गायीचं आपण संवर्धन करायला पाहिजे। त्यासाठी त्या फॉर्मचे आधुनिकीकरण करण्यात यावं ही मागणी या ठिकाणी मी करतो। माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात गवळी समाज आहे। गवळी समाजाची मोठी श्रद्धा या गवाळू जातीच्या गायीवर आहेत, त्यांचं संवर्धन ही सर्वांसाठी खूप मोठी बाब आहे। उद्योग विभागाच्या अंतर्गत बाब क्रमांक 157 पान नंबर 111 माझ्या मतदारसंघामध्ये 2 मोठ्या MIDC प्रस्तावित आहे, आर्वी येथे MIDC आणि कारंजा क्षेत्रातली अतिरिक्त MIDC, परंतु या दोन्ही MIDC या आर्वी येथील MIDC ही HPCच्या मीटिंगसाठी थांबलेली आहे आणि त्या संदर्भात शासनासंदर्भात त्याचे काही निर्णय होणे बाकी आहे। माझी आपल्याकडून आपल्या मार्फत शासनाकडे विनंती आहे की आर्वी असेल किंवा कारंजा असेल या दोन्ही MIDC संदर्भात जे काही शासन स्तरावर बाबी थांबलेल्या आहेत त्याला चालना देण्यात यावी। सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत बाब नंबर
96 पेज नंबर 66 या संदर्भात मी बोलू इच्छितो की आमच्याकडे खैरवाडा पिंपळकुटा राज्य महामार्ग आहे. त्या राज्य महामार्गावर एक मोठा पूल बांधण्याचं काम सुरू आहे. त्या संबंधित कंत्राटदाराने 90% काम पूर्ण केलेले आहे, परंतु निधी अभावी आता काम ठप्प झालेलं आहे. त्या क्षेत्रामध्ये ढगा भवन हे भगवान महादेवाचं एक मोठं क्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी एक भली मोठी यात्रा पुढच्या महिन्यात सुरू होणार आहे आणि त्या दृष्टीने या पुलाचं बांधकाम होणं अत्यंत आवश्यक आहे. परंतु शासनाकडनं निधी न आल्यामुळे हे काम ठप्प पडलेलं आहे. मला आपल्या माध्यमातून संबंधित विभागाला विनंती आहे की या संबंधात सर्व जी काही उर्वरित निधी असेल तो देऊन हे काम मार्गी लावण्यात यावं. धन्यवाद अध्यक्ष महोदय. श्री आदित्यजी ठाकरे. अध्यक्ष महोदय, आज पुरवणी मागण्यांवर बोलायला मी उभा आहे. सर्वप्रथम मी मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानतो, कारण आमची जी मागणी होती वर्ग 1 करण्याची, ते कलेक्टर लँड टू फ्री होल्ड लँड, ती त्यांनी मान्य केलेली आहे. आमची मागणी होती 1% आणण्याची, तरी देखील आपल्याकडे आहे आता. ठीक आहे, तर मी बोलून चल. तर जी आमची मागणी होती मुख्यमंत्री महोदयांकडे की कलेक्टर लँड टू फ्री होल्ड लँड करण्याची, गृहनिर्माण संस्थेची 15%वरून 1% करण्याची, त्यांनी 5% आणले. मी आभार तर मानतोच, तरी देखील आमची मागणी 1% वर आणण्याची राहील, कारण खूप लोकांना याचा फायदा होऊ शकेल. आज ऊर्जा विभाग आणि उद्योग विभाग मागणी क्रमांक K1 ते K9 बाब क्रमांक 150 ते 149 ते 160 आणि पृष्ठ क्रमांक 1 ते 113 ह्या विषयावर मी बोलायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, मगाशीच उत्तरामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी नेट झिरो बद्दल उल्लेख केला, ग्रीन एनर्जी बद्दल उल्लेख केला. मला वाटतं हे फार महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र म्हणून असेल, देश म्हणून असेल, आपण जेव्हा ऊर्जा विभागावर बोलतो तेव्हा ग्रीन एनर्जीकडे जाणं गरजेचं आहे. मला माहिती आहे की आज आम्ही किती विरोधी पक्ष म्हणून ही प्रथा राहिलेली आणि हे एक छापील पुस्तक असतं. किती काही पैशाची मागणी केली, फंडाची मागणी केली, तरी ह्या पुस्तकात काही बदलू शकत नाही. आणि म्हणून फंड तर मी मागणार नाही ना, 1 रुपया मागत आहे, पण काही धोरणात्मक ह्या गोष्टींकडे लक्ष आपलं ओढून घेईन, जेणेकरून तिजोरीत भर पडू शकेल. पहिली गोष्ट म्हणजे थर्मल पॉवर प्लांट. महाराष्ट्रात जिथे जिथे थर्मल पॉवर प्लांट आहेत, मग कोराडीत आहे, बीडमध्ये आहे, नाशिकमध्ये होता, अनेक ठिकाणी आहे. मी पर्यावरण मंत्री असताना ह्या थर्मल प्लांटचा ऑडिट एक सुरू केला होता. त्याच्यात FGD लागलाय का, फ्लॅश डिस्पेन्सर आहे का, फ्लॅश पॉइंट बनतायत का. मी विनंती करीन मुख्यमंत्री महोदयांना की जर आपण ह्याच्याकडे लक्ष दिलं तर फ्लॅशचा उपयोग आपण कॉन्क्रीटच्या रस्त्यांमध्ये करू शकतो, ब्रिक्समध्ये करू शकतो आणि सरकारी तिजोरीमध्ये जास्ती भर पडू शकेल. तसंच जस्ट ट्रान्झिशन बद्दल आपण जेव्हा बोलतो तेव्हा जस्ट ट्रान्झिशन मध्ये ह्या सगळ्या थर्मल पॉवर प्लांटमध्ये जी लोक काम करतात त्यांना ग्रीन एनर्जीमध्ये कामं कशी मिळतील, नोकऱ्यांची संधी कशी मिळेल, हे होत असताना जसं फ्लॅशचं मी सांगितलं, नांदगावचा फ्लाय ॲश आहे. खरोखर आपण नांदगावला जाऊन पाहाल, इथून 32 किलोमीटरवर आहे ते गाव. पूर्णपणे सगळीकडे फ्लाय ॲश होती, ती आपण त्यावेळी मोकळी करून घेतली, जागा मोकळी करून घेतली. पण तसंच महाराष्ट्रासाठी हे सगळीकडे आपण करू शकतो का, मला वाटतं त्याचा विचार करणं गरजेचं आहे. कोल वॉशरीजमध्ये जो महाराष्ट्राचं नुकसान होत आहे, चांगला कोळसा तो कधी कधी गायब होऊन जातो, सगळे हे घाणेरडं पाणी असतं ते शेतामध्ये जातं, त्याच्यावर देखील आपलं लक्ष आकर्षित करणं मी इच्छुक आहे. कारण ह्याच माध्यमातून शेताचं खूप मोठं नुकसान होतं. आपण जर तसं उद्योग विभागाकडे पाहिलं, कारण ऊर्जा आणि उद्योग ह्याच बाब क्रमांकात आहे, तर 2-4 गोष्टींकडे मी आपलं लक्ष आकर्षित करीन, सरकारचं लक्ष आकर्षित करीन. पहिलं म्हणजे आमचं सरकार असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना, जसं ईज ऑफ डुईंग बिझनेस हे आपल्या देशामध्ये एक कॉन्सेप्ट आहे, तसं ईज ऑफ कंप्लायन्स हा कॉन्सेप्ट आम्ही आणला होता. ईज ऑफ डुईंग बिझनेस साधारणपणे आपण नवीन उद्योग जर आकर्षित करायचे असतील तर ह्याच्यासाठी करतो, म्हणजे परवानग्या असतील, अशा अमुक काही गोष्टी असतील त्या आपण कमी करण्याचा प्रयत्न करतो ज्या काळबाह्य झालेल्या आहेत. पण ईज ऑफ कंप्लायन्स म्हणजे जे आता उद्योग आपल्या राज्यात आहेत त्यांना कसं आपण नीटनेटकेपणा आणू शकतो, त्यांना ज्या अडचणी त्या कशा दूर करू शकतो, बॅड बिझनेस डिसिजन हे डिक्रिमिनलाइज कसं करू शकतो, मला वाटतं ह्याच्यावर जरी लक्ष दिलं तरी उद्योग विभागाला खूप मोठा फरक पडू शकतो आणि फायदा होऊ शकतो. तसंच गेल्या 2-2.5 वर्षामध्ये आपल्या राज्यामध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र हा कार्यक्रम झाला नाहीये, तो होणं गरजेचं आहे. मला वाटतं देवेंद्रजींनी हा कार्यक्रम त्यांच्या काळात सुरू केला होता, आमच्या काळात देखील आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न केला. तत्कालीन उद्योग मंत्री सुभाष देसाई साहेबांनी खूप चांगलं काम केलं होतं. ते काम आता पुढे नेण्याची जबाबदारी जे कोण मंत्री असतील त्यांनी ती स्वीकारली पाहिजे आणि ते काम पुढे नेलं पाहिजे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोलता बोलता तर उल्लेख झाला तो पालघरच्या विमानतळाचा झाला. आमच्या काळात देखील आम्ही ही केंद्र सरकारकडे मागणी केली, नंतर मी पत्र लिहून पण मागणी केली होती. त्यावेळी तत्कालीन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया साहेब होते. पण पालघर एअरपोर्ट असेल किंवा मग रत्नागिरी एअरपोर्ट असेल, चिपी एअरपोर्ट असेल, ही सगळी विमानतळ, तसंच छत्रपती संभाजीनगरचं विमानतळ असेल, नाशिकचं असेल, ही विमानतळ, पालघरचं तर नवीन झालंच पाहिजे कारण मुंबईला 3रा रनवे पाहिजे. पण
रत्नागिरी, चिपी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर ही विमानतळं खऱ्या अर्थाने जर 24 तास काम करायला लागली तर स्थानिक जनतेला आणि तिथे उद्योग वाढवण्यासाठी खूप मोठा फरक पडू शकेल आणि फायदा होऊ शकेल. दोन पुढच्या महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे मत्स्य व्यवसाय आणि दुग्ध व्यवसाय. मला वाटतं बाब क्रमांक 36 ते 54, पृष्ठ क्रमांक 26 ते 35 या दोन गोष्टींमध्ये माझ्या छोट्याशाच मागण्या आहेत. परत मी सांगतो, एका रुपयाची मागणी करत नाही. पण अध्यक्ष महोदय, कुलाबा मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मंडई आहे, तिथे मत्स्य व्यवसाय चालतो, तिथे मासे विक्रेते असतात, बसलेले असतात. आत्ता महानगरपालिकेने, मुंबई महानगरपालिकेने जे प्रशासक आहेत त्यांनी निर्णय घेतला की ती जागा ऑक्शनमध्ये काढायची आणि सगळ्या त्या तिकडच्या कोळी बांधवांना न्यायचं ते क्रॉफर्ड मार्केटमध्ये म्हणजे महात्मा फुले मंडईमध्ये न्यायचं. ठीक आहे, तिथे तुम्ही जागा द्या, पण माझं म्हणणं हे आहे की जिथे आता छत्रपती शिवाजी महाराज मंडईमध्ये मत्स्य विक्रेते सुरू आहे, मासे विक्रेती सुरू आहे, ती बंद झाली नाही पाहिजे. तिथेही जागा द्या आणि अधिकची जागा द्या, कारण हा व्यवसाय खूप महत्त्वाचा आहे, आपल्या राज्यासाठी महत्त्वाचा आहे, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा आहे. पारंपरिक व्यवसाय आहे आणि हे मला वाटतं बंद होता कामा नये. त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांनी आणि सरकारने तत्कालीन कारवाई केली पाहिजे, लगेच कारवाई केली पाहिजे. मत्स्य व्यवसायामध्ये दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोळीवाडे आहेत. ड्राफ्ट हाऊसिंग पॉलिसी 2024 मध्ये कोळीवाड्यांना प्रस्तावित केले की क्लस्टर डेव्हलपमेंट करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे आता एकरांवर पसरलेले कोळीवाडे, आणि मला वाटतं सगळे आमदार ज्यांच्या मतदारसंघात कोळीवाडे आहेत मान्य करतील माझ्यासोबत की कोळीवाडे हे क्लस्टरमध्ये जाऊ शकत नाहीत, उंच इमारतीत जाऊ शकत नाहीत. कोळीवाड्यांचा विकास म्हणजे जसे आहेत तशीच पक्क घरी कशी घरं देऊ शकतो, डीसीआर मध्ये थोडा बदल करून आपण त्यांना सीआरझेड काही वेगळा देऊ शकतो का, डीसीआर मध्ये मासे सुकवण्यासाठी, बोटीच्या डॉकिंगसाठी, कोल्ड स्टोरेजसाठी ह्या काही जागा आपण करून देऊ शकतो का, कारण अनेक त्याच्यावर अडचणी आहेत. तर मला वाटतं ह्याच्यावर विचार होणं गरजेचं आहे, तरच मत्स्य व्यवसाय आपल्या राज्यात वाढू शकेल. शेवटची गोष्ट म्हणजे डेअरीचा जो विषय आलाय, दुग्ध व्यवसाय. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे वरळीमध्ये वरळी डेअरी आहे आणि समोर डेअरी टेनमेंट आहेत. माझी विनंती ही राहील शासनाकडे की वरळीची जी डेअरी आहे तिथे इमारत न बांधता ओपन स्पेस, चांगलं वरळीकरांसाठी, मुंबईकरांसाठी मोकळं मैदान असू शकतं, तिथे पर्यटनासाठी काहीतरी चांगलं येऊ शकतं. मला वाटतं सगळीकडे कॉन्क्रीट आणि सगळीकडे ब्रिक मोर्टार न बांधता चांगली मोकळी जागा होऊ शकते. आणि जिथे डेअरी टेनमेंट आहे म्हणजे रस्त्याच्या पलीकडे आत्ता त्या बिल्डिंगी पडण्यासाठी आल्यात, मोडकळीस आहेत, त्या तिथे रिपेअर होऊन जे डेअरीचे आमचे कामगार आहेत त्यांना चांगली घरं, आमच्या सरकारी कर्मचाऱ्यांना चांगली घरं मिळू शकतात, जे रिटायर्ड होत आहेत त्यांच्यासाठी देखील चांगली मोफतची घरं आपण बांधू शकू आणि पोलीस हाऊसिंग तिथे येऊ शकतं. मला वाटतं ह्याच्यावर विचार होणं गरजेचं आहे. एक महत्त्वाचा विषय माझ्याकडून किंवा कोणाकडून राहू नये म्हणून आता आपण पाहतोय सार्वजनिक बांधकाम मध्ये साधारणपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आता पडला, 2 महिन्यापूर्वी पडला मालवणमध्ये, राजकोट किल्ल्यामध्ये, बरोबर आहे ना अध्यक्ष महोदय? मला वाटतं आपल्या सर्वांनाच वेदना झालेल्या आहेत. आपण सर्वच तिथे जाऊन खेद व्यक्त केलं, दुःख व्यक्त झालं. मी हा आरोप करणार नाही की हा सरकारचा हेतू नाहीये, कदाचित सरकारचा हेतू असेल की चांगलं अजून भव्य दिव्य तिथे स्मारक व्हावं, भव्य दिव्य पुतळा बनावा आणि 100% बनायलाच पाहिजे, ह्याचे आम्ही सर्वच इथे आमदार बसलेलो आहोत, आमचं सगळ्यांचं एकमत आहे. पण अध्यक्ष महोदय, मी मुख्यमंत्र्यांच्या नजरेत एक आणून देऊ इच्छितो की ह्या सप्लिमेंटरी डिमांडमध्ये, या पुरवणी मागण्यांमध्ये, ह्या मागणीसाठी फक्त 1000 रुपये इथे नोंद झालेली आहे. जे कोणी अधिकारी ह्या फसवणुकीत असतील, कदाचित मुख्यमंत्री महोदयांच्या पण हे नजरेत आलं असेल, मी काही याच्यात कोणावर आरोप करत नाहीये, पण मुख्यमंत्री महोदयांना मी आता विनंती करत आहे, आवर्जून विनंती करते की ह्याच्यासाठी जो कोणी दोषी असेल, हा अपमान आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, जो कोणी दोषी असेल की 36 कोटीचा पुतळा आपण सांगतो की अधिकचा द्या, पण 1000 रुपये अध्यक्ष महोदय ह्याच्यात तुम्ही दाखवताय, त्या अधिकाऱ्याला सस्पेंड लगेच केलं पाहिजे, ही माझी मागणी राहील. पुन्हा एकदा हे जे विषय मी मांडलेले आहेत, कुठेही काही पुरवणी मागण्यात बदल मागत नाहीये, पण या धोरणात्मक जर बदल केले तर महाराष्ट्राचा फायदा होईल. विरोधी पक्ष म्हणून, जबाबदार विरोधी पक्ष म्हणून या मागण्या मी आपल्याकडे मांडत आहे. धन्यवाद. श्रीमती रंजनाताई जाधव. सन्माननीय अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्याकरीत मी उभी आहे. अध्यक्ष महोदय, मी आपली आभारी आहे की आपण मला उद्योग, ऊर्जा आणि सार्वजनिक बांधकाम यावर बोलण्याची परवानगी दिली. माझ्यासारख्या ग्रामीण भागातून आलेल्या एका सामान्य कार्यकर्त्याला आपल्या समोर उद्योग, ऊर्जा आणि सार्वजनिक बांधकाम खात्यावर बोलण्याची संधी मिळाली. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे जीवन हे शेतीवर अवलंबून आहे. जे सरकार शेतकऱ्याला वीज, पाणी आणि रस्ते देईल ते सरकार शेतकऱ्यासाठी एक वरदान असते. 2022 ते 2024 या वर्षात तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी रस्ते, पाणी आणि वीज
शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या योजनेवरती मोठ्या प्रमाणात आर्थिक तरतूद केली. मी आपणास सांगू इच्छिते की महाराष्ट्र राज्यात सर्वदूर तर विकास केलाच, परंतु माझ्या कन्नड सोयगाव मतदारसंघात ज्या मतदारसंघामध्ये दिवसा वीज राहत नव्हती, 12-12 तास शेतकरी विजेची वाट पाहत असायचे, परंतु 2014ला या देशात आणि राज्यात सत्ता परिवर्तन झाले. या देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी विजेचे उत्पादन वाढवण्यासाठी, पारंपरिक व अपारंपरिक ऊर्जा निर्माण करण्यासाठी प्रत्येक राज्याला अर्थसहाय्य दिले. आपल्या देशामध्ये 80% वीज ही कोळशापासून तयार होते. कोळसा हे जमिनीतील धन आहे आणि 30 वर्षे पुरेल एवढा कोळसा आपल्या देशात आहे. या देशाची दूरदृष्टी असलेले पंतप्रधान यांनी या विषयात लक्ष घातले आणि ज्या ठिकाणी 33 केव्ही सबस्टेशन आहे त्या भागामध्ये शेतकऱ्यांना भाडी तत्वावर घेऊन किंवा शासकीय जमिनीवर सोलार बसून सूर्यकिरणापासून वीज तयार करून ती 33 केव्ही सबस्टेशनला देऊन शेतकऱ्याला 24 तास वीज पुरवण्याची राज्याला आणि प्रत्येक जिल्ह्याला आर्थिक तरतूद करून दिली आहे. आणि त्यामुळे शेतकरी अन्नदाताच नाही तर ऊर्जादाता सुद्धा होणार आहे. याबद्दल मी देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन्ही मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि माननीय श्री अजितदादा पवार यांचे आभार मानते. याशिवाय शेतकऱ्यांचे केवळ महाराष्ट्र राज्याच्या भरोशावर न राहता शेतकऱ्याला 90% सबसिडीवर सोलार पंप देण्याची योजना सुरू करून शेतकऱ्याला पंप मिळायला सुद्धा सुरुवात झाली आहे. या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रभाईजी मोदी यांनी 1 कोटी गरीब कुटुंबाच्या घरावर सोलर पॅनल बसून वीज बिलातून मुक्ती सुद्धा दिली आहे. केंद्रात आणि राज्यात डबल इंजिनचे सरकार आहे. हे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन्ही मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार हे शेतकऱ्यांचे पुत्र व अनुभवी नेते आहेत. शेतकऱ्यांसाठी केवळ विद्युत विभागात नाही तर विद्युत, कृषी, सहकार आणि उद्योग खात्यामध्ये सुद्धा लक्ष देऊन या राज्याला देशातील नंबर 1 चे राज्य बनवतील अशी माझी आशा आहे. शेवटी उद्योग खात्यात एक अपेक्षा करते. माझा कन्नड सोयगाव मतदारसंघ उद्योगदृष्ट्या मागासलेला आहे. या ठिकाणी MIDC साठी भूसंपादन करण्यासाठी प्रक्रिया सुरू झाली होती, ती पूर्ववत सुरू करावी आणि माझ्या मागासलेल्या कन्नड सोयगाव तालुक्याला न्याय द्यावा अशी विनंती मी या ठिकाणी करते. अध्यक्ष महोदय, माझ्या कन्नड सोयगाव मतदारसंघात सार्वजनिक बांधकाम पान क्रमांक 1, 66 व बाब क्रमांक 96 यावर माझे मत मांडते. माझा कन्नड सोयगाव मतदारसंघ हा भौगोलिक दृष्ट्या डोंगराळ भागात येतो. या ठिकाणी अनेक पर्यटन स्थळ आहेत, जसे की गौताळा अभयारण्य आहे, पितळखोरा लेणी आहे, अंतूर किल्ला आहे इत्यादी निसर्गरम्य पर्यटन स्थळांचा समावेश या मतदारसंघात आहे. एकूण महामार्ग राज्यमार्ग 5 असून त्याची एकूण लांबी 128.50 किमी आहे व प्रमुख जिल्हा मार्ग 18 असून त्याची लांबी 324.40 किमी आहे. माझा मतदारसंघ शेतीमध्ये अग्रेसर असून जलसिंचनाचे अनेक प्रकल्प या ठिकाणी असल्यामुळे शेतीचे उत्पन्न चांगले आहे. शेतीमालाला बाजारपेठपर्यंत पोहोचवण्यासाठी रस्त्याचे कामे होणे आवश्यक आहे. तरी येणाऱ्या अर्थसंकल्पात कन्नड सोयगाव मतदारसंघातील रस्ते व पुलाला मंजुरी मिळून निधी मिळाल्यास अनेक विकास कामाला चालना या ठिकाणी मिळू शकते. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, कृषी पान क्रमांक 28 आणि पान क्रमांक 40 यावर माझे मत मांडते. माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे, पिकाचे मोठे नुकसान झालेले आहे, शेतकरी बांधवावर मोठं संकट निर्माण झालं आहे. कन्नड सोयगाव तालुक्यात 60,000 हेक्टर पेक्षा जास्त क्षेत्र हे बाधित झालं आहे. सदरील नुकसान हे 33% पेक्षा जास्त झालेले असल्याने नुकसानीचे मंडळनिहाय अंतिम अहवाल तहसीलदार यांनी माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे सादर केलेला आहे. या झालेल्या अतिवृष्टीचे शेतकऱ्याला शासनाने तातडीने अनुदान द्यावे याचे आदेश करावे अशी विनंती मी आपल्याला करते. आणि परत एकदा आज आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करते. धन्यवाद. श्री शेखर निकम.
मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे. बाब क्रमांक 94 सार्वजनिक बांधकाम विभाग, रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर, चिपळूण, कराड, विजापूर रस्ता यामध्ये येणारा कुंभारली घाट हा माझ्या मतदारसंघातून जात आहे. या घाट रस्ता दुरुस्तीला साधारणपणे गेल्या वर्षी 11 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता. परंतु सातत्याने असलेली तीव्र अतिवृष्टी, ओव्हरलोड आणि कामात होणारी हयगय या सगळ्यामुळे या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झालेली. हा एकमेव रस्ता आहे की जो कोकणातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा रस्ता आहे आणि हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग म्हणून घोषित झालेला आहे. तरी माझी आत्ताच्या ह्या निमित्ताने विनंती आहे की हा राष्ट्रीय महामार्ग तात्काळ सिमेंट कॉन्क्रीटच्या पद्धतीने व्हावा आणि कायमस्वरूपी एक चांगल्या रस्त्याची सोय आम्हाला उपलब्ध करून व्हावी. त्याचबरोबर नायरी पाटण असेल, कुंडी कोल्हापूर असेल, हे 2 रस्ते देखील नव्याने 5 कोटी रुपये सर्वेक्षणासाठी यासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. हे जर सर्वेक्षण तातडीने करून या दोन्ही रस्त्यांना जर आपण मंजुरी दिली तर पश्चिम भागात जाण्याला खूप चांगल्या पद्धतीने रस्ते होतील. यापूर्वी देखील वेगवेगळ्या वेळी मागणीमध्ये कोकण विभागातून आमची सातत्याने मागणी होती की बजेटमध्ये आमच्यामध्ये साकवाचे प्रोग्राम घेण्यात यावा आणि तसंच आश्वासनही वेळोवेळी दिलं होतं. तर माझी अशी अपेक्षा आहे की या माध्यमातून आमच्या कोकणात साकवांची गरज लक्षात घेता हा साकव प्रोग्राम देखील पुरवण्या मागण्यामध्ये समाविष्ट करावा. त्याचबरोबर नाबार्ड अंतर्गत कासारकोळवण ब्रिज असेल किंवा कारबाटले अंधेरी ब्रिज असेल, हे दोन्ही ब्रिज नाबार्ड अंतर्गत घेण्याची मंजुरी मिळावी. आपल्याला ऊर्जा बाबतीत सांगायचं झालं तर कोकणामध्ये सौर पाणी पंप देण्याची योजना खूप चांगल्या पद्धतीने अंमलात आलेली आहे. परंतु ज्या पद्धतीने त्याचं इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे, शेतकऱ्याने कोणाकडे संपर्क साधावा हेच आतापर्यंत कळत नाही. अनेक प्रकरणं आज प्रलंबित आहेत. त्यामुळे सरसकट सौर ऊर्जा करण्यापेक्षा काही ठिकाणी जिथं गरज आहे तिथं वीज वितरण करण्याच्या बाबतीतही निर्णय व्हावा. कारण अनेक ठिकाणी हेड मिळत नाही, ज्या पद्धतीने फोर्स हवा त्या पद्धतीने मिळत नाही. अनेक ठिकाणी झाडाझुडपामुळे उन्हाची तीव्रता तेवढी मिळत नाही. तरी ह्याच्याही बाबतीत विचार व्हावा आणि जिथं 70% काम पूर्वीच्या योजनेत झालंय त्या योजनेना पूर्वीच्याच योजनेमध्ये मंजुरी देण्याचं काम देखील ह्या माध्यमातून व्हावं. पशुसंवर्धन बाबतीत बाब क्रमांक 37 पृष्ठ क्रमांक 38 केंद्र पुरस्कृत पशुपालन, दुग्ध व्यवसाय, पोल्ट्री व्यवसाय या सर्व व्यवसायांना मगाशी जसं सांगितलं की फक्त सोसायटी पुरतं हे मर्यादित आहे का, तर तसं नाही. सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी 50 लाखापर्यंतचं कर्ज व अनुदानाची व्यवस्था या योजनेमध्ये झालेली आहे. मात्र काही गोष्टींवर विचार होणे यामध्ये खूप गरजेचं आहे. त्यामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी तारण देणं आवश्यक असतं. कर्जाला तारण देण्याबाबत दुमत नाही, परंतु कोकणामधल्या जमिनीची परिस्थिती बघता तिथं असलेली अनेक नावं विचारात घेतली तर सगळ्यांची संमती घेणं आणि त्यातून तारण देणं हे थोडंसं अवघड होतं. त्यामुळे ज्या पद्धतीने मनरेगा वृक्ष लागवडीमध्ये आपल्याला हमीपत्र देऊन आपण ज्या पद्धतीने करत आलो तशीच जर ही स्कीम राबवली तर त्या कोकणामध्ये तिचा खूप मोठ्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. आपल्याला माहिती आहे की कृषीमध्ये हवामान आधारित फळपीक पीक योजना आज अंमलात आलेली आहे. जवळजवळ कोकणामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये 1994 हेक्टरमध्ये ही योजना अंमलात आली. परंतु अनेक ठिकाणचं नुकसान अनुदान आता मिळालेलं नाही. तरी सदरचं अनुदान मिळण्याबाबतचा तातडीने विचार व्हावा आणि ह्या सगळ्या पीक विम्यामध्ये कोकणातला खऱ्या अर्थाने जर प्रॉब्लेम काय असेल तर वणवा. कारण आगी लावल्या जातात, अनेक पीक आमचं नुकसान होतं. तर ह्या पीक विम्यामध्ये वणव्याचा देखील जर समाविष्ट करून घेतला तर खूप चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. त्याचबरोबर काजू खरेदी दरावर प्रति किलो 10 रुपये अनुदान दिलंय. पण ह्या सगळ्या 10 रुपयाचा जास्तीत जास्त फायदा हा डीलरला होतो. त्यामुळे डायरेक्ट शेतकऱ्याला त्याचा फायदा होत नसल्यामुळे काजूला हमीभाव द्यावा, जी मागणी भास्कर शेठ जाधव साहेबांनी केली त्याच मागणीच्या आधारे मी 170 रुपयाचा हमीभाव जर काजू बिला दिला तर कोकणातल्या शेतकऱ्याला एक खूप मोठ्या पद्धतीने त्याचा फायदा देखील या माध्यमातून होऊ शकतो. साहेब एक मिनिट थोडक्यात आपल्याला माहिती आहे
की महाराष्ट्र राज्य औद्योगिक समूह विकास योजना अंतर्गत संगमेश्वर तालुक्यात साडवलीला MIDC येथे सामुदायिक सुविधा केंद्र सुरू आहे. मागील अधिवेशनात देखील हा प्रश्न मी उपस्थित केला होता. तर तिथल्या काही MIDC मध्ये लोहार काम करणाऱ्या कारागिरांना सुविधा देण्याची जी सुविधा केलेली आहे त्यामध्ये काही अडचणी निर्माण झाल्यामुळे एक चांगल्या योजनेला आपल्याला मुकावं लागतं, तर त्याचाही उपयोग लवकरात लवकर करावा. दुसरी उद्योगधंद्याशी निगडीत माझी एक मागणी आहे की लोटे MIDC मधलं प्रदूषित पाणी आमच्या चिपळूण खाडीमध्ये सोडलं जातं आणि मग माझ्या मतदारसंघातली जी काही 10-12 गावं आहेत ती कायमस्वरूपी या पाण्यामुळे तिथली मच्छी आणि सगळ्या गोष्टी प्रदूषित होतात आणि नुकसान देखील खूप मोठं तिथल्या जवळपासच्या शेतकऱ्यांना सारखं भोगावं लागतं. आमच्या ह्यावेळचे पालकमंत्री आमचे आणि उद्योगमंत्री देखील इथं आहेत. त्यांनी देखील त्या बाबतीत सातत्याने इंडस्ट्रीला याबाबतचा पाठपुरावा केलाय. तर मला वाटतं ज्यांचं नुकसान होतं त्या शेतकऱ्यांना कायमस्वरूपी अनुदान देण्याचं धोरण जर निश्चितपणे केलं तर त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर ऊर्जा खात्यामध्ये कोयना जलविद्युत प्रकल्पासाठी कोकणातल्या लोकांनी जमीन प्रकल्पग्रस्तांसाठी दिली होती. प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी PAP ही योजना पुन्हा सुरू करण्याबाबतचं धोरण शासनाने जर निश्चित केलं तर त्या अनुषंगाने ज्या जागा लोकांनी दिल्या तिथल्या मुलांना नोकरीचा प्रश्न देखील त्यांचा सुद्धा आपल्याला सोडवता येईल. एकच शेवटचं, रत्नागिरी जिल्ह्यातल्या राज्य कर्मचारी विमा योजनेचं ESIC हॉस्पिटल उपलब्ध करून देण्याबाबतचा देखील आपण विचार करावा. कामगारांना खूप मोठा फायदा या हॉस्पिटलच्या माध्यमातून होऊ शकतो आणि या गोष्टीचा विचार व्हावा. आपण मला बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. याच्यानंतर श्रीमती अनुराधा चव्हाण, श्री दिलीप लांडे, श्री सुनील शेळके, श्री अबू आझमी आणि त्यानंतर पुन्हा बरेचसे अजून यामध्ये चर्चेमध्ये सहभागी होणार आहेत. पुरवणी मागण्यावरील चर्चेत भाग घेण्याची एकूण संख्या घेणाऱ्यांची संख्या 75 इतकी आहे. आज दर्शविण्यात आलेल्या विभागाच्या मागण्यांवरील चर्चा मंत्री महोदयांच्या उत्तरासह आजच संपवायची आहे. एक मिनिट. एकच सदस्य या ठिकाणी बोललेत आतापर्यंत. अजूनपर्यंत बाकी कोणत्याही सदस्याचा या ठिकाणी क्रमांक आला नाही. तर आम्ही कोणत्या क्रमांकावर हे कळू तर द्या आम्हाला किमान. आतापर्यंत रोटेशन प्रमाणे 10 लोकांनी सुरू करू आपण. अध्यक्ष महोदय, काँग्रेस पक्षाचे जे बोलणारे आहेत श्री विजय वडेट्टीवार, श्री अमित झनक, श्री संजय मेश्राम, नितीन राऊत, डॉक्टर विश्वजित कदम, श्री हेमंत ओगले, श्री बाळासाहेब मांगरूळकर, त्या क्रमांकाची आपण रोटेशन मध्ये सर्वांची नावं घेत आहोत. ठरल्याप्रमाणे श्री जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, सर्वांना संधी मिळणार आहे. आपण बसा.
अध्यक्ष महोदय, राज्य सरकारने 2024-25 चा अर्थसंकल्प मागच्या निवडणुकीच्या आधी काही काळापूर्वी मांडला. अध्यक्ष महोदय, त्यावेळी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प 6,12,293 कोटी रुपयाचा मांडण्यात आला. त्यावेळी सरकारने जाहीर केलं तेव्हाच्या अर्थमंत्र्यांनी की 20,000 कोटी रुपयाची बजेटमध्ये तूट असेल. त्यानंतर अध्यक्ष महोदय, ए बाबा आत्ताच बोलायला लागलो मी. आत्ताच सुरू केलंय. अध्यक्ष महोदय, मला संरक्षण दिलं तर बरं होईल. नाही, आपण बोला. सर्वांना या ठिकाणी बोलण्याची संधी दिलेली आहे. आपण बोला. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, बजेटमध्ये 20,000 कोटी रुपयाची तूट होती. ज्या दिवशी बजेट मंजूर झालं त्याच दुसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या मिनिटाला सरकारने 95,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडल्या होत्या मागच्या सेशनमध्ये. आणि आज अध्यक्ष महोदय 35,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या आपल्या समोर आहेत. म्हणजे सरकारकडे जवळपास 1.5 लाख कोटी रुपयाची तूट. या सगळ्या मागण्या जर जशाच्या तशा अंमलात आणल्या तर 1.5 लाख कोटी रुपये सरकारकडे नाहीत, जे सरकारने आता खर्च करतो म्हणून जाहीर केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये अनेक योजना अशा आहेत की ज्यात सरकारने यापूर्वी घोषणा केलेल्या आहेत. पीक विम्याची 814 कोटीची बाब क्रमांक 38ची मागणी आहे. फळ पीक विम्याची 150 कोटी रुपयाची बाब क्रमांक 37ची मागणी आहे. मी आपला वेळ जास्त जाईल म्हणून माझ्या आधी या पीक विम्याबद्दल काही सदस्यांनी उल्लेख केलेला आहे. आणि पीक विम्याचा महाराष्ट्रातला शेतकऱ्यांचा अनुभव फारसा चांगला नाही. आता आपण एवढी मोठी रक्कम जवळपास 964 कोटी रुपये हे आपण प्रोव्हाइड करतोय आणि याचा प्रीमियम भरणार आहे आपण. जर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण प्रीमियम भरत असू तर आमची अपेक्षा आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचा परतावा योग्य पद्धतीने मिळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, सरकारने आणखीन एक फार मोठी घोषणा केलेली की दूध उत्पादक शेतकऱ्यांना 5 आणि 7 रुपयाचं अनुदान देऊ, बाब क्रमांक 49. आता त्यासाठी सरकार आता प्रोव्हिजन करते 758 कोटी रुपये. अपेक्षा अशी आहे अध्यक्ष महोदय की याप्रमाणे महाराष्ट्रातल्या सगळ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना या पुरवणी मागण्या मंजूर झाल्यानंतर या महिन्याभरात हे पैसे मिळतील. कारण बरेच शेतकरी महाराष्ट्रातले या पैशाची वाट बघतायत. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये बाब क्रमांक 94 मध्ये आस्थापना, साहित्य, यंत्र याच्यासाठी जवळपास 500 कोटी रुपये मागण्यात आलेले आहेत. नाबार्डच्या सहाय्य योजना पूल बांधणीसाठी बाब क्रमांक 96 मध्ये 250 कोटी मागितले आहेत. आणि आशियाई बँक कर्ज सहाय्य रस्ते विकासासाठी हे कर्जच आहे ते बाब क्रमांक 97 मध्ये मागणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्ग बाब क्रमांक 99 यामध्ये अध्यक्ष महोदय 400 कोटी रुपये समभागासाठी मागण्यात आलेले आहेत. आणि 100 कोटी रुपये इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट सिस्टीमसाठी मागितलेले आहेत. आमची अपेक्षा आहे की सरकारने 100 कोटी रुपये खर्च झाल्यावर इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट सिस्टीम मध्ये या समृद्धी महामार्गावर प्रवास करणाऱ्यांना काय फायदा होणार याचा देखील खुलासा करावा अशी आमची सरकारला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, पुणे रिंग रोड आणि जालना नांदेड द्रुतगती मार्ग कर्जावरील व्याजाच्या अंशदानासाठी 715 कोटी रुपये. मला सरकारला आणि सभागृहाला ही सूचना करायची आहे की आपण मोठमोठे प्रकल्प घेतले त्याच्या कर्जाचं व्याज देण्याचा वेळ आता आलेला आहे. आणि त्यामुळे पुणे रिंग रोड आणि जालना नांदेड द्रुतगती मार्ग, आता जालना नांदेड द्रुतगती मार्ग
याचं सरकारने उत्तरात सांगावं की एकंदर टेंडर किती रुपयाचं काढलं, ते टेंडर किती रकमेला गेलं, ते टेंडर ज्या रकमेला गेलं त्याच्यात आणि मूळ टेंडर काढणाऱ्या रकमेमध्ये किती अंतर होतं, याचा खुलासा राज्य सरकारने मंत्री महोदयांनी त्यांच्या उत्तराच्या भाषणात करावा अशी आमची विनंती आहे. राजकोटचा किल्ल्याचा बाब क्रमांक 108 आपण 1 कोटी रुपये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी मागितलेली चांगली बाब आहे की आपण या ठिकाणी पुन्हा नव्यानं तो पुतळा उभा करताय. तो चांगला भक्कम उभा कराल आणि कोणत्याही वाऱ्याने तो पुतळा पडणार नाही याची दक्षता आपण घ्याल अशी अपेक्षा मी करतो. अध्यक्ष महोदय, सरकारने ऊर्जा विभागात 2750 कोटी रुपये मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेसाठी बाब क्रमांक 154 मध्ये मागितलेले आहेत. एकूण 4112 कोटी रुपये. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 184 मध्ये 180 कोटी रुपये हे सामाजिक न्याय विभागातील मुख्यमंत्री बळीराजा योजनेसाठी खर्च म्हणून वळवण्यात आलेले आहेत. म्हणजे सामाजिक न्याय विभागातले बाब क्रमांक 184 मध्ये नमूद आहे की सामाजिक न्याय विभागाच्या हेड मधले हे पैसे 180 कोटी रुपये मुख्यमंत्री बळीराजा खर्च म्हणून योजनेसाठी खर्च म्हणून दर्शवलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर 185 बाब क्रमांकामध्ये 354 कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाचे प्रधानमंत्री सौर कृषी पंप योजनेकरता खर्च दर्शवलेला आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, हे 354 कोटी रुपये आणि हे 180 कोटी रुपये हे सामाजिक न्याय विभागाचे पैसे या सरकारने जाहीर केलेल्या घोषणांच्यासाठी वळटे केलेले आहेत, वळवलेले आहेत. हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. तीच परिस्थिती आहे बाब क्रमांक 260 मध्ये 120 कोटी रुपये आदिवासी विकास विभागाचे मुख्यमंत्री कृषी बळीराजा योजनेसाठी वळवण्याचं काम या बाब क्रमांक 260 मध्ये आहे. अध्यक्ष महोदय, त्याच 261 बाब मध्ये 251 कोटी रुपये हे आदिवासी विकास योजनेच्या प्रधानमंत्री सौर कृषी पंप योजनेकरता खर्च दाखवलेला आहे. याचा अर्थ असा आहे अध्यक्ष महोदय की सरकारने आदिवासी विकास व सामाजिक न्याय विभागाचे पैसे इतर योजनेसाठी वापरले का, हा खुलासा देखील माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरात मिळाला तर आम्हाला विशेष आनंद होईल. अध्यक्ष महोदय, असं पैसे वळवणे हे योग्य नाही. आता ते त्याच स्ट्रीट लाईटसाठी सामाजिक न्याय विभागासाठी जर पैसे धरले असतील तर ते स्ट्रीट लाईटसाठी न वापरता जर या सौर ऊर्जेसाठी किंवा अन्य योजनेसाठी डायव्हर्ट होत असतील तर अध्यक्ष महोदय ते बरेचसं ऑब्जेक्शन त्या ठिकाणी आहे असं मला वाटतंय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री बळीराजा योजनेसाठी अपेक्षा आहे एवढी मोठी योजना वाजत गाजत जाहीर झाली असेल तर त्याला स्वतंत्रपणाने निधी प्रोव्हाइड करायला पाहिजे होता आणि तो एका हेड खाली देऊन ते पैसे त्या योजनेसाठी खर्च करण्यासाठी वीज खात्याच्याकडे जी तरतुदी मी मगाशी मुद्दामून ऊर्जा खात्याच्या तरतुदी वाचल्या त्यासाठी वाचल्या की हे जे पैसे आहेत ते इथं न दिसता ऊर्जा खात्यात दिसायला पाहिजे होते आणि म्हणून बळीराजा योजनेसाठी स्वतंत्र निधीची तरतूद का केली नाही हे देखील अध्यक्ष महोदय आम्हाला कळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, लाडकी बहीण योजना बाब क्रमांक 298 1400 कोटी रुपयाची पुरवणी मागणी यामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, त्यातले 100 कोटी रुपये हे जाहिरातीसाठी आणि 100 कोटी रुपये प्रशासकीय खर्चासाठी. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि जे कोणी उत्तर देणार असतील त्यांना विनंती आहे की आता जाहिराती करण्याची काही आवश्यकता नाही. तुमचं सरकार व्यवस्थितपणाने आले, भक्कमपणाने आले, त्यामुळे हा जाहिरातीवरचा खर्च आपण टाळला तर आणखीन आपल्या लाडक्या बहिणींना जास्त पैसे देण्याचा श्रेय आपल्याला मिळेल. प्रत्यक्षात 1200 कोटी रुपये 1400 कोटी मधले लाभार्थींना मिळणार आहेत आणि 100 कोटी रुपये जाहिरातीसाठी आणि 100 कोटी रुपये प्रशासकीय खर्च. आता ते बांधकाम मजुरांची जी महामंडळ आहे त्या योजनेकडे जर बघितलं तर 350 कोटी रुपये अध्यक्ष महोदय जाहिरातीसाठी खर्च करण्यात आलाय आणि 350 कोटी रुपये खर्चाचा तपशील जर बघितला तर त्यातला जाहिरात जे करतात त्यांच्याकडे किती गेले आणि बाकी काय अवांतर खर्च झाले याचा अभ्यास करण्यासारखा आहे. तशीच ही अध्यक्ष महोदय 100 कोटीची जाहिरातीची योजना आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपण मला खात्री आहे
की अशा खर्चाला आता निवडणुका झालेल्या असल्यामुळे असे खर्च टाळाल. आपल्या अध्यक्ष महोदय, बजेटमध्ये मी सुरुवातीला सांगितलं, या बजेटमध्ये जेवढा खर्च झालेला आहे, अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांनी 6,12,293 कोटी रुपये अर्थसंकल्पात जाहीर केलेले. त्याचवेळी मी मगाशी सांगितलं बजेटमध्ये 20,000 कोटीची तूट आहे. त्यानंतर त्याच दिवशी पुरवणी मागणी 95,000 कोटीची आहे आणि 35,000 कोटीची आज पुरवणी मागणी आहे. आम्हाला सभागृहाला एवढाच खुलासा अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय करतील का की हे सगळे पैसे, हे जे बजेटच तुटीचं होतं आणि ॲडिशनल आपण पुरवणी मागण्या मांडल्या आहेत, हे एकंदर आपण फेब्रुवारी मार्चमध्ये पुन्हा अधिवेशन घेणार आहात, त्यावेळी पुन्हा एकदा पुरवणी मागण्या मांडल्या जातील. त्यावेळी नव्या वर्षाचं 25-26 बजेट मांडताना अध्यक्ष महोदय या सगळ्या आकड्यांचा परिणाम हा नव्या बजेटमध्ये दिसेल असं मला वाटतंय. राज्य सरकारने प्रचंड मोठं कर्ज आज आपल्या डोक्यावर घेतलेलं आहे. 8-8.25 लाख कोटी रुपयाचं कर्ज असेल. कदाचित या वेगळ्या योजनांच्यामुळे आता ते 9-9.5 लाख कोटी रुपयापर्यंतही जाईल आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या कर्जाचा बोजा, उत्तर येईलच की राज्य सक्षम आहे, जयंतराव तुम्ही काही चिंता करू नका, फार सक्षम राज्य आहे. पण आम्हाला एवढी चिंता आहे की आपण हे पैसे देताना आपल्या विकास कामावरचा पैसा हा व्याजासाठी आणि परतफेडीसाठी जास्त जाऊ नये. विधिमंडळामध्ये 288 आमदार आहेत आता आणि 288 मधले तुमच्या पक्षाचे गुट्टेंना धरून 237 आमदार आहेत आता तुमच्या बाजूला. त्यामुळे 237 आमदारांना आपण मतदारसंघात समाधान देण्याचं काम करणं ही फार चॅलेंजिंग जॉब आहे. बाकीचे उरलेल्यांना समाधान किती करताय हा पुढचा विषय आहे. पण या 237 आमदारांच्या मतदारसंघात निधी देणे, त्यांना पूर्वीसारखी सेवा देणे आणि सगळ्यांना समाधानी ठेवणे हे अशक्यप्राय बंबसाहेब काम आहे. हे काही सोपं काम नाही आणि म्हणून हा मोठा गाडा वाहत असताना मला खात्री आहे की कर्ज काढताना पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पावर त्याचा परिणाम होणार नाही एवढी काळजी घ्यावी. मला या ठिकाणी बोलून दिलं. माझी आपल्याला अध्यक्ष महोदय विनंती आहे की सिक्वेन्स करताना मगाशी भास्करराव जाधव बोलले, नाना पटोले बोलले, त्यानंतर भास्करराव आले आणि मला त्यानंतर बोलणार असं सांगण्यात आलेलं. त्या सिक्वेन्समध्ये काहीतरी घोटाळा आहे. त्यामुळे आपण थोडंसं हे बघावं की हा सिक्वेन्स सर्व पक्षांचं समाधान करणारा राहील, म्हणजे सर्वांना संधी मिळेल. आणि अपक्ष म्हणून जे आमचे शरद सोनवणेंसारखे बोलणारे होतकरू आमदार आहेत, अशा अपक्षांना देखील न्याय देण्यासाठी काही वेगळी कॅटेगरी तयार करावी अशी त्यांची मागणी आहे म्हणून मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. श्रीमती अनुराधा चव्हाण. धन्यवाद अध्यक्ष महोदय. बाब क्रमांक 94, पृष्ठ क्रमांक 65. महोदय, माझ्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधील रस्ते विकासाशी संबंधित गंभीर समस्या आज मी सभागृहासमोर मांडत आहे. माझ्या विधानसभा क्षेत्रामधील करमाड लाडसावंगी चौका रस्त्याची दुरुस्ती करणे, पिसादेवी पळशी अंजंडो रस्त्याची दुरुस्ती करणे व फुलंब्री बाबरा नाचनवेल रस्त्याची दुरुस्ती करणे, ह्या सर्व कामांना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कार्यारंभ आदेश देऊन 5 महिने उलटून गेले, तरी सुद्धा अध्यक्ष महोदय या कामांची सुरुवात अजून झालेली नाही आहे. या रखडलेल्या कामामुळे जनतेचे प्रचंड हाल होत आहेत. निविदा करारनाम्यातील तरतुदीनुसार 30 दिवसापेक्षा जास्त कालावधीमध्ये काम सुरू न केल्यामुळे त्या कंत्राटदाराकडून ही कामे
काढून घेण्याची विनंती मी आपल्याला करत आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर शहरातील बीड बाहेवळण रस्त्याच्या कामात समाविष्ट असलेला केम्ब्रिज विद्यालयाजवळील उड्डाणपूल बेकायदेशीररित्या वगळून काम पूर्ण करण्यात आलेले आहे. यास्तव संबंधित कंत्राटदारावर कारवाई करण्याची विनंती मी या सभागृहाला करत आहे. धन्यवाद. श्री दिलीप लांडे. श्री सुनील. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागणी चर्चा बाब क्रमांक 149 ऊर्जा विभागावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला आपण जगाचा पोशिंदा असे म्हणतो, परंतु त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आपण उपाययोजना करणे फार गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला शेती सिंचनाकरिता मुबलक पाणी उपलब्ध असूनही केवळ पूर्ण क्षमतेने विद्युत पुरवठा नसल्याने व कृषी पंपाला कमी वेळ वीज दिली जात असल्याने शेतकऱ्यांना सिंचनाकरिता अनेक समस्या समोर येत आहेत. अध्यक्ष महोदय, गावठाण फिडरचं लोड शेडिंग बंद करणे गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, गावठाणला लोड शेडिंग असल्याने नागरिकांना अनेक समस्या होत असल्याबाबत अनेक तक्रारी येत आहेत. त्यामुळे गावठाण फिडरला लोड शेडिंग बंद करून 24 तास वीज देण्यात यावी. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, कृषी पंपाकरिता शेतकऱ्याने कोटेशन भरल्यानंतरही त्या शेतकऱ्याला लवकर वीज जोडणी मिळत नाही. अध्यक्ष महोदय, यामुळे पाणी उपलब्ध असतानाही केवळ विजेअभावी शेतकरी म्हणावी ती पिके घेऊ शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. अध्यक्ष महोदय, कृषी पंपाचे ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त झाल्यानंतर किंवा ते जळाल्यानंतर ते ट्रान्सफॉर्मर शेतकऱ्यांना तत्काळ मिळत नाहीत. ऑइल नाही, अधिकारी नाही, 4 दिवस थांबा, 8 दिवस थांबा, आणि जर एखादा तो ट्रान्सफॉर्मर जर दिला, तो जर लावला, तो जळूनच गेला, तो बंदच असतो. अध्यक्ष महोदय, त्यामुळे हे याच्यात दुरुस्त्या करणं फार आवश्यक आहे. शेतकऱ्याच्या कृषी पंपाला किमान दिवसा 10 तास तरी विद्युत पुरवठा द्यायला हवा, जेणेकरून शेतकऱ्याच्या आर्थिक उत्पन्नात वाढ होईल. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सुरळीत वीज पुरवठा व्हावा याकरिता मेंटेनन्सची कामे वेळेवर होणे गरजेचे आहे, परंतु ही कामे वेळेवर होत नसल्याने अनेकदा वीज पुरवठा खंडित होतो आणि याचा नाहक त्रास सर्वसामान्य जनतेला सहन करावा लागतो. अध्यक्ष महोदय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, या आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो, माझ्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील विद्युत विषयक समस्या सोडवण्याकरता आपण विशेष प्रयत्न करत. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभाग पुरवणी मागणी चर्चा बाब क्रमांक 94 पान नंबर 64 वर सार्वजनिक बांधकाम विभाग बोलण्यास मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात असलेल्या महामार्गावर पुलाची उंची व रुंदी कमी आहे. याचा परिणाम म्हणून अतिवृष्टी झाल्यास नदीतील पुराचे पाणी शेतकऱ्याच्या शेतातून वाहते. अध्यक्ष महोदय, त्यामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान होत आहे. त्यामुळे महामार्गावरील सर्वच पुलाचे बांधकाम करणे गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, सदर पुलाच्या बांधकामांना नाबार्ड योजनेतून मंजूर दिल्यास ही विकास कामे करणे सोयीस्कर होईल. अध्यक्ष महोदय, राज्य रस्त्याची स्थिती अत्यंत बिकट असून बऱ्याच रस्त्याचे डांबरीकरण भाग पूर्णतः उखडून गेलेले आहे. त्यामुळे रस्त्याची सुधारणा करणे आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, पालम तालुका येथे शासकीय विश्रामगृह नसल्यामुळे या ठिकाणी नवीन बांधकाम आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात येणाऱ्या गंगाखेड, पालम व पूर्णा तालुक्यातील महसूल विभाग अंतर्गत येणारे उपविभाग अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, उपविभाग अधिकारी व तहसीलदार निवासस्थान बांधकाम महसूल कर्मचारी व 1, 2, 3 निवासस्थाने बांधकाम इत्यादी इमारतीचे बांधकामे जवळपास 50 ते 60 कोटीचे कामे 50% वर झाले आहेत. पण निधी त्याला देणं फार आवश्यक आहे. तर निधी मिळवून द्यावा. अध्यक्ष महोदय, आवश्यक तितका निधी उपलब्ध नसल्याने हवी तसे कामं जे वेळेवर व्हायची ते होत नाहीत. अध्यक्ष महोदय, इतकंच नव्हे तर उपलब्ध जेणेकरून कॉन्ट्रॅक्टर हे निधी मिळाला तरच कामे चालू ठेवता येतील असे सांगत आहे. तरी विनंती आहे, आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात यावा, जेणेकरून कामाची गती मंदावर नाही व विविध वेळेत विकास कामे पूर्ण होतील. अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करायची आहे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत की विविध विकास कामे करण्याकरता निधी उपलब्ध करून द्यावी. अध्यक्ष महोदय, आणि आपण बोलणे संधी दिली त्याबद्दल दादांचं अभिनंदन, आपले अभिनंदन करतो. धन्यवाद. निधी मागून घ्या ना.
श्री दिलीप लांडे, दिलीप लांडे, सुनील शेळके, लग्नाला जायचंय यांना, अध्यक्ष महोदय लग्नाला जायचंय. नाही सर, आता धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 2024-25च्या वार्षिक पुरवणी मागणीवरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, पान क्रमांक 70, बाब क्रमांक 104. अध्यक्ष महोदय, माझ्या मावळ मतदारसंघामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत होत असलेल्या राज्यमार्ग, जिल्हा मार्ग असेल किंवा प्रमुख मार्ग असतील, या रस्त्यांचं पुनर्बांधणीचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आणि या रस्त्यांची कामं होत असताना मागील 5 वर्षापूर्वी आदरणीय राज्याचे तत्कालीन अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी आणि महायुतीच्या सरकारने देखील शेकडो कोटी रुपयाचा निधी हा रस्त्यांच्या बांधकाम कामाकरता उपलब्ध करून दिला. आणि प्रत्यक्षात कामाची सुरुवात झाली. काही कामं पूर्णत्वास गेली, काही कामं पावसाळा आला, पावसाळ्यामध्ये कामं स्थगित करून ती पुन्हा सुरू झाली. परंतु ही कामं होत असताना अध्यक्ष महोदय, या कामांच्या क्वालिटीवरती कुणाचाही अंकुश राहत नाही. जी कामं आपण टेंडरमध्ये काही अटी शर्ती घालून देतो की एखादं काम पूर्ण झालं तर पुढचे 3 वर्ष त्या कॉन्ट्रॅक्टरनं मेंटेनन्स सहित कुठल्याही प्रकारचं तिथं जर दुरुस्ती करण्याचं काम आलं तर ते त्याच बजेटमध्ये किंवा त्याच खर्चामध्ये त्याची तरतूद केलेली असते, तीच आड घालून त्याला आपण काम देतो. परंतु अध्यक्ष महोदय, एखाद्या रस्त्याचं काम चांगलं करणारे देखील कॉन्ट्रॅक्टर आपण पाहतो, परंतु जवळपास 60-70% अशी रस्त्यांची परिस्थिती आहे प्रत्येक मतदारसंघातली, त्यात विशेष करून माझ्या देखील, की एखादा रस्ता बांधला, पूर्ण झाला की तो पावसाळा आला की 1-1.5 वर्षाच्या आतमध्ये त्या रस्त्याची फुटतूट होणार, खड्डे पडणार. काही रस्ते पूर्ण झाले म्हणून त्याचं सर्टिफिकेट घेतलं जाणार, परंतु साईड पट्ट्या देखील भरल्या जात नाही. आणि अशा वेळेला जर आपण कॉन्ट्रॅक्टरवरती कुठला अंकुश नसेल आणि आपण त्याच्याकडे कुठली माहिती मागवली किंवा कारणं मागवली तर त्यात अनेक जण ते कागदी घोडे रंगवण्याचं काम करून फक्त वेळ मारून नेण्याचं काम करतात. मला अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून सरकारला देखील विनंती करायची आहे की आपण शेकडो कोटी रुपयाचा ज्या वेळेला निधी एखाद्या कामावरती खर्च करतो त्यावेळेला त्या कामाची देखील क्वालिटी असली पाहिजे. एखादं काम पूर्ण होताना कुणाची जीवितहानी होता कामा नये, कुठला अपघात होता कामा नये, याची देखील खबरदारी घेतली पाहिजे. आम्ही विधिमंडळामध्ये येतो, मागणी करतो, मागणीला मान्यता मिळते, निधी मिळतो, परंतु प्रत्यक्षात काम ज्या वेळेला सुरू होतं त्यावेळेला आमचा कुठलाही अधिकार राहत नाही. कोण ठेकेदार आहे, कशा पद्धतीने त्याला काम दिलेलं आहे ही देखील आम्हाला कल्पना राहत नाही. आणि आमचा कुठेही अधिकार नसल्यामुळं ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगनमताने जे काही काम होतं ते निकृष्ट दर्जाचं होतं, हेच मला या माध्यमातून सांगायचंय. अध्यक्ष महोदय, आज माझ्या मतदारसंघामध्ये प्रशासकीय इमारती उभ्या राहतात, चांगल्या दर्जेदार राहायला पाहिजे. ब्रिटिश कालीन असलेल्या महसूल इमारती मागच्या 5 वर्षापूर्वी आपण त्या नव्यानं बांधायला सुरू केली, परंतु या इमारती काही कालावधीमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे. या इमारतींना काही कालावधी आपण घालून टेंडर केलं, परंतु कालावधी संपून देखील अधिकारी मंडळींनी पुन्हा वेळ वाढून द्यायचं काम केलं. कशासाठी वेळ वाढून दिली जाते, कशासाठी आपण त्यांना पाठीशी घालतो, हा देखील आपल्याला प्रश्न पडलेला आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून जो काही निधी आम्हाला देऊ करता याच्यातून आपल्याला वेळेत काम झालं पाहिजे, चांगल्या क्वालिटीचं काम झालं पाहिजे, अशी माझी प्रामुख्याने मागणी आहे. एखादं काम कमी जास्त होईल परंतु ते काम चिरकाल टिकलं पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, आदरणीय दादा आहेत, 2-3 मंत्री महोदय या सदनामध्ये आहेत. माझी विनंती आहे की आपल्या शिळफाटा ते भक्ती शक्ती म्हणजे निगडीपर्यंत असलेला NH4 हा मुंबई पुणे हायवे रोड आपण याचं रुंदीकरण करणं किंवा आपण काही भागातले फ्लायओव्हर करण्याचा देखील शब्द दिला. आज त्या भागामध्ये ट्रॅफिकची एवढी मोठी समस्या आहे की जर आपण पुण्यावरनं तळेगाव किंवा लोणावळ्यापर्यंत यायचं असेल तर 2-2.5 तास जातात. आणि फ्लायओव्हर नसल्यामुळे काही ठिकाणी ऍक्सिडेंट झाले, अपघात झाले, अनेकांना जीव देखील गमवावा लागला.
म्हणून माझी विनंती आहे सरकारला, आपण तात्काळ याबाबत दखल घेऊन येणाऱ्या काळामध्ये कार्ला फाटा असेल, वडगाव फाटा असेल, काने फाटा, तळेगाव फाटा किंवा आमच्या इथला सेंट्रल फाटा, सोमटणे फाटा, असे वेगवेगळ्या फाटे आहेत. त्या भागामध्ये फ्लायओव्हरचं काम झालं पाहिजे, रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे. आणि त्याही पलीकडे जाऊन सांगतो की आपण मागच्या काही दिवसापूर्वी मागच्या सरकारमध्ये निर्णय घेतला की आपण मुंबईमध्ये जाणारे टोल, ही टोल माफी केली, मुंबईकरांना दिलासा दिला. त्याच पद्धतीनं जर आपण पाहिलं तर मुंबई आणि पुण्याला जाणारे 2 रस्ते आहेत. एक NH4 जुना मुंबई पुणे हायवे आणि दुसरा एक्सप्रेसवे हायवे. एखाद्या व्यक्तीला जर एक्सप्रेसवे हायवेने जायचं असेल तर तो टोल भरून जातो, तो टोल भरला पाहिजे. परंतु सरकारनं जुना NH4 जो आहे मुंबई पुणे हायवे त्यावरचा टोल माफी केली पाहिजे. त्याचा जो काही खर्च असेल तो शासनानं तो खर्च स्वीकारावा. तो खर्च आपण एखाद्या जो कोणी ठेकेदार आहे किंवा ज्याला तो रस्ता दिलाय त्याला तो परत करावा, अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, 2 विषय, 2च विषय, 2 मिनिटं द्या, 2 मिनिटं साहेब. अध्यक्ष महोदय, उद्योग विभागावरती येतो. बाब क्रमांक 107, पान क्रमांक 149. आज माझी तळेगाव ही औद्योगिक नगरी म्हणून देखील ओळखली जाते. तळेगाव, दाभाडे असेल, नवला कुंभरे, निगडे, आंबळे, उर्शे, काने या भागामध्ये उद्योग नगरी मोठ्या प्रमाणामध्ये उभी राहते. या उद्योग नगरीला माझ्या स्थानिक भूमिपुत्रांनी जमिनी दिल्या. स्थानिक भूमिपुत्र ज्यावेळेला शेती किंवा आपली जमीन देतो त्यावेळेला त्याला मोबदला देखील सरकारकडून मिळावा ही त्याची माफक अपेक्षा असते. आणि ज्या वेळेला ही जमीन सरकार किंवा उद्योग विभाग भूसंपादित करते त्यावेळेला त्या शेतकऱ्याचा परतावा हा वेळेमध्ये दिला जात नाही किंवा तो योग्य ठिकाणी दिला जात नाही. काही एजंट लोक, काही दलाल लोक त्या ठिकाणी उभे राहतात आणि महत्वाच्या DP रोडला त्या जागा स्वतःच्या नावावरती कशा करता येईल ते पाहतात. अध्यक्ष महोदय, शेवट एकच हाच प्रश्न विषय घेतो फक्त. आणि माझ्या भागातल्या असलेल्या निगडे आणि कलाट या भागामध्ये इको सेन्सिटिव्ह आहे. त्याबाबत देखील मी सरकारला विनंती करतो की अशाच अनेक बाकीच्या तालुक्यात देखील इको सेन्सिटिव्ह आहे. तो केंद्राच्या निगडीत प्रश्न आहे. तो प्रश्न देखील आपण तात्काळ निकाली काढावा. महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय, यातलाच एक सांगतो. आज माझ्या भागातली तत्कालीन उद्योग मंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेबांनी देखील मला आश्वासित केलं होतं की आपल्या भागामध्ये एक मोठा प्रकल्प येतोय जो जनरल मोटरच्या ठिकाणी हुंदाई कंपनी आली आहे. त्या कंपनीमध्ये माझ्या स्थानिक भूमिपुत्रांना देखील पुन्हा कशा पद्धतीनं रोजगार देता येईल त्याकरता हे सरकार पुढाकार घेऊन तुम्हाला न्याय देईल. परंतु अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की या ठिकाणी आलेल्या हुंदाई कंपनीमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना घेतलं जाणार नाही अशा पद्धतीने सूचना केल्या जात आहेत. अध्यक्ष महोदय, झालं ना 24-25 पर बोलने खड़ा हुआ हूँ. अध्यक्ष महोदय, बाब नंबर 96. अरे मेरा चार्ज मैं क्यों करूँ? अध्यक्ष महोदय, आधा मिनट मांग रहे हो. कैसे बैठे? पहले अध्यक्ष महोदय बोले बैठने का तब ना. सुनील दादा, आता तुमचा बरं बोला. सुनील, 1 मिनिट. अहो हे चालूच नाही तर बोलू कुठून? अध्यक्ष महोदय, या भागामध्ये आज हुंदाई कंपनी नव्याने येते. माझ्या स्थानिक भूमिपुत्रांना पहिलं प्राधान्य त्या ठिकाणी दिलं पाहिजे. काही त्या ठिकाणी असलेल्या एजन्सी आज सांगतात तुम्ही जुने एम्प्लॉय होता किंवा तुम्ही स्थानिक आहात, तुम्हाला नोकरीला घेतलं जाणार नाही. याबाबत देखील सरकारनं दखल घेतली पाहिजे. आज माझ्या भागामध्ये उद्योग व्यवसाय येत असताना तिथल्या युवकांना, युवतींना देखील एक चांगलं प्रशिक्षण मिळावं याकरता मी शासनाकडे ITI देखील मागणी करतो की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये माझे स्थानिक भूमिपुत्र म्हणत असताना राज्यातील, मग तो मराठवाड्यातला असेल, विदर्भातला असेल, पश्चिम महाराष्ट्रातला असेल, कोकण भागातला असेल, प्रत्येक माझ्या बांधवाला, माझ्या भगिनीला त्या ठिकाणी कसा रोजगार मिळेल, त्यांना कसं प्रशिक्षण मिळेल, एवढीच मी शासनाकडून अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा माझ्या या सरकारचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. आपने मुझे एडिशनल बजट 2024-25 पे बोलने का दिया, मैं आपका बहुत धन्यवाद करता हूं. अध्यक्ष महोदय, मेरा मानखुश शिवाजी नगर में, मैं बाब नंबर 96 घाटकोपर मानखुश शिवाजी नगर घाटकोपर मानखुद ब्रिज पे एक ब्रिज बना है, बहुत बड़ा फ्लाईओवर. वहाँ हेवी गाड़ियाँ ट्रैफिक डिपार्टमेंट नहीं छोड़ रहा है. अध्यक्ष महोदय, ब्रिज डिपार्टमेंट ने सर्टिफिकेट दे दिया है कि ये ब्रिज फिट है हेवी गाड़ी जाने के लिए. वहाँ बहुत बड़ा ये हाई टेंशन वायर था, उसको हटाने में साल भर लग गया, अभी हट गया.
वहाँ नीचे ट्रैफिक बहुत ज़्यादा हो जाती है। मेरा निवेदन है सरकार से कि घाटकोपर मानखुज ब्रिज के ऊपर से हेवी गाड़ियां जल्द से जल्द शुरू कर दी जाएं। अध्यक्ष महोदय, घाटकोपर मानखुर ब्रिज जो मंडाला की तरफ उतरता है, वहां राइट और लेफ्ट दो और एक सीधा जाने के लिए 3 तरफ गाड़ियां जाती हैं। लेफ्ट का जो है, लेफ्ट में अगर ब्रिज से एक छोटा सा फ्लाईओवर बना दिया जाए वाशी की तरफ, तो ट्रैफिक का बहुत बड़ा प्रॉब्लम सॉल्व हो सकता है। मेरी डिमांड है सरकार से कि मंडाला से वाशी की तरफ जाने वाले रोड की तरफ एक छोटा सा फ्लाईओवर बना दिया जाए, जहाँ ट्रैफिक का प्रॉब्लम वहां खत्म हो जाए। अध्यक्ष महोदय, बाब नंबर 156, पिछले 4-5 महीने से महायुति सरकार के लोग कह रहे हैं कि बिजली की बिल कम होगी 30%। अध्यक्ष महोदय, बिल कम होने के बजाय बिल बढ़ती जा रही है। राजस्थान में इसकी कीमत 7.55 से 8.95 रुपया प्रति यूनिट है, जबकि मध्य प्रदेश में इसकी कीमत 3 रुपये 34 पैसे से लेकर 6 रुपये 80 पैसे है। पड़ोसी राज्य कर्नाटक में 5 रुपये 90 पैसे प्रति यूनिट है। इसके बीच सबसे ज्यादा बिजली की कीमत महाराष्ट्र में 5.16 से 17 रुपये 89 पैसे प्रति यूनिट है। अध्यक्ष महोदय, मेरे समझ में नहीं आ रहा है कि महाराष्ट्र जो टैक्स का सबसे ज्यादा 38% महाराष्ट्र सेंटर को देता है, सेंटर हमको सिर्फ 7 रुपये देता है, और महाराष्ट्र सबसे ज्यादा बजट में मदद करता है सेंटर को, और सबसे ज्यादा बिजली की बिल महाराष्ट्र में आ रही है। अध्यक्ष महोदय, लोग बहुत परेशान है। जो अदानी को ये मिल गया कॉन्ट्रैक्ट इसका, जो स्लम में रहने वाले लोग हैं, इनकी बिल जहां 500-600 आती थी, वहां 4000-5000 रुपये आ रही है, और कोई सुनने को तैयार नहीं। अध्यक्ष महोदय, हमने 1 अक्टूबर बांद्रा में अदानी बिजली कंपनी को वहां एक ज्ञापन दिया, और ज्ञापन का आज तक कोई जवाब नहीं दिया। बिजली ये डिस्कनेक्शन के लिए 15 दिन पहले नोटिस दें, मगर कोई नोटिस बिजली कंपनी नहीं देती है। बिना नोटिस के बिजली काट दी जाती है। बिजली कंपनी के पास ग्राहकों का 2 महीने का डिपॉजिट भी रहता है। उसका डिपॉजिट कंपनी के पास रहने के बाद भी ग्राहकों का मीटर लेके चले जाते हैं। अगर उनके पास ग्राहक का 2 महीने का डिपॉजिट जमा रहता है तो उन्हें मीटर नहीं ले जाना चाहिए, परंतु सुनने को तैयार नहीं। अध्यक्ष महोदय, उनको जो है सरकार की तरफ से एक मैसेज जाना चाहिए कि इस तरह से बगैर नोटिस 15 दिन की नोटिस दिए हुए किसी की बिजली कनेक्शन काट नहीं सकते, और डिपॉजिट होने के बाद इस तरह से काटना बिल्कुल अन्याय है गरीबों के साथ। अध्यक्ष महोदय, मैं बाब नंबर 37 स्लाटर पे पशुवर्धन। अध्यक्ष महोदय, देवनार स्लाटर हाउस में देश के अनेक राज्यों में से मंगलवार और शनिचर के दिन मंडी के लिए भेड़ बकरी लेकर गाड़ियां आती हैं, जिन्हें खाली करना और साफ सफाई करने का ठेका होता था, जो लॉकडाउन के बाद रद्द कर दिया गया, जिसका रीजन ये बताया गया कि उच्च न्यायालय ने आदेश पर गाड़ियों का कचरा देवनार डंपिंग में डालने पर पाबंदी लगाई गई है। बावजूद उसके उन गाड़ियों की साफ सफाई मनपा की जगह पर अवैध तरीके से की जा रही है। गाड़ी वाले आज पूरी तरह से परेशान हैं। गाड़ी पार्किंग करने की कोई जगह नहीं है। मेरा निवेदन है कि जैसे पहले देवनार में आने वाले गाड़ियों की साफ सफाई और पार्किंग रहती थी, वैसे ही फिर से उसको अनुमति दे दी जाए। अध्यक्ष महोदय, मेरा आपसे निवेदन है अध्यक्ष महोदय कि जो वाशी से मानखुश शिवाजी नगर की तरफ वाशी टूल पार करने के बाद जब बीएमसी में एरिया में आते हैं, तो वहां जो साइड में है वहां ब्यूटिफिकेशन का काम करना बहुत जरूरी है। मैं सरकार से निवेदन करूंगा कि बीएमसी को एनओसी दे दी जाए, या कोई भी डिपार्टमेंट उसको वहां पे जल्द से जल्द जो है वहां पर ब्यूटिफिकेशन का काम करे, तो वो एरिया बहुत अच्छा हो सकता है। धन्यवाद अध्यक्ष महोदय। श्रीमती सीमाताई हिरे। याच्यानंतर श्री किशोर अप्पा पाटील, श्री आशुतोष काळे, श्री अमित देशमुख, सन्माननीय अध्यक्ष महोदय, श्री पुरवणी गोपीचंद मागण्या, पडळकर, श्री रमेश बोरनारे, श्री चंद्रकांत नवघरे, श्री दिलीपजी सोपल। सार्वजनिक बांधकाम पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी मी इथे उभी आहे। सन्माननीय अध्यक्ष महोदय, तुमचा आहे ना? नाशिक शहराचे गेल्या 10 वर्षापासून मी प्रतिनिधित्व करत आहे आणि माझ्या मतदारसंघातून त्र्यंबकेश्वरला रस्ता जातो। त्र्यंबकेश्वरला संत निवृत्तीनाथ महाराजांची समाधी असेल, दिंड्या येतात, त्याचबरोबर सिंहस्थ आहे, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर आहे। अनेक धार्मिक विधी करण्याकरता लोक त्र्यंबकेश्वरला येत असतात, आणि सातपूर मधून जात असताना
खूप मोठी वाहतूक कोंडी होत असते. त्यामुळे या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे माझी अशी मागणी आहे की सकाळ सर्कल ते पपया नर्सरी इथपर्यंत जर आपण पूल केला तर निश्चित सातपूर गाव जे आहे तिथे जी वाहतूक कोंडी होते ती निश्चित सुटेल आणि सहजपणे त्र्यंबकेश्वरच्या रस्त्याला लोकांना जाता येईल. त्यामुळे माझी प्रामुख्याने ही मागणी आहे. त्याचबरोबर गरवारे पॉइंट ते त्र्यंबक रोड हा रस्ता कॉन्क्रीटीकरण करणं हे खूप गरजेचं आहे. कारण हाच प्रश्न तिथे येतो की सिंहस्थाच्या धर्तीवर वाहतुकीच्या नियोजनाकरता आणि वाहतुकीची कोंडी बघता आपल्याला गरवारे पॉइंट ते त्र्यंबक रोड या रस्त्याचं सुद्धा कॉन्क्रीटीकरण करणं गरजेचं आहे. आज शहराचं नागरिकरण खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. बऱ्याच गावाहून लोक शहरात शिकण्यासाठी येतात, उद्योगांसाठी येतात, नोकरीसाठी येतात आणि त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होत असते. जरी बाहेरचे रस्ते हे सुरळीत झालेले असले तरी देखील आतमधील जे रस्ते आहेत, कॉलनी रस्ते आहेत ते होणं खूप गरजेचं आहे. आणि नुकतीच निवडणूक पार पडली. या निवडणुकीत आम्ही सर्वांना आश्वासन दिलेलं आहे की येत्या पुढील काळात निश्चितच रस्त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या आम्ही पूर्ण करू आणि त्यामुळे आपल्याला या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सातपूरमधून जातानाच पुढे पिंपळगाव बहुला हे गाव आहे आणि पिंपळगाव बहुल्यासाठी गाव छोटं आहे तरी देखील रस्ता खूप लहान आहे आणि गावाचं जर डेव्हलपमेंट करायच्या असतील ते देखील त्र्यंबक रोडला आहे तर तिथे एक चांगला रस्ता असणं हे गरजेचं आहे. त्यामुळे पिंपळगाव बहुल्याला रस्ता जोडणं किंवा तिथे पूल करणं हे देखील आवश्यक आहे आणि त्यामुळे पिंपळगाव बहुला यासाठी आपल्याला रस्ता पुढच्या टप्प्यात करायचा आहे. मागच्या टर्ममध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, एकनाथरावजी शिंदे यांच्यामुळे आम्हाला सोमेश्वर ते जलालपूर हा पूल करून मिळाला आणि आज खूप चांगली वाहतूक तिथे होते आहे आणि पूर्ण गाव हे आता आम्ही कॉन्क्रीटीकरण केलेलं आहे. त्यामुळे खूप चांगला विकास या गावामध्ये होत आहे. मी या निमित्ताने मागणी करते की हे तिन्ही रस्ते हे पुढील टप्प्यात करण्यात यावे. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघात माझ्या मतदारसंघात MIDC आहे, मोठ्या प्रमाणात औद्योगिक संस्था आहेत आणि त्यामुळे या उद्योगांकडून खूप मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेला टॅक्स मिळतो. जरी टॅक्स मिळत असला तरी या उद्योग वसाहतीमध्ये आजही रस्ते अगदी दयनीय अवस्थेत आहे. रस्ते नाही, ड्रेनेज नाही, त्याचबरोबर लाईट नाही आणि त्यामुळे जरी टॅक्स देत असले तरी हे रस्ते कोणी करायचे, महापालिकेने करायचे की शासनाने करायचे, हा खूप मोठा प्रश्न नेहमी उद्भवतो. मी या निमित्ताने शासनाकडे मागणी करेल की आदरणीय आपले उद्योग मंत्री यांनी देखील आमच्या काही ज्या संस्था होत्या उद्योग क्षेत्रातल्या त्यांना आश्वासन दिलं होतं. ते ज्या वेळेला दौऱ्यावर नाशिकला आले, ज्या वेळेला नाशिककरांनी या मागण्या त्यांच्या पुढे मांडल्या त्यावेळेला उदयजी सामंत यांनी आश्वासित केलेलं होतं की पुढील टप्प्यात आम्ही निश्चित येथील रस्ते असतील किंवा ड्रेनेज असतील आम्ही पूर्ण करू. परंतु आज आपण जर उद्योग वसाहतीत गेलो तर खूप पाणी रस्त्यावर आलेलं दिसतं आणि मोठ्या प्रमाणात रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. त्याचबरोबर मी अजून एक ऊर्जा विभागावर बोलणार आहे की आमच्या मतदारसंघात खूप दाट वसाहत आहे आणि ही दाट वसाहत असल्यामुळे अनेक घरं हे 20 तारांच्या जवळ आहे. 20 तारांजवळ असल्यामुळे अनेक दुर्घटना तिथे घडत असतात. पतंग खेळत असतील किंवा धुणं वाळत घालत असतात, अशा काही ज्या घटना असतात त्यामुळे अनेक दुर्घटना घडल्या आहेत, अनेक जीव तिथे गेलेले आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात 20 तारा भूमिगत करणं हा मोठा प्रश्न तिथे आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे ऊर्जा मंत्री असताना जवळपास 60% भाग हा त्यांनी भूमिगत तारांसाठी केलेला आहे. परंतु त्याही पुढे अजूनही काही असे पॉइंट आहेत की जे करणं गरजेचं आहे आणि त्यामुळे या निमित्ताने अध्यक्ष महोदय मी मागणी करते की या 20 तारा या भूमिगत होणं हे खूप आवश्यक आहे. मी त्याचबरोबर अजून सांगेल की नेहमी लाईट जाणं किंवा लाईटचा प्रश्न उद्भवत असतो, त्यामुळे सबस्टेशन वाढवणं गरजेचं. काही ठिकाणं अशा आहेत की जे सबस्टेशन झाल्यानंतर निश्चित हा विजेचा प्रश्न मिटणार आहे. त्यामुळे या सगळ्या बाबींकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष द्यावं एवढीच मागणी मी मागते. संधी दिल्याबद्दल धन्यवाद देते. धन्यवाद. श्री आशुतोष काळे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 2024-25च्या या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा आणि पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. आपण मला परवानगी दिल्याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. ऊर्जा विभागाच्या पृष्ठ क्रमांक 109, 110, बाब क्रमांक 154, 155 या बाबतीमध्ये चर्चा करत असताना मी शासनाचा आभार मानतो का सोलर पॉवर प्लांट असेल, सोलर पंप असेल, याचं धोरण शासनाने घेतलं. तसेच आपल्या 7.5 HP पर्यंतच्या मोटरीचं लाईट बिल असेल हे माफ केलं आणि पुढे देखील आपल्याला 7.5 HP पर्यंत शेतकऱ्यांना मोफत वीज त्या ठिकाणी दिली जाते. त्याबद्दल शेतकऱ्यांच्या वतीने, मतदारसंघाच्या वतीने शासनाचा आभार मानतो. परंतु आता जे काही नवीन कनेक्शन शेतकरी घ्यायला जात आहे, MSEBच्या माध्यमातून त्यांना असं सांगितलं जातंय का आपण सोलर पंपचा त्या ठिकाणी अर्ज करा आणि ते सोलर पंप मिळण्यासाठी 4 ते 6 महिने त्या ठिकाणी लागत आहे आणि म्हणून तेवढा कालावधी शेती तर थांबू शकत नाही आणि म्हणून तोपर्यंत शेतकऱ्यांना नवीन कोटेशन भरण्यासाठी परवानगी द्यावी. ज्यांनी सोलर पंपचं अनुदान सोलर पंपचं त्यांचा हिस्सा भरलेला असेल त्यांना त्या ठिकाणी सभागृहाची वेळ सभागृहाचे कामकाज संपेपर्यंत वाढविण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांनी सौर पंपाचं आपला हिस्सा भरलेला असेल या लोकांना कोटेशन भरण्यासाठी परवानगी द्यावी किंवा याच्यामध्ये काय करता येईल अशा पद्धतीचं धोरण शासनाने त्या ठिकाणी घ्यावं. तसेच काही शेतकरी एक समूह करून नदीकाठी छोटी जागा घेऊन विहीर करता, त्या ठिकाणी सौर पंप बसवणं ती काही शक्य नाही आणि मग अशा लोकांना देखील आपण कोटेशन मिळवून देण्यासाठी शासनाला माझ्या वतीने विनंती करावी. आपण ऊर्जा विभागाच्या पृष्ठ क्रमांक 109, 110, बाब क्रमांक 155 याच्यामध्ये चर्चा करत असताना माझ्या कोपरगाव मतदारसंघामध्ये 220 kVचं सबस्टेशन आहे 15 मिनिटं जे ओव्हरलोड आहे. तसेच मोजे शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक इथे 132 kVचं सबस्टेशन आहे. इथे देखील श्री अमित देशमुख साहेब अजून झालंच नाही. दोन तर आपण त्या ठिकाणी ते ओव्हरलोड सबस्टेशन त्याला कॅपॅसिटी वाढवून देऊ. साहेब अजून काही झालेलंच नाही तर आपण त्या पद्धतीने MSEBला तुम्ही बोलून आदेशित करावं. तसेच जे काही कामं RDSS असेल किंवा त्या योजनेच्या बाबतीमध्ये कामं चालू झालेले त्याला गती मिळण्यासाठी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करावी. सार्वजनिक बांधकाम विभाग पृष्ठ क्रमांक 57, 58, बाब क्रमांक 87 ही चर्चा करत असताना माझ्या मतदारसंघामध्ये NHPWDच्या माध्यमातून एक काम करू. नॅशनल हायवे 752Gचं काम चालू आहे. हे लवकरात लवकर पूर्ण व्हावं. राज्यमार्ग 65 हा महामार्ग याच्यासाठी मागच्या काळामध्ये निधी मिळाला, त्याचे काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे अशी मागणी आहे आणि तो महामार्ग भविष्यामध्ये हॅम किंवा EDB या अंतर्गत कसा घेता येईल यासाठी शासनाने विचार करावा अशी विनंती करतो. आणि आता आपण पाहतोय सोयाबीन असेल, दूध असेल, कांदा असेल याचे दर मागच्या 3-4 वर्षापासून आपण पाहतोय का अपेक्षित मोबदला शेतकऱ्यांना मिळत नाही आणि म्हणून केंद्र शासनाबरोबर अध्यक्ष 2च विषय संपलं. केंद्र शासनाबरोबर इम्पोर्ट एक्सपोर्टचे काही पॉलिसीज असतील किंवा काय पद्धतीने हे दर मिळू शकतील याचा आपण विचार करावा. तसेच माझ्या मतदारसंघामध्ये असलेले वळूमाता प्रक्षेत्र पशुसंवर्धन खात्याची जागा आहे. मागच्या काळामध्ये तत्कालीन उद्योग मंत्री सामंत साहेब आहेत यांनी कबूल केलं होतं का ती जमीन पशुसंवर्धन खात्याने MIDCला वर्ग केली तर तिथे आपण MIDC करू. तर ती आता लवकरात लवकर करून घ्यावी. पुन्हा एकदा उद्योग मंत्री आपण जर झाला तर त्याला आपण चालना द्यावी एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि अध्यक्ष महोदय आपले आभार मानतो. धन्यवाद. मी
2024-25 या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यासाठी उभा आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास, उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म, बाब क्रमांक 85, बाब क्रमांक 88, बाब क्रमांक 89, 93, 94 व इतर अशा अनेक बाब क्रमांकावर मी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करणार आहे. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत काही तरतुदी या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. उदाहरणार्थ, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये लातूर जिल्ह्याच्या संदर्भाने जी देयकं आहेत, म्हणजे कंत्राटदारांची जी देयकं अजून अदा करणं राहिलेलं आहे, अशी मागणी जवळपास 200 कोटी रुपयांची आहे. आणि म्हणून एका जिल्ह्याची मागणी जर 200 कोटी रुपयाची असेल तर मग विभागाची आणि राज्याची मागणी ही किती असावी याचा आपण अंदाज सुद्धा बांधू शकत नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून शासनाला माझी अशी विनंती आहे आपल्या माध्यमातून की सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये समजा जी झालेली कामं आहेत त्याच्या जर रकमा आपण अदा करू शकलो नाही तर मग नवी कामे आपण कशी घेणार आणि त्याला आपण न्याय कसा देणार, हा या ठिकाणी अध्यक्ष महोदय मुद्दा उपस्थित होतो. याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाकडं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय याच्या देखील इमारतींचं बांधकाम या ठिकाणी सुपूर्द केलेलं आहे. आणि याही संदर्भामध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपल्या माध्यमातून त्यांनाही माझी अशी विनंती आहे की या ज्या काही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय याच्या ज्या काही इमारती आहेत, आपल्याला याची कल्पना आहे की आपण यांना वर्षाला फारच कमी निधी देतो. आणि कमी निधी देत असल्यामुळं इथं रुग्णांची दुरवस्था तर होतेच, पण वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींची सुद्धा गैरसोय इथं होते. MBBS PGचं शिक्षण घेणारे विद्यार्थी यांना राहायला हॉस्टेल सुद्धा नसतात आणि जी आहेत त्याची सुद्धा खूप दुरवस्था झालेली आहे. आणि म्हणून माझी शासनाला अशी विनंती आहे की समजा एखादा प्रकल्प, त्या प्रकल्पाची किंमत एकदा ठरल्यानंतर त्याला कालबद्ध कार्यक्रमाअंतर्गत तो निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. नाहीतर एक मंजुरी आपण देतो आणि ती इमारत किंवा ते संकुल उभं करायला 15-20 वर्ष निघून जातात, पण तरी ती पूर्ण होत नाहीत. आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनानं या संदर्भामध्ये लक्ष देणं आवश्यक आहे. हे देखील मला इथं मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. यानंतर आपण जिल्हा न्यायालयांच्या संदर्भामध्ये सुद्धा निधीची तरतूद या ठिकाणी राज्यामध्ये केली आहे. मला लातूर जिल्हा न्यायालयाच्या विस्तारित इमारत बांधकामाच्या संदर्भामध्ये शासनाचं लक्ष वेधायचं आहे. लातूर जिल्हा न्यायालयाच्या विस्तारित इमारतीच्या संकुलाच्या संदर्भामध्ये त्याला प्रशासकीय मान्यता आणि निधीची तरतूद ही भरीव करणं गरजेचं आहे. कारण आमचं लातूरचं जे जिल्हा न्यायालय आहे हे आता अपुरं पडतं आहे. आणि म्हणून अनेक कोर्ट हे इतरत्र भाड्याच्या जागेमध्ये सुरू आहेत. आणि म्हणून महाराष्ट्र शासनानं या प्रकल्पाला मंजुरी दिली आहे, पण त्या कामाची गती अजूनही पूर्णपणे सुरू झालेली नाही आहे. राज्यातील महामार्गांना सुद्धा निधीची तरतूद या ठिकाणी केली आहे, पण ती तुटपुंजी आहे. कारण मागण्या प्रचंड आहेत. याच्यामध्ये लातूर, बार्शी, टेंभुर्णी हा जो महामार्ग आहे, या महामार्गाच्या संदर्भामध्ये सुद्धा राज्य सरकार हा महामार्ग करणार का केंद्र सरकार हा महामार्ग करणार. आणि म्हणून राज्य सरकारनं आता याच्यामध्ये लक्ष घालून केंद्र सरकारकडे जर हा महामार्ग वर्ग केला तर मग केंद्र सरकारच्या राष्ट्रीय महामार्गाचं जे जाळं या राज्यामध्ये उभं राहिलेलं आहे किंवा मराठवाड्यामध्ये उभं राहिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये याचा जर समाविष्ट झाला तर अधिक सक्षम दळणवळण या ठिकाणी होऊ शकेल. पण राष्ट्रीय महामार्गाचं जाळं उभं करत असताना आपण तालुक्यांना जाणारे रस्ते मात्र अजूनही तिथं झालेले नाही आहेत. त्यामुळे महाराष्ट्र शासनाला माझी अशी विनंती आहे की या रस्त्याच्या कार्यक्रमामध्ये
आता जिल्ह्याला आपण जोडतो, राज्यांना आपण जोडतो, पण तालुक्यांना देखील आता जोडण्याची गरज आता आलेली आहे. म्हणून त्याच्यासाठी एक वेगळा आणि नवा कार्यक्रम जर राज्य सरकारनं हाती घेतला तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं सर्वांकष विकास या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये होऊ शकेल. उद्योग या विभागाच्या संदर्भामध्ये मला आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की लातूरची जी काही ॲडिशनल MIDC आहे तिथं उद्योग उभे राहिलेले आहेत, पण तिथं वीज पुरवठा होत नाही आहे. तिथं वीज पुरवठा यासाठी होत नाही कारण तिथं सबस्टेशनची मागणी आहे, तिथं ट्रान्सफॉर्मरची मागणी आहे आणि वीज खात्याला ती काही मागणी आता गेली अनेक वर्ष पूर्ण करता आलेली नाही. त्यामुळं विजेच्या पुरवठ्याअभावी उद्योग त्या ठिकाणी बंद आहेत. किंबहुना एका पाळीमध्ये सुरू आहेत. जे 3 पाळीमध्ये उद्योग सुरू राहू शकतात ते एका पाळीमध्ये सुरू आहेत. आणि म्हणून आपल्या माध्यमातून शासनाला माझी अशी विनंती आहे की या संदर्भामध्ये त्यांनी तो वीज पुरवठा सुरळीत करावा. त्याचबरोबर लातूरच्या MIDCचं 3rd फेजचं लँड ॲक्विजिशन अजूनही प्रलंबित आहे आणि लातूरच्या 3rd फेजच्या MIDCचं लँड ॲक्विजिशन जे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. मंत्री महोदय उदय सामंतजी या ठिकाणी आहेत. मागे आपली अनेक वेळा या संदर्भामध्ये चर्चा झाली. आपणही लातूरला आले असताना या संदर्भामध्ये आपण लातूरकरांना आश्वस्त केलं होतं की येणाऱ्या काळामध्ये शासनाच्या वतीनं याला जर गती दिली तर आपल्याला स्थानिक उद्योजकांना लातूरमध्ये त्यांना जी जागा उद्योगासाठी हवी ती आपल्याला देता येईल आणि स्थानिक उद्योगांना आपल्याला त्या ठिकाणी पुढे आणता येईल हे देखील मला या ठिकाणी सांगायचं आहे. त्याचबरोबर CETP सेंट्रल एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट हा अनेक औद्योगिक वसाहतीमध्ये अजून नाही आहे. अनेक उद्योगाचं सांडपाणी घाणपाणी हे गावांमध्ये जातं, नदींमध्ये जातं आणि तिथं जीवितहानी सुद्धा होण्याचा धोका निर्माण होतो. आणि म्हणून राज्यामध्ये प्रत्येक औद्योगिक वसाहतीमध्ये हा अनिवार्य बाब आहे. अजूनही याची अंमलबजावणी झालेली नाही आहे आणि लातूरमध्ये तर हे कराच, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक औद्योगिक वसाहतीमध्ये कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट या ठिकाणी उभा राहिला पाहिजे. त्याचबरोबर लातूर विमानतळ या ठिकाणी अजितदादा पवार साहेबांनी याची कल्पना आहे की लातूरमध्ये जेव्हा जेव्हा आपण येता तेव्हा रात्रीची व्यवस्था तिथं नाही आहे. विमानतळामध्ये सर्व्हिस फ्लाईट्स त्या ठिकाणी आता उड्डाण घेऊ शकत नाहीत कारण त्याचं लायसन्स हे रद्द झालेलं आहे आणि याची आपण चर्चा अनेक वेळा केलेली आहे. आणि म्हणून उद्योग विभागाअंतर्गत हे जे विमानतळ रिलायन्स कंपनीला दिलेलं आहे, रिलायन्स कंपनीला आपल्याला सूचना कराव्या लागतील आणि त्यांनी काही कामं तिथं पूर्ण केली आणि त्यांनी एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाकडनं ते लायसन्स जर पुनर्जीवित करून घेतलं तरच तिथं कमर्शियल फ्लाईट्स सुरू होऊ शकतील आणि हवाई वाहतूक ही या संदर्भामध्ये तिथं होऊ शकेल. आणि आमची मागणी अशी आहे की तिथं एअर कार्गो हा त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये विकसित व्हावा. केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं यामध्ये लक्ष घालावं जेणेकरून तिथल्या शेतीप्रधान उद्योगांना शेतीमालाला सुद्धा देशात आणि देशाबाहेर नेण्यासंदर्भामध्ये तिथं व्यवस्था या ठिकाणी होऊ शकेल. हे देखील मला या ठिकाणी मुद्दामून आपल्याला सांगायचं आहे. मला दुसरी एक बाब शासनाच्या निदर्शनास आणून द्यायची आहे ती म्हणजे लातूर जिल्हा रुग्णालय. लातूर जिल्हा रुग्णालयाचं काम हे रखडलेलं आहे. लातूर जिल्हा रुग्णालयाला मंजुरी मिळालेली आहे, त्या आराखड्याला मंजुरी मिळालेली आहे. जागेचा ताबा सुद्धा आरोग्य विभागाला शेती विभागानं दिलेला आहे, पण शेती विभागाला त्या जागेचे पैसे आरोग्य विभागानं जे द्यायचेत या संदर्भामध्ये तो निर्णय झालेला नाही आहे. आणि म्हणून ₹1 प्रति स्क्वेअर मीटर अशा नाममात्र दरानं शेती विभागानं ही जागा आरोग्य विभागाला द्यावी जेणेकरून लातूरमध्ये जिल्हा रुग्णालय त्या ठिकाणी आपल्याला उभं करता येईल आणि या जिल्हा रुग्णालयासाठी सुद्धा निधीची तरतूद या पुरवण्या मागण्यामध्ये या ठिकाणी करावी हे सुद्धा मला या ठिकाणी मुद्दामून सांगायचं आहे. उदगीर इथे दुग्ध प्रकल्प बंद आहे, त्या प्रकल्पाला पुन्हा सुरू करण्यासंदर्भामध्ये सुद्धा निधीची तरतूद ही आवश्यक आहे आणि त्या संदर्भामध्ये शासनानं योग्य ती कार्यवाही करावी हे मला या ठिकाणी मुद्दामून आपल्याला सांगावंसं वाटतं. त्याचबरोबर मत्स्य व्यवसाय याला आपल्याला राज्यातच चालना द्यावी लागेल आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मुंबईमध्ये आपल्याला जर आंतरराष्ट्रीय मत्स्य व्यवसाय गुंतवणूकदार परिषद जर आपल्याला भरवता आली तर मला असं वाटतं की या देशामध्ये मुंबईमध्ये मत्स्य व्यवसाय
याची राजधानी या देशामध्ये मुंबईला आपल्याला नावारूपाला आणता येईल, अशा सूचना मला या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी कराव्याशा वाटतात. मी या सगळ्याच मागण्यांच्या संदर्भामध्ये आपल्या शासनाला विनंती करू इच्छितो की खूप पैसा या मागण्या पूर्ण करायला लागणार आहे आणि याला भरीव तरतूद आपण कशी करणार आहात याची मात्र शंका आम्हाला या ठिकाणी आहे. ही शंका आपण नक्की दूर कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण मला बोलण्याची संधी दिली याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद. श्री गोपीचंद पडळकर. माईक चालू करा. अध्यक्ष महोदय, पुरवणी मागणीवरती चर्चा करण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो. मी 288 जत विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आज जत विधानसभा मतदारसंघातील काही मागण्या आपल्या माध्यमातून सरकारकडे मांडत आहे. खरं तर जत विधानसभा दुष्काळाच्या बाबतीमध्ये तिथं जवळपास 65 गावं आज ही पाण्यापासून वंचित आहेत. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब जलसंपदा खात्याचे 2.5 वर्ष मंत्री असताना त्यांनी जवळपास 2000 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि मागच्या 4 दिवसापूर्वी मी स्वतः जाऊन त्या कामाची पाहणी केली. तिथले जे जलसंपदा खात्याचे सगळे अधिकारी आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ते काम केलेलं आहे. 23-24चा जो निधी उपलब्ध करून दिला होता तो पूर्ण निधी खर्च झालेला आहे आणि म्हणून आता जवळपास 24-25च्या बजेटमध्ये किमान 550 कोटी रुपये हे सरकारनं या विस्तारित मैशाळ योजनेसाठी उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतोय. त्याला संलग्नच एक प्रकल्प आहे आणि तो पथदर्शी कार्यक्रम सरकारनं हातामध्ये घेतलेला आहे. लेखाशीर्ष 4700 बाब क्रमांक 124 पृष्ठ क्रमांक 47 कृष्णा कोयना उपसा सिंचन योजना मैशाळ सौर ऊर्जा प्रकल्पास प्रशासकीय मान्यता मिळावी. हे जी मैशाळची योजना आहे आणि त्याचं बिल शेतकऱ्यावरती पडू नये. मुळात पहिल्यांदाच 81% आपण माफ केलेला आहे. 19% शेतकरी भरतायत परंतु तोही भार शेतकऱ्यांच्यावरती पडू नये म्हणून 200 मेगावॅटचा सौर ऊर्जा प्रकल्प सरकारनं हातामध्ये घेतलेला आहे. तर या प्रकल्पास सरकारनं तात्काळ मंजुरी द्यावी अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करत आहे. दुसरा जो विषय महत्त्वाचा आहे की जत शहरापासून सांगली हे 100 किलोमीटर आहे आणि जत शहरापासून शेवटचं गाव जे कर्नाटक बॉर्डरवरती आहे ते गाव आहे जवळपास 80 किलोमीटर. म्हणजे शहरापासून हे जत मधलं शेवटचं गाव सांगली शहरापासून 180 किलोमीटर येत आहे. अध्यक्ष महोदय, 180 किलोमीटर पासून जिल्हा परिषदचं काम, कलेक्टर ऑफिसचं काम करायला त्यांना सांगलीला जावं लागतं. आता कलेक्टर ऑफिस तर तिकडे आपण नेऊ शकत नाही, जिल्हा परिषद नेऊ शकत नाही, पण काही कार्यालय आपण जतला नेऊ शकतो आणि म्हणून आपल्या माध्यमातून आरटीओचं काम करण्यासाठी जेव्हा जत तालुक्यातला जत पासून 60, 70, 80 किलोमीटर वरती जे बालगाव सारखं गाव आहे, सोनलगी सारखं गाव आहे, हे जे कर्नाटक बॉर्डरवरची गाव आहेत त्यांचं जाण्या येण्यामध्ये खूप वेळ जातोय, त्यांचा पैसा नाहक जातोय. एकदा काम नाही झालं तर 2दा 3दा त्यांना सांगलीला जावं लागतं आणि म्हणून आपल्याकडं कराडला जसं आरटीओचं कार्यालय आहे, बारामतीला जसं आरटीओचं कार्यालय आहे, फलटणला तुम्ही नव्यानं आरटीओचं कार्यालय मंजूर करून दिलेलं आहे, तशा पद्धतीनं नवीन उपप्रादेशिक परिवहन कार्यालय जत साठी आपण मंजूर करावं अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करत आहे. दुसरा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ऊर्जा खात्याच्या माध्यमातून सर्व कृषी पंप हे सोलरवरती आणलेले आहेत. ही खूप चांगली बाब आहे परंतु त्यामध्ये काही त्रुटी आहेत.
म्हणून आपल्या माध्यमातून सरकारकडे माझी विनंती आहे की ग्रीड कनेक्टेड कृषी पंप ही नवीन संकल्पना आपण आणली पाहिजे. ऑफग्रीड सोलर वीज वाया न जाता शेतकऱ्याकडून एक्सपोर्ट करता येते व कमी पडल्यास ग्रीड मधून परत इम्पोर्ट करता येते. शेतकऱ्यांना योग्य दाबाने विद्युत पुरवठा होतो. ट्रान्सफॉर्मरवरील लोड कमी होऊन ट्रान्सफॉर्मर जळण्याचे प्रमाण कमी होतं. लघुदाब व उच्चदाब वाहिन्यावरील तसेच डिस्ट्रीब्युशन बॉक्सवरील लोड कमी होऊन बॉक्स जळण्याचे व तारा तुटण्याचे प्रमाण कमी होतं. तोटे काय काय आहेत, म्हणून या बाबतीमध्ये सरकारकडे माझी विनंती आहे ऑफग्रीड सोलर पंप ते ग्रीड कनेक्टेड कृषी पंप करण्याच्या बाबतीमध्ये सरकारनं त्वरित निर्णय घ्यावा. अध्यक्ष महोदय, मला एक 2-5 मिनिटं वेळ द्यावा वाढवून अशी मी विनंती करतो. दुसरा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. मेंढपाळ माझ्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत, राज्यामध्ये पण आहेत. मेंढपाळांच्या जीवनामध्ये जर बदल करायचा असेल तर त्याला चांगल्या प्रजातीचे नर दिले पाहिजेत, चांगल्या प्रजातीच्या मेंढ्या दिल्या पाहिजेत. पण सरकारच्या माध्यमातून तसं होताना दिसत नाही. परंतु माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये माडग्याळ नावाचं गाव आहे आणि माडग्याळ मेंढी आता सगळ्या मेंढपाळांच्याकडे आहे आणि त्या माडग्याळ मेंढीची किंमत 1 लाखापासून 10 लाखापर्यंत आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे. परंतु याला GI मानांकन मिळण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय, पशुसंवर्धन बाब क्रमांक 44 पृष्ठ क्रमांक 31 मी पशुसंवर्धन खात्याला आपल्या माध्यमातून विनंती करतो की माडग्याळ मेंढीचं GI मानांकन मिळण्याच्या बाबतीमध्ये सरकारनं त्वरित पाऊल उचलावं आणि माडग्याळ या ठिकाणी माडग्याळ मेंढीच्या बाबतीमध्ये संशोधन करणं आणि पैदास केंद्र हे सरकारनं माडग्याळ तालुका जत मध्ये स्थापन करावं अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतोय. एक खूप चांगला निर्णय सरकारनं घेतला होता पशुसंवर्धनच्या माध्यमातून. या महाराष्ट्रामधल्या मेंढपाळांना महाराजा यशवंतराव होळकर महामेश योजना आणि दुसरी एक चांगली योजना केली की जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर मध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये फॉरेस्ट विभाग त्यांना तिथं चरायला मुभा देत नाही आणि म्हणून आपल्या सरकारनं त्यांना चराई भत्ता जाहीर केला होता. एका महिन्याला एका मेंढपाळाला 6,000 रुपये चराई भत्ता, असे 4 महिन्याचे 24,000. मेंढपाळांच्याकडे ऑनलाईन अर्ज मागवले. आपल्याकडे 8 कोटी रुपये शिल्लक होते पण मेंढपाळांच्याकडून इतके अर्ज आलेले आहेत. आता ते बजेट वाढवण्याची आवश्यकता आहे. महाराजा यशवंतराव होळकर महामेश योजनेमध्ये सुद्धा 6,000 जवळपास आता आपल्याकडे अर्ज आलेले आहेत. तर त्यांच्यासाठी जवळपास 200-250 कोटी रुपये एक्स्ट्रा देण्याची आवश्यकता आहे. ते पैसे मार्चच्या बजेटमध्ये आपण उपलब्ध करून द्यावेत अशा सरकारला सूचना द्याव्यात. जोपर्यंत मी काल ही भूमिका मांडली होती, 2च मिनिटं घेतो, की राज्य सरकारनं काही महामंडळं स्थापन केली. ही खूप आनंदाची आणि चांगली बाब आहे. या महामंडळामध्ये सिंपी समाज, लाड शाकीय वाणी समाज, लेवा पाटीदार समाज, गुजर समाज, गवळी समाज, लोहार समाज, नाथपंथी डवरी समाज यांच्यासाठी एक भटके विमुक्तांचं महामंडळ स्थापन केलं. नंतर राजा उमाजी नाईक यांचं महामंडळ रामोशी समाजासाठी स्थापन केलं. महात्मा बसवेश्वरांच्या नावानं लिंगायत समाजासाठी महामंडळ स्थापन केलं. पैलवान मारुती चव्हाणांच्या नावानं वडार समाजासाठी महामंडळ स्थापन केलं. परंतु अध्यक्ष महोदय, आता हे महामंडळ स्थापन झालंय परंतु त्यांना चांगले अधिकारी देणं, MD देणं, तिथं लागणारा सगळा स्टाफ देणं, त्याला पैसे 100 किमान कोटी रुपये या महामंडळांना देणं आणि त्या महामंडळावरती या समाजातल्या प्रतिनिधींची नेमणूक करून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता ज्यांच्याकडे OBC खातं जाईल त्यांनी तात्काळ हे महामंडळ स्थापन करून घ्यावं. जत पंचायत समितीला इमारत नाही, बाब क्रमांक 161 पृष्ठ क्रमांक 115 लेखाशीर्ष 2053च्या माध्यमातून आपल्याकडे विनंती करतोय की जत पंचायत समितीला एक चांगली इमारत बांधण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून निधी उपलब्ध व्हावा. बाब क्रमांक 66 पृष्ठ क्रमांक 44 लेखाशीर्ष 22-17च्या माध्यमातून नगर पंचायत झाली 2012 पासून 12 वर्ष झाली, परंतु आज नगर पंचायत मध्ये बसायला अधिकाऱ्यांना जागा नाही.
नगरसेवकांना जागा नाही, तर ही नगरपंचायतीची इमारत चांगल्या पद्धतीनं आपल्या माध्यमातून व्हावी अशी मला आपल्याकडे विनंती करायची आहे. आणि शेवटची मागणी करतो, बाब क्रमांक 42 पृष्ठ क्रमांक 29 लेखाशीर्ष 24-15 राज्य सरकारला माझी विनंती आहे की ग्रामीण भागामध्ये कृषी विभागाची आणि पशुसंवर्धन विभागाची महाविद्यालय आपण तयार करावीत, त्याला मान्यता द्यावी, एवढी विनंती. धन्यवाद. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 2024-25च्या पुरवणी मागण्यामध्ये चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, सार्वजनिक बांधकाम, उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म यावरती पुरवणी मागण्यामध्ये चर्चा करत असताना ही महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांना या ठिकाणी मी धन्यवाद देणार आहे का माझ्या वैजापूर तालुक्यामध्ये रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना होती. मी दादांकडे 4 वेळेस गेलो, विनंती केली, शिंदे साहेबांकडे गेलो, विनंती केली आणि माझं रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेचं 65,25,59,60,000 रुपयाचं कर्ज या ठिकाणी या सरकारने माफ करून टाकलं आणि म्हणून सर्वप्रथम या ठिकाणी मी त्यांचे अभिनंदन करणार आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मी सार्वजनिक बांधकाम पान क्रमांक 66 बाब क्रमांक 96 वरती चर्चा करत असताना प्रामुख्याने या ठिकाणी विनंती करणार आहे का वैजापूर आणि श्रीरामपूर या दोन्ही तालुक्यामध्ये गोदावरी मोठी नदी आहे आणि श्रीरामपूर तालुक्यामध्ये संत चांगदेव महाराजांची त्या ठिकाणी समाधी आहे आणि आमच्या वैजापूर तालुक्यामधून जवळजवळ 10-12 गावचे विद्यार्थी पुंतांबा या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी जातात आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्या मार्फत विनंती करणार आहे का गोदावरी नदीवरती बापतारा आणि पुंतांबा जोडणारा एक रस्ता जर तयार झाला, पूल जर तयार झाला तर त्या ठिकाणी आमच्या सर्व भक्तांची आणि विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी जी गैरसोय चालू आहे ती त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपल्या वतीने विनंती करणार आहे का माझ्या तालुक्यामध्ये जवळजवळ 20 किलोमीटर लांबीचे रस्ते ODR आहे आणि त्या ODRचं MDR करण्यासाठी मी या ठिकाणी विनंती केली, पत्र दिलेले आहे, परंतु अद्यापर्यंत त्या ODRचं दर्जा उन्नती त्या ठिकाणी झाली नाही आणि म्हणून ODRचे MDR त्या ठिकाणी व्हावी यासाठी आपल्याला विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, कृषीच्या बाबतीमध्ये पान क्रमांक 28 बाब क्रमांक 40 वरती बोलत असताना माझा वैजापूर विधानसभा मतदारसंघ आणि गंगापूर विधानसभा मतदारसंघ सिंचनाच्या बाबतीमध्ये अग्रेसर असलेला विधानसभा मतदारसंघ आहे. या ठिकाणी नांदूर मंदेश्वरचं पाणी, मन्याडचं पाणी, शिवनाचं पाणी, खारी खामगावचं पाणी आणि म्हणून या कृषीच्या बाबतीमध्ये तालुका पातळीवरती वैजापूर शहरामध्ये एक अद्ययावत कृषी भवन त्या ठिकाणी सुरू करावं अशा पद्धतीने मी आपल्याला विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी कालही बोललो, कांद्याचे भाव पडले आणि म्हणून जो कांदा 5,000-6,000 विकला जात होता तो कांदा आज 500 ते 1,500 रुपयापर्यंत त्या ठिकाणी चालला आणि म्हणून आपल्या मार्फत त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे का माझ्या अगोदर सन्माननीय सदस्य सरोजताईंनी तो मुद्दा त्या ठिकाणी मांडला, परंतु 20% जो निर्यात शुल्क त्या ठिकाणी लावलं, अध्यक्ष महोदय थोडं 5 मिनिटं, तर ते निर्यात शुल्क त्या ठिकाणी कमी करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री सन्मान योजना आणि नमो शेतकरी सन्मान योजना या बाबतीमध्ये सेपरेट ऑफिस त्या ठिकाणी सुरू करावं का जेणेकरून सर्व सदस्य. अध्यक्ष महोदय फक्त 2 मिनिटं वाढव घेतोय. अध्यक्ष महोदय, ऊर्जाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं ठरलं तर वैजापूर विधानसभा मतदारसंघ मोठा मतदारसंघ आहे आणि वैजापूर गंगापूर मध्ये 218 गाव आहे, परंतु आमच्या मतदारसंघामध्ये 132 केवी फक्त एकच केंद्र आहे आणि म्हणून शिवर बंगल्यासारख्या ठिकाणी जर 132 केवी सेंटर जर त्या ठिकाणी नव्याने निर्माण जर केलं तर माझ्या वैजापूर तालुक्याची एक मोठी समस्या त्या ठिकाणी पूर्ण होईल
आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, या ठिकाणी उद्योगाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं ठरलं तर उद्योग मंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेबांनी एक मोठं माझं काम त्या ठिकाणी पूर्ण केलं आणि शेतकरी आणि MIDCचा समन्वय साधून आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी एकरी 15,000 रुपये मोबदला देण्याचं, त्या ठिकाणी वाढीव मोबदला देण्याचं काम केलं. परंतु मी या ठिकाणी आपल्या मार्फत शासनाला विनंती करील की उद्योग जर सुरू झाले तर एक मोठं काम त्या ठिकाणी. आणि शेवटचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी वैजापूरला एक विभागीय कार्यालय विद्युत मंडळाचं जर त्या ठिकाणी झालं तर 1 लाख कस्टमर जवळजवळ आमचे त्या वैजापूर तालुक्यामध्ये, आणि विभागीय कार्यालय कन्नडच्या ऐवजी वैजापूरला आमचं सेपरेट त्या ठिकाणी व्हावं अशी आपल्या मार्फत त्या ठिकाणी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी पुरवणी मागणीवरती बोलण्याची संधी दिली, मी या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी. दिलीप सोपल. अध्यक्ष महोदय, ऊर्जा खात्याच्या मागण्यासंदर्भात मी माझे विचार मांडतोय. सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी इथं घोषणा केली होती की सोलर पंप हे 3 महिन्यात मागेल त्याला आपण पंप देऊ. पण वस्तुस्थिती महाराष्ट्रात अशी आहे की गेली 6 महिन्यापासून अनेक जणांनी त्याचे पैसे भरून नंबर लावलेले आहेत, पण अद्यापही त्यांना हे शेतीसाठीचे सोलर पंप मिळालेले नाहीत. आणि एक JR काढून आता जे पूर्वी विजेवर चालणाऱ्या मोटारीचे कनेक्शन देण्याचं काम हे एक साधारण 17-10च्या मीटिंगचा एक संदर्भ देऊन JR काढलेला आहे की आता ते बंद करण्यात येईल. आणि माझी नाही चालू दे की काय उत्तर तुमचं नाही, केव्हाही द्यायचं त्यावेळेस द्या, तसं काही नाही. अध्यक्ष महोदय, तर माझी अशी विनंती आहे शासनाला की हे पहिल्यांदा हे जे एजी पंपाचे कनेक्शन बंद करण्याचा JR आहे तो मागे घ्यावा. आणि ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे सोलर पंप उपलब्ध होतील त्याच वेळेस ही पूर्वीच्या पद्धतीचे पंप बंद करण्याची पद्धत सुरू करावी. तोपर्यंत नाहीतर होणार काय की एकीकडे सोलर पंप मिळत नाही आणि दुसरीकडं एजी पंपाच्या जुन्या पद्धतीचे कनेक्शन मिळत नाही. त्यामुळं आकडे टाकून चोऱ्या वाढण्याची किंवा गरज म्हणून आकडे टाकण्याची शक्यता ही वाढणार आहे. त्यामुळं या निर्णयाचा फेरविचार करावा अशी विनंती मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना या निमित्तानं करतो. आणि त्याचबरोबर माननीय अजितदादा पवार, दादा तुम्ही ज्यावेळेस ऊर्जा मंत्री होते त्यावेळेस आपण 63चे DP कायमचे बंद करून म्हणजे 100चे हा निर्णय घेतला, पण तो काही काळच टिकलेला आहे. अहो नाही मिळत सुरेशराव, हा असं म्हणा ना, मला वाटलं त्यांचा निर्णय अजूनही चालू आहे. तर तो त्याचं परत एकदा आपण 63चे DP बंद करावे आणि 100चे DP केले तर हे आकड्याचंही प्रमाण कमी झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या काळातला तो एक चांगला निर्णय हा पुढे चालू राहावा. त्याचबरोबर वैराग येथे माझ्या तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघात हे ग्रामीण रुग्णालयाचं काम हे रखडलेलं आहे, ते सुद्धा त्याचाही त्याला गती मिळावी. आणि सन्मान्य सदस्य पडळकरांनी मगाशी जी सूचना मांडली होती त्या सूचनेची पण अंमलबजावणी त्या ग्रीडच्या बाबतीत करावी की जेणेकरून ह्या सेपरेट
जे सोलर पंप आहेत त्याच्यात अनेक त्रुटी निर्माण होणार आहेत आणि लोकांना वेळेवर त्याचा फायदा घेता येणार नाही. म्हणून एवढंच सांगतो, विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद. श्री चंद्रकांत नवघरे. कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य विभाग या पुरवणी मागणीच्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी मी उभा आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून माझी एक अशी मागणी आहे की माझा वसमत विधानसभा मतदारसंघ बाबाजी काळे या मतदारसंघामध्ये गिरगाव विभाग असन, कुरुंदा विभाग असन, कवठा विभाग असन आणि उर्वरित तालुका आणि मतदारसंघ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केळी हे पीक घेतलं जातं. या केळी उद्योगाला इथे कोणत्याही प्रकारची प्रक्रिया केली जात नाही. या पुरवणी मागणीच्या माध्यमातून केंद्र व राज्याने मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद केलेली आहे. मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की या विभागामध्ये कष्ट करणारा शेतकरी आहे, शेतीला पाणी आहे आणि त्या माध्यमातून त्या विभागात खूप मोठ्या प्रमाणावर केळीसारखं पीक घेण्यात येतंय आणि या केळी उत्पादनासाठी आणि केळी उद्योग प्रक्रिया उभारण्यासाठी, केळी निर्यात केंद्र उभारण्यासाठी आणि तिथे एक्सपोर्टसाठी ह्या तुमच्या माझ्या शेतकऱ्यांच्या केळी तिथे टिकल्या पाहिजे, यासाठी ही प्रक्रिया उद्योग या मतदारसंघामध्ये उभं करणं अत्यंत जरुरी आहे. माझ्या मतदारसंघामध्ये मागच्या काळामध्ये नामदार अजित पवार साहेबांच्या माध्यमातून शेतीसाठी पाणी मिळण्यासाठी 4 बॅरेजेस झालेत. परळी दसरथे असन, पोटा असन, पिंपळगाव कुटी असन या 3 बॅरेजेसचे काम सुरू झाले. पण शेतीसाठी पाणी असलं आणि तिथं शेतीसाठी वीज असली तर खऱ्या अर्थानं त्या शेतीला खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होऊ शकतो. पुढच्या काळामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून केळी पाझर तलाव आणि सिद्धेश्वर उपसा जलसिंचन योजना ही त्या बाबतीमध्ये उभं राहिली पाहिजे. 2023-24 मध्ये पीक विम्याच्या बाबतीमध्ये माझ्या जिल्ह्यातून आपण 303,82,21,775 रुपये एकूण प्रीमियर हिंगोली जिल्ह्यासाठी शासनाने भरला होता. SDFC ने 1721 कोटी 22,22,000 रुपयापर्यंत नुकसान झाल्यास भरपाईची हमी दिली होती. त्यापैकी 25% अंतरिम रक्कम शासनाने हिंगोली जिल्ह्यात शेतकऱ्यांना देण्यास सांगितले होते. पण अजून मी जनहित याचिका ही कोर्टात दाखल केलेली आहे, तरी सुद्धा शेतकऱ्याला अजूनही पीक विमा त्या बाबतीमध्ये भेटलेला नाही. आज माझ्या मतदारसंघामध्ये कृषी विभागाच्या बाबतीमध्ये बोलत असताना, त्या विभागामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या योजना कृषी विभागाच्या माध्यमातून राबविणं जरुरी आहे. आज पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून दुधासाठी बनवलेल्या उत्पादनासाठी माझ्या मतदारसंघात कोल्ड स्टोरेज शीतगृह उभारणं अत्यंत आवश्यक आहे. आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून मी या सरकारकडे मागणी करणार आहे की माझ्या मतदारसंघामधील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. रस्ते आपण बघतो, दरवर्षी आपण बजेटमधून रस्ते नेतो, पण त्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून त्या रस्त्याला कोणतीही गुणवत्ता त्या बाबतीमध्ये नाही. आज मी 3 वर्षाखाली तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून निधी नेला, पण त्या रस्त्याची क्वालिटी अत्यंत खराब होत असते. त्या विभागामधील गुत्तेदार असतील, त्या विभागातील कॉन्ट्रॅक्टर आणि त्या विभागातील अधिकारी संगमत करून त्या विभागातील रस्ते एका वर्षात खराब होतात. शासनाचा पैसा, तुमच्या आमच्या टॅक्सचा पैसा या माध्यमातून तिथं आपण उभं करतो, पण ती रस्ते मंजूर करण्याचं काम हे आमदाराचं असतंय. पण त्यानंतरची जी प्रक्रिया आहे ती अत्यंत तिथं क्लेशदायक होत आहे. आज आपण करंजाळा पाटी ते तपोवनचा रस्ता असन, चिंचोली रस्ता असन, जवळा बाजार ते वसमत 40 किलोमीटरचा रस्ता असन, शिरड ते हैतनगरचा रस्ता असन, चिंचोली रस्ता असन, नालेगावचा पूल जर झाला तर किमान 40 गाव अटॅच त्या माध्यमातून होऊ शकतात. आज आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून मी मागणी करतोय की माझ्या विभागातील ही रस्ते झाली पाहिजे. उद्योग विभागाच्या बाबतीमध्ये इथं नामदार अजित पवार साहेब आहेत, उदय सामंत साहेब तिथं उद्योग मंत्री म्हणून त्यांनी मागच्या काळात काम केलंय. माझ्या इथे एक MIDC मंजूर करण्याचं काम त्या माध्यमातून झालेलं आहे. 2G ची मान्यता भेटलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये किमान 5,000 तरुण मुलांना तिथं रोजगार उपलब्ध होऊ शकतो. पण तिथं माझा जिल्हा हा ना उद्योग जिल्ह्यामध्ये मोडला जातो आणि त्या विभागातील मुलांना हाताला काम नसल्यामुळं ते मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी त्यांना मेट्रो सिटीमध्ये येऊन काम करावं लागतंय. जर ही MIDC झाली तर त्या विभागातील मुलांना त्या बाबतीमध्ये तिथं रोजगार उपलब्ध होऊन तिथल्या त्या बाबतीमध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या लोकांना तिथं फायदा होऊ शकतो. ऊर्जा विभागाच्या माध्यमातून मी एक विनंती करणार आहे की या ऊर्जा विभागाच्या बाबतीमध्ये काम करत असताना या विभागामध्ये जे काही नवीन 63 चे ट्रान्सफॉर्मर्स आहेत ते तिथं 100 चे झाले पाहिजे. तिथं यांना
त्या विभागामध्ये थोरावा आसन JNV, बोराळा आसन, बोरी सावंत आसन, वाई आसन, सेलू आसन, गुंडा आसन, तिथं कुरुंदा आसन, या ठिकाणी लोड खूप मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी आहे पण तिथं वीज नसल्यामुळं या शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. मुडी आसेगाव आणि अकोली वसमत किनोळा इथं मुडी आणि आसेगावला RDSSच्या माध्यमातून 233 kV मंजूर झालेत पण अजूनही त्याचं काम सुरू झालं नाही. टेंडर प्रोसेस सुद्धा अजून झालेली नाही. त्यामुळे मी आपल्याला विनंती करतो, शेतीला पाणी आहे आणि जर वीज नसल्यामुळं त्या विभागामध्ये मला कालच एका शेतकऱ्याचा फोन आलता. त्या गाव जवळा बाजार विभागातील शेतकऱ्यानं फोन केला. मी तिथं मागच्या 2 टर्म पासून आमदार म्हणून काम करतोय. त्यांचं असं म्हणणं आलं त्या तरुण शेतकऱ्याचं की मी मागच्या 15 दिवसामध्ये मोटर लावून रोज पाण्यानं शेती भिजवण्याचा प्रयत्न करतोय पण 15 दिवसामध्ये माझं फक्त अर्धा एकर जमीन भिजलेली आहे. जर आपण शेती प्रधान देश म्हणतो आणि या बाबतीमध्ये शेती प्रधान देश, माझ्यासारखा तरुण मुलगा तिथं शेती करत असताना त्याला जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर विजेच्या बाबतीमध्ये समस्या तिथं उद्भवत आहे. त्यामुळे मी आपल्या मार्फत विनंती करतोय की आपल्या इथं ही जी विजेचा प्रश्न आहे तो तात्काळ मिटला पाहिजे आणि यासाठी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मी तिथं विनंती केलेली आहे की तिथं ह्या सगळ्या गोष्टी तिथं विजेच्या बाबतीमध्ये आम्ही स्वयंपूर्ण झालो पाहिजे यासाठी आपल्याला काम करतायत. आपण तिथं बघत असाल की उद्योगाच्या बाबतीमध्ये आमच्या विभागामध्ये महाविकास आघाडीचं सरकारच्या अगोदर जे काही सरकार होतं त्यांनी तिथं माझ्या विभागामध्ये एक टेक्सटाईल पार्क उभा केला होता. नामदार अजित पवार साहेबांनी त्या टेक्सटाईल पार्कसाठी मदत केली. त्या विभागातील किमान 2-3 हजार मुलांना रोजगार भेटते काय की असं आम्हाला वाटलं पण ते टेक्सटाईल पार्क मराठवाड्यातले उभे राहिले आणि त्याला उभं राहून फक्त ते उभं राहण्यापुरतंच तिथं काम झालेलं आहे आणि त्या पद्धतीनं ते टेक्सटाईल पार्क अजूनही सुरू झालेले नाहीत. हे सगळे त्या बाबतीमध्ये मराठवाड्यासारख्या ठिकाणी आपण बघत असाल तर हे सगळे रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. अध्यक्ष महोदय, आपण मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभारी. श्री अमित जनक. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 24-25 या वर्षाच्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, कृषी विभागाचे बाब क्रमांक 36-37 यामध्ये आपल्या शासनाने 28,73,00,000 रुपयाची अतिरिक्त निधीची तरतूद केलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, मी आवर्जून उल्लेख करेल आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल, हरभरा असेल, इतर शेतमाल जो आहे तो सध्या हमी भावापेक्षा कमी किमतीत विकला चाललेला आहे. आपला वाशिम जिल्हाच नव्हे तर अख्ख्या राज्यभरात हे चित्र आहे. अध्यक्ष महोदय, मोठा गाजावाजा करून निवडणुकीच्या आधी शासनाने नाफेड अंतर्गत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू केले. मी आदरणीय दादांना सांगू इच्छितो की नाफेडनी 12% मॉइश्चरनी सोयाबीन खरेदीचा नियम जो लागू केलेला आहे त्यामध्ये केंद्र शासनाने 15% सूट दिली पण अजूनही त्या नियमाची अंमलबजावणी होत नाहीये. तसेच CCCIचे जे केंद्र आहेत कापूस खरेदीचे ते सुद्धा उशिरा सुरू झालेले आहेत आणि 8% मॉइश्चर त्याच्यावर त्यांनी ती अट लावलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पाठ या केंद्राकडे फिरवलेली आहे. मी अध्यक्ष महोदय, रिसोड आणि मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यासाठीची तरतूद आपल्या शासनाने राज्यासाठी केलेली आहे. त्यामध्ये या 2 तालुक्यातल्या शेतकऱ्यांना अजून न्याय मिळाला नाही. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम लवकर मिळावी अशी विनंती करतो. तसेच मागच्या आर्थिक वर्षामध्ये जे नैसर्गिक आपत्ती आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये झाले त्याची सुद्धा रक्कम शासनाकडे थकीत आहे. अध्यक्ष महोदय, ती सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर वळती व्हावी ही आपल्या माध्यमातून विनंती करतो. अध्यक्ष महोदय, मागच्या 3 वर्षापासून राज्यातील शेतकऱ्यांना ड्रीप असेल, स्प्रिंकलर असेल व विविध शेती उपयोगी वस्तूंचे अनुदान त्यांच्या खात्यात डीबीटीने जे शासन देतं ते सुद्धा अजून वळते झालं नाही. ते सुद्धा त्यांच्या खात्यात जमा व्हावे अशी विनंती आपल्या माध्यमातून करतो. अध्यक्ष महोदय, मागच्या शासनाने शेवटच्या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी 5,000 रुपये जे अनुदान जाहीर केलं होतं, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक नोंदणी केलेली आहे आपल्या सातबाऱ्यावर त्या शेतकऱ्यांना ते 5,000 देण्यात आले. पण ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर ई पीक नोंदणी नाहीये त्या शेतकऱ्यांसाठी ती अट शिथिल करून त्यांना सुद्धा देण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. अध्यक्ष महोदय, निवडणूक झाल्यानंतर हे आश्वासन सुद्धा हवेत विरळलं आणि अजूनही शेतकऱ्यांना ते 5,000 ज्यांची ई पीक नोंदणी सातबाऱ्यावर नव्हती त्यांना मिळाले नाहीत. अध्यक्ष महोदय, आदरणीय दादा इथे बसले आहेत. निवडणुकीच्या काळात या सगळ्या मंडळी भाषणं करताना शेतकऱ्यांना कुठेतरी कर्जमाफी करण्याचे जे आश्वासन दिले होते भरभरून आज पदरात यांच्या
मायबाप जनतेचा मायमावल्यांचे आशीर्वाद पडलेले आहेत, तर कर्जमाफीची जे आश्वासन यांनी शेतकऱ्यांना अख्ख्या राज्यभरातले दिलेलं आहे ते सुद्धा पूर्ण करावे अशी विनंती आपल्या माध्यमातून करतो. कारण की अध्यक्ष महोदय, येणारा काळ 31 मार्च जवळ आलेली आहे. शेतकऱ्यांना बँका भरायची लगबग सुरू झालेली आहे. शेतमालाला कुठेतरी भाव आज बाजारात मिळत नाही आणि बँका कशा भरायच्या, बँकेच्या कर्मचाऱ्यांचे तकादे आमच्या घरी सुरू होतील अध्यक्ष महोदय. त्यामुळे कर्जमाफी व्हावी अशी विनंती करतो. मोठमोठ्या घोषणा पांढऱ्या रस्त्यांच्या बाबतीत सुद्धा मागच्या शासनाने केले, तेच शासन करते आज वेगवेगळ्या कॅरेक्टरमध्ये आज इथे आहेत, त्यांना सुद्धा पांढऱ्या रस्त्यांचे प्रश्न मार्गी लावावे अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, ऊर्जा विभागाची बाब क्रमांक 149, 150, 151, 152, पृष्ठ क्रमांक 107, 108, 109. अध्यक्ष महोदय, आमच्या रिसोड तालुक्यासाठी MIDCचं आश्वासन तत्कालीन उद्योग मंत्री आदरणीय उदयदादांनी या सभागृहात दिलं होतं. मी आपल्या माध्यमातून विनंती करेल की त्या आश्वासनाची पूर्तता त्यांनी करावी. अध्यक्ष महोदय, मागच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आपल्या राज्यभरातील युवकांसाठी, युवतींसाठी शासनाने जाहीर केली होती. त्या माध्यमातून लाखो युवक युवती या राज्य शासनाच्या विविध विभागात काम करण्यासाठी त्यांना नियुक्ती देण्यात आली. अध्यक्ष महोदय, आज त्यांचा कार्यकाळ 1 महिन्यावर आलेला अध्यक्ष महोदय, त्यांना एक तर एक्सटेन्शन देण्यात यावं किंवा नियमित करावं ही विनंती आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी करतो. सर्वात महत्त्वाचं अध्यक्ष महोदय, आपल्या आदरणीय दादांनी मागच्या शेवटच्या अधिवेशनात अध्यक्ष महोदय कंक्लूड करतोय. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा कैलास पाटील. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आदरणीय दादांनी जुलैच्या अधिवेशनामध्ये मागेल त्याला सौर पंप ही योजना जाहीर केली. आदरणीय दादा, मी विनंती करतो की या योजनेमध्ये ज्यांच्याकडे वीज कनेक्शन आहे त्याही शेतकऱ्यांना आपण सहभागी करून घ्यावं ही विनंती करतो. थोडीशी संशोधन त्या याच्यामध्ये योजनेमध्ये करून ज्या शेतकऱ्यांकडे वीज आहे त्यांना सुद्धा जर आपण घेतलं तर नक्कीच याचा फायदा विदर्भातील शेतकऱ्यांना होईल अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.